माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7439. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, पुणे महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाने 158,44,00,00,000 रुपयाची निविदा काढण्यात आली. खरं तर ही निविदा काढत असताना पुणे शहरातील 14 क्षेत्रीय कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये असणारे झाडणकाम असेल, इतर कामं असतील, यासाठी ही निविदा काढण्यात आलेली आहे. प्रामुख्याने ही निविदा काढल्याच्या नंतर या निविदेमध्ये अनियमितता आहे. एखादा ठेकेदार डोळ्यासमोर ठेवून त्या ठेकेदाराचं हित जपण्यासाठी ही निविदा काढण्यात आली होती. स्थानिक वृत्तपत्र, माझ्याकडे कात्रण प्रत्येक वृत्तपत्राची आहे या ठिकाणी. मग या ठिकाणी सकाळ असेल, लोकमत असेल, प्रभात असेल, पुढारी असेल, लोकसत्ता आहे, महाराष्ट्र टाइम आहे. या सर्व वृत्तपत्रामध्ये या ठिकाणी या निवेदनाच्या बाबीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये आणि शहरामध्ये असणाऱ्या काही जे कोणी कार्यकर्ते असतील किंवा राजकीय पक्षाचे असतील, या सर्वांनीच त्या ठिकाणी हे टेंडर जे आहे हे टेंडर हे फुगून त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये ज्यावेळेस बोललं त्यावेळेस कुठे का होईना या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने या ठिकाणी सांगितलं, उत्तरामध्ये काय सांगितलं तर मूळ उत्तरामध्ये हे 5 ते 7% अधिक दराने प्राप्त झालेल्या निविदा रद्द करण्यात आलेल्या आहे. खरं तर असं कधी होत नाही की एखादं टेंडर जर अधिक 5 ते 7 दराने जर आला असेल तर त्यासाठी संबंधित ठेकेदारांना बोलवत असतात आणि त्या ठिकाणी बोलून त्या ठिकाणी समझोतीचा करार त्या ठिकाणी होत असतो. परंतु या ठिकाणी 5% दराने आल्यामुळं, अधिक दराने आल्यामुळे या ठिकाणी हे टेंडर प्रक्रिया या ठिकाणी रद्द करण्यात आली. माझा मंत्री महोदयाला या ठिकाणी एक प्रश्न राहील की आपण ही अधिकच्या दराने आल्यामुळे ही प्रक्रिया आपण रद्द करत आहोत. मग पाठीमागच्या 6 वर्षामध्ये आपलं 6 महिन्यामध्ये, वर्ष नाही 6 महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेची जी अधिकच्या दराने टेंडर पास झालेली असतील त्याची आपण चौकशी लावणार का? त्याचप्रमाणे ज्या टेंडरला आजही वर्क ऑर्डर दिलेली नसतील, प्रश्नच विचारतो आहे अध्यक्ष महोदय. हे पहा, जे टेंडर या ठिकाणी 5 ते 7 दराने आल्यामुळे या ठिकाणी निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आली. माझा मंत्री महोदयाला स्पेसिफिक असा प्रश्न आहे की जर 6 महिन्यामध्ये अशा प्रकारे पुणे महानगरपालिकेमध्ये जर अधिकच्या दराने ज्या काही टेंडर प्रोसिजर करण्यात आली होती त्याची चौकशी आपण करणार का? जर वर्क ऑर्डर दिली नसेल तर अशी वर्क ऑर्डरचे आपण रद्द करणार का? हा एक प्रश्न या ठिकाणी झालेला आहे. खरं तर या निविदा प्रक्रियेमध्ये आर्थिक नुकसान झालेलं नाही असं या ठिकाणी बोलले गेलेलं आहे. खरं तर निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ती रद्द केल्यामुळे झालेला प्रशासकीय खर्च असेल, तांत्रिक मूल्यांकनाचा खर्च असेल, वेळेचा अपव्यय असेल, अप्रत्यक्षपणे होणारा खर्च असेल, असा झालेला खर्च कोणत्या शीर्षकाखाली आपण जमा केला आहे असं त्याचप्रमाणे ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हे सर्व केलेलं आहे अशा सर्व अधिकाऱ्यांची आपण चौकशी करणार आहात का, असे माझे या ठिकाणी आपल्याला प्रश्न. झालं का? दिलं पाहिजे की जेणेकरून या ठिकाणी ज्या ठेकेदाराला या ठिकाणी टेंडर देण्यात आलेले, वास्तविक आता या ठिकाणी महानगरपालिकेचा 10 ते 20 कोटी रुपये या ठिकाणी त्यामुळे वाचले गेलेले आहे. कोण देतं उत्तर? अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने आपलं लक्षच होतं तरी देखील सभागृहाच्या लक्षात आणून देतो, 4 मिनिटं प्रश्न चालला. सभागृहामध्ये सदस्यांना माझी विनंती आहे, प्रश्नोत्तराच्या तासामध्ये हा पुरवणी प्रश्न असतो. फार तर 30 सेकंदात, 1 मिनिटात
हा विचारला गेला पाहिजे. 4 मिनिटं जर प्रश्न चालला तर प्रश्नांना न्याय मिळत नाही. तरी सगळ्या सभासदांनी मला असं वाटतं याची नोंद घेतली पाहिजे. आपल्याला विनंती आहे की बऱ्याच वेळा कधी कधी एखादा मंत्री वरच्या सभागृहामध्ये गेल्यावर मंत्री उपस्थित नाही असा विषय होतो आणि आमची जबाबदारी आम्ही केलंच पाहिजे, राहिलंच पाहिजे. परंतु विरोधी पक्षामधले कोणी हजर नाही, त्या संदर्भात नोंद घ्यावी. कोरम आहे सभागृहात. आता कोणी सभागृहात यावं, किती बसावं हे त्यांनी ठरवायला पाहिजे. मला कोरम बघायला लागतं, तो कोरम आहे. अध्यक्ष महोदय, ही जी निविदा प्रक्रिया झाली ती जास्त दराने आल्यामुळे अध्यक्ष महोदय खूप साऱ्या लोकांनी, लोकप्रतिनिधींनी आपल्या तक्रारी केल्या आणि अध्यक्ष महोदय त्यावेळेस शासनाकडनं पण आपण महानगरपालिकेला या संबंधीचं पत्र पण दिलं की ह्या निविदेसंबंधीची कारवाई चौकशी करून ही कारवाई करावी आणि त्याप्रमाणे महानगरपालिकेने ही निविदा अध्यक्ष महोदय रद्द केली. त्यामुळं कुठलंही महानगरपालिकेचं नुकसान नाही झालं. सदस्यांनी जे सांगितलं की या निविदा प्रक्रिया राबवताना जो खर्च झालेला आहे तो कोणाकडनं वसूल करणार अध्यक्ष महोदय, त्याचे पण निर्देश महानगरपालिकेला दिले जातील. आणि दुसरं जे त्यांनी विचारलं की अशा पद्धतीच्या जास्त दराने येणाऱ्या निविदांबाबत चौकशी करणार का, तर जास्त दराने स्पेसिफिक कुठल्या जर निविदा असतील की ज्या जास्त दराने आल्यात आणि सभासदांना वाटत असेल की ज्याबाबत चौकशी झाली पाहिजे तर त्यांनी सांगावं, त्याबद्दल निश्चितच कारवाई केली. ठीक आहे, एक घोषणा आहे. थांबा जरा, थांबा. बसा. मला सर्व सन्माननीय सदस्यांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी हरियाणा विधानसभेचे माननीय अध्यक्ष श्री हरविंद्र कल्याण विशेष अभ्यंगत कक्षामध्ये उपस्थित आहेत. आपण सर्वजणांनी त्यांचे टाळ्याच्या गजरात हार्दिक स्वागत करावे. बोला. अध्यक्ष महोदय, मी जो प्रश्न विचारलेला होता की आपण आधीच्या दराने या ठिकाणी निविदा आल्यानंतर या ठिकाणी रद्द केलेले आहेत, तर मी फक्त एकच बोललेलो आहे की 6 महिन्यापर्यंत मागील 6 महिन्यामध्ये ज्या काही निविदा असतील आणि त्या सुद्धा जास्त दराने झाल्या असतील तर अशा निविदाची आपण चौकशी करणार आहात का? ज्यांना वर्क ऑर्डर दिली नसेल तर त्या वर्क ऑर्डर तुम्ही ही निविदा रद्द करत आहे 5% ज्या आधी आल्यामुळं, तर मग इतरही आपण रद्द केल्या पाहिजे. न्याय हा सर्वांना सारखा मिळाला पाहिजे. यासाठी मंत्री महोदयांनी या ठिकाणी मला उत्तर योग्य ते द्यावं. अध्यक्ष महोदय, घनकचरा संबंधाच्या ज्या पण निविदा सभासद म्हणतात त्याप्रमाणे अशा जास्त दराने आल्या असतील तर त्या संबंधीची चौकशी केली जाईल. अध्यक्ष महोदय, हा झाला निविदेच्या संबंधातला प्रश्नाला अनुसरूनच थोडंसं मला सभागृहाच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. अध्यक्ष महोदय, पुणे महानगरपालिकेची सध्याची हद्द जर पाहिलं तर 527 चौरस मीटरची आहे आणि मुंबई महानगरपालिकेची 437 चौरस मीटरची आहे. पुण्याला फक्त 8,000 कर्मचारी आहे आणि मुंबईमध्ये 28,000 कर्मचारी आहे. जर पुण्याला 8,000 कर्मचाऱ्यामध्ये हे पुणे शहर आम्ही जर पाहिलं तर ते झाडण कामामध्ये अत्यंत त्यामध्ये अनियमितता दिसते. त्यामध्ये ही सुद्धा कर्मचारी पुरवणारा जो ठेकेदार असतो त्याचं किमान 25% कर्मचारी रोज हजर नसतात. याला जबाबदार कोण? आणि जे 8,000 कर्मचारी फक्त आहेत त्यालाही जबाबदार कोण? अध्यक्ष महोदय, महानगरपालिका आणि महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी जे या भागामध्ये काम करतात ते त्याला निश्चितपणे जबाबदार आहेत. का आणि तसे आदेश देणार का? तपासून घेऊ अध्यक्ष महोदय. थोड्या वेळाने घ्या. मी बोललो होतो की 6 मागील 6 महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये जी कमी दराने निविदा मंजूर करण्यात आलेल्या आहे अशा सर्व निविदाची आपण चौकशी करणार आहात का? अध्यक्ष महोदय,
स्कोप बाहेरचा जरी प्रश्न असेल तरी या अनुषंगाने एक गोष्ट इथे मी सांगू इच्छिते अध्यक्ष महोदय की जसं सभासदांनी उपस्थित केलेला प्रश्न आमचे पुण्याचे पालकमंत्री पण आज इथे उपस्थित आहेत आणि तो प्रश्न बऱ्याच लोकप्रतिनिधींनी पण उपस्थित केलेला होता मागच्या काळामध्ये, मागच्या मीटिंगमध्ये पण अध्यक्ष महोदय. तर ज्या सदस्यांच्या भावना सगळ्यांच्या लक्षात घेऊन आम्ही चौकशी नाही पण ज्या ज्या आहेत त्याची माहिती निश्चितपणे घेऊ. अध्यक्ष बरोबर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 11,226. मॅडम बोलायचं आहे का तुम्हाला? प्रश्न क्रमांक 11,226. 2 वर बोलायचं आहे ना? छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रश्नाचं उत्तर सकारात्मक आहे आणि उत्तरामध्येच या ठिकाणी मान्य केलेलं आहे की अनधिकृतपणे बांधलेलं शेड हे आता तोडण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, एखादी अनधिकृत बांधकाम पाडणं हे काही अतिक्रमण करणाऱ्यांच्या विरोधातली ही शिक्षा होऊ शकत नाही आणि त्यामुळे या निमित्ताने मला 2 प्रश्न विचारायचे आहेत. प्रश्न क्रमांक 1, जे अनधिकृत बांधकाम आपण पाडलं ते अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवर आपण फौजदारी कारवाई करण्याचे आदेश देणार का महानगरपालिकेला? नंबर 1. नंबर 2, अध्यक्ष महोदय, वारंवार या ठिकाणी अतिक्रमण होत असतं आणि त्यामुळे पुढील काळामध्ये अतिक्रमण पुन्हा होऊ नये या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी महानगरपालिकेची जी योजना आहे प्रत्येक वॉर्डमध्ये एक ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र असावं, तर या प्लॉटवर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र बांधण्याचे आदेश महानगरपालिकेला आपण देणार का? असे 2 प्रश्न माझे. अध्यक्ष महोदय, सदस्यांनी जे सांगितलं होतं तिथलं बांधकाम अतिक्रमण सगळं हटवलेलं आहे अध्यक्ष महोदय आत्ता. आणि अध्यक्ष महोदय, जशी जर वारंवार एकच माणूस तिथे जर अतिक्रमण करत असेल तर आपल्याकडे तरतूद आहे की आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. त्याप्रमाणे परत जर तिथे अतिक्रमण झालं तर निश्चितपणे तिथे गुन्हा दाखल केला जाईल अध्यक्ष महोदय. आणि दुसरी गोष्ट, सदस्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या ह्याच्या संदर्भात जी विचारलेली अध्यक्ष महोदय, तर त्यांनी तसा प्रस्ताव महानगरपालिकेला द्यावा, त्याचा विचार केला जाईल. योगेश सागरजी. महोदय, मुंबई महानगरपालिकेचा आणि मुंबई शहराचा अध्यक्ष महोदय हा फार मोठा दुर्भाग्य आहे की याला 8 एजन्सी प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणून काम करते. मी फार जबाबदारीने सांगतोय. म्हाडाची अध्यक्ष महोदय जागा असेल तर आता म्हाडालाही प्लॅनिंग ऑथॉरिटी केली आहे. MMRDA प्लॅनिंग ऑथॉरिटी, अध्यक्ष महोदय SRA प्लॅनिंग ऑथॉरिटी, एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया प्लॅनिंग ऑथॉरिटी, MIDC प्लॅनिंग ऑथॉरिटी, BPT प्लॅनिंग ऑथॉरिटी. अध्यक्ष महोदय, परिस्थिती काय आहे? अनधिकृत बांधकाम जिथे होतोय अध्यक्ष महोदय, आपण इकडे या इकडे एक GR काढला होता. तिकडचा असिस्टंट कमिशनर म्हणजे वॉर्डाचा जो असिस्टंट कमिशनर असतो तो, त्याला पूर्वी वॉर्ड ऑफिसर म्हणायचे आणि आता अध्यक्ष महोदय सिनियर PI हे डायरेक्ट जबाबदार आहे. अध्यक्ष महोदय, आपण मला सांगा, एवढ्या अनधिकृत बांधकामच्या संदर्भामध्ये एक वॉर्ड ऑफिसर किंवा एक सिनियर PI वरती आपण तिकडे गुन्हा दाखल केलाय का? सरकारने हे सांगावं. मग कशासाठी GR काढते अध्यक्ष महोदय? सरकारच्या जर GR ची व्हॅल्यू नाही आहे अध्यक्ष महोदय, त्याला ते असिस्टंट कमिशनर जुमानणार नाही तर खालची माणसं कशाला जुमानणार? आणि म्हणून अध्यक्ष माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा तो पार्लाचा टाउन प्लॅनिंग होता अध्यक्ष महोदय, TP होता म्हणून प्लॉट तेवढा तरी वाचला. जिथे TP नाही आहे तिथे तर अध्यक्ष महोदय सर्वच मालिक आहेत प्लॉटचे. कलेक्टरचा असो, म्हाडाचा असो, MMRDAचा असो, BMCचा प्लॉट असो, कोणाचाही प्लॉट असो अध्यक्ष महोदय, सगळे मालिक. अध्यक्ष महोदय, आपण स्पेसिफिक उत्तर असं मंत्री महोदयांनी दिलं पाहिजे की ज्या जिथे एकही कंप्लेंट अनधिकृत बांधकामच्या संदर्भात यापुढे आली आजच्या अधिवेशनाचा पुढे, तर तिकडच्या असिस्टंट कमिशनर, आता तर अध्यक्ष महोदय डेजिग्नेटेड ऑफिसर नेमलाय, त्यांच्यावरती असिस्टंट कमिशनरवरती आणि सिनियर PI वरती आपण फौजदारी गुन्हा दाखल करणार का? आणि अनधिकृत बांधकाम करणाऱ्यावर MRTP दाखल करणार का? अध्यक्ष महोदय, तिथल्या वॉर्ड ऑफिसरवर कारवाई करण्याची तरतूद आपल्या कायद्यामध्येच आहे अध्यक्ष महोदय, पण सभासदांनी निर्देश आणून दिले त्याप्रमाणे कडक कारवाईचे आदेश दिले जातील.
अध्यक्ष महोदय, सदर प्रश्न हा संपूर्ण मुंबई शहराकरता महत्त्वाचा आहे. माझ्या मतदारसंघात सुद्धा महापालिकेच्या मालकीची जेवढी जागा आहे त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं होताना दिसतात. अध्यक्ष महोदय, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला लगतचा जो सर्व्हिस रोड आहे, या सर्व्हिस रोडच्या फुटपाथवर गॅरेज उभी राहिलेली आहेत, हेअर कटिंग सलून उभी राहिलेली आहेत. याची वारंवार तक्रार ही वॉर्ड ऑफिसला केली, महापालिकेच्या आयुक्तांना भेटून केली, DPDC मध्ये केली, तरी देखील ती हटवली जात नाहीत. त्यावर आपण नक्की काय कारवाई करणार? जसं सन्माननीय सदस्य सागर साहेबांनी विचारलं की जे अधिकारी काम करत नाहीत, या अधिकाऱ्यांवर आपण MRTP अंतर्गत कुठली कारवाई करणार का? माझा दुसरा प्रश्न असा आहे की एक मोडस ऑपरेंडी सगळीकडे कॉमन दिसते. जेव्हा कधी अधिकारी हे तोडायला जातात तेव्हा बरोबर बायकांचा झुळका घेऊन कोणतरी तिकडे पुढे येतं, ती तात्पुरती ती कारवाई थांबवतं आणि अधिकारी तेवढं सांगतात की प्रचंड मोठा लोकांचा विरोध होता त्यामुळे आम्ही ते तोडू शकलो नाही. तर जे लोक हे अशा अनधिकृत बांधकामांना प्रोटेक्शन देतात, खास करून वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या सर्व्हिस रोडला, ज्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ 2-2 तास वाहतुकीची कोंडी होतीये, त्यांच्यावर आपण MRTP अंतर्गत कारवाई करणार का? असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामाचा प्रश्न वारंवार सभागृहामध्ये येतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये तथ्य पण आहे. अध्यक्ष महोदय, जसं आपल्याकडे कायद्यामध्ये तरतूद आहे की आपण तिथल्या वॉर्ड ऑफिसरला, तिथल्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. ॲक्च्युली ती गंभीर ही घेऊन घटना आणि गंभीरपणे विचारात घेऊन त्या लोकांवर पण, त्या अधिकाऱ्यांवर पण जबाबदार धरून त्याच्यावर कडक कारवाईचे निर्देश दिले जातील. अध्यक्ष अमीन पटेल जी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पिछले कई सालों से मुंबई के सभी आमदार ये जो इलीगल कंस्ट्रक्शन का काम मुंबई शहर में धड़ल्ले लेते होता है, उसके बाद इस सदन के ध्यान में लाते हैं. मगर मुझे बड़े अफसोस के साथ कहना पड़ता है कि कायदे में प्रावधान होने के बाद भी कोई कार्रवाई नहीं होती. मंत्री महोदय, आप बोलते हो कि कड़क कार्रवाई होगी, मगर आज तक इतने सालों में कोई कड़क कार्रवाई नहीं हुई. मेरा स्पेसिफिक प्रश्न मेरे मतदार संघ को लेकर के है कि B वार्ड, C वार्ड, D वार्ड, E वार्ड के अंदर जो इलीगल कंस्ट्रक्शन, 1 माले की बिल्डिंग को 10-10 माले की बिल्डिंग आपके मुंबई महानगर पालिका के ऑफिसर और पुलिस ने मिलकर जो बनाया है, उसके ऊपर कितने दिन में कार्रवाई होगी? और आज आप जो आश्वासन दे रहे हो, तो कितने भी मुंबई महानगर पालिका के अधिकारियों के ऊपर, कितने पुलिस वालों के ऊपर और कितने जो इलीगल कंस्ट्रक्शन के उनके ऊपर कार्रवाई की लिस्ट अगले नागपुर के अधिवेशन में आप पटल पे रखेंगे क्या? अध्यक्ष महोदय, जरी स्कोप बाहेरचा त्यांचा प्रश्न असेल तरी त्याचं उत्तर एकच आहे. अध्यक्ष महोदय, की अतिक्रमणावरची कारवाईचे कठोर आदेश हे देण्यात येतील आणि हे जे तथ्य आहे ज्याच्यामध्ये की अनधिकृत बांधकाम, ठीक आहे, बसा. उत्तर घेऊया. बसा. कारवाईचे आदेश देण्याचेच उत्तर मिळायच्या आधीच हरकत का? बसा, बोला. अध्यक्ष महोदय, आपल्या MRTP ॲक्टमध्ये तरतूद आहे त्याप्रमाणे आपण वॉर्ड ऑफिसवर किंवा तिथले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाईचे आदेश, त्याच्यामध्ये पण हेही खरं आहे की एकावरही आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही, हे सुद्धा खरं आहे. पण आत्ता अध्यक्ष महोदय, जसा 2 मिनिटं ऐकून घ्या. ऐकल्याशिवाय समाधान होणार नाही. बसा. अध्यक्ष महोदय, की आपण पण तिथनं निर्देश द्यावे की जसं सांगितलं सदस्यांनी की अजिबातच काही होत नाही असं नाही. जसं आता पराग अळवणींचा जो प्रश्न होता, तो जो भूखंड आहे तिथलं अतिक्रमण पूर्णपणे हटवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशा कारवाया पण व्यवस्थित होतात. अध्यक्ष महोदय, पण ज्या ठिकाणी होत नाहीयेत तिथे स्कोप बाहेरचा प्रश्न असल्यामुळे स्पेसिफिक सांगू शकत मंत्री नाही. महोदय, आपण एक काम करा, ज्या सदस्यांच्या क्षेत्रामध्ये किंवा इतर ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेली आहेत त्या संदर्भातली माहिती त्वरित माझ्याकडे द्या. मी आपल्याकडे ती पोहोचवतो. अधिवेशन संपण्याआधी त्याच्यावरती काय कारवाई केली आहे याची माहिती आपण सभागृहात द्यावी.
हो अध्यक्ष महोदय. देतो ना. मंत्री महोदया ज्या म्हणाल्या आहेत की पराग अळवणीजींनी जे प्रश्न उपस्थित केले आहेत सन्मान्य सदस्यांनी तिथे कारवाई झाली. ते महानगरपालिकेला हायकोर्टने निर्देश दिले, ते तिकडचे लोकल लोक कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्यानंतर कारवाई झाली. महापालिकेने सुमोटो केली नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात खाली ग्राउंड फ्लोअर 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 RCC स्लॅब टाकून अध्यक्ष महोदय, हे मुंबई महानगरपालिका आहेत. मालाड जसा शहर 1 माळा 2 माळा 3 माळा 4 माळा RCC, बाजूला नवीन प्लिंथ. अध्यक्ष महोदय, जुलै 2024 मध्ये पत्र लिहिलं, महापालिकेने पत्र घेतलं, कारवाई केली नाही. डिसेंबर पर्यंत 50 लोकांना पजेशन सागर दिलं. साहेब, तुम्हाला कारवाई या पुढच्या 4 म्हणून दिवसात पाहिजे नाही, ना. मग अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी ते सांगितलं पाहिजे या सभागृहात. याचा पुढे जर अनऑथोराइज कन्स्ट्रक्शन किंवा अनधिकृत बांधकाम झालं तर असिस्टंट कमिशनरवर आणि सिनियर PI वर आपण गुन्हा दाखल करणार, असा अध्यक्ष महोदय महापालिकेला आदेश दिला पाहिजे सरकारच्या माध्यमातून. मंत्री महोदय, बघा, सभागृहाची एकूण भावना आपण लक्षात घेतली. मुंबईतले सदस्य जे आतापर्यंत बोलले आहेत, सगळ्यांचं म्हणणं असंच आहे की तक्रारी देऊन पण कारवाई होत नाहीये. आपल्याला काहीतरी एक्झम्प्लनरी ॲक्शन घ्यायची गरज आहे. त्यामुळे जर का एखादा असा सिरियस गुन्हा दिसून आला की वारंवार लोकप्रतिनिधी तक्रार करूनही ॲक्शन घेतली नसेल तर आपण त्या संदर्भात कडक कारवाई करावी, 1. आणि नंबर 2, आज ज्या सदस्यांच्या केलेल्या तक्रारींवरती ॲक्शन घेतली नाहीये त्या संदर्भातली माहिती आज संध्याकाळपर्यंत तुम्ही माझ्याकडे द्या. मी मंत्री महोदया ती माहिती आपल्याकडे पाठवणार. अधिवेशन संपण्यापूर्वी त्या सगळ्या गोष्टींवरती काय कारवाई केली आहे याचा अहवाल आपण सभागृहात सादर करावा. हो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पराग अळवणी यांनी स्पेसिफिक प्रश्न विचारला. आपल्या मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की आम्ही तोडलं, ते तुटलं, आता केलं तर कारवाई म्हणजे काय कायदेशीर कारवाई करू. अर्धा वेळा बांधायचं, वाचलं तर दोघांनी वाटून खायचं. प्रश्न हा आहे की तुमचा कायदा आहे ना की वॉर्ड ऑफिसर आणि PI ला सस्पेंड करायचा, त्याच्यावर कायदेशीर कारवाईची. हे तर इथे तक्रारच झाली ना, तुमच्यासमोरच अध्यक्ष मध्ये तक्रार झाली आहे. त्या PI वरती आणि त्या AMC वरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का? कायद्यात तरतूद आहे. तुम्ही कायद्याच्या बाहेर नाही आणि कायद्याच्या वरतीही नाही. आम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर या भाषेत आलं तर पुढचे घाबरतील, म्हणतील पराग अळवणीसारखा BJPचा सदस्य विचारून कारवाई होत नाही, यांना कोण विचारते, अशी भावना आहे समाजामध्ये. मी काही चुकीचं बोलत नाही. तुमचं उत्तर असंच हवं आहे आम्हाला की पराग अळवणींच्या जी तक्रार आहे त्याच्यावरती AMC आणि PI या दोघांवरती कारवाईचे आदेश मी इथनं देते आहे. बाकी काय तुटतील, जातील, बांधतील, काही होत नाही. अध्यक्ष महोदय, तपासून कायद्याप्रमाणे कारवाई केली जाईल. बरोबर उत्तर आहे. बसा बसा. चला, वळसे पाटील साहेब बोला. आता सांगितलं ना, शुक्रवारच्या आधी ते अहवाल देतील आपल्याला. तुम्ही ते ठीक आहे, बसा, बोला. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी मुंबई पुरता मर्यादित असला तरी आपला हा जो MRTPचा कायदा आहे हा अख्ख्या राज्याला लागू आहे. आणि अतिक्रमण जे आहे ते अतिक्रमण काही फक्त मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रातच आहे असं नाही. हे प्रत्येक महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारची अतिक्रमणं होत आहेत. आणि याच्यावर शासनाने ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या संदर्भामध्ये शासन ठोस भूमिका घेऊन त्याबाबत भूमिका जाहीर करून संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचा या अतिक्रमणाला प्रतिबंध करण्यासाठी कारवाई करणार आहे का? हो अध्यक्ष महोदय, अतिशय चांगली सूचना आहे. अतिक्रमणांच्या कारवाईवर
जे काही करता येईल त्या संबंधित अगर कायद्यामध्ये पण जर दुरुस्ती करायला लागली तर ती दुरुस्ती करून आपण हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी नक्की प्रयत्न करू. मुलजीभाई बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या अंधेरी पूर्व विभागात जवळजवळ रस्त्याच्या फुटपाथवर 110 अनऑथराइज गॅरेज आहे अध्यक्ष महोदय, आणि गॅरेजच्या बाहेर 10-20 गाड्या असतात अध्यक्ष महोदय. फुटपाथ लोकांना चालायला येत नाही. इथे आमचे पालकमंत्री बसले. पालकमंत्री महोदय, आपणही मुंबई शहरात आहे. फुटपाथ चालायला जगा नाही लोकांना. पालकमंत्री महोदय थोडं लक्ष द्या प्रश्नाकडे. पालकमंत्री महोदय इथे बसले आहेत. फुटपाथवर जगा नाही. 110 अनऑथराइज गॅरेज आज अंधेरी पूर्व विभागात आहे अध्यक्ष महोदय, आणि लोकांना चालायला रस्ता नाही. 6 लाख लोक बाहेरून रोज कामावर येतात अंधेरी पूर्वला. आपण याच्यावर कारवाई करणार आहात का? अध्यक्ष महोदय, आपण निर्देश दिल्याप्रमाणे सगळ्या सभासदांनी आपल्याकडे यादी द्यावी. मी त्याचा शुक्रवारपर्यंत त्याची कारवाईची आधी. ठीक आहे. कोण राहिलंय? चौधरी साहेब बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज मुंबईचं पूर्ण अध्यक्ष समाधान महोदय, करून टाकूया. माझ्या विभागामध्ये मुंबई इमारत दुरुस्ती पुनर्रचना मंडळाच्या एनओसीने एक रॉयल पॅलेस म्हणून इमारत बनलेली आहे. या रॉयल पॅलेसमध्ये पोडियममध्ये अनधिकृत बांधकाम केले. MRTP घ्या म्हणून म्हाडाने सूचना दिलेल्या, पत्र दिलेलं आहे. तरीही जी साऊथचे अधिकारी MRTP घेत नाही. वारंवार सांगूनही, म्हणजे म्हाडाने कळवलेलं आहे MRTP घ्या, 2 माळे अनधिकृत आहे, मूळ रहिवाशांना जागा दिलेली नाही. तरी अंमलबजावणी न करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती आपण काय कारवाई करणार, आणि असे कारवाई करायचे काही नवीन नियमावली आपण कडक करणार आहात का? हो अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्य हरुण कांजी बोला. अध्यक्ष महोदय, आपले मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही तक्रार जी आहे त्याच्यावर कारवाई करणार. पण आजपर्यंत जेवढी तक्रारी आम्ही केलेली आहेत, अनऑथराइज जे स्टॉल्स आहेत ते फुटपाथ सगळे बंद आहेत, पण असिस्टंट कमिशनरला बोलून सुद्धा त्याच्यावर कोणती कारवाई होत नाही आहे. महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांवर आता आमदारांचा कोणताही बळगा राहिलेला नाही आहे. आमदाराने जाऊन स्वतः तक्रारी केली, लेखी तक्रारी केली, तरी असिस्टंट कमिशनर जे केस वॉर्डचे आहेत ते कोणतीही तक्रारवर हे दखल घेत नाही आहे. अनधिकृत बांधकामचं आपण बोललो तर जे तोडायला बोललो त्याला सोडून जे अधिकृत आहे त्याला जाऊन तोडतात, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर PI दाखल होते आणि त्यांच्यावर कारवाई करायची. असे असिस्टंट कमिशनर जे वेगवेगळे भागात वेगवेगळे कार्यक्रम करतात, वेगवेगळे काम करतात, असे असिस्टंट कमिशनरवर आपण कारवाई करणार काय, ही माझी मागणी आहे. ठीक आहे, झालं आता तोच प्रश्न होता. अध्यक्ष महोदय, सर्व विषय थोडे तपासून घेऊन त्याच्यावर. अध्यक्ष चला, महोदय, पुढचा प्रश्न. एकच मिनिट. सगळ्या मी ऐकत होतो आणि मंत्री महोदयांनी देखील प्रत्येक प्रश्नाला अतिशय योग्य उत्तर दिलेलं आहे. अनधिकृत आणि अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की बाबा कुठे कुठे अनधिकृत बांधकामं आहेत त्यांची यादी करूया. मी या ठिकाणी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना निर्देश देतो की वेगवेगळ्या भागामध्ये जिथं जिथं अशा प्रकारची अनधिकृत बांधकामं आहेत आणि त्यांची एक यादी तयार करा. ती अनधिकृत बांधकामं ज्या प्रकारची आहेत त्याचं एक वर्गीकरण आपण करू, आणि अनधिकृत बांधकामं जी आहेत ती आपण त्याची यादी करून त्याच्यावर नियमाप्रमाणे कार्यवाही करू. अरे AMC असू दे, जो AMC काम करत नसेल त्याची चौकशी करू. AMC जर चुकीच्या पद्धतीने कोणाला प्रोटेक्ट करत असेल तर त्याची चौकशी करू आणि त्याची कारवाई करू. मी सांगू का? त्यामुळे आता एकच आहे, आपण अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणार नाही. यासाठी जितेंद्र आव्हाडजी, आपण क्लस्टर जी का भूमिका घेतली याचं कारणच ते की आतापर्यंत झालं आता त्याला अनधिकृत बांधकामाला फुल स्टॉप लागला पाहिजे. कुठंही आम्ही तर सांगून ठेवले सगळ्या आयुक्तांना, तुम्ही प्लिंथ झाली प्लिंथच तोडून टाका, पुढे वर येताच कामा नये. त्यामुळे बिलकुल अनधिकृत बांधकामांना पाठीशी सरकार घालणार नाही, आणि जे कोणी अधिकारी या बाबतीमध्ये पाठीशी घालत असतील तर त्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल. मंत्री महोदय, एक मिनिट. उपमुख्यमंत्री महोदय, एक विषयाकडे आपल्या सर्वांनी लक्ष द्यायची फार गरज आहे की फुटपाथवरती, रस्त्यांवरती ज्या झोपड्या झालेल्या आहेत, बसा जे काय अनधिकृत बांधकाम झाली आहेत
त्या संदर्भात महानगरपालिकेची पॉलिसी आहे PAP, प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन म्हणून त्यांना आपण घोषित करतो आणि त्यांना आपण ऑल्टरनेट अकॉमोडेशन देऊन ते रस्ते आणि फुटपाथ रिकामे करतो, जे 2011 पर्यंतचे टॉलरेटेड आहेत ते. परंतु महानगरपालिकेकडनं ॲनेक्स 2 बनवायची प्रक्रिया एवढी हळू धीमी गतीत चालते, त्यामुळे सगळं काम रखडलेलं आहे. या संदर्भात पण आपण लक्ष टाकून त्वरित काम करून घ्यावं. नाही अध्यक्ष महोदय, आपण सूचना केलेली आहे. या बाबतीमध्ये देखील आयुक्तांना मी सांगेन, कारण फुटपाथ हे लोकांना चालण्यासाठी आहे, ते चालण्यासाठीच राखीव असले पाहिजे आणि त्यामुळे आयुक्तांना या बाबतीमध्ये निर्देश दिले जातील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3. तिसऱ्या प्रश्नावर बोला ना. जरा 1 मिनिट. काही सदस्य बोलले नाही आहेत, पहिल्यांदा संधी मिळते त्यांना, त्यामुळे प्रश्न क्रमांक 2 वरती शेवटचे 2 प्रश्न मी घेतोय. नर्स साहेब आणि आमचे सावंत साहेब दोघं बोलतील. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय, बोला. अध्यक्ष महोदय, आता या ठिकाणी आपल्याला मंत्री महोदयाने आश्वासन दिलं आहे, परंतु जसं योगेश सागर साहेबांनी सांगितलं, मुंबई शहरामध्ये मुंबई महानगरपालिका आणि इतर जी प्राधिकरण आहेत त्यांच्या माध्यमातून असलेल्या याच्यावर कोणत्याही प्रकारचं हे घेतलं जात नाही आहे. तर त्याच्यावर अध्यक्षमध्ये आपण काय, म्हाडा असेल, MMRD असेल, SREच्या याच्यामध्ये असेल, तर त्याचं काय करणार अध्यक्ष? एवढी बांधकामं झाली आहेत की महानगरपालिकेच्या कक्षेमध्ये येणारी महानगरपालिका कारवाई करणं गरजेचं आहे, परंतु इतर प्राधिकरण आहेत त्यांच्या बाबतीतचा निर्णय आता करणं गरजेचं आहे. आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की महाकाली गुंफेच्या इथे शासनाची जागा आहे, संरक्षित केले, कंपाऊंड राखलेले आहे, त्याच्यामध्ये अनुचित बांधकाम आहे आणि त्याच्यावर कारवाई होत नाही आहे. दुसरी गोष्ट, जोगेश्वरी विक्रोळ लिंक रोड, ह्या जोगेश्वरी विक्रोळ लिंक रोडवर जी घरं तोडली आणि थोडीशी शिल्लक होती त्या ठिकाणी संपूर्ण पुन्हा एन्क्रोचमेंट झालेलं आहे आणि ह्याची लिस्ट महानगरपालिकेकडे आहे. ती अनुचित कोणाला सांगायची गरज नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यावर कारवाई कधी होणार? अध्यक्ष महोदय, जसं आपण निर्देश दिलेत आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी पण निर्देश दिलेत की पुढच्या 4 दिवसामध्ये अशी लिस्ट तयार करून तुम्ही द्यावी आणि त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. ठीक आहे, चला आता बोला सावंत साहेब, बोला. अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत फुटपाथवरती अनधिकृत बांधकामासंदर्भी चर्चा चालू आहे, परंतु अध्यक्ष महोदय आपल्या निदर्शनास आणून देतो जी साऊथ आणि जी उत्तर मध्ये ज्या आता नवीन इमारती 2 मिनिटं थांबा ना. नवीन इमारती जे बांधकाम चालू आहे अध्यक्ष महोदय, बोला तुम्ही, बोला, मी ऐकतोय, बोला. त्या ठिकाणी जो इमारत बांधतोय त्याप्रमाणे तो पाहिजे तसा आपल्याला स्लोप करून घेतोय गाड्या जाण्यासाठी. जो मधला वेळ असतो फुटपाथचा, कुठे मोठा असतो तर कुठे निमुळता असतो, त्यामुळे फुटपाथवर चालणाऱ्या माणसांना त्याचा खूप त्रास होतो. कुठे वरून जाऊन खाली, म्हणजे वयस्कर माणसांना अक्षरशः पडतात त्या फुटपाथवरती. तिथे अनधिकृत बांधकाम होत नाही, परंतु ज्या नवीन इमारती झाल्या त्या आपल्या सोयीप्रमाणे तिथे स्लोप करत असतात आणि खाली उतार करण्यासाठी करतात. तर आम्ही तक्रारी देऊन सुद्धा जी साऊथ आणि जी उत्तरमध्ये त्याच्यावरती कारवाई होत नाही. त्या संदर्भात लवकरात लवकर उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आहेत, त्यांनी त्यावरती उपाययोजना करा. खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी तो त्रास होतो चालताना. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्या बाबतीमध्ये मी अगोदरच उत्तर दिलं आहे की आयुक्तांना निर्देश आपण दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे जिथं जिथं अनधिकृत बांधकामं आहेत त्याची यादी बनवून फुटपाथवर असलेली बांधकामं ती सगळी यादी करून आपण त्यांच्यावर कारवाई करू. जे नागरिकांच्या अधिकाराचं आहे हे अधिकार नागरिकांना मिळाले पाहिजे. या ठिकाणी मी एकच फक्त आपल्याला 2 फोटो दाखवतो. या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी आपल्या आमदारांनीच केलेली तक्रार आहे, पराग आळवणी, मगाशी त्यांचा 10 प्रश्न होता. तर इकडे पहिला अशी परिस्थिती होती आणि हे काढल्यानंतर बघा हे सगळे फुटपाथ सगळं दिसतं खाली. म्हणजे कारवाई करताय, काही ठिकाणी कारवाई राहिली असेल तर असेच करून टाकू. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, नाही बसून घ्या. अरे बाबा आता झालं, चला आता पुढे जाऊया. आणि उत्तर दिलंय ना. नाही आणि सदस्यांनी एक लक्षात घ्या की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार पावसाळी काळात आपल्याला निष्कासन करता येत नाही,
या संदर्भात पण आपल्याला लक्ष ठेवायची गरज आहे. त्यामुळे आपण दिलेल्या ज्या कंप्लेंट्स असतील त्या संदर्भातली कारवाई जर का ती झोपडपट्टी असेल तर पावसाळ्यानंतर करायला लागेल, त्याची शासन दखल घेईल. चला, प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3. पुढे घ्यावा ते अडकलेले आहेत, पुढे घ्यावा तो. नाही, बाकी सदस्य आहेत ना? अध्यक्ष महाराज, एक मिनिट. प्रश्न क्रमांक 3 पुकारलाय, त्याच्यावर बोलायचं आहे का? प्रश्न 2च्या संबंधाने प्रश्न 2 झाला, आता अर्धा तास चालला, अजून नाही. अर्धा मिनिट अजिबात नाही. नंबर वरती आहे. ठीक आहे, थांबा. बसा, खाली बसा. असं चालत नाही सभागृह. तुम्ही उठणार बोलणार असं नाही चालणार. मी तुम्हाला परवानगी देतो, बसा. खालती बसा. महेश बालदीजी, मी सभागृह सांभाळू शकतो. आपली मदत लागेल तेव्हा सांगेन मी तुम्हाला. एक मिनिट. प्रश्न क्रमांक 16 आणि प्रश्न क्रमांक 2 हा एकसारखा प्रश्न आहे, त्यामुळे तुम्हाला अधिक वेळ पाहिजे, बरोबर? ठीक आहे, मग बोला. अध्यक्ष महोदय, आपले मनापासून आभार व्यक्त करतो. मी ज्या वसई विरार शहर महापालिकेतून येतो, निवडून नालासोपारा मतदारसंघातून येतो, 10,16,000 मालमत्ता आहेत. त्यापैकी 4,99,000 मालमत्ता या अनधिकृत आहेत. 800 म्हणजे 4 लाख म्हणजे 49% मालमत्ता अनधिकृत आहेत असं महापालिकेने लेखी दिलं आहे. त्याचबरोबर 872 जे प्लॅनिंगमध्ये जे आरक्षित भूखंड आहेत त्यापैकी 329 आरक्षित भूखंडावरती अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. आणि जे फक्त 56 भूखंड महापालिकेच्या ताब्यात आहेत त्यापैकीही 24 भूखंडावरती अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्या आपण इथून मंत्रालयातून निर्णय होतात, MRTP कायद्यात दुरुस्त होते, MRTP 56 आला की अधिकाऱ्यावर कारवाई होण्यासाठी, पण दुर्दैवाने आजही एकही अधिकाऱ्यावरती कारवाई झाली नाही. अध्यक्ष महोदय, ह्याचबरोबर मी सांगू इच्छितो की या नालासोपारा शहरातील 41 बिल्डिंग तोडण्यात आल्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे, पण तिथे राहणारे जे लोक होते त्यांनाच त्रास झाला. जो जागा मालक होता त्यांनी पैसे घेतले, बिल्डरनी पैसे घेतले, अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, अधिकाऱ्याचं उखड पांढरं झालं. पण दुर्दैवाने ह्या अधिकाऱ्यावरती कारवाई होत नसल्यामुळे ह्या 41 बिल्डिंगचे 2,500 लोक आज रस्त्यावर आले आहेत. असे नजीकच्या काळामध्ये अनेक लोक रस्त्यावर येण्याची शक्यता करतात अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपली आग्रहाची विनंती आहे की ह्याला जे अधिकारी जबाबदार असतील त्याच्यावर तातडीने कारवाई केली पाहिजे. कायद्याचं पालन MRTP कायद्याअंतर्गत 56A कायदा आहे त्याचा वापर प्रभावीपणे करून 3 महिन्याची शिक्षा, 20,000 रुपये दंड किंवा दोन्ही याची प्रभावीपणे अंमलबजावणी होणार का? हो अध्यक्ष महोदय, त्याप्रमाणे कठोर कारवाईचे आदेश दिले जातील. चला पुढे जाऊया आता. 2 मिनिटं. माननीय अध्यक्ष महोदय, माझे हात जोडून आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे का हा प्रश्न अतिक्रमणाचा अतिशय गंभीर आहे. संपूर्ण राज्यामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये हे नदी नाल्याच्या काठांना खूप मोठे अतिक्रमण होतात आणि पावसाळा आला की जे लोक त्या ठिकाणी ज्यांचं काही घेणं देणं नाही त्यांच्यावर त्या ठिकाणी अन्याय होते. पुराचा पाणी त्या ठिकाणी लोकांना मोठा त्रास त्या ठिकाणी होते आणि म्हणून राज्यभरासाठी हा निर्णय कुठंतरी माननीय नगर विकास विभागाच्या मार्फत या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेब आहेत, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की याबद्दल कठोर भूमिका राज्यासाठी आपण जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, वसई विरारचा अतिक्रमणाचा विषय सन्मान्य सदस्यांनी राज्यांनी काढला आहे आणि आमच्या मंत्री महोदयांनी देखील कठोर कारवाई करणार म्हणून उत्तर दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास या ठिकाणी काही गोष्टी आणू इच्छितो. वसई विरार महापालिकेच्या हद्दीमध्ये नोटिसा देण्यात आलेल्या बांधकामांची संख्या आहे 7,896. त्याचबरोबर MRTP अंतर्गत दाखल केलेल्या केसेसची संख्या आहे 828 आणि फौजदारी
पुढे दाखल केलेल्या प्रकरणांची संख्या आहे 207. निष्कासित केलेल्या बांधकामांची संख्या आहे 14,106 आणि न्यायालयाने स्थगिती दिलेल्या बांधकामांची संख्या आहे 411. आणि काही आता या कोर्टामुळे काही निष्कासित करण्याचे बांधकामं अद्याप बाकी आहेत. कोर्टाची जशी आदेश होतील त्याप्रमाणे त्याच्यावरही कारवाई करू आपण. यामध्ये 14,106 बांधकामं जे आपण निष्कासित केली अध्यक्ष महोदय, त्याचं एकूण क्षेत्रफळ आहे 1,21,00,000पेक्षा जास्त. म्हणजे जी कारवाई आहे ती कारवाई महापालिका करते आहे. आता सन्माननीय सदस्यांनी जे उत्तर इथे प्रश्न विचारलेला आहे या बाबतीमध्ये देखील ज्या बांधकामांची न्यायालयीन चौकशी चालू आहे त्याची देखील त्यावर कारवाई होईल. त्याचबरोबर सन्मानित सदस्य आयुक्तांना किंवा काही ठिकाणी बांधकामं असतील त्याची देखील मला त्यांनी माहिती द्यावी. ती बांधकामं देखील अनधिकृत नियमानुसार आपण निष्कासित करू. परंतु त्याचबरोबर काही नियम आपल्याला पावसाळ्यामध्ये काही बांधकामं राहती घरं आपल्याला काढता येत नाहीत. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन नियमाप्रमाणे आपण त्यांच्यावर उचित कारवाई करू. चला पुढे जाऊया. अध्यक्ष महोदय, ठीक आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अत्यंत सकारात्मक उत्तरे अनधिकृत बांधकामांच्या संदर्भात देत आहेत. त्याच्याबद्दल सर्वप्रथम मनापासून त्यांना धन्यवाद देतो. माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे. परवा मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा या संदर्भातल्या याचिकेमध्ये आपलं भाष्य करत असताना या गोष्टीची विचारणा केली होती की अनधिकृत बांधकामांच्या विरोधामध्ये 2009 मध्ये राज्य सरकारने एक GR काढलेला आहे आणि त्या GR मध्ये नागरी पोलीस ठाणे हे महानगरपालिका क्षेत्रामध्ये स्थापन करण्यासंदर्भातला निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर त्या अधिकाऱ्यांना ज्यांच्या क्षेत्रात हे बांधकाम होतं त्याच्यावर कारवाईच्या संदर्भात सुद्धा त्या GR मध्ये आहे. पण दुर्दैवाने राज्यातल्या एकाही महानगरपालिकेने हा जो मार्च 2009चा GR आहे जो अनधिकृत बांधकामं थांबवण्याकरता निष्कासित करण्याकरता त्यामध्ये ज्या ज्या बाबी दिलेल्या आहेत त्या GRची अंमलबजावणी एकाही महानगरपालिकेने अद्याप केलेली नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की 2009चा GR हा येणाऱ्या 3 महिन्याच्या काळात राज्यातल्या सर्व महानगरपालिकांमध्ये अंमलात आणण्याचे निर्देश आपण देणार का, असा माझा स्पष्ट प्रश्न आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अतुल भातखळकर यांनी GRच्या कारवाईबद्दल उल्लेख केलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो 2009चा GR आपण शासनाने काढला. त्याची अंमलबजावणी कठोरपणे करण्याच्या सूचना आणि निर्देश नगरविकास विभागाकडून खाली देण्यात येतील. प्रश्न क्रमांक 3. सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 3. छापल्याप्रमाणे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे प्रश्नकर्ते सदस्य काही कारणास्तव पोहोचू शकले नाहीत. परंतु अध्यक्ष महोदय, या प्रश्नावर आपण जर नजर टाकली, प्रश्नकर्ते सदस्यांनी विचारलेला प्रश्न आणि सरकारतर्फे देण्यात आलेलं उत्तर याच्यामध्ये मंत्री महोदय एवढी गुंतागुंत आहे. आपण एकाच वेळेला दोन योजनेतून एक जिल्हास्तरीय नगरोत्थान आणि एक सुवर्णजयंती राज्यस्तरीय नगरोत्थान अशा प्रकारे एकच काम 2 योजनेतून या ठिकाणी आपण मंजूर केल्याचं आपल्या उत्तरामध्ये सरळ सरळ म्हटलेलं आहे. याचा अर्थ हा 100% भ्रष्टाचार आहे. हे आपण जरी कबूल असं शब्दशः कबूल केलं नाही तरी उत्तराची सांगड घातल्यानंतर याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला हे आपण मान्य करताय. दुसरी गोष्ट, या कामाचा कार्यारंभ दिला होता 24/2/2024. 9 महिन्याची मुदत होती, ती 12/9/2024ला संपते आणि आपण आत्ता उत्तरामध्ये म्हटलंय की त्याला विलंब आकार दंडाचे तरतूद वसूल करण्याची तजवीज नगर परिषदेने नोटीस दिलेली आहे. 2024 आता 2025 सुरू झालाय, अजूनपर्यंत आपण तजवीजीमध्येच आहात. मंत्री महोदय, हा दुसरा माझा प्रश्न की हे तजवीज एवढी करण्याकरता विलंब का लागला
आणि याच्याकडून आपण दंडाची रक्कम किती वसूल करणार आहेत. एक तिसरा प्रश्न माझा अत्यंत गंभीर आहे अध्यक्ष महोदय, की आपण आपल्या उत्तरामध्ये असं म्हटलंय की तथापि द्विरोक्ती म्हणजे एकाच कामाचं डबल काम होऊन डबल बिल होऊन निघू नये याकरता म्हणून आपण त्याला तूर्त स्टे दिलेला आहे. पण त्याच्या अगोदरच अध्यक्ष महोदय 18,51,692 रुपये त्या कामामध्ये आपण रक्कम अदा केलेली आहे. आणि म्हणून मंत्री महोदय आपल्या उत्तरामध्ये पूर्णपणे ह्याच्यामध्ये सरळ भ्रष्टाचार झालेला आहे. एकाच ठिकाणी 2 योजनातून काम करण्याचा निर्णय झालेला आहे. मुदतीत काम न होता सुद्धा आपण त्याचं बिल काढलेलं आहे आणि आता आपण त्याला एका योजनेला स्टे दिलेला आहे. मला असं वाटतं की हे सगळं गुंतागुंतीचं प्रकरण आहे आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची कमिशनर मार्फत आपण चौकशी करून जे कोणी दोषी आहेत, कॉन्ट्रॅक्टर दोषी दिसतोय, अधिकारी दोषी दिसतोय, ह्यांच्यावर आपण कारवाई करणार का. अध्यक्ष महोदय, या कामामध्ये अध्यक्ष महोदय नगरोत्थानचं हे काम होतं आणि तत्कालीन जे CEO होते त्यांनी जिल्हास्तरीय ह्याच्यामधनं पण आणि राज्यस्तरीय ह्या दोन्ही ह्याच्यामधनं हे काम आलं आणि एक तर जिल्हास्तरीय रद्द करायला पाहिजे होतं, नाही तर राज्यस्तरीय रद्द करायला पाहिजे होतं. पण ते न करता दोन्हीच्या वर्क ऑर्डर त्यांनी त्यावेळेस काढल्या. ह्या गोष्टीमध्ये तथ्य अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर आपण आत्ता 13/5/2025ला आत्ताचे जे तिथले जिल्हाधिकारी आहेत त्यांनी राज्यस्तरीयचं जे काम आहे ते रद्द केलेलं आहे आणि जे जिल्हास्तरीयची जी वर्क ऑर्डर दिलेली आहे त्याच्यामधलं ते 18 लाखाचं बिल अदा केलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि राज्यस्तरीयचं कामच रद्द केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आत्ता काही नुकसानीचा भाग नाही. आणि जसं सदस्यांनी विचारलं की दंड वसूल करणार का, तर त्याची पूर्णपणे तजवीज दंड वसूल करण्याची आपण ऑलरेडी आधी करून ठेवलेली आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांच्या उत्तरला हरकत आहे. मंत्री महोदय, आपण हे जे छापील उत्तर दिलंय तेच पुन्हा आपण तोंडी उत्तर देत आहे. मी स्पष्टपणे ह्या गोष्टी लक्षात आणून दिलेल्या आहेत की एकाच ठिकाणी 2 योजनातून काम करण्याचा प्रयत्न झाला हे आपण कबूल केलं, म्हणजे हा भ्रष्टाचार करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न झाला नाही असं कसं आपण म्हणू शकता. एक दुसरी गोष्ट, आपण उत्तरामध्येच म्हटलंय की हे डबल काम होऊ नये म्हणून त्याच्यावर आपण स्टे दिलेला आहे. तिसरी गोष्ट, याचा वर्क ऑर्डर दिली 24/2/2024 रोजी आणि त्याची मुदत संपते 12/9/2024 रोजी, 9 महिन्याची मुदत संपते. आता आपण 25व्या सालामध्ये 1 वर्ष आहोत आणि अजून त्याच्यावर जी दंडाची रक्कम आपण जी बसवतो लेट झाल्याबद्दल ती अजून तजवीज आहे म्हणताय. आणि म्हणून मंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब आपण इथं बसलेले आहात, मी पुन्हा एकदा आग्रह करतो, करायचं न करायचं हे आपण ठरवा, पण हा सरळ भ्रष्टाचार आहे. शिवला कळत नाही की एकाच वेळेला एकाच कामावर 2 खात्यातून 2 योजनातून त्या ठिकाणी 1 योजना मंजूर करायची, सरळ एका योजनेचं काम दाखवायचं आणि दुसऱ्या योजनेचे पैसे हे काढायचा हा उद्योग इथं स्पष्ट दिसतोय. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की जिल्हाधिकाऱ्यांनी स्टे दिला असला तरी सुद्धा आपण या कामाची चौकशी कमिशनर मार्फत करणार का, डिव्हिजनल कमिशनर मार्फत करा, ती करणार का. आणि जे कोणी दोषी असतील, दोषी नसतील तर माझा काय आग्रह कधी नसतो, पण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करणार का. अध्यक्ष महोदय, यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी जी वर्क ऑर्डर दिली होती ती संपूर्ण शहराची होती, त्याचा एक आराखडा तयार केला होता आणि त्यामध्ये पुन्हा आपल्या तिथल्या COने एका रस्त्याची दुसरी ऑर्डर दिली, परंतु एकाच ह्याच्यामध्ये म्हणजे 2 एजन्सी काम करू शकत नाही, त्यामुळे आपण त्या स्कोपमधून पाणी पुरवठा योजना जी आहे भास्करराव, नगरोत्थानमधून पाणी पुरवठा योजनेचं काम आहे आणि त्यामध्ये ते आपण जसं आपल्या लक्षात आलं की हे ओव्हरलॅपिंग होतंय तर आपण त्याला स्थगिती देऊन टाकली, त्याला आपण थांबवलं. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय भ्रष्टाचार होण्याचं कारण, जर 2 एजन्सीनी एका एजन्सीने काम केलं आणि दुसऱ्या एजन्सीने काम न करता पैसे काढले तर आपण भ्रष्टाचार म्हणू शकतो.
परंतु यामध्ये तसं झालेलं नाही. त्या स्कोप ऐका ना, ते स्कोपमधून आपण कमी केलेलं आहे, त्यामुळे नुकसानीचा विषय हा येत नाही त्याच्यामध्ये. तरीसुद्धा त्या सीओने या ठिकाणी असे कार्यादेश का दिले या बाबतीमध्ये आपण चौकशी करू. कोणा कलेक्टर मार्फत करू, कमिशनर मार्फत करू, काय प्रॉब्लेम नाही. विभागीय आयुक्तांच्या मार्फत करू, कारण याच्यामध्ये कुठलाही अपहार नाही, कुठलाही शासनाचं नुकसान नाही. परंतु अनियमितता झाली असेल तर त्याच्यामध्ये आपण चौकशी करायला काय, आपल्याला शेवटी आपलं शासनाचे पैसे आहेत, लोकांचे पैसे, कुठल्याही पद्धतीने चुकीच्या मार्गाने कुणाच्याही खिशात जाता कामा नये, ही भूमिका सरकारची आहे. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 12,445. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, सोलापूर शहर व परिसरामध्ये मागील 10 वर्षापासून शहराचा कचरा उचलण्यासाठी पालिका प्रशासनाकडून खाजगी मतदेदारांची नियुक्ती करण्यात जात आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत एक मोठी योजना निधी पालिका प्रशासनाला प्राप्त होतो, पण मागील अनेक वर्षापासून सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य अद्ययावत संपलेला नाही. म्हणून मी प्रश्न असं विचारतो इच्छितो की शहरातील कचरा मुक्त करण्यासाठी पालिका प्रशासन उपाययोजना करणार आहे का. दुसरा प्रश्न असा आहे की सोलापूर शहरामध्ये 6 झोनमध्ये जे डम्पिंग स्टेशन केलेले आहेत कचऱ्याचं, त्या डम्पिंग स्टेशन पूर्वी नागरी वस्तीच्या बाहेर होते, पण आता शहराची वाढ झाल्यामुळं ते शहरी भागामध्ये असल्यामुळं त्यामुळं शहरातल्या कचऱ्या त्या डम्पिंगच्या ह्याच्यामुळे रोगराई, तिथं कचऱ्याचा ढीग साचलेला असतो, तिथल्या रोगराईला आमंत्रण मिळतो. नागरिकांचं एक संतप्त तिथं प्रतिक्रिया तिथं आहे. त्या डम्पिंग स्टेशन तुम्ही त्या नागरी वसाहतीच्या बाहेर नेणार आहात का. अध्यक्ष महोदय, सोलापूर शहरामध्ये जो कचरा गोळा केला जातो अध्यक्ष महोदय, तो बायो एनर्जी प्लांट आहे तिथे 300 टनांचा, आणि प्रतिदिवस त्याच्यावर प्रक्रिया 300 टनावर केली जाते अध्यक्ष महोदय. आणि बाकी पण कचऱ्याच्या बाबतीमध्ये घंटागाड्या फिरवणे वगैरे हा जो विशिष्ट एरिया जो दिला आहे अध्यक्ष महोदय, तो तिथे खूप झोपडपट्टी आहे, खूप वस्ती आहे, आणि अध्यक्ष महोदय तिथे पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये घंटागाड्या फिरल्यानंतर सुद्धा कचरा साठतो अध्यक्ष महोदय. त्यामुळे थोडाफार तिथे प्रॉब्लेम निर्माण होतो अध्यक्ष महोदय. आणि तसंच आपण जे इथे डम्पिंगची जी उल्लेख आत्ता सदस्यांनी केला अध्यक्ष महोदय, तर आता तिथे जवळजवळ 7 लाख टनाचा कचरा डंप झालेला होता अध्यक्ष महोदय. जवळजवळ आता आपण 5 लाख टन त्याच्यामधनं काढलेला आहे अध्यक्ष महोदय. ती प्रक्रिया पण आपली सुरू आहे, आणि त्याच्यावर स्प्रे मारणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण आत्ता तिथे करतोय अध्यक्ष महोदय. जसं सदस्यांनी आत्ता लक्षात आणून दिलं आहे की बाबा हा मध्यवर्ती भागामध्ये येतोय का, तर ते पण एकदा मोठा प्रकल्प आहे. अख्ख्या सोलापूर शहराचा कचरा अध्यक्ष महोदय तिथे गोळा केला जातो, तर तेही तपासून बघण्यात येईल. अभिमन्यू पवार. माननीय अध्यक्ष महोदय, धन्यवाद. या अनुषंगानं सोलापूर लागून लातूर आहे, त्यामुळे हा विषय घेतोय अध्यक्ष महोदय. थोडा स्कोपच्या बाहेर जरी असला तरी माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहेत म्हणून हा प्रश्न विचारतोय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्यातीलच संपूर्ण नगरपालिका नगरपंचायतामध्ये घनकचरा व्यवस्थापनाचा विषय अतिशय गंभीर बनला आहे अध्यक्ष महोदय. कुठल्याही नगरपालिकेकडे पैसा नाही आहे, वसुली होत नाही आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, माझी विनंती उपमुख्यमंत्री महोदयांना आहे की विशेष तरतूद आपल्याला करावी लागेल, कारण वित्त आयोगाचा पैसा येत नाही, कारण कुठलीही संस्था अस्तित्वात नसल्यामुळं, आणि आलेला पैसा संपून गेलेला आहे, आणि सगळ्या शहरामध्ये प्रचंड घाण साम्राज्य झालेलं आहे. माननीय मोदीजी इकडे स्वच्छतेचा आपण जागर करतायत, आपण स्वच्छता मोहीम राबवतोय, आणि आज कुठल्याही शहरामध्ये तुम्ही जाल, औसा म्हणूनच नाही तर कुठल्याही शहरामध्ये नगरपालिका नगरपंचायता मनपा सगळ्याच, तर यासाठी स्वच्छतेसाठी जे कॉन्ट्रॅक्टर नेमलेत त्या कॉन्ट्रॅक्टरना 6-6 महिने पैसे मिळत नाहीत. परिणामी कॉन्ट्रॅक्टर पुढे सफाई कामगाराला पैसे देत नाही, सफाई कामगार आमच्या घरी येऊन बसतात अध्यक्ष महोदय. त्यामुळं माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत, नम्रपणे विनंती त्यांना की या विषयामध्ये राज्यानं सगळ्या नगरपालिकांना पैसे द्यावे, आणि देणार का, हा माझा विषय. अध्यक्ष महोदय, प्रश्नाला उत्तर मंत्री महोदयांनी राज्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे. आता हे आउट ऑफ स्कोप मधलं आहे, तरीसुद्धा अभिमन्यू
पवार यांनी जो लातूरचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, या बाबतीमध्ये नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांना मी यापूर्वीच सूचना दिलेल्या आहेत की ज्या छोट्या नगरपालिका आहेत, छोट्या महापालिका आहेत, त्यांचं जे घनकचरा व्यवस्थापन जे आहे, त्यांना तिथे येणाऱ्या अडचणी ज्या आहेत, या अडचणी लक्षात घेऊन आपण मध्यवर्ती राज्यस्तरीय सेंट्रलाइज पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांना जागेची अडचण असते, त्यांना त्या ठिकाणी अरे बाबा थांबा ना, आणि त्यामुळे त्यांना येणाऱ्या ज्या ज्या काही अडचणी आहे, आर्थिक अडचणी असतात, कारण शेवटी त्यांचा जे काही आर्थिक परिस्थिती आहे ती सगळेच काय प्रकल्प राबवण्याची नसते, आणि त्यामुळे घनकचरा व्यवस्थापन आता आपण सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शनप्रमाणे डम्पिंग करता येत नाही, आपल्याला सायंटिफिकली ते करायला पाहिजे. कचऱ्याचं वर्गीकरण केलं पाहिजे, ओला कचरा, सुका कचरा, आणि या ठिकाणी देखील मगाच्या याच्यामध्ये बायोगॅस जवळपास 300 टनाचा आपण प्रतिदिन बायोगॅस प्लांट देखील केलेला आहे, आणि त्यामुळे लातूरमध्ये देखील त्या ठिकाणी मी नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांना निर्देश देतो की तिथे काय परिस्थिती आहे, तिथे काय अडचण आहे, आपल्याला शासनाकडून काय करणं अपेक्षित आहे, या सर्व गोष्टी करत असताना राज्यातल्या इतरही ज्या काही छोट्या महापालिका आहेत आणि नगरपालिका आहेत, या बाबतीमध्ये देखील कचऱ्याचा जो विषय आहे तो गुंतागुंतीचा न होता आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे, आणि त्यामुळे एकच आपण यासाठी एक खऱ्या अर्थाने एक सेल बनवू, आणि त्या माध्यमातून जिथं जिथं अशा प्रकारच्या अडचणी आहेत त्यामध्ये राज्य सरकार पूर्णपणे लक्ष घालेल. जिथे आवश्यकता आहे, जिथं आपल्याला त्या ठिकाणी प्रकल्प करायचा असेल किंवा ज्या काही ओला कचरा, आता वेगवेगळे प्रकल्प आपण करतोय, बायोगॅस करतोय, वेस्ट टू एनर्जी करतोय, कंपोस्टिंग करतोय, या ज्या ज्या परिस्थितीनुसार आपल्याला तिथं जे जे आवश्यक आहे ते करण्यासाठी देखील त्यांना सरकार मदत करेल. तर पुढे जाऊया. प्रश्न. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत, आणि थोडासा स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. जालना आपल्या ज्या नगरपालिकेच्या किंवा बाहेर कशाला विचार एकच मिनिट फक्त, छोटासा महत्त्वाचा, ज्या नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या बैठका होतात, आयत्या वेळच्या विषयावर अध्यक्ष महाराज शेकडो विषय घातले जातात. मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला पत्र दिलं अध्यक्ष महाराज, त्यांनी विशेष लेखापरीक्षण लावलं, पण अजून 4 महिने झाले कुठेही कारवाई झाली नाही. जालना महानगरपालिकेच्या शेवटच्या सभेमध्ये 3 ठराव तुम्हाला आयत्या वेळेवर घेता येतात, पण तो शेकडो ठराव अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रधान सचिवाला सूचना करून सुद्धा अजूनही लेखापरीक्षण झालं नाही. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी या संदर्भामध्ये लेखापरीक्षणाच्या संदर्भामध्ये आदेश देतील का? पुन्हा एकदा शेकडो ठराव शेवटच्या बैठकीत घेतले गेले, याची चौकशी होईल का? आता कचऱ्यावरून तुम्ही लेखापरीक्षणला गेले, आता तरीसुद्धा अध्यक्ष महोदय ठीक आहे, आणि जालना आता नवीन झालेली आहे महापालिका, आणि जे काही त्यांनी अर्जुन खोतकर यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, आणि जिथे काही ठराव झालेले असतील या बाबतीमध्ये जे काय असतील ते, या बाबतीमध्ये प्रधान सचिव नगर विकास यांना मी निर्देश देईन की या बाबतीमध्ये आपण जे काय आहे सत्य हे पडताळून पाहावं, आणि जी सत्य वस्तुस्थिती आहे ती आपण त्यातून बाहेर काढूया. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 6. महोदय, पालघर जिल्ह्यातील प्रश्न क्रमांक पुकारा. सॉरी 13-178. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यातील वसई विरार महानगरपालिकेतील हा प्रश्न आहे. मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये तिथले जे त्या विभागाचे संचालक आणि जे आयुक्त आहेत, हे तिथील सामान्य जनतेला जेव्हा या महानगरपालिका कार्यालयामध्ये जातात त्यांच्या अडचणी घेऊन, तेव्हा त्यांना उडवाडूची उत्तरे देतात आणि अजिबात त्यांना सहकार्य करत नाही. अशा प्रकारच्या समस्या काही नागरिक माझ्याकडे घेऊन आले होते. त्याच्यावर नाईक साहेब आत्ताच बोलले. ठीक आहे, प्रश्न विचारतो, डायरेक्ट प्रश्न विचारतो. अध्यक्ष महोदय, हे जे आयुक्त आहेत तिथले,
त्यांच्यावर 15 मे 2025 रोजी भ्रष्टाचारामध्ये ते सापडले होते. त्यामुळे या अधिकाऱ्यांवर महानगरपालिका विभागाचे प्रमुख आयुक्त आणि तेथील विभागाचे संचालक यांच्यावर आपण चौकशी करून कायदेशीर कारवाई करणार आहात का, हा प्रश्न. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजीची तारांकित प्रश्नोत्तरांची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवणे. महोदय, मी आपल्या अनुमतीने सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजीची तारांकित प्रश्नोत्तरांची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवतो. रविवार दिनांक 30 जून 2025 रोजीची तारांकित प्रश्नांची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. अबू आजमी जी बोलिए. धन्यवाद अध्यक्ष महोदय, इस महाराष्ट्र में बहुत सारे जानवरों की स्लॉटरिंग मना है. वो स्लॉटरिंग बिल्कुल नहीं होना चाहिए. अगर अध्यक्ष महोदय कोई भी उसकी स्लॉटरिंग करता है उसको सख्त सजा होना चाहिए. अध्यक्ष महोदय, मैं 11 जुलाई थाना स्लॉटर हाउस से 13 भैंसों की स्लॉटरिंग हुई. अध्यक्ष महोदय, वहाँ डॉक्टर ने फिट फॉर स्लॉटरिंग का सर्टिफिकेट भी दिया. अध्यक्ष महोदय, जब थाना से गाड़ी भर के निकली गोश्त लेकर के 5:30 बजे गाड़ी जो है ये पहुंची फाउंटेन होटल काशी मीरा के पास, तो कुछ ऐसे संगठन है, मैं अगर नाम लूंगा संगठन का तो लोग मुझे गाली देंगे, मारेंगे, धमकी देंगे, मैं नाम नहीं लेना चाहता हूं. कुछ संगठन ने गाड़ी को रोका. अध्यक्ष महोदय, उसमें ड्राइवर का नाम अकमल अंसारी, उसको बहुत मारा. साहिल फिरोज फौजी को बहुत मारा और गाड़ी काशी मीरा पुलिस स्टेशन में लेकर गए. अध्यक्ष महोदय, वहां जाने के बाद गौ रक्षकों ने पुलिस के सामने उसको गाली दिया, मारा उसको, जिसका वीडियो पूरा मौजूद है अध्यक्ष महोदय. और पुलिस की मौजूदगी में सब कुछ हुआ. FIR हो गया 302. अध्यक्ष महोदय, पुलिस ने डॉक्टर बुलाया. डॉक्टर बुलाने के बाद जब चेक किया सर, तो वो भैंस का गोश्त था. डॉक्टर ने सर्टिफिकेट दिया, मेरे पास सर्टिफिकेट मौजूद है. उसके बाद भी गोश्त को जो है जब्त कर लिया गया. FIR हो गया. उसने वहीं से DCP को, CP को, ACP को ईमेल किया, लेकिन आज तक किसी का एक जवाब नहीं, कोई रिस्पांस नहीं. अध्यक्ष महोदय, शाम को कोर्ट में ले गए और कोर्ट ने जब जज ने पूछा तो कहा इस मटन में बदबू आ रही है, बोले इसको डंप कर दो. 7.5 लाख रुपए का गोश्त बगैर किसी गलती के सर डंप कर दिया गया और उन पर FIR भी हो गया. अध्यक्ष महोदय, और उन्होंने इसका दाम बताया 3,70,000. अध्यक्ष महोदय, कुरैशी समाज जो कारोबार करता है ना, ये जानवर को खरीदता है, उसकी स्लॉटरिंग करता है, जो कानूनन जुर्म नहीं है, कानूनन इलाऊ है उसका. अध्यक्ष महोदय, लेकिन आज जो बाजार में जहां जानवर बिकता है, अगर वहां से कोई मुस्लिम कोई जानवर खरीद ले, अगर वो गाय भी खरीदे, बैल भी खरीदे, बैल खरीदा है खेती के लिए, गाय खरीदा है दूध के लिए, लेकिन उसके बाद भी अगर मुसलमान ने खरीद लिया सर, तो उसकी गाड़ी को रोका जाता है. एक मिनट सर, प्लीज सर, एक मिनट सर, बहुत इंपॉर्टेंट है सर, सुनिए. और आज जो है सर, पूरे कुरैशी समाज के लोगों ने जानवर खरीदना बंद कर दिया, सब स्ट्राइक पे. मैं मुख्यमंत्री महोदय से निवेदन चाहता हूं कि जब वो गोश्त लीगल था, भैंस का था, उसके बाद भी FIR क्यों हुआ और कोई रिस्पांस नहीं सर. पूरा गोश्त 7.5 लाख का फेंक दिया गया. अध्यक्ष महोदय, अगर यही होगा देश के अंदर तो लोग कैसे जिएंगे? चारों तरफ मुसलमानों को अगर इस तरह से सताया जाएगा, नहीं, ये बात ठीक नहीं है. ये बात, आप बैठिए. चलिए, ठीक आहे, नोंद घेतली. निवेदन. माननीय अध्यक्ष महोदय, भारताच्या मराठा लष्करी भूप्रदेश यास युनेस्कोचे जागतिक वारसा मानांकन मिळाल्याबाबतचं निवेदन मी या ठिकाणी करतो आहे. माननीय सभागृहाला कळविण्यास मला अत्यंत आनंद होतो आहे की महाराष्ट्रातील 11 किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी हे किल्ले आणि तमिळनाडूतील एक जिंजी किल्ला असे 12 किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली ही दुर्ग संपदा ही महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी
अत्यंत अभिमानाची बाब आहे. या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो. याचं कारण त्यांच्याकडे देशातल्या वेगवेगळ्या भागातनं 7 प्रस्ताव युनेस्कोमध्ये नॉमिनेट करण्याकरता गेले होते. त्यापैकी माननीय प्रधानमंत्री मोदयांनी निर्णय केला की छत्रपती शिवरायांचे किल्ले हेच जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करायचे आणि त्यांनी नॉमिनेशन केलं. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माननीय केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री आणि त्यांचं मंत्रालय, माननीय केंद्रीय विदेश मंत्री आणि त्यांचं मंत्रालय, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे सर्व अधिकारी, युनेस्कोमध्ये भारतातील राजदूत आणि तसेच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माझे सहकारी ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री सांस्कृतिक कार्य आणि मुख्यमंत्री कार्यालयातील अपर मुख्य सचिव श्री विकास खारगे, विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, या सर्वांचे मी आभार मानतो. आणि यासोबतच काही आर्किटेक्ट्स, काही हिस्टॉरियन्स, इतिहासतज्ञ यांनी देखील या प्रक्रियेमध्ये सहकार्य दिलं. त्याबद्दल त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. भौगोलिक परिस्थितीचा उत्तम वापर करून किल्ले बांधणी, गनिमी काव्याला अनुकूल भूरचनेचा उत्तम वापर, वैशिष्ट्यपूर्ण दरवाजे, बुरुज व भूप्रदेशामध्ये लपणाऱ्या तटबंद्या, लष्करी रणनीती, गनिमी कावा याला पूरक ठरणारे डोंगरी किल्ले, पूर्वीच्या राजांनी किल्ले महसूल विषयक नियंत्रणासाठी बांधले, मात्र महाराजांनी याचा वापर लोककल्याणार्थ निर्माण झालेल्या स्वराज्य बांधणीसाठी केला. हा विचार युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला आहे. सांस्कृतिक कार्य विभागाअंतर्गत असणाऱ्या पुरातत्व वास्तू संग्रहालयाचे संचालनालयाचे डॉक्टर तेजस गार्गे संचालक यांनी हा प्रस्ताव तयार केला. संपूर्ण भारतातून भारतीय पुरातत्व सर्वेक्षणास 7 प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्यामध्ये महाराष्ट्राच्या 2 प्रस्तावांचा समावेश होता. त्यातील भारतातील मराठा लष्करी भूप्रदेश या प्रस्तावाची माननीय पंतप्रधान महोदयांच्या वतीनं निवड करण्यात आली. या नामांकनाच्या कारवाईचा भाग म्हणून प्रस्तावाची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी ICOMOS तज्ज्ञ श्री व्हॅझोंग ली, दक्षिण कोरिया यांनी महाराष्ट्र व तमिळनाडू या राज्यातील किल्ल्यांना भेट दिली. यासंबंधी नवी दिल्ली येथे जुलै 2024 मध्ये झालेल्या युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे 46व्या अधिवेशनातील चर्चासत्रात महाराष्ट्रातल्या तज्ज्ञांनी भाग घेतला. युनेस्को मुख्यालय पॅरिस येथे या प्रस्तावाचे तांत्रिक सादरीकरण करण्यासाठी महाराष्ट्रातून एक शिष्टमंडळ गेले, ज्यात माझे सहकारी आशिष शेलार आणि अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, श्री हेमंत दळवी, उपसंचालक पुरातत्व व वास्तू संग्रहालय संचालनालय यांनी भाग घेतला. त्यानंतर पॅरिसमध्ये जुलै 2025 मध्ये होऊ घातलेल्या अधिवेशनात युनेस्कोच्या संस्कृती समितीच्या सदस्य देशांमध्ये मतदानाद्वारे यावर निर्णय होईल असा निर्णय घेण्यात आला. सर्व सदस्य देशांची मते आजमावण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर बैठका घेण्यात आल्या. मुख्यमंत्री आत्याने मी स्वतः विदेश मंत्रालय, युनेस्कोमधील भारताचे राजदूत आणि अनेक देशांच्या राजदूतांशी थेट संपर्क साधून नामांकन झालेल्या किल्ल्यांचे महत्त्व हे विशद केले. आमचे सहकारी
माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, आम्ही तिघांनी माननीय प्रधानमंत्री महोदयांची भेट घेऊन त्या ठिकाणी केंद्र सरकारने यात पुढाकार घेऊन केंद्र सरकारच्या मंत्रालयाने या ठिकाणी या संदर्भातलं कोऑर्डिनेशन करावं आणि विदेशातल्याही आपल्या राजदूतांना या संदर्भात योग्य ते आदेश द्यावेत अशा प्रकारची विनंती आपण केली होती. शेवटी दिनांक 11/7/2025 रोजी युनेस्कोच्या सांस्कृतिक समितीच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत एकमताने भारताने ही विजयश्री खेचून आणली. मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास त्या सगळ्या कमिटीपैकी त्यात सगळेच देश आहे, पण मतदानाचा अधिकार हा रोटेटिंग असतो. 20 देशांना अधिकार होता. या 20ही देशांनी छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा स्थळ आहे अशा प्रकारचं मतदान केलं आणि त्यामुळे एकमताने या ठिकाणी हा प्रस्ताव मंजूर झाला. 17व्या शतकात सेल्फ रूल म्हणजे स्वराज्य, रयतेचे राज्य असावे आणि तेही लोककल्याणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरील विचार त्या आणि आजच्याही काळाच्या मानाने प्रगत आहे आणि म्हणून इतर समकालीन राज्यकर्त्यांमध्ये शिवराय अद्वितीय ठरतात. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की अनेक राजदूतांनी देखील ही जी काही आपली राजमुद्रा आहे त्याच्यावरचा विचार समजून घेतला आणि हा विचार कालाच्या पलीकडचा आहे अशा प्रकारचं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं. मुख्यमंत्री म्हणून मी हे माझे भाग्य समजतो की छत्रपतींच्या गडकोटांचे मानांकन मिळवण्याचे शिवकार्य माझ्या सहकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून या शासनाला साकारता आले. आता हे मानांकन टिकवणे हे आपल्या पुढे एक मोठे आव्हान आहे. यासाठी मी महाराष्ट्रातील जनतेलाही आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या अद्वितीय किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी हातभार लावावा. मी या ऐतिहासिक यशाबद्दल सभागृहामार्फत महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय आणि या कार्यात योगदान दिलेल्या सर्व मान्यवरांचे व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे अभिनंदन करतो व भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे विशेष अभिनंदन करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनावर बोलायला उभा नाही, पण ही योग्य वेळ आहे म्हणून मी बोलायला उभा राहिलोय. पण कशावरती बोलतोय ना, तेच तर सांगतोय ना, माझं ऐकून घेतलं. कुठचं आयुध काय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, पॉइंट ऑफ ऑर्डर काय, नेमकं कशासाठी उभे राहिला आहात तुम्ही? असं आहे की एक महत्त्वपूर्ण ठराव माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा आपण अध्यक्ष या नात्याने घालावा अशी विनंती करण्याकरता मी उभा आहे. मागच्या वेळेला प्रश्न मी सभागृहात उपस्थित केला होता. आपण म्हणाला की तो BSc मध्ये मुद्दा उपस्थित करा. आपण BSc मध्ये मुद्दा उपस्थित केला होता. मुद्दा हा आहे मुख्यमंत्री महोदय की आपण आपल्या CST या रेल्वे स्टेशनला छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन म्हणून आपण नामकरण केलं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं नामकरण झालं, पण त्या प्रिमायसेसमध्ये कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा नाही आणि म्हणून हा पुतळा उभा राहावा म्हणून त्या विभागाचे खासदार अरविंदजी सावंत यांनी माननीय प्रधानमंत्री महोदय वगैरे या सर्वांना भेटले आणि त्यांनी आपल्याला एक पत्र दिलं की महाराष्ट्र सरकारने याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि तशा प्रकारचा आवश्यकता वाटली तर केंद्र सरकारकडं त्यांनी ठराव करून पाठवावा आणि म्हणून तो ठराव एक तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण करावा किंवा माननीय अध्यक्ष महोदयांनी करावा, हा माझा पहिली विनंती आहे. आणि दुसरी विनंती अशी आहे की ज्या आशिया खंडामध्ये आणि पर्यायानं आपल्या देशामध्ये पहिली रेल्वे आणण्याचं काम नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी केलं आणि त्यांच्या नाव हे मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला द्यावं अशा पद्धतीचा एक जुना प्रस्ताव आहे. त्या प्रस्तावाच्या संदर्भात सुद्धा जर आपण केंद्र सरकारला विनंती केली, मग ती ठरावाच्या माध्यमातून करा, पत्ररूपानं करा, कशी करायची ती करा,
आणि म्हणून ते सुद्धा एक चांगलं काम हे आपल्याकडून होऊन जाईल. आणि मला असं वाटतं की आजचा हा अत्यंत उत्तम योग आणि उत्तम दिवस आहे की आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांना जे मानांकन मिळालं त्या संदर्भात हा प्रस्ताव मांडला. त्या प्रस्तावाला धरूनच आता मोठं कमालच झाली. अरे बाक 2-2 हातानं वाजवतो आम्ही. चला पुढे जायचंय. आम्ही बरं ज्यांचं म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाने अभिनंदन शेवटी केलं त्या सगळ्यांचं डबल मी अभिनंदन करतो आणि माझे 2 प्रस्ताव मंजूर करावे अशी विनंती करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय भास्करराव जाधवांच्या माध्यमातून या सभागृहाला मी सूचित करू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे जुनं VT स्टेशन आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस याचा एक अतिशय भव्य पुनर्विकासाचा प्रकल्प सुरू आहे. अतिभव्य अशा प्रकारचं अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचं स्टेशन त्या ठिकाणी तयार होतं आहे. आणि हे स्टेशन तयार करताना हा जो काही आराखडा तयार करण्यात आलेला आहे या आराखड्याचाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी अतिशय भव्य अशा प्रकारचा छत्रपती शिवरायांचा पुतळा लावण्यात येणार आहे. त्यामुळे कुठलाही प्रस्ताव करायची आवश्यकता नाही. ते केंद्र सरकारने विचारात घेऊनच त्याचं डिझाईन हे तयार केलेलं आहे. दुसरा विषय जो आपण मांडला जगन्नाथ नाना शंकर शेठ ज्यांचं मुंबईच्या जडणघडणीमध्ये खूप महत्त्वाचा वाटा आहे. केवळ रेल्वेच नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या नवाचारांमध्ये जगन्नाथ शंकर शेठ हे नाव अतिशय अग्रणी आहे. आणि म्हणून मागच्याच काळामध्ये जेव्हा शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने या संदर्भातला प्रस्ताव की त्यांचं नाव हे मुंबई सेंट्रल जे काही स्टेशन आहे त्याला द्यावं असा प्रस्ताव तयार केला. तो मान्य केला, त्याची प्रक्रिया पूर्ण केली आणि तो केंद्र सरकारकडे आपण पाठवलेला आहे. तो तिथे अंतिम निर्णयाकरता प्रलंबित आहे. त्याचा पाठपुरावा करण्यात येईल. चला पुढे सांगा. अध्यक्ष महोदय मी जास्त वेळ घेणार नाही. मुख्यमंत्री महोदयांनी जे इथं मांडलं मी फक्त पंतप्रधान मोदीजींचं, मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि आपल्या सांस्कृतिक विभागाचे मंत्री आशिष भाऊंचं अभिनंदन आणि आभार. कारण मी त्या घराण्याचा एक वारसदार आहे किंवा त्या घराण्यातला एक आहे म्हणून तमाम शिवभक्तांच्या सगळ्यांच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजी, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा आणि आशिष भाऊंचं सर्वांच्या वतीनं ही युनेस्कोच्या याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे हे गडकिल्ले 12 गडकिल्ले त्याच्यामध्ये आले आणि जगाच्या पाठीवर आज जगानं छत्रपती शिवाजी महाराजांची दखल ही संपूर्ण जगानं घेतली आहे युनेस्कोच्या निर्णयामुळं. त्यामुळं मी पंतप्रधानांचं आणि मुख्यमंत्री महोदयांचं सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल का मुख्यमंत्री महोदय छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल पे एक आइकॉनिक स्टेचू आप लगाने जा रहे हैं, गवर्नमेंट लगाने जा रही है, उसका हार्दिक स्वागत है. आपने बात इससे पहले भी हमसे बताई थी बिजनेस एडवाइजरी कमेटी में. अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से मैं सरकार से कहना चाहता हूं कि जो आज का फ्रंटेज है बिल्कुल सेंटर में एक बहुत ही अच्छी जगह है, उसका फोटो मैं अध्यक्ष के माध्यम से आपको भेजता हूं. आप आइकॉनिक स्टेचू लगा रहे हैं, बहुत अच्छा लगाओगे, उसमें कोई दो राय नहीं है. मैं जो फ्रंट है आज छत्रपति शिवाजी टर्मिनस का, उसमें सेंटर में एक बहुत अच्छी जगह है जहां पर शिवाजी महाराज का एक बहुत बेहतरीन एक हेरिटेज स्ट्रक्चर को कॉम्बाइन करके स्टेचू लग सकता है. मेरे आपसे निवेदन है कि आप उस पर गौर करना. मैं उसका फोटो आपको भेज दूंगा. धन्यवाद. चला पुढे जाऊया. गिरीश महाजन जी बोला. अध्यक्ष महोदय, एक निवेदन या ठिकाणी करतोय.
विदर्भातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीबाबत हे निवेदन या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, नागपूर विभागामध्ये दिनांक 8 आणि 9 जुलै या 2 दिवशी नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. अतिवृष्टीमुळे या जिल्ह्यामध्ये 7 व्यक्ती मयत झालेल्या आहेत, 4 व्यक्ती जखमी झालेल्या आहेत, मोठी 17 जनावरं व लहान 10 जनावरं दगावलेली आहेत. 1927 घरांचे अंशतः नुकसान झाले आहेत, 40 घराचे पूर्णतः नुकसान झालेले आहेत, 209 गोठ्यांचे नुकसान झालेले आहे, 750 नागरिकांचे स्थलांतरण करण्यात आलेले आहे. प्राथमिक अंदाजानुसार 20,854 हेक्टर जमिनीवरील शेतपिकांचे नुकसान झाले असून बाधित शेतकऱ्यांची संख्या 29,920 आहे. पंचनामा करवायचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना, खालच्या अधिकारी, त्या ठिकाणी तहसीलदार सर्वांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. ते सुरू आहेत. अद्याप पंचनामे शासनाकडे प्राप्त झालेले नाहीत, ती प्रक्रिया आता सुरू आहे. दिनांक 30/5/25 या शासन निर्णयाप्रमाणे घरांची पडझड झाली असेल तर निधी जिल्हा पातळीवर वितरित करण्यात आलेला आहे. 28/7/23 त्या शासन निर्णयाप्रमाणे घरगुती भांडी वस्तू, कपडे, टपरीधारक, दुकानदार यांना द्यावयाच्या मदतीचा शासन निर्णयाला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी यांना उणे प्राधिकरणाचे अधिकार देण्यात आलेले आहेत. आपत्तीमध्ये मदत देण्याबाबतचे सर्व अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. अमरावती विभागामध्ये या कालावधीत 1 व्यक्ती मयत असून 1 व्यक्ती जखमी आहे. 180 घरांची अंशतः पडझड झालेली आहे, 9 घरे पूर्णतः पडलेली आहेत, 4 जनावरे दगावलेली आहेत. प्राथमिक अंदाजानुसार 3,411 हेक्टर जमिनीवरील शेतपिकांचे नुकसान झालेले आहे. पंचनामे करण्याची कारवाई अद्याप सुरू आहे. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उच्च व तंत्रशिक्षण मंत्री महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ केलेला आहे, कारण त्यावर एकच सूचना अशी होती की आपल्या विनंतीनुसार आपल्याला विनंती करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय पण आहेत. विदर्भातील धरणं जे आता गोसीखुर्द अलीकडे झालेला, पण सगळे धरणामध्ये प्रचंड गाळ मोठ्या प्रमाणात आहे. आपण मामा तलावांचा उपसा करतो, त्याला काही प्रमाणात निधी देतो, आणि त्यामुळं हे पुराचं कारणसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदय हे एक मोठं कारण आहे. म्हणून या संदर्भातली जे धरणं आहेत, मध्यम आणि लघु धरणं आहेत आणि मोठी धरणं आहेत, तर त्यांच्या खोलीकरणाचा एक विषय फार महत्त्वाचा आहे. सगळे कारण आपण पाहतोय माती, गाळ सगळं पूर्ण वाहून त्या धरणामध्ये जमा होते आणि मग तो धरण कमी, त्या स्टोरेज कॅपॅसिटी कमी होते आणि पुराला त्याला मग मोठ्या प्रमाणात जनतेला पूर परिस्थितीला सामोरं जावं लागतं. म्हणून ती एक विनंती माझी आहे, आपण यावर निर्णय घ्यावा. माननीय अध्यक्ष महोदय, मुळात धरणातला गाळ काढण्याच्या संदर्भात आपण त्याचे निकष ठरवायला एक समिती तयार केली होती. त्यानुसार जे दोन्ही मंत्री महोदय आहेत यांनी त्या संदर्भातल्या शिफारसी या एकत्रितपणे माझ्याकडे सादर केल्या होत्या. त्या शिफारसींना मी मान्यता दिलेली आहे आणि आता हे प्रकरण सगळ्याच राज्यातले, पूर्ण राज्यामध्ये गाळ काढण्याच्या संदर्भातले हे निकष आहेत. आता या संदर्भातले हे निकष माझ्याकडनं मंजूर झालेले आहेत. पुढच्या कॅबिनेटला ते मंत्रिमंडळापुढे येतील आणि मंत्रिमंडळाच्या मान्यतेने पुढची कारवाई त्यात केली जाईल. नाही, निवेदनावर अजून बोलता येणार नाही. निवेदनावर अजून बोलता येणार नाही. चला, कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात यावी. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 136च्या पोटकलम 2 अन्वये कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा, संजय घोडावत विद्यापीठ कोल्हापूर, MIT आर्ट डिझाईन अँड टेक्नॉलॉजी विद्यापीठ पुणे, विश्वकर्मा विद्यापीठ पुणे यांचा 2023-24चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे जन्मस्थळ असलेल्या खेड येथील वाड्याचे राष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे या विषयावरील श्री दिलीप मोहिते पाटील व इतर विधानसभा सदस्य यांच्या दिनांक 13 मार्च 2023 रोजी झालेल्या नियम क्रमांक 105 अन्वये लक्षवेधी
सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ विकास आराखडा संदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवतो. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यात संदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. एक मिनिट थांबा जरा. थांबा. स्थगन 5 पैकी 4 जे आहेत ते एकाच विषय. थांबा जरा, असं काय करता? मग बाकी बिझनेस करायचाच नाही का सभागृहात? तुमचंच महत्वाचं आहे का? बसा तुम्ही. एकूण 5 पैकी 4 स्थगन एकाच विषयावरती आहेत. मी काय सगळ्यांना बोलायला देऊ शकणार नाही. त्यामुळे वडेट्टीवार साहेब, आपण सर्वांच्या वतीने मांडा. अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे काल म्हणजे परवा 12 जून 2025 रोजी फतेशीर शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे त्यावेळेस तिथे त्या कार्यक्रमाला जात असताना, अध्यक्ष महोदय, हा विषय महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेला धरून आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी इतकी हिंमत की अध्यक्ष महोदय, या संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड, काय दोष होता यांचा? कुठलं कारण असावं? अध्यक्ष महोदय, त्यांच्या संस्थेचं नाव संभाजी आहे, एवढंच. या कारणामुळं आता अनेकांनी आपले नाव बदलून संभाजी ठेवले आहेत. त्यांना मारहाण झाली का? त्यांची नावं मी घेणार नाही. पण अध्यक्ष महोदय, या कारणासाठी, आणि किती वर्षापासूनची ती संघटना आहे, तेही संघटना सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन आणि छत्रपती संभाजीराजांच्या एकूण संपूर्ण त्यांच्या कार्यावर काम करणारी, त्यांच्या विचार प्रणालीवर काम करणारी संघटना अध्यक्ष महोदय. परंतु ज्या पद्धतीनं झालंय ते खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एखाद्या संघटनेच्या, कुठलाही असो सामाजिक संघटनेचा, अमानुषपणे गाडीतून ओढून त्याला काळच फासलं नाही अध्यक्ष महोदय, त्याला कालर धरून ओढून खाली पाडलं. आणि जो हा माणूस ज्यांनी हे कृत्य केलं, अध्यक्ष महोदय, या माणसाचा उद्देश काय? आज आम्ही अनेक चॅनलमध्ये पाहत होतो. याची पार्श्वभूमी अध्यक्ष महोदय पूर्णतः गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे. हा पिस्तूल बाळगल्याच्यासाठी त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. यांनी सख्या चुलत भावाचा खून केल्यासाठी तो जेलामध्ये होता. त्याच्यावर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती, आणि तेही एखाद्या पक्षामध्ये आहे तो घ्यायचा, नाही घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे. परंतु ही हिंमत जर झाली आणि या पद्धतीनं त्यांना काळं फासल्यानंतर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय, कदाचित खून करण्याच्या इराद्याने, सगळं पूर्वनियोजित होतं. काहीच कारण नव्हतं, कुठलंही कारण नाही की त्याला मारहाण करण्यासाठी, कुठलंही कारण नव्हतं की त्याला काळं फासण्यासाठी. पण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी हा कार्यक्रम होता, अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय इथे आहेत, त्यांच्याकडे गृहखातं आहे, आम्हाला त्यांच्याकडे विनंती आहे की असे कार्यक्रम होतात त्यावेळेस कुठलाच पोलीस बंदोबस्त तिथे नव्हता. तो पोलीस बंदोबस्त का नव्हता तिथे? आणि तुम्ही अशी काही घटना होत असताना आपल्याकडे त्याच्या इंटेलिजन्सच्या माध्यमातून काही सूचना येत असतील की नाही, किंवा ते आहे की नाही, कार्यरत आहे की नाही, हाही खरा प्रश्न या ठिकाणी मला अध्यक्ष महोदय येतोय. म्हणून आपल्याला विनंती आहे या निमित्तानं, कारण हा संपूर्ण प्रश्न, हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं ते सगळे समोर येत आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपण निर्देश द्यावेत की या संदर्भामध्ये खरं तर चर्चा मी म्हणणार नाही, पण या संदर्भात या प्रकरणामध्ये हे जे काही दोषी आहेत त्या सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे. अटक केली, पण त्यांचा उद्देश त्यांना मारून टाकण्याचा होता, खून करण्याचा होता. आणि ज्या पद्धतीने यांना कायदा हातात घेण्याचं यांनी काम केलेलं आहे, म्हणजे कायदा यांच्यासाठी काही नाही अशा प्रकारचा आविर्भाव आणि मस्ती जी आहे
ती ठेचली गेली पाहिजेत अध्यक्ष महोदय. हा जो विचार आहे की खरं म्हणजे अशा पद्धतीनं मागेही काही घटना घडल्यात की जो व्यक्ती एक निर्भीडपणे काम करतो त्याच्यावर अशा पद्धतीचे हल्ले सातत्यानं या राज्यामध्ये झालेले आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे की हा जीवघेणा हल्ला करणारे जे काही आहेत त्यांच्यावर या ठिकाणी स्थानिक पोलिसांचं का दुर्लक्ष झालं आणि प्रवीण गायकवाड हल्ला होत असताना जी काय आता माध्यमामध्ये आणि जनसामान्यामध्ये एक चीड आणि एक प्रश्न निर्माण झाला आहे, राग निर्माण झाला आहे आणि अनेक संघटना आता एकत्र येऊन या ठिकाणी या संदर्भात न्याय मागण्याची त्यांची संपूर्ण ते रस्त्यावर येत आहेत न्याय मागण्यासाठी. म्हणून याची सखोल चौकशी करून आपण हे काम या ठिकाणी कारवाई केल्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी निवेदन करावं अशी माझी त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय. चला पुढे जाऊ. नाही हे काय लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 1 महोदय वितरित केल्याप्रमाणे. ठीक आहे ना, शासनाने नोंद घेतली आहे. सभागृहात एखादा तुम्ही विषय मांडला, शासनाकडनं प्रतिनिधी आहेत उपस्थित, त्यांनी नोंद घेतलेली आहे. अध्यक्ष महोदय, मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली. ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले. पोलिसांनी श्री गायकवाडांनाही विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या. ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं, तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे. कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 1. नाही राऊत साहेब, वितरित केल्याप्रमाणे. 57 एक मिनिट. 57ची सूचना जी असते ती प्रश्नोत्तराच्या तासाच्या आधी आपण घेतो. तुम्ही नव्हताच सभागृहात, त्यामुळे आता हे पुकारणं योग्य नाही. तर लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, कामगार विभागाच्या माध्यमातून किट वाटपाचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेण्यात येत आहे. एक खूप चांगल्या प्रकारचा किट त्यांनी तयार केलं आहे, त्यांचं अभिनंदन करतो आणि या निमित्त मी कामगार मंत्र्यांना सुद्धा त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, जरी किट चांगली असेल तरी त्याचं वितरण कसं करावं याबद्दलचा खूप मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आलेला आहे. हे किट वितरणाचा कार्यक्रम एका एजन्सीला देण्यात आला आणि त्यांनी ते सगळे किट आपल्या एका गोडाऊनमध्ये नागपूर शहरापासून एक 10-15 किलोमीटरच्या दूर एका गोडाऊनमध्ये ठेवलेले आहे. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी वितरण प्रणाली आहे याच्यामध्ये एवढा घोळ झालेला आहे की सगळ्यांना एकाच ठिकाणी बोलावणं आणि मग तो वितरण करायचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये एका महिलेचा मृत्यू सुद्धा झाला. ही बाब सुद्धा मंत्री महोदयाच्या लक्षात आहे. हे होत असताना माझ्या मतदारसंघामध्ये हा कॅम्प घ्यावा अशी विनंती मी मंत्री महोदयांना केली होती आणि वारंवार पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा आपले जे कमिशनर आहेत त्यांना सुद्धा हे पत्र पोचलं, पण कोणत्याही प्रकारचा कॅम्प माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या 3 महिन्यामध्ये झालेला नाही. आणि हे होत असताना जेव्हा आमचे लोक त्या एजन्सीकडे गेले तेव्हा त्यांना एक धक्कादायक उत्तर मिळालं की जे किट त्यांच्या नावावर तर होतं ते किट दुसऱ्यांना देण्यात आलं आणि त्या महिलांचे जे फोटो आहेत हे इथं माझ्या समोर आहेत.
नाव दुसऱ्याचं आहे, फोटो दुसऱ्याचा आहे, आधार कार्ड वरती आपण ही वितरण करणार आहोत. अशा 3 तक्रारी माझ्या मतदारसंघामधून आलेल्या आहे आणि मी त्यांचे नाव वाचून दाखवतो. सुनंदा मनोहर रुईकर, रेणुका अर्जुन रुईकर आणि तिसरं नाव आहे संगीता सुरेश रुईकर. या तिन्ही महिलांनी जेव्हा अप्रोच केलं तेव्हा यांचं किट दुसऱ्या नावावरती ऑलरेडी वितरित झालेलं आहे अशी माहिती त्या एजन्सीने दिलेली आहे. नाव त्यांचं आहे, फोटो तो आहे तो वेगळ्या व्यक्तीचा आहे आणि या प्रकारचा घोटाळा या वितरण प्रणालीमध्ये झालेला आहे. म्हणून या लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझे काही स्पेसिफिक प्रश्न आहेत. सदर किट वाटप कॅम्प माझ्या उमरेड मतदारसंघामध्ये न लावण्याचा किंवा आयोजित न करण्याचे कारण कोणते आहेत? तसेच कायमस्वरूपी उमरेड शहरात किट वाटण्याचा कॅम्प आयोजित करणार किंवा नाही आणि किती दिवसांमध्ये करणार? दुसरा प्रश्न, मी या विषयाबाबत कॅम्प आयोजित करण्यासाठी कामगार मंत्री व कामगार राज्यमंत्री यांना अनेक निवेदन दिलेले आहे. याच्यावरती कोणती कारवाई का केली गेली नाही आणि माझ्या पत्रांना केराची टोपली दाखवली याची प्रमुख कारणे कोणती आहेत? राज्यातील सन्माननीय आमदार महोदयाच्या पत्रावर कोणतीच कारवाई होणार नसेल तर ही बाब चिंतेची आहे. त्यामुळे शासन याबाबत कोणती कारवाई करणार का? ठीक आहे, प्रश्न बाद झाले ना, आता 4 विचारलेत. सर, अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय आपल्याला सर्वांना कल्पना आहे एकच मिनिट की- मंत्री महोदय, 1 मिनिट बघा. 12:36 झालेली आहेत. जास्तीत जास्त 1:45 वाजेपर्यंत मी लक्षवेधी घेणार आहे. लक्षवेधी आपल्याला 7 संपवायचे आहेत. त्यामुळे प्रत्येक लक्षवेधीला जास्तीत जास्त 10 मिनिटं मी देऊ शकतो. 1 आणि नंबर 2, आपलं लक्षवेधी झाल्यानंतर विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव आहे त्याच्यावरती आपण चर्चा सुरू करणार आहोत. चला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय करणार आणि किती दिवसामध्ये करणार हा माझा शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे की केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगारांना सुरक्षा, आरोग्य आणि कल्याणकारी उपाययोजना देण्यासाठी तरतूद केल्याप्रमाणे या महामंडळाची 1996 मध्ये निर्मिती करण्यात आली आणि यामध्ये बऱ्याच प्रकारचा लाभ हा कामगारांना देण्यात येतो. कल्याणकारी योजनांसाठी DBTच्या माध्यमातून जवळजवळ 22पेक्षाही जास्त योजना ह्या DBT माध्यमातून डायरेक्ट खात्यात त्यांचा लाभ वितरण होतो आणि 3 योजना ज्या आहेत ज्यामध्ये संचांचं वाटप होते हे त्यांना इन पर्सन त्यांना वाटप करण्यात येतो. ही जी वाटपाची आणि नोंदणीची प्रक्रिया आहे ही ऑनलाईन प्रकारची प्रक्रिया आहे. यामध्ये सेतू केंद्रावरनं किंवा इतर कोणत्याही केंद्रावरनं किंवा इतर कोणत्याही ठिकाणाहून आपण स्वतःच्या मोबाईलवरूनही आपल्या स्वतःला रजिस्टर करू शकतो. यानंतर त्यांना अपॉइंटमेंट देण्यात येते आणि त्यांना स्वतः तिथे बायोमेट्रिक करून कागदाची तपासणी करण्यासाठी जावं लागतं. त्यामुळे स्वतः तिथे बायोमेट्रिक केल्यानंतर त्यांना अपॉइंटमेंट लेटर देण्यात येते आणि अपॉइंटमेंट लेटर दिल्यानंतर त्यांना संच त्यांच्या हाती वितरित करण्यात येते. आज आपण जर पाहिलं तर सन्माननीय सदस्यांच्या मतदारसंघाचा हा प्रश्न आहे. यामध्ये उमरेडमध्ये जर आपण पाहिलं तर उमरेड, भिवापूर आणि कुही तालुक्याअंतर्गत सुमारे 4000 इतक्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांना सुरक्षा संच आणि सुमारे 9000 इतक्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचाचं आतापर्यंत वाटप करण्यात आलेलं आहे. सन्माननीय आमदार साहेबांनी मध्यंतरी त्यांचं पत्र देऊन कॅम्पची मागणी केली होती, पण आपल्याला कल्पना आहे की हे जे संचचा पुरवठा असतो हा नियमित नसतो. यामध्ये काही संच कमी पडले असतील त्यामुळे हा लाभ वितरण करायला थोडा वेळ लागला. पण मी आपल्याला आश्वासित करतो की आपल्या भागातील जेही कामगार आता यामध्ये राहिले असतील यांना आपण तात्काळ हा लाभ वितरण करू. सोबतच आपण ज्या 3 लाभार्थ्यांचे नावं घेतले आहेत हे आपण मला द्यावे, याची सक्षम अधिकाऱ्याकडनं आपण चौकशी करू आणि जो अधिकारी याच्यात दोषी आढळेल त्याच्यावर कडक कारवाई आपण करू.
नमिता मुंदडाजी. महोदय, अध्यक्ष महोदय, ही जी स्कीम आहे त्याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम इकडे माझ्या निदर्शनात लोकांनी आणलेला आहे. तो आहे की जसं माननीय मंत्री महोदयांनी आता जी सांगितली, जी स्केड्यूल आहे, जे फॉर्म करायला लागतं, ह्याच्यामध्ये एक ॲडिशनल स्टेप असा आहे की संबंधित नगरपालिका नाही तर ग्रामपंचायत इकडे जाऊन तुम्हाला एक लेटर घ्यायला लागतं की 90 दिवस आम्ही इकडे काम करत आहोत ह्याच्यामध्ये, मग आपल्याला ह्याचा फायदा मिळतो. तर हे जे लेटर आहे ह्याच्यामध्ये मागच्या आय थिंक 1 वर्षापासून ग्रामपंचायत देत नाही आहे, कारण खूप सारे फ्रॉडचे प्रकरणं झाली. काय काय लोक येतात, म्हणतात आम्ही इकडे काम करतो, पण ते कामगार नसतात. तरी पण ह्या जसं माननीय ह्यांनी जी लक्षवेधी मांडली आहे, तर ह्याच्यासाठी जर आपल्याला कुठलं वे ऑफ कन्फर्मेशन करता आलं आणि हे जे खरंच गरजू कामगार आहेत त्यांना जर आपल्याला बरोबर पद्धतीने ते प्रमाणपत्र देऊन त्यांना ह्या लाभचा फायदा करता येईल, असं काहीतरी मंत्री महोदय ह्याच्यासाठी करणार आहात का? यामध्ये आपण पाहिलं की सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला आहे तो खरा आहे. आपण याच्यापूर्वी जे ग्रामीण भागातील कामगार आहेत त्यांना ग्रामसेवकाचं सर्टिफिकेट, ज्या ठेकेदाराच्या अंतर्गत ते काम करतात त्या ठेकेदाराचं 90 दिवस काम केल्याचं सर्टिफिकेट हे आपण घेत होतो. शहरी भागामध्ये नगरपालिकेचं आपण सर्टिफिकेट घेत होतो. पण यामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामसेवकांचं आंदोलन झालं. आपण या संबंधात ग्रामविकास विभागासोबत वेळोवेळी बैठका केल्या, पण अजूनही त्या आंदोलनातनं तोडगा निघाला नाही आहे. त्यामुळे तोपर्यंत आपण जे ठेकेदार ज्यांच्या इथे यांनी काम केलं आहे अशा ठेकेदाराचं 90 दिवसाचं अनुभवाचं प्रमाणपत्र घेतो आहे आणि त्यावर त्यांची नोंदणी करतो आहे. आणि जो 1 रुपया त्याला शुल्क लागत होतो ती शुल्कसुद्धा आपण आता माफ केला आहे आणि विनामूल्य याचा लाभ आता कामगारांना मिळणार आहे. 90 दिवसाचा अनुभव प्रमाणपत्र दिलं तरी यामध्ये चालणार आहे. जयंत पाटील साहेब बोलायचं आहे. नाही अध्यक्ष महोदय, हा विषय अत्यंत गंभीर आहे. कारण खरं म्हणजे मूळ विषय त्या लक्षवेधीमध्ये माननीय आमचे मेश्राम साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी जरी मांडला असेल तरी मला आपल्या माध्यमातून काही प्रश्न उपस्थित करायचे आहेत. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना केंद्र सरकारचे नियमानुसार सदर बांधकाम कामगारांना आपण जे काही वाटप करतोय किट आणि डायनिंग, यासाठी केंद्र सरकारची परवानगी घेण्यात आली होती का? पहिला प्रश्न. माननीय सर्वोच्च न्यायालयाने याविषयी कोणते आक्षेप नोंदवलेत आणि त्याविषयी कोणती कारवाई आपण केली किंवा करण्यात आली? हा दुसरा विषय. राज्यामध्ये आधी किती कामगारांची नोंदणी होती आणि मध्यान्ह भोजन किट नंतर किती कामगारांची संख्या वाढली याची आकडेवारी आपण सभागृहाच्या पुढे पटलावर ठेवणार का, पटलावर ठेवण्यात येणार आहे का? आता अध्यक्ष महोदय, 3 प्रश्न मी विचारलेत, पण शेवटचा माझा प्रश्न असा आहे की हे सगळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तक्रारी आहे. या निविदेपासून अजून पुन्हा नव्यानं जाहिरात आलेली आहे, पुन्हा जाहिरात काढली गेली. आता एवढे कामगार झाल्यावर इतके कामगार काय 80% कामगारच आहेत की पुन्हा जाहिरात काढायला? आणि ती जाहिरात काढत असताना या अध्यक्ष महोदय ही प्रसारित करण्यासाठी आणि कोणासाठी काढली, मग कशासाठी काढली एवढे वाटप केल्यानंतर? आणि तसेच हा सदस्य सचिव हा परमनंट आहे का? इथे बदली झाल्यानंतर त्याला हाकलत नाही, तो कुंभार नावाचा, की परमनंट केलाय त्याला, तू मरतपर्यंत त्याच पदावर राहा बाबा, तुला आता आम्ही हाकलणार नाही आणि सदस्य सचिव तू मरतपर्यंत राहा, किंवा हा काय कामगार खाता तोपर्यंत सांभाळ, किंवा तू असं काही म्हटलंय का? याची बदली का करण्यात येत नाही? हा किती कालावधीपासून इथे आहे? या प्रश्नाचे उत्तर अध्यक्ष महोदय अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य विजूभाऊंनी जे प्रश्न विचारले आहेत निश्चित त्याची माहिती आम्ही पटलावर ठेवू. आणि जे काही आपण आत्ता विचारलं की जे अधिकारी आहे त्यांना आपण परमनंट केलं आहे का, असं परमनंट वगैरे केलेलं नाही आहे. कायद्यामधील केंद्र शासनाच्या 1996च्या कायद्यामधील कलम 19 नुसार शासनास असा अधिकार आहे की त्याला एक्सटेन्शन देता येते आणि हे सरकार येण्याच्या पूर्वीच त्यांची एक्सटेन्शन ऑर्डर झाली आहे. त्यामुळे त्यात काही मोठा प्रश्न नाही. शेवटचा प्रश्न प्रवीण दटके. अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलायचं ना? माननीय मंत्री महोदय, माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्या धर्तीवर आपण तालुकाशहा केंद्र, सेतू केंद्र दिले आहेत आणि तिथे त्या भागातले बांधकाम मजूर जातात, त्याचप्रमाणे शहरी क्षेत्रात महानगरपालिकेच्या झोनप्रमाणे, कारण एकेका झोनची लोकसंख्या 5-5, 6-6 लाख आहे आणि तिथे 10-10, 15-15 हजार कर्मचारी आहेत. तर माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना एकच प्रश्न आहे की आपण महानगरपालिका क्षेत्रात झोनप्रमाणे सेतू केंद्र देणार आहोत का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रवीण दटके यांनी जो प्रश्न विचारला आहे, ऑलरेडी आपण तिथे त्यांना 6 केंद्र दिले आहेत आणि अधिक आवश्यकता असल्यास आवश्यकतेप्रमाणे आपल्या सेतू केंद्र वाढवून देण्यात येतील. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रभर सध्या पेटी वाटपाचे, साहित्य वाटपाचे, भांडी वाटपाचे कार्यक्रम होतात. अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांनी आपल्याला काय सांगितलंय? डायरेक्ट DBT द्यायचं, त्याच्या अकाउंटवर पैसे द्यायचे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सभागृहामध्ये अनेक वेळा हे सांगितलंय, आता डायरेक्ट बेनिफिशरीच्या अकाउंटवर आम्ही पैसे देणार. अध्यक्ष महोदय, असं असताना ही योजना का चालू ठेवलेली आहे? नंबर 1, कामगारांच्या हिताचीच काळजी आपणाला असेल तर त्या कामगाराला त्याच्या अकाउंटवर पैसे दिल्यावर त्याला तुम्ही जे देता त्यापेक्षा जास्त चांगल्या दर्जाची भांडी देता येतील. आणि तिसरा प्रश्न माझा असा आहे की हे भांडी वाटपाचं कॉन्ट्रॅक्ट मफतलाल इंडस्ट्रीज नावाच्या कंपनीला आहे. मफतलाल इंडस्ट्री कापड तयार करणारा कारखानदार, त्याला तो कधीपासून भांडी तयार करायला लागला आणि तो भांडी तयार करत नसताना त्याला काम देण्याच्या निकष कोणते आहेत? त्यामुळे सभागृहासमोर मंत्री महोदयांनी हे खुलासा करावा. आणि शेवटचा प्रश्न, या टेंडरचे निकष आपण पटलावर ठेवाल का? उत्तर घ्या. उत्तर मुळीच नाही. बसा. नाही, ही प्रथा कधी चालू केली तुम्ही? नवीन प्रथा चालू केली का? चला मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. बोला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेब स्वतः पहिले कामगार मंत्री राहिलेले आहेत आणि हे जे काही केंद्र शासनाने निकष घालून दिले आहे त्याप्रमाणे आपण सर्व लाभ देत असतो. यामध्ये 22 योजनांपेक्षा जास्त DBTनीच दिल्या जातात आहे. उर्वरित जे 3 आहेत ते आजपर्यंत आपण DBT इन काइंड देतो, त्यांचं बायोमेट्रिक करून त्यांच्या हाती देतो. आणि ही जी काही योजना आहे ही बऱ्याच वर्ष झाली आपण राबवतो आहे आणि खऱ्या अर्थानं आपण मफतलालचं नाव घेतलं तर मफतलाल या निविदेत अपात्र झालेले आहेत. आणि आपल्याला जी माहिती असेल ती मी आपल्या समोर पटलावर ठेवील. पण 2020मध्ये सन्मान्य जयंत पाटील साहेबच होते की ज्यांनी या अत्यावश्यक संच, सुरक्षा संच याला मुदतवाढ दिली होती. त्यामुळे आणि मी काही आरोप करत नाही आहे, पण आपणच राबवलेली इतकी चांगली ही योजना जी लोकांमध्ये लोकप्रिय झालेली आहे, त्यामुळे ही योजना आम्ही चांगल्या प्रतीने राबवतो आहे. आणि यामध्ये कुठेही आपल्याला शंका असल्यास आपण स्पेसिफिक तक्रार द्यावी, निश्चित आम्ही त्यावर कारवाई करू. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी फार चांगलं उत्तर दिलं, त्यांचं मी अभिनंदन करतो. आपल्याला ज्यांनी चिठ्ठी दिली ते सगळं मी बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, हे जे त्या ठिकाणी प्रशासन आहे, प्रशासन मंत्र्याला कधीच सांगत नाही की हे देणं अयोग्य आहे, हे चुकीचं आहे, अशी खालनं नोट येत नाही. नंबर 1. नंबर 2, त्यामुळे ई टेंडरप्रमाणे मंडळाने योग्य तो निर्णय घ्यावा असा आदेश देणं म्हणजे पुढच्या सगळ्या कामांची जबाबदारी ही मंडळाने निर्णय घेतलेला आहे. जयंत पाटलांनी निर्णय नाही घेतलेला. आणि माझ्या आधी ही योजना चालू होती, ते त्यात मंत्री असताना काय केलं हे सांगतोय, शांतपणाने ऐका. माझ्या आधी ही योजना चालू होती. ही योजना नवीन सरकार आल्यावर ही योजना पुढं चालू ठेवण्याच्या संबंधात त्यांनी मागणी केली. आम्ही सांगितलं की मंडळाने निर्णय घ्यावा. त्यामुळे हा मंडळाने त्यांना ते पप्पू यादव का कोण आहेत ना, ते चेअरमन होते.
मुन्ना यादव ते चेअरमन होते याचे अध्यक्ष महोदय. माझा मुद्दा हा आहे, मला उत्तराच्या आधी हरकत कशी? किती अस्वस्थ झालाय तुम्ही मंत्री जयंत नसताना पाटील एवढे साहेब, अस्वस्थ. सध्या तरी तुम्ही फक्त प्रश्न विचारू शकता, उत्तर द्यायच्या भूमिकेत इतक्यात तरी नाही. म्हणून प्रश्न विचारतो की अध्यक्ष महोदय 10-15 दिवस मी या खात्याचा मंत्री होतो, त्यामुळे यावेळी मी मंडळाने याच्यावर निर्णय घ्यावा. त्याचा अर्थ मंडळाने पाहिजे ती मनमानी करावी असा नाही, नंबर 1. आणि नंबर 2, अध्यक्ष महोदय, माझा मुख्यमंत्री महोदय इथं उपस्थित आहेत म्हणून त्यांना प्रश्न की डीबीटी करण्याची मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे ते आपण साकारण्याची ही अतिशय चांगली संधी आहे. तर प्रत्येकाला अकाउंटवर पैसे देण्याची योजना ही आत्ता आपण सुरू करावी. तर याची जर बेरीज केली तर आत्ता 60 लाख बेनिफिशरीज आहेत. 30 लाख आहेत, त्यांना 2 पेट्या वाटण्यात येतात. 6,000ची पेटी 2,000लाही कुणी घेणार नाही जर आपण बाजारात बघितलं तर. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय 3,000-3,500 रुपयाच्या फरकाने आपण पेट्या खरेदी करतो आणि त्याचे निकष जे आहेत टेंडरचे ते ठराविक लोकांनाच टेंडर मिळावं असे निकष आखण्याचं काम गेले अनेक वर्ष चालू आहे. आणि म्हणून माझा प्रश्न आहे की हा गोंधळ महाराष्ट्रात आता इतका चालू आहे की आता एजंट सुरू झालेत, प्रत्येक तालुक्यात एजंट आहेत. तुम्हाला अमकं मिळवून देतो, तुम्हाला पेन्शन मिळवून देतो. त्या आमचे मुश्रीफ साहेब त्याचे मंत्री असतानाही महामंडळ निर्माण झालंय. त्या अध्यक्षमध्ये आता एवढा प्रचंड एजंटचा महाराष्ट्रभर सुळसुळाट आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की मोदी साहेबांचं स्वप्न आहे की डीबीटी सुरू व्हावी, ती ह्या योजनेत सुरू करणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा जो महाराष्ट्रभर एजंट सुरू झाले आहेत, एजंट म्हणजे काही एवढ्या मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री महोदय एजंट सुरू झाले आहेत की त्याचा काही विश्वासच बसणार नाही आपल्याला. आणि त्यामुळं भांडी वाटप करण्याच्या पेट्या वगैरे वाटणं हा अध्यक्ष महोदय हेतू मंडळाचा नाही. त्यामुळं आपण त्याच्यात इंटरव्हीन करून हा निर्णय घ्याल काय? माननीय अध्यक्ष महोदय, मला या गोष्टीचं समाधान आहे की अलीकडच्या काळामध्ये जयंत पाटलांना मोदी साहेबांच्या सगळ्या योजना आवडायला लागलेल्या आहेत आणि मोदी साहेबांच्या योजना लागू करा असा जयंत पाटलांचा आग्रह हा देखील मला अतिशय स्वागतार्ह वाटतो. या प्रस्तुत प्रकरणामध्ये कामगारांच्या हिताचं काय आहे ते बघण्यात येईल. पण आपण जे सांगितलेलं आहे एजंट तयार झाल्यात वगैरे, तर माननीय मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखालीच एक कमिटी तयार करून या योजनेमध्ये जास्तीत जास्त पारदर्शिता कशी आणता येईल या संदर्भातला प्रयत्न केला जाईल. पुढे जाऊया आता. लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4. प्रमाणे अध्यक्ष महोदय, पुणे शहरात माझा हडपसर मतदारसंघ आहे आणि माझ्या हडपसर मतदारसंघामध्ये कोंढवा हा भाग आहे. या कोंढवा भागामध्ये प्रचंड मोठी लोकसंख्येची घनता आहे आणि ही घनता असल्यामुळं तिथं विद्युत पुरवठ्यामध्ये अनेकदा अडचणी निर्माण होत आहेत. संपूर्ण त्या कोंढवा परिसरामध्ये, मग त्याच्यामध्ये कोंढवा खुर्द असेल, कोंढवा बुद्रुक असेल, येवलेवाडी असेल, NIBMचा भाग असेल, शिवनेरी नगर असेल, त्याच्यानंतर आमचा 5 नंबर असेल, 6 नंबर असेल, 42 असेल, 24 असेल, नवाजीस असेल, सगळ्याच भागामध्ये वीज पुरवठा वारंवार खंडित होतो. आणि याचं कारण एक आहे की त्या भागामध्ये जे रास्तापेठ विभागाचं सेंट मेरी उपविभाग आहे त्याच्यामध्ये हा कोंढवा शाखा येते आणि प्रचंड असलेली ग्राहक संख्या, ही ग्राहक संख्या प्रचंड आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्या शाखेचं विभाजन करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला दाखवू इच्छितो की आजपासून 5 वर्षापूर्वी बरोबर 26/10/2020 रोजी मी तत्कालीन जे मुख्य अभियंता होते त्यांना पत्र दिलं होतं की याचं विभाजन करा. त्यावेळी त्याची ग्राहक संख्या 60,000 होती. परंतु 5 वर्ष पाठपुरावा करतोय, 5 वर्ष झाली तरी सुद्धा हा निर्णय झाला नाही.
त्याच्यामुळं आता ती संख्या जवळपास 80,000च्या घरात जाऊन पोचलेली आहे. आणि आपल्याकडं जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे 2010चा जो नियम आहे त्याच्याप्रमाणे प्रश्नावरती ही सगळी माहिती आहे. तुम्ही प्रश्नावरती आहात आपल्या. तर अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक असे प्रश्न आहेत की त्या ठिकाणी अतिशय अरुंद अशा गल्ल्या आहेत, त्याच्यामुळं ही जी विद्युत तारा आहेत ह्या लोकांच्या बाल्कन्यांपासून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं सातत्याने अपघात होत आहेत, सातत्यानं त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. तर या विद्युत तारा हटवून अंडरग्राऊंड केबलिंग केलं जाईल का, हा माझा पहिला आपल्या माध्यमातून सरकारला प्रश्न आहे. दुसरा जो प्रश्न आहे तो असा आहे की त्या ठिकाणी जे सगळे बसवलेले बॉक्सेस आहेत, पावसाळ्यामध्ये त्या भागामध्ये पाणी साचतं आणि या बॉक्सेसमध्ये पाणी जातं आणि त्याच्यामुळं विद्युत पुरवठा खंडित होतो. मागच्याच वर्षी एक महिला पाण्यामध्ये करंट उतरल्यामुळे त्या ठिकाणी दगावली. तसंच याच बॉक्सचं झाकण नसल्यामुळं, गंजलेलं असल्यामुळं काम चालू असताना एक 10 वर्षाचा लहान बालकसुद्धा त्या कोंढवा परिसरामध्ये दगावलेला आहे. त्याच्यामुळं या सगळ्या ज्या काही तिथे त्रुटी आहेत याच्यासाठी आज जास्तीचा निधी देऊन या त्रुटी त्वरित दुरुस्त केल्या जातील का. तिसरा माझा प्रश्न आहे की उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की येवलेवाडी एक आणि कोंढवा एक असं 2 शाखा केल्या जातील, परंतु नियमाप्रमाणे 20,000ची ग्राहक संख्या असेल तर एक शाखा करता येते. ह्या एकाच शाखेचं म्हणजे बाजूच्या MIBM मध्ये 26,700 ग्राहक आहेत, त्यांच्यासाठी 23 पदं मंजूर आहेत, 20 लोक काम करतात. लुल्लानगरला 18,000 ग्राहक आहेत, 25 पदं मंजूर आहेत, 15 लोक काम करतात. कोंढव्यामध्ये 80,000 ग्राहक आहेत, 29 पदं मंजूर आहेत, प्रत्यक्ष कामावर 25च माणसं आहेत. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीचा विचार करून याचे 5 वर्षापूर्वी 2 मागितले होते, आता 5 वर्ष झाली तर 4 शाखा केल्या जातील का. या प्रत्येकाची संख्या 20,000च्या वरती कायद्याप्रमाणे जाते. त्याच्यामुळे उत्तरात असं म्हटलं की आर्थिक त्या सगळ्या विभागाचं बघून केलं जाईल, पण संपूर्ण पुणे शहरामध्ये मुख्यमंत्री साहेब अशी परिस्थिती आहे. त्यामुळे सगळ्या पुण्याचं हे एकदा पाहणी केली जाईल का आणि या विभागाच्या आणि उपविभागाच्या ज्या रचना आहेत त्या पुन्हा एकदा सगळ्या केल्या जातील का आणि त्यानुसार कोंढव्याला एक उपविभागच केला जाईल का आणि त्याच्या आतमध्ये 4 शाखा केल्या जातील का. हा तिसरा प्रश्न. आणि चौथा आणि शेवटचा अतिशय पॉइंटेड प्रश्न की 5 वर्ष पत्राला लागली, हे आज जेव्हा उत्तर दिलं जाईल त्यावेळी विहित कालमर्यादा सांगितली जाईल का, किती कालावधीत होणार आणि तोपर्यंत जर 2च विभाग करणार असू तर त्याला जास्तीचे कर्मचारी मंजूर केले जातील का. कारण कर्मचाऱ्यांच्या वरती अंगावर धावून जाणं, वादावादी होणं, रोज भांडणं होणं, 14 तास लाईट जाते कोंढव्यामध्ये, तर याचं मला स्पेसिफिक उत्तर आपल्या माध्यमातून मिळेल का. अध्यक्ष महोदय, सन्माननीय चेतन तुपे साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, पहिल्यांदा तर मी त्यांना सांगू इच्छितो की आपण टाईमलाईन या ठिकाणी विचारली तर कोंढवा शाखेचं जे विभाजन आपल्याला करायचं होतं आणि कोंढवा आणि येवलेवाडी अशा 2 शाखा पहिल्यांदा आपण करायचं ठरवलं, तर या संदर्भातले आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ऑलरेडी आता हे 2 या शाखांमध्ये याला विभाजित करण्यात आलेलं आहे. आपली मागणी आहे की अजून 2 शाखा या ठिकाणी करण्यात याव्या. जरूर ही मागणी ही पडताळून पाहण्यात येईल. जसं आपण बघितलं आहे की एकूणच आपण RDSS स्कीमच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की पुणे झोन जो आहे आपला त्याच्या अंतर्गत आपण जवळपास 162 कोटी रुपये हे लॉस रिडक्शन करता, 250 कोटी रुपये फिडर सेग्रिगेशन करता त्या ठिकाणी खर्च करतो, असे 412 कोटी आणि जवळपास 6 नवीन स्टेशन आणि 6 ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर देखील आपण या निमित्ताने या ठिकाणी वापरतो आहोत. आणि यासोबत सिस्टीम स्ट्रेंथनिंग याकरता 25 कोटी रुपये आपण करतो आहोत, सिडबीच्या माध्यमातून 37 कोटी रुपये आणि पॉवर इव्हॅक्युएशनला 43 कोटी, असे 105 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आता लावतो आहोत. निरंतर योजनेच्या अंतर्गतही जवळपास नवीन 700 ट्रान्सफॉर्मर या भागामध्ये लावण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि आपण म्हटलं की इतरही भागांमध्ये, तर मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की मुळामध्ये जे काही आपण विभाजन करतोय त्याच्यामध्ये जो काही आपला हडपसर विभाग आहे त्यात गंगा विलेज आहे,
त्याचं आपण विभाजन केलेलं आहे. त्यानंतर कोंडव्याचं तर मी सांगितलंच आपल्याला की प्रस्तावित येलवेवाडी, धायरीचं प्रस्तावित नर्हे, किरटवाडीचं प्रस्तावित नांदेड सिटी, मांजरी प्रस्तावित शेवळवाडी, देहू रोड प्रस्तावित रावेत, मुंढवा प्रस्तावित मगरपट्टा आणि मोशी प्रस्तावित बोराडेवाडी असे हे सगळे हे जे काही शाखा आहेत या शाखांचं डिव्हिजन आपण करतोय. त्यामुळे पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जवळपास 8 नवीन शाखा या तयार करतोय आणि त्यात आपल्या मागणीप्रमाणे पहिली शाखा ही आपली येवलेवाडी आम्ही तयार केलेली आहे. आपण शेवटचा आहे म्हणजे सब डिव्हिजन पेक्षा खाली शाखा असते. शाखा म्हणजे आपली संघाची नाही किंवा सेनेची नाही, ही शाखा आपली सब डिव्हिजनच्या खालची. म्हणजे आपल्याकडे काय आहे की जसं पुणे एक झोन आहे, याच्या अंतर्गत 3 सर्कल, मग सर्कल नंतर 12 डिव्हिजन, मग त्या 12 डिव्हिजन नंतर 48 सब डिव्हिजन आणि त्याच्यानंतर मग ही शाखा असते. तर त्याच्यामुळे त्यामुळे ही शाखा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. 2 अजून मागण्या आपण केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अंडरग्राऊंड केबलिंगचा एक विषय आपण म्हटलेला आहे. तर आपण आता विशेषतः महानगरांमध्ये ही योजना आणतो आहोत की त्या ठिकाणी अंडरग्राऊंड केबलिंग करायचं आणि साधारणपणे आता याचं एक मॉडेल MERCनी जे अप्रूव्ह केलेलं आहे, यापूर्वी देखील त्याला मान्यता दिली आहे. त्याच्यामध्ये तिथल्याच जे काही विजेचं बिल आहे त्याच्यामध्ये 1 पैसे 2 पैसे जरी आपण वाढवले तरी देखील हे अंडरग्राऊंड केबलिंग होतं. तशा प्रकारच्या काही योजना या आपण तयार करतो आहोत, ज्याला MERC मान्यता देते आणि त्यानुसार आपण ते काम करतो. तर जरूर मी खात्याला सांगेल की हा जो डिफिकल्ट भाग आहे, या डिफिकल्ट भागामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपल्याला तयार करता येईल का याचा प्रयत्न निश्चितपणे आपण करू. बॉक्सेसच्या संदर्भात आपण जे सांगितलं त्याच्या सूचना देण्यात येतील आणि आता लगेच ज्या ठिकाणी बॉक्सेसचे दरवाजे तुटलेले आहेत, जंग खाल्लेला आहे, अशा ठिकाणी नवीन पद्धतीचे बॉक्सेस हे तात्काळ लावण्याच्या संदर्भातले आदेश देण्यात येतील. लक्षवेधी क्रमांक 5 झालं, सॅटिस्फॅक्टरी उत्तर आलं. लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, आपले मनपूर्वक धन्यवाद. असं आहे की आता लक्षवेधी क्रमांक हे कर्मचारी जे काही आता कमी संख्येमध्ये 80,000 ग्राहक पाहत होते, आता वाढीव कर्मचारी आहेत, म्हणजे 40,000 2 केले आहेत आणि दोघांनाही कर्मचारी दिलेले आहेत, त्यामुळे वाढीव दिले आहेत. पण आवश्यकता असेल तर अजून वाढीव देण्याचा प्रयत्न करू. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय समाधानकारक उत्तर दिले आणि अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली वीज खात्यामध्ये आमूलाग्र बदल होत आहेत, याचं आम्ही स्वागतही करतो. अध्यक्ष महोदय, महानगरांमध्ये अंडरग्राऊंड ट्रान्समिशन लाईन्सच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी उत्तरामध्ये म्हटलं. माझी अध्यक्ष महोदय विनंती एवढीच आहे की ज्या राज्यामध्ये सगळ्या महानगरपालिका आहेत याच्यासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प हा आपण राबवावा. पुण्यामध्ये तर हे होईलच, पण लातूर आहे, सोलापूर आहे, किंबहुना नांदेड आहे, इथंही हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण राबवणार का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महोदय, आता स्मार्ट मीटर सगळीकडे बसवण्यात येतं, त्याची कल्पना आपल्याला आहे. स्मार्ट मीटर काही वर्षापूर्वी राज्यामध्ये बसवले, आता ते मीटर काढून नवे मीटर्स बसवण्याचं काम आज सुरू आहे. जालन्यामध्ये सुरू आहे, लातूरमध्ये सुरू आहे. मागच्या मीटरची किंमत ही 800 रुपये होती आणि आता या मीटरची किंमत जवळपास 12-14 हजार रुपये. ग्राहकांकडनं आपण या मीटरचे पैसे घेत नाही त्याची आम्हाला कल्पना आहे, पण या मीटरचे पैसे शेवटी कोण भरणार आहे याचं एक कल्पना राज्याच्याच ग्राहकांना ही आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, विजेचे दरसुद्धा साधारणतः महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सर्वाधिक आहेत आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांचं मी लक्ष वेधू इच्छितो की 0 to 100 युनिट्स याच्यामध्ये जे विजेचे दर आहेत ते दिल्लीमध्ये 3 रुपये आहेत, तामिळनाडूमध्ये 2.25 रुपये आहेत, उत्तर प्रदेशमध्ये 3 रुपये 35 पैसे आहेत, कर्नाटकामध्ये 4 रुपये 15 पैसे आहेत, केरळामध्ये 3 रुपये 15 पैसे आहेत, गुजरातमध्ये 3 रुपये 20 पैसे आहेत. त्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये 7 रुपये 31 पैसे आहेत अशी माहिती आहे अध्यक्ष महोदय. तर याच्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री महोदय ह्या दरांमध्ये कशी अजून आपल्याला म्हणजे कमी करता येतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे
की स्मार्ट मीटर आता बसवल्यामुळं ती रीडिंग जी आहे ती डिजिटाईज होणार आहे, ऑनलाईन होणार, आणि याचंही स्वागत आहे. पण आता जे आपले मीटर रीडर्स आहेत राज्यामध्ये 50,000ची संख्या आहे अध्यक्ष महोदय. 50,000 मीटर रीडर्स जे मीटर रीडिंग वाचतात आणि बिल वाटप करतात, त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या हाताचं जे काम आहे ते हिरावून घेतलं जाईल भविष्यात. तर त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचा समावेश इतर कामामध्ये करण्यात यावा अशी एक माझी विनंती आहे अध्यक्ष. अध्यक्ष महोदय, सन्माननीय देशमुख साहेबांनी 2-3 विषय या ठिकाणी आणले आहेत. खरं माझ्याकडे आत्ता पूर्ण माहिती नाही, कारण एक लिमिटेड अशा प्रकारची लक्षवेधी होती. तथापि मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की पहिल्यांदा तर आपण जी मागणी केली आहे तर वेगवेगळ्या महानगरपालिका क्षेत्रांमध्येही ही योजना आपण लागू करू शकतो अंडरग्राऊंड केबलिंगची. त्या संदर्भातला जो काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव तयार करून MERCची मान्यता घेऊन आणि मग त्या ठिकाणी त्याच्यावर जो काही 1 पैसे 2 पैसे 5 पैसे जो काही सरचार्ज लागेल तो सरचार्ज त्याप्रमाणे लावून आपल्याला निश्चितपणे अशा गोष्टी करता येतील. आपण जर मीटरच्या संदर्भात जे सांगितलं स्मार्ट मीटर, त्या स्मार्ट मीटरच्या संदर्भातला विषय असा आहे की याच्यामध्ये ग्राहकांकडून आपण काही घेणार नाही आहोत. याचे पैसे आपण ग्राहकांच्या बिलातही वसूल करणार नाही आहोत. एनर्जी सेव्हिंगमधनं या मीटरचे पैसे परत होणार आहेत. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आपण जवळपास 40 लाख मीटर या ठिकाणी लावले आणि या 40 लाख मीटरमध्ये फक्त 1% मीटरमध्ये लोकांनी वेगवेगळ्या तक्रारी केल्या. त्या तक्रारींचे आपण निराकरण केलेलं आहे. दुसरं, आपण आता एक योजना आणलेली आहे. जे लोक स्मार्ट मीटर लावत आहेत त्यांना आपण सोलर अवर्समध्ये 10% रिबेट दिलेला आहे. म्हणजे त्यांचं बिलच 10% आपण कमी करतो आहे स्मार्ट मीटर लावल्याबद्दल. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात याची मागणी आहे. आणि आत्ता जिथे लागले कुठूनही स्मार्ट मीटरने आमचं बिल जास्ती आलं वगैरे अशी कुठली ओरड या ठिकाणी नाही. आपण जे काही मीटर रीडर्सच्या संदर्भातला विषय या ठिकाणी मांडला तर आपल्याला कल्पना असेल की आपण हे सगळं आउटसोर्सिंगनी करतो. आणि खरं म्हणजे त्याच्यामुळेच आपली जी काही कंपनी आहे ती मध्यंतरीच्या काळात जी 95,000 कोटीचं डेट आपलं झालं आहे त्याच्यामध्ये एक मेजर डेट तर आपण विजेचे शेतकऱ्यांचे पैसे वर्षानुवर्षे वसूलच केले नाहीत, नुसते बिलं दिले म्हणून ते आपलं डेट वाढलं. पण दुसरं त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की हे मीटर रीडर म्हणजे त्यातल्या इतक्या अनेक अडचणी लक्षात आल्या की जुनेच फोटो देणं किंवा घरी बसून फोटो काढल्यासारखं दाखवणं अशा अनेक त्याच्यामध्ये त्रुटी होत्या. आता त्या सगळ्या त्रुटी संपलेल्या आहेत आणि आता आपल्याला थेट या ठिकाणी हे मीटर रीडिंग मिळतं. आणि याचा दुसरा ग्राहकाला फायदा असा आहे की ग्राहकाने एक ॲप डाउनलोड केला तर त्याला प्रत्येक तासातलं त्याचं विजेचं कन्झम्पशन सापडतं. म्हणजे एखाद्याने जर ठरवलं तर तो योग्य वेळी म्हणजे ज्या काळात आपल्या विजेला कन्सेशन आहे त्या काळातलं वीज वापर करून आपल्या विजेचं जे काही बिल आहे ते कमी देखील करू शकतो. दुसरं, आपण 0 ते 100 हा जो काही विषय सांगितला तर त्या संदर्भात इतर राज्यांमधली आत्ता माझ्याकडे माहिती नाही आहे, पण मला हे सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये याचे जे दर आहेत हे दर आता आपण कमी केले आहेत. म्हणजे गेल्या 20 वर्षामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये विजेचे जे दर आहेत हे आपण कमी करतो आहोत. दरवर्षी जे 10% वाढायचे ते आता पुढच्या 5 वर्षामध्ये दरवर्षी कमी होणार आहेत. आणि हा जो काही 0 ते 100 वाला 70% आपला ग्राहक आहे याला एकूण विजेचे दर 26% त्याचे दर कमी होणार आहेत. त्याच्यामुळे हा एक महत्त्वाचा विषय. दुसरं, आत्ता मागच्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपल्या मंत्रिमंडळाने एका नवीन योजनेला मान्यता दिली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजना या योजनेला एक ॲडिशनल योजना आपण तयार केली ज्यामध्ये आपण सबसिडी देतो. आणि आपला प्रयत्न आहे की 0 ते 100 म्हणजे 100 युनिटच्या आत जे वापर करतायत त्यांच्याकरता रूफटॉप सोलरची आपण सबसिडीची योजना आणलेली आहे. ती योजना जर त्यांनी लावली तर त्यांना एकही पैसा विजेचं बिल भरावं लागणार नाही. अशा प्रकारच्या योजनेला मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5 केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, मराठवाडीची राजधानी आणि ऐतिहासिक शहर
म्हणून ओळखलं जाणारं छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये आज या शहराची अशी परिस्थिती झाली आहे का ड्रग्स हब म्हणून या छत्रपती संभाजीनगरची आज या ठिकाणी ओळख निर्माण झाली. या ठिकाणी सकाळ वर्तमानपत्राच्या माध्यमातून प्रशासनाला जागी केलं. एक पीडित मुलीची आई ज्यावेळेस दामिनी पथकाकडे गेली आणि तिनं विनवणी केली का माझी मुलगी या ड्रग्सच्या अधीन गेली, बटन गोळ्या असतील, चरस असेल, अनेक ड्रग्स असतील, याच्या व्यसनाधीन झाली आहे, तर माझ्या मुलीला या व्यसनाच्या बाहेर काढा ही आईनी दामिनी पथकाला विनंती केली. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी संभाजीनगरमध्ये प्रश्न घ्या. अनेक भागात ड्रग्स विकले जाते. या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय, गृह राज्यमंत्री आहे, माझी विनंती आहे का छत्रपती संभाजीनगरमध्ये जे ड्रग्स विकले जाते या लोकांवरती मकोकासारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या ठिकाणी वाळूज पोलीस स्टेशनला ड्रग्सच्या अंतर्गत एक जणाला अटक केली होती. त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला नॉनव्हेजची पार्टी दिली. तर आपण या ठिकाणी NDS पथक आहे, त्या ठिकाणी त्या पथकामध्ये मनुष्यबळाची वाढ करणे गरजेचे आहे आणि आपण जे विक्रेते यांच्यावर कारवाई करणे आज गरजेचे आहे. कारण की येणाऱ्या काळात ही आपली तरुण पिढी आहे, मुलं असतील मुली असतील, जर या व्यसनाच्या अधीन गेले तर येणाऱ्या पिढीला भवितव्य काय आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये या व्यसनामुळे अनेक खून त्या ठिकाणी झाले. याला जबाबदार कोण आहे आणि आपण याच्यावर काय कारवाई करणार ही विनंती अध्यक्ष महोदय माझी या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की आता या NDPSच्या सगळ्या केसेसमध्ये जिथे वारंवार गुन्हे घडत आहेत त्या ठिकाणी मकोकासारखी कारवाई झाली पाहिजे. तर आपल्या सभागृहाने मागच्याच आठवड्यात त्या कायद्यामध्ये आपण बदल केला. यापूर्वी आपल्याला NDPSमध्ये मकोका लावता येत नव्हता आणि म्हणून ती मंडळी वारंवार सुटायची आणि पुन्हा धंदा करायची. तर आपल्या सभागृहाने त्याला मान्यता दिली आहे. वरच्या सभागृहात कदाचित 1-2 दिवसात तो मंजूर होईल आणि पुढच्या काळामध्ये वारंवार अशा प्रकारे हा धंदा करणाऱ्यांना मकोका त्या ठिकाणी आपण लावू. संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आता आपण ही अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई या ठिकाणी केलेली आहे. धडक मोहीम मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. आता पहिल्यांदाच आपण जवळपास सगळ्या पोलीस स्टेशनला अँटी नार्कोटिक स्क्वॅड तयार केलेला आहे आणि त्या माध्यमातून कारवाई चालली आहे. विशेषतः आत्ता आपलं शाळा संपर्क अभियान खूप मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. संभाजीनगरमध्ये देखील आपण जवळपास या ठिकाणी मागच्या वर्षी 379 शाळांना 89 शाळांना भेटी दिल्या, 257 कार्यशाळा घेतल्या आणि जवळपास 43,880 असे विद्यार्थी आणि बाकी जनतेने याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे जाणीव जागृतीचं काम देखील मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. आणि त्याचसोबत आपण जर बघितलं असेल तर NDPS मधल्या गुन्ह्यांमध्ये देखील आता मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, कारण अतिशय कडक कारवाई त्या ठिकाणी करणं चाललेलं आहे. तथापि आपली भावना लक्षात घेऊन संभाजीनगरमध्ये याकडे अधिक लक्ष देण्यात येईल. चला पुढे जाऊया. लक्ष बोला. अध्यक्ष महोदय, वारंवार जे ड्रग पेडलिंगमध्ये पकडले जातात त्यांच्यावर मकोका लावण्यात येईल ह्याचं स्वागत केलंच पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. माझ्या मतदारसंघातील बेरामपाडा असेल, नौपाडा असेल, गोळीबार बाग असेल, भारतनगर असेल, इकडे एवढी दाट वस्ती आहे की त्यामध्ये अनेक वेळा पोलीस आतच जात नाहीत. त्यामुळे तिकडे अजिबात ओपन ड्रग पेडलिंग होतं पण ते पकडले जात नाहीत. माझी पहिली आपल्याला विनंती आहे की आपण तिकडे बीट चौक्या लावण्याकरता आपण आदेश देणार का? माझी दुसरी एक, माझ्या ऑफिसच्याच बाहेर, वांद्र्यातल्या माझ्या ऑफिसच्या बाहेर गेल्या महिन्यामध्ये एक नायजेरियन पकडला गेला ड्रग वाटताना. त्याला खेरवाडी पोलिसांनी पकडलं. जे इंटरनॅशनल ह्याच्यामध्ये क्रिमिनल्स इन्व्हॉल्ड आहेत, यांना आपण कुठल्या गुन्ह्या अंतर्गत आपण त्यांच्यावर कारवाई करू शकतो आणि त्यांच्यावर आपण कसं करणार, हे माझा दुसरा प्रश्न. माझा तिसरा प्रश्न आहे की जरा एक मिनटं, मुख्यमंत्री महोदय उत्तर देत आहेत. हां, माझा तिसरा प्रश्न हा आहे की मुख्यमंत्री महोदय, याच्यात यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की मुद्दामूने मायनर्सचा वापर करतात. 14 वर्षाची मुलं, 15 वर्षाची मुलं यांच्यामार्फत ड्रग पेडलिंग केलं जातं. आणि मग लोकल पोलीस स्टेशन अनेक वेळेला काय करतं की कायद्यात वेगवेगळे त्याच्यात तरतुदी आहेत, पण जाऊ दे रे, लहान पोरगा आहे, तू करू नको, समुपदेशन करून त्याला सोडून दिलं जातं. हेच नंतर उद्या हार्ड क्रिमिनल्स बनत जातात.
हा जास्तीत जास्त भाग हा मुस्लिम भागामध्ये तर प्रचंड मोठ्या प्रमाणात या ड्रग्सचं सगळं कार्टेलायझेशन चालतं. तिकडे काय खूप कमी लोक दारू पितात, त्यामुळे कमी वयापासून ड्रग्सचं सेवन सुरुवात गांजापासून होते, त्यांना कळायच्या आधी हेरोईनपर्यंत ते पोचून जातात, अक्षरशः आयुष्य उद्ध्वस्त होतात. आणि त्यामुळे माझे 2-3 प्रश्न आहेत. एक तर ते मायनर्सना इन्व्हॉल्व्ह केलं जातं, त्यांच्या या ज्या कार्टेल्स आहेत, त्यांच्या या गँग आहेत, त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार? मायनर्स पकडले गेले तर त्यावर काय कारवाई करणार? दुसरं, जे इंटरनॅशनल क्रिमिनल्स खास करून नायजेरियन किंवा आफ्रिकन कॉन्टिनेंटमधले जे वांद्र्यामध्ये वसलेले आहेत, यांच्यावर काय कारवाई करणार? आणि मुस्लिम भागाच्या आतमध्ये पोलीस जे अजिबात जात नाहीत, कारवाई करत नाहीत, त्यांना आपण काही विशेष आदेश देणार का? धन्यवाद. सन्मान्य वरुण सरदेसाई यांनी हा जो काही मुद्दा मांडलेला आहे, बेहरामपाडा वगैरे सगळा हा जो भाग आहे, तर निश्चितपणे एक धडक कारवाई या भागामध्ये घेण्यात येईल. आणि अशा प्रकारे तिथे जे काही हा धंदा करतायत त्यांच्यावर निश्चितपणे ॲक्शन आपण घेऊ. दुसरं, आपण नायजेरियन्सच्या संदर्भात जे सांगितलं किंवा अशा प्रकारचे विदेशी जे आहेत या संदर्भातली एक त्यांची मोडस ऑपरेंडी अशी लक्षात आले की आपण त्यांना पकडतो आणि पकडल्यानंतर त्यांना आपण डिपोर्ट करतो. पण या लोकांना इथेच राहायचं असल्यामुळे एक छोटा अजून क्राईम करतात आणि त्या क्राईम केल्यामुळे त्याचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना डिपोर्ट करता येत नाही. आणि म्हणून आता आपण केंद्र सरकारसोबत या संदर्भात चर्चा करतो आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने आपल्याला आता हे सांगितलेलं आहे की जर छोटा क्राईम असेल तर त्याच्यावरची केस परत घेऊन तुम्ही डिपोर्ट करा. त्यामुळे त्या संदर्भातल्या काही SOPs ज्या आहेत त्या SOPs आपण तयार करतो आहोत, जेणेकरून अशा प्रकारचे हे जे इथे येऊन कारवाया करतात आणि मग इथेच ते काहीतरी क्राईम करून थांबतात, त्यांना डिपोर्ट करण्याच्या संदर्भातली कारवाई जी आहे ती कारवाई आपण निश्चितपणे करू. आणि तिसरा मुद्दा जो आपण सांगितला हेही खरं आहे की काही प्रमाणात हे जे अज्ञान अशा प्रकारचे म्हणजे कायदेशीर संज्ञेमध्ये जे अज्ञान आहेत अशा मुलांना पकडून त्यांच्या माध्यमातून कारवाई चालते. म्हणून या संदर्भात आम्ही एक अभ्यास करतो की अशा संदर्भातल्या मुलांवर तर कारवाई करू, त्यांचं जे काही आपण बालगृह वगैरे देतो, पण त्याच्यामध्ये 2 गोष्टींचा अभ्यास चाललेला आहे की अशा संदर्भातलं पेडलिंग करण्याच्या संदर्भात आपल्याला अज्ञानाच्या संज्ञेमध्ये काही बदल करून 2 वर्ष अजून कमी करता येतील का? म्हणजे अजून 2 वर्ष लहान नाही, जसं आपण रेपमध्ये केलेलं आहे तसं आपल्याला त्यांना ते गुन्ह्याचं स्वरूप बघून ते करता येईल का, असा एक आपला प्रयत्न चाललेला आहे. आणि दुसरं, हे जे काही अज्ञान एखादा समजा आपल्याला जो सापडतो तर त्याचं ज्याच्याशी कनेक्शन लागेल त्यांनीच ते केलेलं आहे असा त्याच्यावर आपल्याला गुन्हा ठेवता येईल का, अशा 2 याच्यावर आमचा आता अभ्यास चाललाय. त्याच्या संदर्भात आवश्यक ते बदल नंतर करण्यात येते. लक्षवेधी क्रमांक 2. हॅलो, सगळे इकडे दिलंय. मी तिसऱ्या रांगेकडे काही बघतो आणि बाकीच्यांकडे. हॅलो, भाऊ बोलतात. भाऊ, अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1260 आमच्या छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या धुळे तालुक्यातील अतिशय महत्त्वाचा प्रश्नाकडे मला सभागृहाचं लक्ष इथं वेधायचं आहे. आज माझ्या धुळे तालुक्यामध्ये मी विधानसभेचा सदस्य झाल्याच्या नंतर आज माझ्या तालुक्यातील 4,10,000 लोकांचं नेतृत्व करण्याची संधी मला इथं उपलब्ध झाली. आणि त्या निमित्ताने मी आज इथे माझ्या तालुक्यातील दुष्काळाच्या पट्टा फार मोठ्या प्रमाणामध्ये 40 वर्ष माझ्या तालुक्यातले सिंचनाचे प्रश्न हे मार्गी लागले नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आदरणीय उत्तर महाराष्ट्राचे आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्याकडनंच आता आम्हाला या अपेक्षा अध्यक्ष महोदय इथं आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या धुळे तालुक्यामध्ये 40 वर्षापासून प्रकल्प जो थांबलेला होता त्या अक्कलपाड्याच्या प्रकल्पाला गिरीशभाऊ महाजन यांनी मागच्या काळामध्ये मान्यता दिली. डाव्या कालव्याला निधी उपलब्ध करून दिला आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता 100% आमचा अक्कलपाड्याचं धरण भरण्यासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. सुलवाडे जामफळ कनोलीची महत्त्वाकांक्षी लिफ्ट इरिगेशनची योजना मंजूर करून दिली
आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा माझ्या धुळे तालुक्याचा दुष्काळ हा दूर करण्यासाठीची मदत करतायत. आणि आज जो महत्त्वाचा विषय माझ्या या धुळे तालुक्यातल्या लोकांसाठी आहे, गिरणा जो पांजण डावा कालवा या वाढ विस्तार योजनेच्या माध्यमातून माझ्या तालुक्यामधले मोरदड तांडा चांदे शिरूड तरवाडे सिताने लोंढे कुंजर नंदाळे बुद्रुक शिरूड निमगुण नाणे दामणगाव या पांजण डावा कालव्यावर अध्यक्ष महोदय वाढ विस्ताराच्या फक्त पाटचाऱ्या झाल्या. आणि या पाटचाऱ्या झाल्या, याला कुठल्याही प्रकारचं पाणीचं आरक्षण मिळालं नाही. फक्त त्या काळामध्ये फक्त पाटचाऱ्या झाल्या. खरीपामध्ये ते फक्त 0.22 TMC पाणी द्यायचं त्यांनी त्यावेळेस सांगितलं. आणि ते पण फक्त पाणी उपलब्धता असेल तरच ते पाणी दिलं जाईल. म्हणून त्यांना रब्बीचं आवर्तन मिळायचं नाही, उन्हाळ्याचे आवर्तन मिळायचे नाही. आणि म्हणून 40 वर्ष झाले आमचे हे लोक या पाण्याच्या आरक्षणासाठी तिथं प्रतीक्षेमध्ये आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की जर नारपारच्या धर्तीवर माझ्या तालुक्यासाठी तिथं 0.7 TMC जर पाणी मिळालं तर मूळ नारपार योजनेच्या आम्हाला वॉटर कॅल्क्युलेशनमध्ये तिथं धक्का लावायचा नाही. पण जर 0.7 TMC पाणी माझ्या 3000 हेक्टरची जी जमीन या पांजण डाव्या कालव्यावरच्या पाटचाऱ्या ज्या ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे त्या एक्झिस्टिंग चाऱ्यांना जर पाणी मिळालं तर मला माझ्या तालुक्यातल्या लोकांना तिथं एक्स्ट्राचं पाणी तिथं मिळेल. दुसरा टप्पा अध्यक्ष महोदय, त्या दुसऱ्या टप्प्यामधनं आमचं अंचाळ्याचं धरण हे तिथं वाढवून त्याची उंची वाढवून त्या अंचाळ्याच्या धरणामधनं 2.8 TMC पाणी जर गिरण्याच्या धरणामधनं तिथं टाकलं तर माझ्या अंचाळ्याच्या धरणानंतर अंचाळे तांडा चिचखेडे आमदड कायखेडे फागणे आजंग कासवीर मुक्टी सावळी तांडा नंदाळ नगाव खुर्द बिरडाणे आंबोडे नवलनगर नावरा नावरी सातर्णे मोवाडी विश्वनाथ सुखवड वडगाव वणी मळाणे या 12,000 हेक्टर सिंचनाखाली तिथं येऊ शकते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये दुसऱ्या कुठल्या प्रकारचं सिंचनाची सोय तिथं नाही. अनेक वर्ष 40 वर्ष हे भाग आम्ही नेतृत्व आम्हाला मिळत नव्हतं. आता उत्तर महाराष्ट्राचं नेतृत्व आमचे गिरीश भाऊ महाजन साहेब तिथं करतात. आणि म्हणून धोरण आणि तोरण हे सगळं हे गिरीश भाऊ महाजनांच्या साहेबांच्या माध्यमातून तिथं आमच्या धुळे तालुक्याचं तिथं ठरत आहे. आज आपण बघतो तर धुळे जिल्ह्याला वारंवार दुष्काळाच्या परिस्थितीला अध्यक्ष महोदय तिथं सामोरं जावं लागतं. माझ्या धुळे जिल्ह्याला मागच्या काळात आपण बघितलं वार्षिक सरासरी अध्यक्ष महोदय फार महत्वाचा प्रश्न आहे. आज 40 वर्ष आम्ही या गोष्टीच्या प्रतीक्षेमध्ये आहोत आणि धोरणात्मक निर्णय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला प्रश्न मांडायला थोडा वेळ द्या. धुळे जिल्ह्याला दुष्काळाची परिस्थिती आपण जर बघितलं आणि पाणी टंचाईचं जर बघितलं तर कायमस्वरूपी या धुळे जिल्ह्याला तिथं सामना अध्यक्ष महोदय तिथं करावा लागतो. मागच्या बघामध्ये बघितलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये सरासरी वार्षिक पर्जन्यमान 750 ते 80 मिलीमीटर तिथं होतं. नाशिक जिल्ह्यामध्ये सरासरी पर्जन्यमान 1050 ते 1100 मिलीमीटर तिथं होतं. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वार्षिक पर्जन्यमान 80 मिलीमीटर तिथं होतं. आणि धुळे जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय फक्त 600 ते 650 मिलीमीटर पर्जन्यमान तुलनेने कमी तिथं सर्वांमध्ये होतं. तापी खोऱ्याला आपण बघितलं तर 40 TMCची तूट ही मागच्या काळामध्ये आता तिथं नोंदवण्यात आलेली आहे. आणि म्हणून तुटीचं खोरं म्हणून आपण तापीला बघितलं जातं. म्हणून माझी अध्यक्ष महोदय सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे की पार तापी नर्मदा जो आंतरराज्य नदीजोड प्रकल्प रद्द झाला त्याच्या 10 TMC पाण्यामधनं माझ्या तालुक्याला 3.5 TMC पाणी उपलब्ध करून द्यावं. आणि हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करून माझ्या तालुक्यातल्या जनतेला 100% सिंचनाखाली येण्यासाठी 12माही करण्यासाठी आपण पाणी उपलब्ध प्रमाणपत्र वॉटर कॅल्क्युलेशन सर्टिफिकेट असलं तरच कुठलाही सिंचनाचा प्रकल्प होतो. आणि म्हणून माझ्या तालुक्याला 3.5 TMC पाणी उपलब्ध करून देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जिसकी मती और गती सत्य की हो उसका रथ आज भी श्रीकृष्ण चलाते. तर आमच्या विकासाचा रथ हा गिरीश भाऊ महाजन हे चालवत आहेत. येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी हे पाणी उपलब्ध करून दिलं तर हा विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी प्रश्न विचारा. ही प्रश्न विचारतोय.
जर हे पाणी 3.5 TMC पाणी आम्हाला पार तापी नर्मदा या नदीजोड प्रकल्पाचा जो रद्द झाला होता त्याच्यामधनं जर ते पाणी उपलब्ध करून दिलं तर 100% माझ्या तालुक्याला 100% शाश्वत सिंचनाकडे नेता येईल. मग हे उपलब्ध करून देणार का, त्याबद्दल मी स्पेसिफिक माझा प्रश्न मंत्री महोदयांना विचारतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी भारावून गेलेलो आहे खरं म्हणजे, त्यामुळे आता काय उत्तर सविस्तर सगळ्या मान्य मागण्या मान्य कराव्या लागतील. अगदी अगदी उलट अतिरिक्त द्यावं लागेल. अध्यक्ष महोदय, आपण बघतायत की सध्या दुष्काळी भागामध्ये म्हणजे जे तुटीचे जे खोरे आहेत त्या खोऱ्यांमध्ये पाणी कसं नेता येईल, जिथे विपुलता आहे, अतिविपुलता आहे, जिथे जास्त पाऊस होतो आहे, समुद्राकडे पाणी वाहून जातं आहे आणि त्यातून दुष्काळी भागामध्ये पाणी देण्याचा मनोदय किंवा तसं नियोजन या सरकारचं आहे. आणि त्यातूनच आपण या ठिकाणी तापी खोऱ्यातलं गिरणा खोरं आहे, उपखोरं आहे, सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे दुष्काळी आहे म्हणजे अतिशय तुटीचं खोरं आहे. तर 40 TMCची तूट या खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी आहे. दर माणशी दर हेक्टरी अतिशय कमी पाणी या ठिकाणी या खोऱ्यात. आणि राज्यामध्ये सगळ्यात तुटीचं खोरं असं म्हटलं तरी चालेल, गिरणा खोरं जे आहे ते या ठिकाणी राज्यात सगळ्यात कमी तुटीचं हे खोरं आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि सन्मान्य सदस्यांच्या जिल्ह्यामध्ये खरं पाण्याची निकड आहे, गरज आहे. पण नारपार गिरणा जवळपास 10.89 TMC पाणी या ठिकाणी आहे. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून त्याचं सगळं नियोजन झालेलं आहे, पाण्याचं नियोजन झालं आहे, त्यातून तर आपल्याला काही देता येणार नाही. पण सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे पार तापी नर्मदा हा आंतरराज्य प्रकल्प नदीजोड प्रकल्प त्या ठिकाणी आहे. काही तांत्रिक कारणामुळे दोन राज्यातल्या थोडशा तक्रारीमुळे किंवा वादामुळे आपण म्हणू त्यामुळे हा प्रकल्प आता रद्द झालेला आहे. यामध्ये जवळपास 9.76 TMC पाणी आपल्याला उपलब्ध आहे. याचं नियोजन करणं सुरू आहे. तो तांत्रिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या कसा किफायतशीर होईल ते तपासलं जातं आहे. जानेवारीतल्याच म्हणजे 6-7 महिन्यापूर्वीच त्या संदर्भातल्या सूचना खाली अधिकाऱ्यांना आम्ही दिलेल्या आहेत. त्याचं नियोजन चाललेलं आहे. टेक्निकलदृष्ट्या तांत्रिकदृष्ट्या ते तपासलं जातं आहे. मला वाटतं हे तपासणी झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाणी देण्याच्या संदर्भामध्ये शासन अतिशय सकारात्मक निर्णय या ठिकाणी करेल. पण यापेक्षा उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भामध्ये गिरणा खोऱ्याच्या संदर्भात एक बैठक त्या ठिकाणी बोलवलेली आहे. मला वाटतं आपल्यालाही मी त्या ठिकाणी आमंत्रित करतो. आपण त्या ठिकाणी या सगळे अधिकारी त्या ठिकाणी येतील. त्यांचा किती अभ्यास झाला आहे, त्यांनी काय काय त्या ठिकाणी तयारी केलेली आहे, ती जर झाली असेल तर लवकरच हा प्रश्न आपला त्या ठिकाणी मार्गी लागेल. पण निश्चित सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. आपला भाग हा दुष्काळी आहे, पाण्याची टंचाई त्या ठिकाणी आहे याची आम्हाला कल्पना आहे. त्याचबरोबर आपण सांगितल्याप्रमाणे अक्कलपाडा असेल, सुरवाडी जामफळ असेल, ही मोठी धरणं 2 त्या ठिकाणी आपण त्याला पुरेसा निधी दिलेला आहे. ही कामं आता पूर्णत्वाच्या दिशेने मला वाटतं आता लवकरच ती पूर्ण होतील आणि त्यामुळे त्या भागातील दुष्काळी जे चित्र आहे ते कमी होण्यास मदत होईल. पण आपण जे 3 TMC पाणी मागितलेलं आहे त्या संदर्भामध्ये उद्या आपण बैठकीमध्ये पुन्हा चर्चा करू. काय अहवाल येतोय, काय प्रस्ताव आणलेला आहे त्यांनी तपासणी करून सगळा त्याच्या संदर्भामध्येही आपण लवकरात लवकर निर्णय करू. अनिल भाईदास पाटील. सन्माननीय मंत्री महोदयांनी अतिशय पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे आणि सन्माननीय सदस्यांनी विचारलेला प्रश्नसुद्धा धुळे जिल्ह्याच्या, नंदुरबार जिल्ह्याच्या आणि जळगाव जिल्ह्याच्या या बॉर्डरवरचा असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही मार्ग काढणार. त्यांनी तुमच्याविषयी मांडलेलं सुद्धा आहे की सांगाल ते धोरण आणि नंतर काय पुढचं वाक्य वापरलं, तोरण, बांधाल ते धोरण, सांगाल ते तोरण, सगळ्या गोष्टी आम्ही मान्य करू काय ज्या असतील त्या. पण सर्वात महत्त्वाचं पुरात वाहून जाणारं जे पाणी असेल त्याच्यासाठी जे पाण्याचं आरक्षण आपण केलं पाहिजे. पुरात सातत्याने पांझरा नदी असेल, माळण नदी असेल, पांझरा आणि माळण नदी जळगाव जिल्ह्यातली, याच्यात पुरात वाहून जाणाऱ्या पाण्याकरता जे आरक्षण केलं पाहिजे त्याचा आराखडा गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या जवळपास 15-20 वर्षापासून पाण्याचा आराखडा आणि पाण्याचं वितरण हे महाराष्ट्रामध्ये अनेक धरणांमध्ये किंवा अनेक ठिकाणी ते झालेलं दिसत नाही. धुळे जिल्ह्यालाही ह्या समस्येला सगळ्यात मोठी समस्या तीच आहे. पाण्याचं आरक्षण आणि पाण्याच्या आरक्षणाचं धोरण जोपर्यंत आपल्या माध्यमातून निश्चित होत नाही तोपर्यंत आम्हाला काहीही करता येत नाही. त्या आरक्षणाची डेडलाईन आपली कधी असणार आहे याविषयी जर का आपण सांगितलं तर ते जरा बरं होईल. म्हणून आपण आरक्षण करणार आहात का आणि त्याची तारीख किंवा त्याचा महिना
किंवा वर्ष हे आपण सांगू शकणार का? सन्मान्य सदस्य अनिल दादांनी सांगितल्याप्रमाणे लवकरात लवकर, अतिशय गतीने लवकरात लवकर, आणि या संदर्भात मी नाही असं टाईम बाउंड सांगता येत नाही, पण आपलंही ठरलेलं आहे अनिल दादा, आपण या आठवड्यामध्ये बैठक घेणार आहोत. उद्यासुद्धा या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नारपारच्या बाबतीमध्ये बैठक बोलवलेली आहे. वाटल्यास आपणही त्या बैठकीला या, कारण आपलाच उत्तर महाराष्ट्रातला विषय आहे, खानदेशचाही विषय आहे, तर आपणही त्या ठिकाणी यावं. लवकरच आपण हा या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह निर्णय करू. लक्षवेधी क्रमांक 3. सन्माननीय अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मी एक पॉईंट ऑफ प्रोसिजर पहिल्यांदा आपल्यासमोर ठेवतो. फार काय असं सिरियस विषय नाही, परंतु जेव्हा आपण चेअरवर बसता त्यावेळेला लक्षवेधींचा क्रम बदलता, आपण म्हणजे कोणी बसलेलं असेल तर किमान जाहीर करावं लागतं की मी आता 1 नंबरची लक्षवेधी घेतले, आता मी 4 नंबर आणि 5 नंबर घेतो, नंतर 3 नंबर घेतो. आम्ही आमचा नंबर कधी येतो, आमचा नंबर कधी येतो असं सभागृहात बसून असतो, आणि म्हणून ही प्रथा आहे. घ्यायला हरकत नाही, घ्यायला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः उत्तर देत होते, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आणि चांगली आहे, पण आम्हाला नुसतं तरी सांगायला तरी पाहिजे होतं की बाबा आता मी 4 आणि 5 घेतोय, नंतर 3 नंबर घेतो. ही प्रथा आहे की नाही सोपल साहेब? तुम्हाला इतक्या वर्षामध्ये आम्ही आपलं बसलोय पावसाळो पावसाळो पावसाळो, म्हणजे आमचा नंबर कधी येतोय. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी परवांच्या दिवशी आली होती, शुक्रवारी, आणि ती लक्षवेधी आज आपण घेतली, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. त्या दिवशी ह्या लक्षवेधीचं उत्तर कोणी द्यायचं? नगरविकास विभागानं द्यायचं, पर्यावरण विभागानं द्यायचं, किंवा वन विभागानं द्यायचं, अशा प्रकारच्या संभ्रमावस्थेमध्ये ती लक्षवेधी होती. आणि आज गणेश दादा, आम्ही दादा म्हटल्यानंतर फक्त एकच दादा होता, त्यामुळे आता चंद्रकांत दादा, गणेश दादा, अजित दादा, आणखीन कोण दादा, असं दादा आता म्हणायला पाहिजे. आणि म्हणून ही वन विभाग या नात्यानं दादा आपल्याकडे लक्षवेधी आलेली आहे. लक्षवेधीमध्ये जे आपण उत्तर दिलेलं आहे आणि त्या उत्तराचा जो शेवट केलेला आहे त्याच्यावरच फक्त जरी प्रश्न विचारला तरी समाधान होण्यासारखं आहे. काय उत्तर दिले आपण? प्रस्तुत प्रकरणात उक्त नमूद केल्याप्रमाणे कांदळवन बफर क्षेत्रामध्ये विविध बांधकाम केल्याचे संयुक्त स्थळ पाणी दरम्यान निदर्शनात आले आहे. म्हणजे लक्षवेधीमध्ये जो आक्षेप होता तो आपण मान्य केला आहे, नाकारलेला नाही. सर्वसाधारणपणे शासनाकडनं अशा पद्धतीने इतकं स्पष्ट उत्तर येत नाही, पण मला वाटतं आपल्या स्वभाव धर्मानुसार ते आहे. पुढचा प्रश्न काय? तथापि प्रथमदर्शनी सदर बांधकाम करताना माननीय उच्च न्यायालयाच्या उक्त आदेशाचे पालन केल्याचे दिसून येत नाही. म्हणजे तेही आपण मान्य केलंय की उच्च न्यायालयाच्या आदेशाचं या ठिकाणी पालन झालं नाही, उपमर्द झाला, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट सुद्धा या ठिकाणी झाल्याचं दिसून येतंय. ही वस्तुस्थिती आहे. आता दादा, माझा अतिशय पॉइंटेड प्रश्न आहे की ज्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं नाही, उल्लंघन केलं, त्याच्यावर आपण कारवाई काय करणार? एक. दुसरा, आपण जो तक्ता दिलाय, मी सुद्धा सभागृहात आलोय, तो संपूर्णपणे माहिती घेऊन आलोय. आपल्याला माहिती आहे की मी माहितीशिवाय कधी बोलत नाही, आणि म्हणून मला ती आता माझी माहिती द्यायची काही गरज नाही, कारण आपण तक्ताच इथे या ठिकाणी दिलेला आहे की एकूण त्या ठिकाणी कांदळवन किती आहे, या माजिवड्यामध्ये ते कांदळवन किती आहे. आणि आपण हा जो तक्ता दिला आहे 9च्या 9 ह्याच्यामध्ये की काही ठिकाणी कांदळवन तोडल्याचं मान्य केलंय, परंतु बहुतांशी ठिकाणी 50 मीटर बफर क्षेत्रामध्ये यांनी बांधकाम केल्याचं आपण मान्य केलंय. याचा अर्थ मंत्री महोदय दादा की 50 मीटर बफर झोन कुठून सुरू होतो की ज्या ठिकाणी कांदळवन आहे तिथून पुढे 50 मीटर. आणि म्हणून जर हा बफर झोन आपण मान्य केला तर याचा अर्थ पूर्वी इथं कांदळवन होतं, हे सुद्धा आपण या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून हे कांदळवन तोडल्यामुळं फक्त बफर झोन एरियामध्ये या ठिकाणी बांधकाम दिसतंय. म्हणजे माझे 3 प्रश्न कोर्टाचा या ठिकाणी अवमान झालेला आहे, या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, या ठिकाणी कांदळवन तोडल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
आणि तिसरी गोष्ट, आपण जर बघितलं की ज्या वेळेला अशा पद्धतीच्या कांदळवनामध्ये कोणी जर हस्तक्षेप केला तर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, वनाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये संयुक्त पाहणी व्हावी लागते. 2023ला दिल्लीतून इकडे हे खाली प्रकरण आलं 2023ला. आज तागायत जिल्हाधिकाऱ्यांनी वगैरे इथे पाहणी केलेली नाही. तर परवांच्या दिवशी सभागृहामध्ये लक्षवेधी आल्यानंतर इथं खालच्या दर्जाच्या, मग त्यामध्ये महसूल कोण असेल, वन विभागाचा कोण अधिकारी असेल, पर्यावरण विभागाचा असेल, गृह विभाग असेल आणि महापालिकेचा अधिकारी असेल आणि तक्रारदार यांनी पाहणी केली. कधी 9/7ला, म्हणजे परवांच्या दिवशी पाहणी केली. आज सभागृहासमोर आलेत. आणि म्हणून ज्यांनीही संयुक्त पाहणी केली नाही त्यांच्यावर आपण कारवाई काय करणार? ज्यांनी कोर्टाचा अवमान केला त्याच्यावर आपण हे काय करणार, कारवाई करणार? ज्यांनी अशा पद्धतीचं बांधकाम करताना उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन नाही केलं आणि बांधकाम केलं त्याच्यावर कारवाई काय करणार? त्याचबरोबर आर्किटेक्टनी हे चुकीचं बांधकाम कसं करून घेतलं त्याच्यावर काय कारवाई करणार? आणि हे सगळं कारवाई करेपर्यंत आता ज्या ठिकाणी नवीन बांधकाम सुरू आहे ते बांधकाम आपण थांबवण्याला स्टे देणार का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्करराव जाधव ज्येष्ठ सदस्य यांनी जे आता जे मला प्रश्न विचारले ना, ते ब्रीफिंगला मी सर्व अधिकाऱ्यांना तेच प्रश्न विचारलेले आहेत. हां, माजिवड्यामध्ये तालुका जिल्हा ठाणे, म्हणजे ठाणे शहराचा एक भाग आहे. 2.73 हेक्टर ही अधिसूचित कांदळवन क्षेत्र वन विभागाच्या ताब्यात आहे. आपण पॉइंट आउट केला की दाभोलकर नावाच्या एका सदग्रस्तानं 2/9/23 रोजी केंद्र शासनाच्या PG पोर्टलवर तक्रार दाखल केली. सदर तक्रार केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं नवी दिल्ली यांनी 21/9/23 रोजी MCZMA ह्या आपल्या पर्यावरण विभागाला कळवली. म्हणजे त्या लोकांनी साधारणपणे 19 दिवसानंतर ती कळवलेली आहे. 2023ला MCZMA यांनी 26/10/2023 व 10/2/2025 रोजीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला कळवलं. म्हणजे 2 वर्षांनी. अशा परिस्थितीमध्ये आपण सांगितलेली गोष्ट खरी की ही लक्षवेधी सभागृहात लागली गेली ती फक्त पर्यावरण विभाग की वन विभाग की महसूल विभाग अशा याच्यानंतर ती मी सांगितले ते आमच्याचकडे पाठवा आणि त्याचा सन्माननीय भास्करराव जाधवांना समर्पक आणि परिपूर्ण उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी आज तोच प्रश्न विचारला की जर का 2023ला तुमच्याकडे तक्रार आली असेल आणि तुम्ही 3 दिवसापूर्वी संयुक्त तुम्ही त्या ठिकाणी स्थल पाणी करा जाता, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीचं गांभीर्य नाही. तुम्हाला उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाची सुद्धा तुम्हाला गांभीर्य वाटत नाही. आता याच्यामध्ये बाब अशी आहे की उक्त क्षेत्रे अधिसूचित कांदळवन व वन विभागाच्या ताब्यातील नाही. सदर बांधकामे 50 मीटर कांदळवन बफर झोनमध्ये झालेली आहेत. त्यामुळे पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत महसुली आणि पर्यावरण यंत्रणा यांच्याकडून ही कार्यवाही अपेक्षित होती. मी अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्हा लोकांना रागात बोलणं, तुम्हाला दोष देणं याच्यामध्ये आम्हाला स्वारस्य नाही, परंतु जो एकूणच कार्यभाग तसाच शिल्लक राहतो आणि त्याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो या गोष्टीचं दुःख आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की या ठिकाणी जे लोक आपली कर्तव्य पार पाडण्याकरता ज्या लोकांनी कुचमना केलेली आहे अशा घटकांवर उच्चस्तरीय म्हणजे उच्च अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली सकृतदर्शनी त्या ठिकाणी हा गुन्हा झाला आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग केला आहे आणि अशा आदेशाचा भंग ज्या घटकांवर ही जबाबदारी
फिक्स होईल त्या अधिकाऱ्यावर उचित कारवाई करण्याचे निर्देश देण्यात येतील. म्हणजे आपल्या पहिल्यांदा ज्या कोणी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केली त्या लोकांना चौकशीच्या सामोरे जाऊन त्यांच्या फेल्युअरला त्यांना ती जी काय असेल पनिशमेंट ती दिली जाईल. त्याचबरोबर जे घटक ज्यांनीही कारवाई केलेली आहे त्या घटकांचं बांधकाम त्या ठिकाणी थांबवलं जाईल. ज्या ठिकाणी एकूणच कायद्याला जर ते फिकच घालत नसतील, कायद्याला मानत नसतील, मग तो कोणी असो, कायद्यासमोर कोणी छोटा मोठा नाही. त्या घटकाला त्या ठिकाणी त्याने केलेल्या आता बाब असे की इमारती तयार झाल्या, लोक तिथं राहायला गेली, मी थर्ड पार्टी इंटरेस्ट डेव्हलप झाला. आता ते इमारती तोडणं किंवा लोकांना बाहेर काढणं हा त्याला काय मार्ग नाही. परंतु त्याच्या अनुषंगानं केलेल्या चुकीचं परिमार्जन करण्याकरता त्यांना मॅक्झिमम पेनल्टी कशी होईल ते बघितलं जाईल. आपण ज्या धारणेतून ही लक्षवेधी त्या ठिकाणी मांडलीत, आपला त्या उद्देश एवढाच आहे की बाबा या ठिकाणी जे चुकीच्या पद्धतीने गोष्टी घडल्या आणि घडू पाहत आहेत त्या थांबल्या पाहिजेत. आणि म्हणून जी ही उल्लंघन करणारी वस्तुस्थिती आहे त्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारची म्हणजे अधिकाऱ्याची, तर तुम्ही सांगाल का आता जिल्हाधिकारी IS असतो, आता या वरिष्ठ म्हणजे वरिष्ठ अधिकारी म्हणून तुम्ही ॲप्रोप्रिएट जो अधिकारी असेल की ज्या सगळ्यांची इन्क्वायरी करण्याची क्षमता आहे अशा अधिकाऱ्याची नेमणूक केली जाईल आणि त्यांच्यामध्ये कसूर ज्यांनी केली त्यांना पनिशमेंट दिली जाईल. धन्यवाद मंत्री महोदयांच्या या उत्तरामध्ये, कारण मी अनेक वर्ष ओळखतो त्यांना आणि आमचे संबंधही आहेत. एकच फक्त मी आपल्यामध्ये सुधारणा करतो की त्या ठिकाणी बिल्डिंग तयार झाल्या, त्याच्यामध्ये काही लोक राहायला गेली, त्यांना बाहेर कसं काढायचा वगैरे आपण उल्लेख केला. आणि त्याच्या अगोदर आपण म्हटलात कामावर स्टे. काही आता नवीन इमारती पुन्हा याच पद्धतीनं सुरू आहेत, त्याला स्टे आपण द्याल काय असं मी आपल्याला विचारलं. झालेल्या बिल्डिंगच्या संदर्भामध्ये दंडाच्या रकमा आपण मारा, ठीक आहे, माणुसकी म्हणून आपल्याला ते बघावं लागेल. परंतु याच्या उपरी आता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कन्स्ट्रक्शन सुरू आहे, त्याला आपण स्टे द्याल काय? सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्करराव जाधव साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, नुसत्या त्या ठाण्यातल्या नाही, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मँग्रोव्ज आहेत, ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या कायद्याचा भंग करून जे काही बिल्डर ज्यांची साठे लोटे तयार करून अशा प्रकारचं बांधकाम करतात, या सर्वांच्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांना निर्देश दिले जातील. आणि अशा प्रकारच्या ज्या परवानग्या दिल्यात त्या पण तपासून बघा, त्याच्यामध्ये जर चुकीच्या पद्धतीनं परवानग्या दिल्या असतील तर त्या थांबवल्या जातील. संजय केळकर. अध्यक्ष महोदय, प्रश्न पण अत्यंत महत्त्वाचा होता. भास्कररावांचं मी त्यांनाही धन्यवाद देईन आणि माननीय मंत्री महोदयांनी देखील अतिशय चांगलं उत्तर, कारण हा ठाणे शहराचा प्रश्न आहे आणि त्यांनी हे उत्तर देखील अतिशय स्पष्ट दिलेलं आहे. या संबंधामध्ये हे जे विकासक आहेत हे मनमानी सुटलेले आहेत, म्हणजे अजून बांधकामं चालू आहेत. आणि त्याच्यामुळे आता यांनी देखील जी व्हिजिट केली ती आपलं बोलण्यामध्ये आलं की 12 जुलैला जाऊन त्यांनी पाहणी केली, म्हणजे लक्षवेधी हे सगळं नाही, 12 जुलै दिलं आहे, 12/7/25 रोजी संयुक्तपणे स्थळ पाहणी करण्यात आली. आणि त्याच्यामुळे एकतर आपण जी कारवाईचं उत्तर दिलेलं आहे ते ही कारवाई जी आहे, ही चौकशी वगैरे जी आहे ती जास्त न लांबता किती दिवसामध्ये ही चौकशी करून तुम्ही कारवाई करणार. आणि जे अधिकारी आता शेवटी महापालिकेनेही त्याला मंजुरी दिलेली दिसते, आज जी बांधकामं चालू आहेत त्या ठिकाणी अशाच प्रकारची, तर त्याच्या संबंधी कुठल्या प्रकारची आपण कारवाई करणार? अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य संजयजी केळकर यांनी या ठिकाणी किती कालखंडामध्ये कारवाई होईल, ही साधारण पुढच्या अधिवेशनाच्या अगोदरी कारवाई होईल. म्हणजे पुढच्या अधिवेशनामध्ये याविषयी लक्षवेधी लागायलाच नको. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अतिशय विचित्र प्रकार आहे की जो ठाणे बायपास आहे, जो पुन्हा ज्याला आपण नाशिककडे जातो,
सर्वसाधारणतः अशा मोठ्या रस्त्यावरून डायरेक्ट कुठल्याही कॅम्पसला एखाद्या जे सोसायटीला एंट्रन्स दिलं जात नाही. माझ्याकडे लोकांनी तक्रारी केल्यात की हा जो कॅम्पस आहे याला डायरेक्ट हायवेवरून एंट्री देण्यात आलेली आहे. आज हायवेवरून आज ADTP आले असताना त्याला विचारलं, म्हटलं कुठला नियम तुम्ही लावलाय? माझ्याकडे लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत की हा आणि त्याच्यानंतर समृद्धी महामार्गाचाच तो रस्ता होणार आहे. म्हणजे समृद्धी महामार्गाच्या रस्त्याला जर तुम्ही जर का एखाद्या सोसायटीत तुम्ही डायरेक्ट एंट्री देतात म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी स्पेशल तुम्ही कायदा केला आहे. आणि बरोबर हा बाब तशीच आहे. आणि म्हणून मी त्या ADTPला म्हटले की तुम्ही अशा प्रकारची हायवेवरून एंट्री त्या कॅम्पसला दिलेली आहे, त्याची नियमावली मला सांगा. तुम्ही जर त्या ठिकाणी नियमाचा भंग केला असेल तर ती चूक दुरुस्त करा. आणि मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, सभागृह भास्करराव जाधवांनी आणि संजयजी केलकरांनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे त्या माध्यमातून मी ADTPनं त्या सांगितलेलं आहे की चुका केल्या असतील दुरुस्त करा. प्रश्न असा आहे की एखाद्या गोष्टीची सजा लगेच फाशीच होऊ शकत नाही. त्या माणसाला चुका दुरुस्त करण्याकरता स्कोप दिलाच पाहिजे. जर का अशा प्रकारच्या जर हायवेला जर तुम्ही जर अशा एंट्री जर डायरेक्ट तुम्ही जर ॲक्सेस दिला तर त्या ठिकाणी त्या हायवेला अर्थच राहणार नाही. आणि म्हणून माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी अधिकाऱ्यांना सांगितलं, मला 15-20 दिवसामध्ये तुम्ही काय धोरण आपवणार आहात, तुम्ही त्या सोसायटीचा ॲक्सेस बंद केल्यानंतर दुसरी तुम्ही त्यांच्यासाठी काय मार्ग करणार याची मला माहिती द्या. म्हणजे सन्माननीय भास्करराव जाधव, तुम्ही जे प्रश्न विचारले ना त्या ब्रीफिंगच्या वेळेला भास्करराव जाधव हे प्रश्न विचारणार हे अगोदर त्यांना मी सांगितलं होतं. मला वाटतं आपलं समाधान झालेलं आहे. सिद्धार्थ शिरोळे. मंत्री महोदयांना मला एकच बाब लक्षात आणून घालायची, आपण पुण्यात येता सुद्धा अतिशय संवेदनेने आपण काम करताय साहेब. पुणे शहराचा विस्तार होतोय. सर्व टेकड्या ज्या आहेत ना त्याच्यावरती जे काही कन्स्ट्रक्शनचं काम चालतं त्याचे जे ठेकेदार असतात त्याचा जो राडारोडा आजकाल टेकड्यांवरती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तिथे टाकायला लागलेत आणि त्यामुळे टेकड्या ह्या अजून विद्रूप व्हायला लागल्यात. तर माझी आपल्याला एक विनंती आहे की सर्व फॉरेस्ट ऑफिसर्सला सांगून एक पुण्याच्या सर्व टेकड्यांचा एक अहवाल मागून घ्यावा की कशा प्रकारे हे जे ठेकेदार अशा प्रकारचं जे मटेरियल टाकतायत ते ह्याचा समजा एक अहवाल मागवला आणि त्या पद्धतीने आपण ॲक्शन केली तर साहेब खूप मोठं काम आपल्याकडनं होईल. तसे आपण निर्देश देणार का? अध्यक्ष महोदय, वनविभागाच्या टेकड्या डोंगरांवरची माती तर काढून दिलीच जाणार नाही, परंतु मोठ्या मोठ्या शहरामधून इमारती तुटल्यानंतर डेब्रिज टाकण्याचं काम अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मुंबईचं अहमदाबाद हायवे पालघर जिल्ह्यामध्ये इथून मुंबईचं अटल सेतूमधून उरण पनवेलकडे इथून ठाण्याच्या मार्गातून ऐरोली मार्गे कल्याण डोंबिवलीकडे आणि म्हणून त्या एंट्रन्सलाच त्या ठिकाणी महसूल विभाग, वन विभाग आणि पोलीस विभाग या तिन्ही यंत्रणांचे तिथे अधिकारी रात्रंदिवस राहतील. CCTV कॅमेऱ्याच्या नजर असेल आणि भविष्य काळामध्ये म्हणजे डेब्रिज डिस्पोजल सेंटर प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याची यंत्रणा सुरू झालेली आहे. नवी मुंबईमध्ये जसं घनकचऱ्यावर प्रक्रिया होती तशीच डेब्रिजवर सुद्धा प्रक्रिया होती आणि अशा प्रकारच्या प्रक्रिया सर्वच शहरांच्या डेब्रिजसाठी करणं गरजेचं ही गरज आहे. आणि ह्या गरजेकरता परंतु कुठेतरी नेऊन डेब्रिज कोणी रस्त्यावर टाकावं, वन विभागाच्या जागेवर टाकावं हे निश्चितपणे होऊ देणार नाही. एवढं आपल्याला अध्यक्षाच्या माध्यमातून आपल्याला आश्वासित करतो. लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी क्रमांक 6 छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, नाशिकमध्ये सातपूर आणि अंबड या 2 औद्योगिक वसाहती आहेत. या दोन्हीही वसाहतील रस्त्याच्या सध्या अत्यंत दुरावस्था झालेली आहे. खूप मोठे मोठे खड्डे या रस्त्यांना पडलेले असल्यामुळे तिथे अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अनेक कर्मचारी, अनेक कामगार हे अपघातामध्ये बऱ्याच जणांचा जीव गमावलेला आहे. आज तिथे
पाण्याची व्यवस्था नाही आहे, सांडपाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था नाही आहे, पथदीप बंद आहेत आणि त्यामुळे जे पाणी पावसाचं येतं आहे ते पूर्णपणे कारखान्यांमध्ये शिरून त्या उद्योजकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. खरं तर महानगरपालिकेला सर्वात जास्त महसूल देणारी ही MIDC आहे आणि तरी देखील त्या तुलनेने MIDCमध्ये सुविधा या महापालिकेच्या माध्यमातून दिल्या जात नाही आहे. सातपूरमध्ये 32 किलोमीटरचे आणि अंबडमध्ये 36 किलोमीटर असे लांबीचे रस्ते आहेत आणि 26 ऑगस्ट 1997 करारनामा करण्यात आलेला आहे की MIDCने रस्ते, लाईट आणि इत्यादी सुविधा महापालिकेकडे हस्तांतरित केलेलं आहे. पण महापालिकेकडून कुठल्याही प्रकारची या रस्त्यांची दुरुस्ती आणि देखभाल केली जात नाही. या दुरावस्थेमुळे अनेक उद्योजक संघटना असतील, निमा असतील, आयमा असतील यांनी अनेक वेळा निवेदनं दिले, परंतु कुठलीही कारवाई झाली नाही. आता त्या उद्योजकांमध्ये तीव्र असा संताप आहे आणि त्यांनी तीव्र आंदोलन छेडण्याचं तिथे सांगितलेलं आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगेन की इथे एक्सलो पॉईंट असेल, गरवारे पॉईंट असेल, त्याचबरोबर B सेक्टर असेल, इथे सतत अपघात होत आहे आणि या निमित्ताने मी आपल्याला सांगेन की कॉन्क्रीटचे रस्ते या वसाहतीत करणार का आणि त्याचबरोबर ज्या मूलभूत सुविधा नाही आहे, मग ड्रेनेज असतील किंवा लाईट असतील, त्या आपण पुरवणार का? अध्यक्ष महोदय, सदस्यांनी या MIDCच्या संदर्भात मांडलेला विषय हा याच्यामध्ये तथ्य आहे. अध्यक्ष महोदय, 97 साली MIDC बरोबर महानगरपालिकेने करार केला आणि त्यावेळेस महानगरपालिकेने कॅरेज रस्त्याची देखभाल, दुरुस्ती आणि रस्ते करणं हे महानगरपालिकेकडे आलं आणि MIDCने त्याच्या साईड्स ज्या आहेत त्या फुटपाथ आणि हे सगळ्या गोष्टी MIDCकडे आल्या. अध्यक्ष महोदय, 68 किलोमीटरचे हे पूर्ण रस्ते आहेत जे महानगरपालिकेने याचं काम करायला पाहिजे होतं. अध्यक्ष महोदय, पण एवढ्या 97च्या करारानंतर सुद्धा अध्यक्ष महोदय ह्या रस्त्यांचं काम झालेलं नाही आहे आणि वारंवार खूप हेवी ट्रॅफिक असल्यामुळे तिथे खड्डे पडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, ही सत्यस्थिती आहे. पण अध्यक्ष महोदय, आता 2023ला आपण त्याच्यामधला 15 किलोमीटरचा रस्ता हा पूर्णपणे डांबरीकरण केलेला आहे. अध्यक्ष महोदय, हे जवळजवळ आपण म्हणतो तसे 68 किलोमीटरचे रस्ते, त्याच्यात 15 किलोमीटर 2023ला केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आणि आत्ता 25-26च्या बजेटमध्ये आपण एक 3.5 कोटी आणि एक 6.5 कोटी असे दोन ह्याचे प्रपोजल प्रस्तावित केलेले आहेत आणि त्या ह्याच्यामधनं हे रस्ते आपण करणार आहोत. तसेच DPDCमध्ये आपण 6.5 कोटीचा प्रस्ताव DPDCमध्ये पण आहे. आपण DPDCतनं पण या रस्त्यांसाठी पैसे देतो आहे. अध्यक्ष महोदय, आणि आता नाशिकमध्ये कुंभमेळा येतोय, त्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने ह्या MIDCमधला 8 किलोमीटरचा रस्ता हा काँक्रिटीकरणासाठी आपण घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, आणि त्याची किंमत जवळजवळ 175 कोटीचा तो रस्ता आहे. आणि अध्यक्ष महोदय, ह्या MIDCतल्या रस्त्यांना ज्या पद्धतीत निधी उपलब्ध होईल तसं तसं म्हणजे हे जे 15, 8 आणि आपण जे आत्ता हे जे रस्ते आपण घेतलेले त्याच्यामध्ये हे जाऊन जे काही 23-24 किलोमीटरचे रस्ते राहतील तर ते निधीची उपलब्धता जशी जशी होईल त्याप्रमाणे ते आपण डांबरीकरण करू. अध्यक्ष महोदय, ड्रेनेजची समस्या जी सदस्यांनी सांगितली, आजपर्यंत MIDCमध्ये अध्यक्ष महोदय ड्रेनेज लाईनच टाकल्या गेलेल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, आपण आत्ता तो भाग सगळा अमृतमध्ये आत्ता प्रपोजल दिलेला आहे आणि अमृतच्याकडनं आपला तिथे पूर्ण एरियाचा सर्वे आत्ता चालू केलेला आहे आणि आपण पूर्ण परिसराला ड्रेनेज लाईनसाठी आपण आराखडा तयार करतो. अध्यक्ष महोदय, लवकरात लवकर आपण ते काम करू. सीमाताई हिरे. निमित्ताने सांगणं आहे अध्यक्ष महोदय की डांबरीकरण आपण सांगितलं, परंतु तिथे MIDC असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक होत असते आणि त्यामुळे डांबरीकरण केल्यानंतर लगेचच खड्डे पडतात, म्हणजे करून पुढच्या वर्षी वाटत पण नाही केलेले. त्यामुळे आपण जो काय उल्लेख केला डांबरीकरणाचा त्याहीपेक्षा तेही रस्ते जर आपण काँक्रीटकरण केले तर बरं होईल. दुसरी गोष्ट, आपण अर्थसंकल्पामध्ये खास
MIDC करता काही बजेट राखीव करणार का? अध्यक्ष महोदय, आजच आम्ही महानगरपालिकेला ज्यावेळेस ब्रीफिंग होतं त्यावेळेसच महानगरपालिकेला हे निर्देश दिले गेलेले आहेत की ह्या सगळ्या 64 किलोमीटर रस्त्याचा एक आराखडा तयार करावा फेज वाईज. म्हणजे जर पहिले ह्याला म्हणजे डांबरीकरण कारण टिकत नाही आहे तर कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी फेज वाईज त्यांनी आराखडा तयार करावा. आत्ता सर्वात जास्त खराब झालेले रस्ते आहेत ते पहिल्या फेजमध्ये घ्यावेत, ज्याच्यासाठी आत्ता जवळजवळ त्यांना 3.5, 6.5 आणि 6.5 कोटी म्हणजे जवळजवळ 15 ते 16 कोटी रुपये उपलब्ध झालेले आहेत. तर ते फेजमध्ये घेऊन त्यांनी ते कॉन्क्रिटीकरण करावं अशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत. श्रीमती सरोज आहिरे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. या लक्षवेधीमधील अंबड MIDCचा जवळपास 80% भाग हा माझ्या मतदारसंघातील आहे आणि आपण तक्रारींबद्दल ही लक्षवेधी मांडलेली आहे. परंतु मी शासनाचे ह्याच लक्षवेधीमध्ये आभार व्यक्त करते की एक अंबड MIDCमध्ये पोलीस स्टेशन मंजूर करून तिथल्या उद्योजक, कामगार आणि नागरिकांना मोठा दिलासा दिलेला आहे. त्याबद्दल शासनाचे आभार व्यक्त करते. ही वस्तुस्थिती आहे अध्यक्ष महोदय की गेल्या अनेक वर्षांपासून या अंबड आणि सीमाताईंच्या मतदारसंघातील सातपूर या दोन्ही MIDCमध्ये प्रचंड रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. आता मंत्री महोदयांनी अतिशय चांगलं आणि सकारात्मक उत्तर दिलेलं आहे आणि अपेक्षा आहे की लवकरात लवकर या कामांना सुरुवात होईल आणि चांगल्या निधीचं पॅकेज हे मिळेल. परंतु आपल्या उत्तरामध्ये, छापलेल्या उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की सांडपाणी वाहून नेणे व प्रक्रिया करण्याकामी व्यवस्था ही नाही आहे आणि ही व्यवस्था करण्यासाठी MIDCने निधी उपलब्ध करून द्यावा असा जो चिपोचा जो मॅन्युअलनुसार म्हणजे जर MIDCने पाणी पुरवठा दिलेला असेल तर MIDCनेच निधी द्यावा. तर यासाठी आपण मंत्री महोदया MIDCला काही आपण अमृतमध्ये करतच आहात, परंतु याच्या अगोदर कुठलीही सांडपाण्याची व्यवस्था तिथे झालेली नाही आहे. तर याचा जाब MIDCला विचारला जाईल का? आणि खूप मोठ्या प्रमाणात महसूल हा जर महानगरपालिका घेते आहे तर मग इतके दिवस महापालिका त्या नियमांमध्ये राहूनच या कसली वाट बघत होते की जेणेकरून MIDC निधी देईल का आपण द्यायचा? कारण जर महसूल जर म्हणजे जो काही करार झालेला आहे 1997चा त्या कराराप्रमाणे जर महानगरपालिकेची जबाबदारी आहे तर महापालिकेने केलेलं नाही तर या सर्व दुर्लक्षित झालेल्या भागाचे शेवटी अधिकाऱ्यांचाही याच्यामध्ये दोष आहे की इतक्या वर्ष वारंवार मागणी नागरिकांची, उद्योजकांची असून सुद्धा तिथे कारवाई केलेली नाही, कुठली प्रक्रियेसाठी पुढे पाऊल उचललेलं नाही. तर त्या अधिकाऱ्यांवर पुढे काही कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, सदस्यांनी मांडलेली वस्तुस्थिती खरंच आहे की 97 नंतर आज तागात तिथे ड्रेनेज लाईनच टाकली गेलेली अध्यक्ष महोदय नाही आणि ते ह्याच्यामध्ये झालं की हे महानगरपालिकेने करायचं का MIDCने करायचं. जसं रस्त्याच्या संदर्भामध्ये एक क्लिअर होतं की कॅरेजचे रस्ते महानगरपालिकेने करायचे आणि बाकीचं काम MIDCने करायचं. पण ड्रेनेज लाईनच्या संदर्भात वारंवार अध्यक्ष महोदय निदर्शनास आलं की वेगळे वेगळे कारणं देऊन ते काम झालेलं नाही अध्यक्ष महोदय आणि म्हणूनच आपण हा ड्रेनेजचा पूर्ण ह्याचा प्रस्ताव अमृत 2मध्ये घेतलेला अध्यक्ष महोदय. ह्या महानगरपालिकेला सूचना पण दिलेल्या आहेत की लवकरात लवकर ह्याची प्रक्रिया पूर्ण करून त्या भागामध्ये पूर्ण ड्रेनेजचं काम आत्ता करणं गरजेचं आहे, ते लवकरात लवकर सुरू करणं. महेश लांडगे. अध्यक्ष महोदय, आपण एक औद्योगिक नगरीचे प्रतिनिधी आहात म्हणून हा विषय फार गांभीर्याने आपण घेतला पाहिजे. मंत्री महोदय एकदम सकारात्मक उत्तर देत आहेत. नाशिक महापालिकेच्या संदर्भामध्ये आमच्या दोन्ही भगिनींनी आणि आता माझ्यानंतर योगेजी पण बोलते. अध्यक्ष महोदय, नाशिकमध्ये जसा MIDCचा किंवा औद्योगिक क्षेत्राची समस्या आदरणीय आमच्या सहकार्याने सांगितल्या तसे आपण स्वतः आणि मी सुद्धा ज्या याच्यातनं प्रतिनिधित्व करतो ती औद्योगिक नगरी आहे. मला आपल्याला सांगायला आता जसं मंत्री महोदयांनी सांगितलं
अमृतमध्ये सगळ्या महानगरपालिकेचे प्रकरण आहेत, पण आपल्या सुद्धा महानगरपालिकेचं प्रकरण प्रस्ताव त्याच्यामध्ये आहे. पण आत्तापर्यंत अमृतच्या या प्रस्तावासंदर्भामध्ये कधी विचार झालेला नाही. मंत्री महोदय, आदरणीय मंत्री महोदय, माझ्या शहरामध्ये एकूण 3,470 औद्योगिक वसाहत आहेत. वर्षाला जवळजवळ 320-325 कोटी रुपये महसूल आमच्या महापालिकेला मिळतो. 325 कोटी रुपये. आणि त्या मानानं आपण त्यांना सुविधा काय देतो? काहीच नाही. MIDC आणि महापालिका अशा दोन ऑथॉरिटी आहेत. MIDC आणि महापालिका. आता आमची जी महापालिका झाली सगळ्यात पहिली महापालिका आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या महापालिकेमध्ये ज्याही वेळेस आपण त्या ठिकाणच्या जसं ड्रेनेजच्या संदर्भात किंवा बाकीच्या व्यवस्था संदर्भात आपण बोललं जातो. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस ही MIDC झाली त्यावेळेस जो त्या MIDCचा प्रोजेक्ट तयार झाला त्याच्यामध्ये या संदर्भामध्ये कुठलंही नियोजन केलं नव्हतं. अध्यक्ष महोदय, आत्ता त्या MIDC मध्ये आपल्याला माहिती आहे आपलं शहर म्हणजे एक मिनी इंडिया आहे, कॉस्मोपॉलिटन शहर आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सगळ्या राज्यातली लोक तिथं उद्योगधंद्यासाठी सुद्धा येतात आणि कामासाठी सुद्धा येतात. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, अक्षरशः रस्त्यांना खड्डे आहेत, रस्त्यावर ड्रेनेज सोडलेला आहे, वड्या नाल्यांना पूर्णपणे त्यांचे ड्रेनेजचे हे येतात. विशेष म्हणजे जे सांडपाणी ETP तिथं बसवलं पाहिजे, आजपर्यंत ETP ही झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, ह्या ज्या आम्ही जे सांगतोय या सगळ्या त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये असलेल्या समस्या आहेत. अध्यक्ष महोदय, परवा चाकण MIDC मध्ये सगळ्या उद्योजकांनी आणि तिथल्या स्थानिक लोकांनी मिळून एक बैठक घेतली या रस्त्यांच्या आणि तिथल्या सुविधांसंदर्भामध्ये. अध्यक्ष महोदय, त्यांना सरकारकडनं फार मोठ्या अपेक्षा आहेत. MIDC मध्ये आमच्याकडे MNC कंपन्या आहेत, चाकणमध्ये मल्टीनॅशनल कंपन्या, इतकी इन्व्हेस्टमेंट चाकणमध्ये झालेली आहे अध्यक्ष महोदय. आणि ही इन्व्हेस्टमेंट होत असताना त्या दर्जाच्या सुविधा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणच्या उद्योजकांना किंवा कंपन्यांना मिळत नाहीये. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये मी काही जास्त बोलला नाही अध्यक्ष महोदय, पण हे जे रोज लोकांच्या ज्या काही समस्या येतात औद्योगिक क्षेत्रातल्या कंपन्यांच्या असतील किंवा जे उद्योजक आहेत किंवा त्या आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांच्या आहेत, याच्या संदर्भामध्ये एकच पर्याय मंत्री महोदय माझी आपल्याला विनंती राहील या निमित्तानं. मंत्री महोदय, आपण या निमित्तानं संबंधित विभागाच्या अथॉरिटी ज्या आहेत, MIDC असेल, PMRD असेल, आता चाकणमध्ये PMRD पण आहे आणि MIDC सुद्धा आहे आणि MEC सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, एक दिवस जर फॉल्ट झाला, लाईट एक दिवस जर गेली तर पूर्ण MNC कंपन्यांची लाईन बंद राहते. आणि अध्यक्ष महोदय, जे स्मॉल स्किलवाले आहेत, जे या मोठ्या उद्योजकांवर अवलंबून आहेत, त्या सगळ्यांची या लाईट गेल्यामुळं किंवा या आपल्यापर्यंत कच्चा माल न आल्यामुळं अध्यक्ष महोदय, त्यांच्या जे स्मॉल स्किलवाले आहेत, छोटे छोटे व्यावसायिक आहेत, जे छोट्या छोट्या मशीन घालून शॉपमध्ये काम करतात, अध्यक्ष महोदय, ते सगळेजण आहेत ना कर्ज घेऊन आज व्यवसाय करतात अध्यक्ष महोदय तिथं. तर याच्याकरता माझी मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या सगळ्या चर्चा आपण करतोय, आपण उत्तरही सकारात्मक दिले. अध्यक्ष महोदय, आपण मंत्री महोदयांना मी विनंती करतो, आपण स्वतः या सगळ्या अथॉरिटीज MIDC, PMRD, म्युनिसिपल कॉर्पोरेशन, नगर विकास, आपल्या ज्या अथॉरिटी याच्यामध्ये येतात या सगळ्या अथॉरिटीची आणि तिथल्या संबंधित असलेल्या लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर त्या परिसरातील असलेल्या ज्या काही औद्योगिक संघटना आहे त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची अध्यक्ष महोदय आपण सुद्धा पुढाकार घ्यावा त्याच्यामध्ये आणि एक जॉईंट मीटिंग आपण लावणार का? अध्यक्ष महोदय, स्कोप बाहेरचा जरी प्रश्न असेल तरी अध्यक्ष महोदय प्रश्न मला माहिती आहे आणि जे सभासदांनी सांगितलेल्या समस्या त्या भागामध्ये खूप आहेत अध्यक्ष महोदय. तर त्यामुळे नगरविकास, पर्यावरण, त्याच्यामध्ये पर्यावरण पण येतं, उद्योग खातं, PMRD आपली आणि महानगरपालिका आणि तिथले इंडस्ट्रीचे जे काही त्यांची जी असोसिएशन आहे त्याचे काही सभासद, अशी संयुक्त बैठक आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पण विनंती केलेली आहे. आम्ही त्यांच्या दालनामध्ये ही बैठक लावू. अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल डिकले. अध्यक्ष महोदय, नाशिक शहरातील रस्त्यांचा प्रश्न हा फक्त अंबड औद्योगिक वसाहतीपुरता मर्यादित नसून संपूर्ण नाशिक शहराला भेडसावणारा प्रश्न आहे. आपण जर बघितलं तर नाशिक मनपा हद्दीतील आमचा हिरावाडी असेल, आडगाव कॉलनी भाग असेल, मसरूळ कॉलनी भाग असेल, मखमलाबाद कॉलनी भाग, या ठिकाणावरून रस्त्यावरून चालणे मुश्किल झाले आहे आणि संपूर्ण शहरात प्रचंड खड्डे पडले आहेत. महापालिकेच्या प्रशासनाला वारंवार सांगूनही डागडुजी होत नाही आणि दरवर्षी रस्त्याचे टेंडर काढले जातात, डागडुजीचे कामही निघतात,
परंतु अध्यक्ष महोदय, जेव्हा आत्ता आपण बघितलं तर रस्ते बुजवताना जो मुरूम वापरला जातो तो गाळ मिश्रित मुरूम आहे आणि त्याच्यामुळे चिखल होऊन अजून अपघाताचं प्रमाण वाढतंय. महापालिकेला या संदर्भात सांगितलं असता क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट हे फक्त नावाला आहे आणि तिकडे दुर्लक्ष करतं. अध्यक्ष महोदय, यावर्षी 84 कोटी रुपये महापालिकेने रस्त्यावर आणि खड्ड्यांवर खर्च केलेत आणि अतिशय वाईट काम इथे चालू आहे. माझं मंत्री महोदयांना स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत की नाशिकमधील जे कामं चालू आहेत, जे टेंडर्स निघतात, ते कथित रस्ते घोटाळ्यातील कंत्राटदार एजन्सी व मनपामधील कंत्राट मिळवण्यासाठी ठराविक कंत्राटदारांना काम मिळवण्यासाठी जे रिंग करणारे अधिकारी आहे, या अधिकाऱ्यांवर आपण कडक कारवाई करणार का? आणि दुसरी गोष्ट, नाशिकमधील रस्ते घोटाळ्याची स्वतंत्र उच्चस्तरीय अधिकारी नेमून चौकशी करणार का? आणि तिसरी गोष्ट जी आहे ती, नाशिक शहरातील रस्ते दीर्घकालीन सुस्थितीत राहण्यासाठी विशेष नियोजन करून नाशिक शहरातील सर्व रस्ते दुरुस्ती व नव्याने निर्मित करण्यासाठी आपण आदेश देणार आहात का? अध्यक्ष महोदय, स्कोप बाहेरचा प्रश्न असल्यामुळे त्यांनी जे जे अडचणी आत्ता मांडलेल्या आहेत ते तपासून घेऊन त्याच्यावर कारवाई करू अध्यक्ष महोदय. आणि रस्त्यासंबंधामध्ये खास करून महानगरपालिकेला निर्देश दिले जातील की जे पण खड्डे आहेत आत्ता नाशिक शहरामध्ये ते खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावे. अमित देशमुख. अध्यक्ष महोदय, हा नाशिकचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. पिंपरी चिंचवडचा सुद्धा या ठिकाणी संदर्भ देण्यात आला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी अशी विनंती किंबहुना प्रश्न असा आहे की एखादी औद्योगिक वसाहत जर शहराच्या हद्दीमध्ये आली असेल आणि तिथं मग औद्योगिक वसाहत म्हणजे मग MIDC आणि मग महानगरपालिका, तिथं जो प्लॉट धारक आहे त्याला MIDC सुद्धा भाडं भरावं लागतं आणि महापालिकेचा मालमत्ता कर सुद्धा भरावा लागतो. आणि अनेक वेळेला त्या नागरिकांची हेळसांड होते की आम्ही लीजवर ही जागा घेतलेली आहे MIDC कडनं आणि MIDCनं आम्हाला भौतिक व्यवस्था विकसित करून द्यायच्यात, पण महानगरपालिका सुद्धा तिथं मालमत्ता कर आकारते आणि म्हणून नेमके रस्ते, नाल्या आणि ह्या सगळ्या व्यवस्था या कोणी करायच्या, याच्यामध्ये अनेक वेळेला अध्यक्ष महोदय हा गोंधळ होतो. आणि म्हणून मंत्री महोदय, आपल्याला माझी विनंती आहे किंबहुना एक प्रश्न असा आहे की आपण शहरांमध्ये जिथं अशा वेगवेगळ्या औद्योगिक वसाहती आहेत त्याच्यासाठी एक नव्यानं SOP तयार करणार आहात का, जेणेकरून हा जो सगळा गोंधळ सर्वत्र होतोय तो गोंधळ संपुष्टात येईल आणि या ज्या भौतिक व्यवस्था आहेत ज्या विकसित करायच्यात त्या केंद्राला आणि राज्याला या शहरांच्या हद्दीमध्ये एक वाक्यता आणून या विकासाच्या योजना राबवता येतील. अध्यक्ष महोदय, तपासून घेऊन कारवाई करू. राऊत साहेब. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम तर मी निश्चितपणे मंत्री महोदयांचं या ठिकाणी कौतुक करेन की त्यांनी नाशिक महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका या भागातील प्रश्नांना अत्यंत चांगल्या पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माझे सहकारी श्रीयुत अमित देशमुख साहेबांनी सुद्धा जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला तो निश्चितच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये नागपूर महानगरपालिकेअंतर्गत 2 औद्योगिक वसाहती येतात. त्यामध्ये एक तर 1960 मध्ये निर्माण झालेली आहे उप्पलवाडी सहकारी औद्योगिक वसाहत. 65 वर्ष पूर्ण झाले. इथं आमचे पालकमंत्री, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत सभागृहात. मी सांगू इच्छेन अध्यक्ष महोदय की उप्पलवाडी सहकारी औद्योगिक वसाहतीमध्ये अंडरग्राऊंड केबल खोदताना त्या ठिकाणी रस्ते खोदून टाकलेत आणि त्या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली नाही. आज त्या ठिकाणी जेव्हा अतिवृष्टी झाली तर सगळे रस्ते त्या ठिकाणी खचलेले आहेत, पाणी त्याचं साचलेलं आहे आणि पथदिव्याची अजिबात त्या ठिकाणी सोय नाही. म्हणजे रस्त्याची दुर्दशा झाली ही वेगळी, जे स्ट्रीट लाईट्स असतात ते सुद्धा नाही. अंधारामध्ये त्या ठिकाणी जवळपास मला वाटतं 30-32 हजार कामगार काम करतात. रात्री ये जा कसे करतील ही परिस्थिती निर्माण झाली. आणि दुसरं असं की त्या ठिकाणी पिवळी नदी वाहते, त्या नदीला संरक्षण भिंती नसल्यामुळं
त्याचा सुद्धा फटका त्या औद्योगिक वसाहतीला मिळाला अध्यक्ष महोदय. तर यासंबंधी त्या ठिकाणी मूलभूत सुखसुविधा नागपूर महानगरपालिकेअंतर्गत आता ते औद्योगिक वसाहत आलेले आहेत, त्याचा सर्वे करून त्या ठिकाणी ती पूर्तता केली जाईल का, नंबर 1. नंबर 2, वांद्रा औद्योगिक परिसरसुद्धा त्या ठिकाणी आमच्याकडे नागपूर सुधार प्रन्यासने तयार केला, त्यालासुद्धा जवळपास 32-33 वर्ष झालेत आणि ते महानगरपालिकेला हँडओव्हर झाला. मालमत्ता कर दोघंही घेतात, एक त्या ठिकाणी बिल्डिंग टॅक्स घेतो तर दुसरं वेगळ्या पद्धतीचा टॅक्स घेतो, कारण लीजवर जमिनी आहेत. त्या ठिकाणी एक टेंडर निघालं रस्ते बनवण्याचं. त्या टेंडरमध्ये ज्या रस्ता खोदत असताना, नवीन सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करत असताना पिण्याच्या पाण्याच्या लाईन ज्या चालल्या आहेत, क्रॉस झाल्या आहेत, किंवा केबल ज्या क्रॉस झालेल्या आहेत, त्याच संबंधी ज्या अडचणी निर्माण होतात रस्ता तयार करत असताना, त्यामध्ये त्याची तरतूदच नाही अजिबात. आणि मग जेव्हा रस्त्याचं बांधकाम सुरू झालं, सांगण्यात असं आलं की आता संबंधित विभागाला बोलवा, MSCDCL बोलवा, महानगरपालिकेला बोलवा आणि मग त्याच्याकडनं पूर्तता करा. तर ह्या ज्या अडचणी होतात तर त्या टेंडरमध्येच अशा सगळ्या तरतुदी करून पथदिव्याच्या तरतुदी करणार आहात का, आणि तशा सूचना त्या ठिकाणी नागपूर सुधार प्रन्यासला आपण देणार आहात का. त्याच भागामध्ये इंडस्ट्रीयल जे प्लॉट्स आहेत, त्या एका प्लॉट धारकानं रेडी मिक्स कॉन्क्रीटचे युनिटला त्या ठिकाणी परवानगी दिली आणि त्याच्या मोठ्या गाड्या त्यातनं जाय करतात, ते रस्ते त्याच्यामुळे पूर्ण त्या ठिकाणचे कोलॅप्स झालेले आहेत आणि आता पावसाळ्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी रस्ते जायला तरतूद नाही. तर त्या रेडीमिक्स कॉन्क्रीट धारक जो आहे त्याच्यावर आपण कायदेशीर कारवाई करणार काय, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न की त्या ठिकाणी जे रस्त्याचं टेंडर निघालं ज्यामध्ये ॲडिशनल अमाऊंट जो त्या अडचणी दूर करायला द्यायला पाहिजे अंतर्भूत नाही, तो देण्यात येणार आहे का. आणि त्या ठिकाणी या सर्व दोन्ही औद्योगिक वसाहतीचा महानगरपालिकेच्या अंतर्गत सर्वे करून पुन्हा त्याची संपूर्ण मूलभूत सुखसुविधेची पूर्तता केली जाणार का, असा चौथा प्रश्न माझा या ठिकाणी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी नाशिकच्या संदर्भात होती, त्यामुळे सदस्यांनी नागपूरचे अतिशय गंभीर प्रश्न विचारलेले आहेत, पण माझ्याकडे आत्ता त्यासंबंधीची माहिती उपलब्ध नाही आहे. तरीसुद्धा अध्यक्ष महोदय, ज्या प्राथमिक सोयीसुविधा आहेत तर आपल्या माध्यमातून महानगरपालिकेला ते निर्देश आम्ही शासन म्हणून देतो की महानगरपालिकेने मूलभूत सोयीसुविधा म्हणजे रस्ते, जे खड्डे, त्याच्यामध्ये काय ड्रेनेज लाईन, पाणी साचणं वगैरे या गोष्टी लवकरात लवकर त्याचे काम पूर्ण करावेत. आणि अध्यक्ष महोदय, ज्या पॉलिसी डिसिजनचे प्रश्न त्यांनी विचारलेत, जसं पिंपरी चिंचवडच्या संदर्भामधली एक बैठक आम्ही सगळ्या विभागांना घेऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे लावू, असं तसंच नागपूरच्या संदर्भातली पण एक बैठक आम्ही त्यावेळेस मुख्यमंत्र्यांकडे लावू. लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, माझ्या मोर्शी मतदारसंघामध्ये एक मिनिट. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या मोर्शी मतदारसंघामध्ये वरुड तालुक्यामध्ये नोव्हेंबर 2023 अतिवृष्टी झाली होती व एप्रिल 2024 गारपीट झाली होती. 2 मंडळामध्ये, राजुरा बाजार मंडळ आणि लोणी मंडळामध्ये. माझी अशी मागणी होती अध्यक्ष महोदय की सदरील नुकसान हे वेगवेगळ्या हंगामात झालेले असल्याने शासन निर्णयानुसार गारपीटग्रस्त संत्रा व मोसंबी उत्पादकांना मदत देण्यात यावी. मागच्या अधिवेशनामध्ये मंत्री महोदयांनी याच्यावर उत्तर देताना अध्यक्ष महोदय असं म्हटलं होतं की एका हंगामात 2दा नुकसान झाल्याने दुसऱ्या नुकसानीचे अनुदान अनुदेय ठरत नाही. मान्य आहे अध्यक्ष महोदय, एका हंगामात 2दा जर नुकसान झालं ते नुकसान अनुदेय ठरत नाही. परंतु हे जे माझं जे आमच्या मतदारसंघामध्ये 2दा नुकसान जे झालेलं आहे हे 2 वेगवेगळ्या हंगामात झालेलं आहे अध्यक्ष महोदय. असं पंजाबराव कृषी विद्यापीठ व कृषी विभागाने आपल्या त्यात सांगितलेलं आहे की हे जे नुकसान या मोर्शी मतदारसंघामध्ये झालेलं आहे हे वेगवेगळ्या हंगामात झालेलं नुकसान आहे. त्यामुळं मंत्री महोदयांना माझी विनंती होती की हे जे गारपिटामुळे जे झालेलं माझ्या मतदारसंघातलं 2 गटामधलं जे नुकसान आहे, ही नुकसान भरपाई आपण केव्हा देणार आहे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, कारण संत्रा हे बहुवार्षिक पीक आहे. मृग नक्षत्र आणि मृग नक्षत्रात मृगबार जून जुलैमध्ये आम्ही घेतो आणि अध्यक्ष महोदय आंब्याबार जानेवारी फरवरीमध्ये याला फुलोरा येतो संत्र्याला असं, आणि जून जुलैमध्ये मृग नक्षत्राचा फुलारा संत्रा झाडावर येतो. त्यामुळं या सर्व गोष्टीचा, या सर्व बाबीचा बहुवार्षिक पीक असल्यामुळं संत्रा आणि मोसंबी हे दोन वेगवेगळे हंगाम आहे. पंजाबराव कृषी विद्यापीठानं सुद्धा म्हटलेलं आहे आणि सूचित केलेलं आहे. तसंच कृषी विभागानं सुद्धा तसंच म्हटलेलं आहे की हे दोन वेगवेगळे हंगाम आहे आणि त्यामुळं हे आमचं नुकसान झालेलं जे नुकसान आहे अनुदेय ठरते, अनुदान अनुदेय ठरते असं सुद्धा प्रमाणित करण्यात आलेलं आहे. तेव्हा मंत्री महोदय, आमच्या या गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना आता बरेच दिवस झालेले आहे, त्याच्यामुळं लवकरात लवकर आपण हे नुकसान अनुदान अनुदेय असल्यामुळं द्यावं असं माझी तुम्हाला विनंती आहे. आणि आपण हे केव्हा देणार असा माझा तुम्हाला प्रश्न आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, अमरावती जिल्ह्यामध्ये माहे नोव्हेंबर डिसेंबर 23, त्याचबरोबर वरुड तालुक्याचाही यामध्ये साधारण एप्रिल 24मध्ये फळबागा व शेतपिकांचे नुकसान झाले. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाईपोटी अमरावती जिल्ह्यास 31 जानेवारी 24 अन्वये साधारण 357.95 कोटी इतका निधी मंजूर करून वितरित करण्यात आलेला आहे. तसेच फेब्रुवारी ते एप्रिल 24 या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांचे नुकसानीसाठी अमरावती जिल्ह्यात शासन निर्णय 2 ऑगस्ट 24 अन्वये 166.63 कोटी इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. वरुड तालुक्यासाठी 31 जानेवारी 24च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर डिसेंबर 23मध्ये एकूण 37,795 लाभार्थींकरता 112.60 कोटी इतक्या रकमेची यादी पोर्टलवर मंजूर केली. त्याचबरोबर 37,066 इतक्या पात्र लाभार्थ्यांना साधारण 109.88 कोटी इतके अनुदान DBT मार्फत त्या ठिकाणी वर्ग करण्यात आलेले. आणि 2 ऑगस्ट 24च्या दुसऱ्या शासन निर्णयानुसार वरुड तालुक्यासाठी माहे फेब्रुवारी ते एप्रिल 24मध्ये एकूण 7,109 लाभार्थ्यांकरता 27,75,00,000 इतका निधी मंजूर करण्यात आला आहे आणि तब्बल 4,882 इतक्या पात्र लाभार्थ्यांना हा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. आता सन्माननीय सदस्यांचं म्हणणं असं आहे की आपण साधारण जे शासन केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निकष आहे यामध्ये आपण खरीप आणि रब्बी हे दोनच हंगाम आपण धरतो आणि त्यानुसार आपण नुकसानीची भरपाई ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देत असतो. परंतु जे सन्मान्य सदस्यांचं म्हणणं आहे की बाबा एकाच हंगामामध्ये 2 वेळा नुकसान होतं आहे आणि हे बहुवार्षिक पीक आहे, या संदर्भामध्ये आम्ही कृषी विद्यापीठाला, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाला या संदर्भात स्पष्टीकरण मागितलं. त्या संदर्भामध्ये साधारण या पिकाकरता आंबिया बहार की फुलधारणेला साधारण जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरुवात होते आणि फळाची तोडणी नोव्हेंबर अखेरपर्यंत ही तोडणी फळांची सुरू असते. त्याच पद्धतीनं मृगबहार जो असतो त्याला फुलधारणेला साधारण जून जुलैमध्ये सुरुवात याला होते आणि फळाची तोडणी मार्च अखेरपर्यंत साधारण केली जाते असं कृषी विद्यापीठानं सांगितलेलं आहे. यानुसार ज्या शेतकऱ्यांनी आंबिया बहार घेतला आहे तो शेतकरी मृगबहार त्याच क्षेत्रावर घेऊ शकत नाही असं साधारण विभागाचं म्हणणं आहे. परंतु सन्माननीय सदस्यांचं या संदर्भामध्ये म्हणजे मागच्या अधिवेशनामध्ये त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला, आत्ताही त्यांनी हाच प्रश्न उपस्थित केला. त्यामुळं त्यांचं म्हणणं हे निश्चितपणानं आम्ही तपासून घेऊ आणि या संदर्भामध्ये योग्य त्या कारवाई करता आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून पुढील निर्णय हा निश्चितपणाने घेऊ. सन्माननीय सदस्य सुमित वानखेडे.
अध्यक्ष महोदय, आपले धन्यवाद. माझ्या आर्वी मतदारसंघामध्ये आष्टी तालुका असेल, कारंजा तालुका असेल, आर्वी तालुका असेल, या तिन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात संत्रा उत्पादक शेतकरी आहेत आणि मृग बहाराचा उत्पादन घेणारे शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. यावर्षी मृग बहारामध्ये चांगल्या प्रकारे फुलं आलीत आणि एकंदरीत चांगलं उत्पादन घेण्याची शेतकऱ्यांना आशा असताना मध्यंतरी एक 10-20 दिवसाचा पावसाचा खंड पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात फुलगळती झाली आणि अख्खाचा अख्खा बहार हा गळला. त्याच्यामुळे या सर्व शेतकऱ्यांचं 60 ते 70% उत्पादन घटलेलं आहे. आजच्या घडीला आपण त्या संत्रा बागांमध्ये गेलो तर सर्वीकडे हिरवगार झाडं दिसतात, पण त्याला फुलं नाही आहेत आणि फुलं नाही आहेत याचा अर्थ असा आहे की त्यातनं फळाची निर्मितीसुद्धा होणार नाही आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी या मृगबहारासाठी इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे, मोठा खर्च त्यांचा झालेला आहे आणि ते अत्यंत आर्थिक अडचणीत पडलेले आहेत. माझ्या मतदारसंघातले शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात अवलंबित्व हे संत्रा बागायतीवर आहे आणि त्याचा एक मोठा आर्थिक नुकसान या शेतकऱ्यांना होणार आहे. मला आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना हे विचारायचं आहे की या तिन्ही तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं जे आर्थिक नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे ताबडतोब करण्यात येतील का? तसा प्रस्ताव वर्धा जिल्हाधिकाऱ्यामार्फत मंत्रालयात बोलून त्या प्रस्तावाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासंदर्भात, नुकसान भरपाई देण्यासंदर्भात कारवाई करण्यात येणार आहे का? मंत्री महोदय, उत्तर घ्या. सन्माननीय सदस्य सुमित वानखेडे साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघामध्ये जे फुलबहार आलेला होता आणि त्याला गळती होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं 70% उत्पादन घटलं किंवा घटेल अशा पद्धतीची चिंता या प्रश्नाच्या निमित्तानं त्यांनी व्यक्त केली. मी निश्चितपणानं आमचा विभाग या संदर्भामध्ये योग्य ती तपासून शासन निकषानुसार त्या ठिकाणी कारवाई करू. सन्मान्य हरीशजी पिंपळे. अध्यक्ष महाराज, सन्मान्य सदस्य हे अमरावती जिल्ह्यातले आहे. उमेशजी येवलकर यांनी यांच्या मतदारसंघातली व्यथा मांडली आहे. फळ उत्पादक शेतकऱ्यांचा संत्रा असो मोसंबी अशी यांच्या व्यथा ते मांडत असताना पंजाबराव कृषी विद्यापीठाने जे उत्तर दिलं मंत्री महोदयांनी ते सांगितले त्याच्यावर माझा हा पहिला आक्षेप आहे की संत्रा असो की मोसंबी असो 6 महिन्याच्या 6 महिने याला फलधारणा होते आणि वर्षातून 2 वेळा हे पीक येते. एक आंबिया बहार येते, एक मिरग्या बहार येते. आता साहेबांनी सांगितलं की ज्यांचा आंबिया आला त्याला मिरग्या घेता येत नाही. मग 6 महिन्यात 2 वेळा जर त्याला उत्पन्न घेता येते तर शेतकरी काय एकच उत्पन्न घेणार आहे काय? नाही, दोन्ही उत्पन्न घेणार आहे. आणि दोन्ही जेव्हा मिरग्या आंब्या आला, जेव्हा आंब्या आला तेव्हा अतिवृष्टी झाली काय, त्याच्यामुळे त्या संत्र्याचं मोठं नुकसान झालं. जेव्हा मिरग्या बहार होता तेव्हा पाऊसच आला नाही, तेव्हाही त्या संत्र्याचं नुकसान झालं. तर 2 वेळा या संत्रा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि मोठ्या प्रमाणावर येवलकरजीच्या मतदारसंघामध्ये संत्रा उत्पादक शेतकरी आहे. आणि शासनाचं धोरण आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फल उत्पादक शेतकरी करायचं, तर त्यांना आपल्याला दिलासा द्यास लागेल. तर माझं स्पेसिफिक प्रश्न आपल्याला आहे साहेब की आपण आंबिया बाराचं नुकसान झालं त्याचा सर्वे करून त्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई देणार आहे का? एक दुसरं मिरग्या बारमध्ये पाणी न आल्यामुळे त्या शेतकऱ्याला फळधारणा झालं नाही, त्यांचं मोठं नुकसान झालं, त्यांचं उत्पन्न घटलं, त्यांचा सर्वे करून पंचनामे करून त्यांना आपण नुकसान भरपाई देणार आहे का? आणि PKVनं जे आपल्याला मिसगाईड केलं तर जे कोणी अधिकारी असतील आणि साहेब आपण पत्र वाचत असताना या PKVनं जे पत्र दिलं आहे यानुसार नोव्हेंबर 2023 व इतर 2024 मध्ये वरुड तालुक्यातील संत्रा व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे अवेळी पाऊस व गारपिटीमुळे झालेले नुकसान हे वेगवेगळ्या हंगामात झालेले आहे. त्यांनी कबूल केलं आहे. झालं. यामुळे वरील नमूद केलेले महिने हे दोन स्वतंत्र हंगाम आहे. मी जे तुम्हाला सांगितलं साहेब तोच आहे. आंबिया आणि मिरग्या येत असल्यामुळे नुकसान अनुदेय आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न घ्या. ते सांगतो ना अध्यक्ष महाराज, 2 वेगळ्या मोसम मध्ये आंब्या आणि मिरग्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्यांना अनुदेय आहे.
असं सांगितलेलं आहे. देणं पंजाबराव कृषी विद्यापीठानं कृषी विभागानं म्हणून प्रमाणित करून दिलं आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकारच्या आपल्या माध्यमातून मंत्री महोदयाला की आंबिया बारचं जे नुकसान झालं आहे त्या वरुळ गारपिटीमुळे लोणी व राजुरा वरुळ या शेतकऱ्यांना आंब्या बारचे पंचनामे करून त्यांना शेतकऱ्यांना आपण मदत करणार आहे काय, आणि मिरग्या बारचंही जे नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना मदत करणार आहे काय, हे माझे 2 प्रश्न आहे. आणि जास्तीत जास्त भरीव मदत आपण करावी आणि ते आपण केव्हा करणार आहे माझा 3रा प्रश्न आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, शासन निर्णयानुसार आपण खरीप आणि रब्बी अशा 2 हंगामामध्ये नुकसान झालं तर आपण शेतकऱ्यांना आजपर्यंत मदत करत आलेलो आहे. परंतु सन्मान्य सदस्यांना मी मगाशीच माझ्या उत्तरामध्ये सांगितलं की आंबिया बहार आणि मृग बहार हे दोन्ही बहार वेगवेगळ्या महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं घेतले जातात. एक मिनिट उत्तर उद्या हरीश भाऊ, उत्तर उद्या. तर यामध्ये मी उत्तर उद्या मगाशी माझ्या उत्तरामध्ये सांगितलं की सन्मान्य सदस्य जी भावना सभागृहामध्ये किंवा जे आपलं मत या ठिकाणी व्यक्त करतायत निश्चितपणानं त्या बाबी सगळ्या आम्ही तपासून घेऊ आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करू. या संदर्भामध्ये अगदी मुख्यमंत्र्यांशी बोलावं लागलं तरी त्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही निश्चितपणानं चर्चा करू आणि सकारात्मक निर्णय घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. ठाकूर साहेब. अध्यक्ष महाराज उत्तर दिलंय मंत्री महोदयाने. अध्यक्ष महाराज हरीश भाऊ उत्तर दिलेलं आहे. पण हा विषय आहे 2023चा. आज 2025 चालू आहे. सध्या अधिवेशन चालू आहे. अधिवेशनाच्या इकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सन्मान्य सदस्य येवलकर यांनी हा प्रश्न डबल उपस्थित केलेला आहे आणि मंत्री महोदयांनी म्हणजे सकोरदर्शनी कबूल केला आहे. आणि तसाच जावक क्रमांक 66 421/2025 संशोधन संचालनालय डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला 5/6/2025 रोजी हे पत्र देऊन प्रमाणित केलं आहे की या शेतकऱ्याचं आंबिया बारचं नुकसान झालं आहे, मिरग्या बारचं नुकसान झालं आहे. म्हणून या संत्रा उत्पादक मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांनाही शासनाने मदत करावी. होय तो त्यांनी सांगितलं सीएम साहेबांची चर्चा करायला लागेल. आमचं त्यात काही हरकतच नाही, आपण करा. पण या अधिवेशन संपाच्या पहिले या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना आपण मदत जाहीर करावी असा आमचा आपल्याला प्रश्न आहे. आपण ते करावी केव्हा करणार. मंत्री महोदय घ्या. मुळामध्ये सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की 23मध्ये या संदर्भात नुकसान झालं. मी मगाशीच माझ्या उत्तरात सांगितलं की आपण खरीप आणि रब्बी या हंगामानुसार आपण नुकसान भरपाई देतो. परंतु ऐकून घ्या साहेब, मी या संदर्भामध्ये जरा ऐकून घ्या. हरीश भाऊ, मंत्री महोदयाचं ऐकून घ्या, उत्तर होऊ द्या, मग बोला. नाही मुळामध्ये या शेतकऱ्यांना 3 हेक्टर पर्यंत मदत याच्यापूर्वीच देण्यात आलेली आहे. 3 हेक्टरपेक्षा अधिक नुकसान ज्यांचं झालं, जो शासन 24चा निर्णय त्या पद्धतीनं नुकसान भरपाई आपण ऑलरेडी शेतकऱ्यांना दिलेली आहे. परंतु या संदर्भामध्ये मी मगाशीच उत्तरात सांगितलं की जे सन्मान्य सदस्यांचं म्हणणं आहे हे आम्ही तपासून घेऊ आणि त्याच्यावर सीएम साहेबांशी चर्चा करून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेऊ. अगदी या संदर्भातली चर्चा विधिमंडळाचं अधिवेशन संपण्यापूर्वी आम्ही करून घेऊ. ठीक आहे. ठाकूर साहेब, आपण बोला. हे संत्र्याचं नुकसान वरुड अमरावती जिल्ह्यामध्ये झालं आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये झालं आहे. माझ्या नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल नरखेड भागामध्ये आणि सावनेर तालुक्यामध्ये मोहोपा आणि सावनेर तालुक्यामध्ये सुद्धा संत्र्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. साहेब, मंत्री महोदयांनी जो उत्तर दिलेलं आहे, माझी त्यांना विनंती आहे की सरकारची जरी त्या ठिकाणी निकष असले की रबी आणि खरीपच्या पिकामध्ये त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी, तर खरीपच्या पिकामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये
जमिनीमध्ये पाणी ओलून संत्र्याचा पीक येते त्या ठिकाणी, आंब्याचं, आणि निसर्गाचं जेव्हा पाणी येते जून महिन्यामध्ये तेव्हा ते पीक मृगबाराचं येते. म्हणून ही धारणा त्या ठिकाणी शासनानं रबी आणि पिकाची या संत्र्याकरता त्या पद्धतीनं लागू करावी आणि त्या पद्धतीनं नागपूर जिल्ह्यामध्येही संत्रा पीक शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, तपासून योग्य ती कारवाई करू. देशमुख साहेब. आमच्या विदर्भाचं संत्रा हे महत्वाचं पीक आहे आणि आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना आणि राज्याच्या दुसऱ्या भागातल्या आमदारांना माहिती मिळावी म्हणून सांगतो. समजा 1-2 बार संत्र्याला वर्षामध्ये येतात. समजा एका बाराचं संत्र म्हणजे फळ बगीचाला आहे, त्याचसोबत दुसऱ्या बाराचे फुलं म्हणजे बार हा त्या निमित्ताने त्याच झाडावर असतो. आपण काय करतोय, गारपीट झाली, अवकाळी पाऊस झाला तर एका बाराचं नुकसान त्या निमित्ताने अलाऊ करतो, पण सोबतच त्या वर्षामध्ये दुसरा येणारा जो बार आहे त्याला त्या निमित्ताने आपण नुकसान भरपाई देत नाही. हा खऱ्या अर्थाने या चर्चेचा लक्षवेधीचा मुद्दा आहे आणि म्हणून सरकारने धोरणात्मक निर्णय घेऊन त्या वर्षीसाठी दोनही बार त्या संत्रा व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे येणार नाही आहेत. अशा अनुषंगाने दोनही बाराला नुकसान भरपाई सरकारने दिलीच पाहिजे आणि ती मंत्री महोदय अनुदान हे देणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सबब मी मगाशीच सांगितलं की निश्चितपणानं याची आम्ही तपासणी करू आणि योग्य तो निर्णय घेऊ. जावळे साहेब. अध्यक्ष महोदय, माझा यावल आणि रावेर जो मतदारसंघ आहे हा भारतातला लार्जेस्ट बनाना ग्रोईंग बेल्ट आहे आणि येथे सुद्धा केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. साधारण जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. माझा या निमित्ताने मंत्री महोदयांना प्रश्न आहे की विधेयक घेऊन मग परंतु केळीची जे नुकसान होत आहे ते नुकसान भरपाई करायला कमीत कमी 1 ते 1.5 वर्षाचा उशीर लागतोय. मध्य प्रदेशमध्ये नुकसान झाल्या पुढच्या 15 दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या अकाउंटला अर्धी नुकसान भरपाई देण्यात येते. माझी या निमित्तानं मंत्री महोदयांना प्रश्न आहे की आपण मध्य प्रदेशच्या धर्तीवरती केळीचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्याचा विचार करणार आहात का, आणि करायचं असेल तर त्या दृष्टीने आपण काय कारवाई करणार आहात? दुसरा माझा प्रश्न आहे की जो मंत्री महोदयांशी निगडीत नाही आहे, विभागाशी निगडीत नाही आहे, परंतु आजचं उदाहरण आहे 29 तारखेला जे वादळ झालं, केळीचं नुकसान झालं चिनावल, उटखेड आणि या परिसरामध्ये, रसलपूर या पूर्ण परिसरामध्ये, परंतु आजच्या दिवसापर्यंत जे विमा कंपनी आहे त्या विमा कंपनीने आजच्या दिवसापर्यंत इन्स्पेक्शन केलेलं नाही आहे, व्हेरिफिकेशन केलेलं नाही आहे, जिओ टॅगिंग केलेलं नाही आहे. त्यामुळे आणि आता ज्या वेळेला जातात शेतकऱ्या शेतावरती त्यावेळेला असं लक्षात येतं कारण शेतकरी वेळेस वाट पाहू शकत नाही. 15 ते 16 दिवस नुकसान झाल्यानंतर त्वरितच ते पुढच्या 3-4 दिवसात आपलं शेत साफ करतात आणि पुढचे नियोजन करत असतात. 20-20 दिवस शेतकऱ्यांना वाट बघावं लागते अध्यक्ष महोदय, आणि यामुळे शेतकरी कुठे सफर होतो आहे. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना निमित्ताने विनंती आहे की मध्य प्रदेशच्या धर्तीवरती आपण गव्हर्नमेंट प्रोसेस रिएंजिनिअरिंग करून ही जी प्रोसेस आहे यामध्ये सुलभता आणून वेळेत नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टीने आपण काय नियोजन करणार आहात, आणि जरी हा आपल्या निगडीत नसला प्रश्न तरी विमा कंपन्यांनी वेळेत त्या व्हेरिफिकेशन करावं यासाठी काय नियोजन आपण करणार आहात, हा प्रश्न आहे. धन्यवाद. मंत्री महोदय. नाही, सन्माननीय सदस्यांनी हे मान्य केलं आहे की हा माझ्या विभागाकडचा प्रश्न नाही, तरीसुद्धा शासन म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की संबंधित कृषी विभागाला या संदर्भामध्ये आम्ही अवगत करू आणि सन्माननीय सदस्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत निश्चितपणानं कळवण्यात येईल. वानखडे साहेब. अध्यक्ष महोदय, नोव्हेंबर 2023 आणि एप्रिल 2024 या कालखंडात जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये माझ्या तिवसा मतदारसंघातील तिवसा आणि मोर्शी तालुका या दोन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात संत्र्याचं उत्पादन घेतलं जाते. परंतु यामध्ये ज्यावेळेस प्रश्न घ्या वानखडे साहेब. ज्यावेळेस चौकशी झाली, पंचनामे झाले, त्यावेळी काही त्यातले शेतकरी सुटून गेलेले होते, पण नंतर त्यांचे पंचनामे करण्यात आले, परंतु त्यांना अजूनपर्यंत त्याचा मोबदला अनुदान मिळालेलं नाही. माझा सरकारला प्रश्न आहे की तिवसा आणि मोर्शी तालुक्यातले जे शेतकरी आहेत ज्यांची नुकसान भरपाई मिळाली नाही त्यांना आपण नुकसान भरपाई देणार का, आणि देणार असेल तर किती दिवसात देणार? सन्माननीय सदस्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की गेल्याच आठवड्यामध्ये
2023-24 प्रलंबित 34 जिल्ह्यामधलं साधारण 3,92,000 शेतकऱ्यांना आपण 445 कोटी रुपये अनुदान हे DBT पोर्टलवर वर्ग केलेलं आहे. त्याचबरोबर 1 जानेवारी ते 31 मे 25 मधील नुकसानीबाबत पंचनाम्याची कार्यवाही ही पूर्ण झाली असून विभागीय आयुक्त यांच्याकडून अहवाल शासनास प्राप्त झाला असून 1,09,000 हेक्टर शेत पिकांचे नुकसान झाले असून साधारण 312 कोटी रुपयांचे शासन निर्णय निर्गमित करण्याची प्रक्रिया आता आपण सुरू केलेली आहे. त्याचबरोबर जून 25 मधील जी अतिवृष्टी झाली त्याचे पंचनामे पूर्ण होऊन येत्या 10 दिवसात विभागीय आयुक्तांच्याकडून सदर अहवाल आपल्याला प्राप्त होतील. त्यानुसार त्याही महिन्याची मदत आपण त्याची कार्यवाही सुरू करणार आहोत. खोतकर साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, मदत आणि पुनर्वसन मंत्री या संदर्भाने उत्तर देत आहेत. अध्यक्ष महोदय, मी आता गंभीर विषयाकडे आपलं लक्ष वेधतो की राज्यातली मोसंबी शेवटची घटका आता मोजू लागलेली आहे आणि संपूर्ण राज्यभरामध्ये काहीच जिल्हे असे आहेत ते मोसंबी पिकवणारे. अध्यक्ष महाराज सरकार मान्य करतं, आपण मान्य करतो की आता वातावरणातला बदल, कधीही पाऊस पडू लागलेला आहे, कधीही गारपीट होऊ लागलेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये आमच्या पिंपळे साहेबांनी सांगितलं मिरगी आणि आंब्याबार या दोन्ही बारामध्ये मोसंबीला ताण द्यावा लागतो आणि तो ताण जर बसला आणि मध्येच पाऊस पडला तर तिथं फळधारणा होत नाही. अध्यक्ष महोदय, मी मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांना विनंती करू इच्छितो की आता जी मोसंबीची झाडं आहेत या झाडावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फळ गळती नाही, फूल गळती आहे. लक्षात घ्या, फळ तर गळती आहेच आहे, पण मोसंबीला फुलं लागले, बहार आला की त्यामध्ये गळती होती. अशाही बाबतीमध्ये आपण त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं अनुदानिक रूपाने, खंबीर रूपाने पाठीमागं उभं राहणार का? आणि ज्या ज्या भागामध्ये गारपीट झाली त्या सर्व भागामध्ये निश्चितपणे मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी शासन आर्थिक मदत मोठ्या प्रमाणात करील का, हा माझा बेसिक प्रश्न आहे. फूल गळतीला मदत आणि फळ गळतीला मदत. मंत्री महोदय, आणि आपण बोला, मी दोघांचं उत्तर एकदमच द्या. त्यांनी दिलेलं आहे मगाशी उत्तर. नाही, शासन निर्णयानुसार योग्य ती मदत केली जाईल. अनिल भाऊ पाटील. अहो साहेब. अध्यक्ष महोदय, अनिल दादा बोला. अध्यक्ष महोदय, खोतकर साहेब मगाशी उत्तर त्याच्यावरती दिलेलं आहे मंत्री महोदयांनी. संशोधन करा फूल गळतीवर, काहीतरी तुम्हाला केलं पाहिजे की नाही. उत्तरात सांगितलं की आपण जे प्रश्न उपस्थित करता हे निश्चितपणानं तपासून त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. तो आता कृषी विभाग करेल. या संदर्भामध्ये कृषी विभागाला आम्ही सूचना देऊ. कृषी विभागाला आम्ही या संदर्भात सूचना देऊ. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी अतिशय पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे. ते सगळ्या गोष्टींचा विचार करतायत. सगळ्या स्तरावरतून महाराष्ट्रामध्ये छापील उत्तर देत नाहीत, ते महाराष्ट्रामध्ये तपासून उत्तर देत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मदत पुनर्वसन विभागात मदतीचा हात जो आहे आतापर्यंत सर्वाधिक आपल्याला मिळालेला आहे. मागे माझ्या मते आपल्या भाषणामध्ये किंवा कृषी मंत्र्यांच्या भाषणामध्ये आलं की जवळपास 19,000 कोटी रुपये तुम्ही आतापर्यंत वितरित केलेले आहेत. पण हा जो प्रश्न आहे हे बहुवार्षिक पीक आहे आणि आपला निकषानुसार किंवा आपल्या नियमावलीनुसार किंवा कोणाला पैसे द्यायचे, कोणाला मदत करायची नाही करायची, याच्यामध्ये एक प्रमुख अडचण जी येते, जून ते सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानची आपण मदत करत असतो आणि त्याच्यानंतर अजून एक सीझन असतो पुढच्या 6 महिन्याचा, त्याची एक मदत करत असतो. हे बहुवार्षिक पीक जर का आहे तर याच्यासाठी आपण निकष बदलणार का, एवढाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय. साहेब, आत्तापर्यंत मी मगाशीच सांगितलं माझ्या उत्तरामध्ये, आजपर्यंत खरीप आणि रब्बी या संदर्भात आपण मदत करत आलेलो आहे, तसा शासन निर्णय आहे. परंतु सन्माननीय सभागृहाच्या सदस्यांच्या भावना लक्षात घेऊन
या संदर्भामध्ये मी मगाशीच सांगितलं, आम्ही या संदर्भामध्ये अभ्यास करू, तपासून घेऊ आणि योग्य तो निर्णय घेऊ. ठीक आहे. विधेयक आहे. शासकीय विधेयक मंत्री महोदय. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक परत घेऊ, 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत मंत्री महोदय. सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2025. अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 79 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा व विधिग्राह्यीकरण विधेयक 2025 मांडण्यात आले. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. राजेश विटेकर साहेब. राजेश विटेकर. अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी मी आपलं लक्ष केंद्रित इच्छितो. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड असल्यामुळे तेथील शेतीची परिस्थिती अत्यंत गंभीर बनलेली आहे. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणावर पेरणी झालेली आहे, काही ठिकाणावर अद्यापही पेरणी बाकी आहे आणि जे काही पीक पेरणी आता सध्या झालेली आहे ते सांभाळण्यासाठी आमच्या भागातील शेतकरी अत्यंत कष्ट घेत आहे, अत्यंत मेहनत घेत आहे. आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करू इच्छितो की संबंधित मंत्री महोदय आदरणीय विखे पाटील सुद्धा या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. जायकवाडीचं धरण 75% भरलेलं आहे आणि एक पाण्याचं आवर्तन जर आपण परभणी जिल्ह्याला त्या ठिकाणी दिलं कॅनलच्या माध्यमातून तर निश्चितच खरीपाचं आणि ऊसाचं क्षेत्र आज त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं टिकेल असे मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी सूचना द्यावी आणि पाण्याचं एक आवर्तन पैठणच्या डाव्या कालव्यातून त्या ठिकाणी परभणी जिल्ह्यासाठी त्यांनी द्यावी अशा पद्धतीची विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. चला नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली त्याप्रमाणे आता उद्याच त्या संदर्भात कालवा सल्लागार समिती बैठक घेऊन त्या संदर्भात पाणी सोडण्याच्या बाबतीत आपण उद्या निर्णय करतोय. ठीक आहे. राऊत साहेब. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागास वर्गातील आरक्षित सर्व जातींच्या विद्यार्थ्यांपासून ते शासकीय नोकरी करणारे, मग स्थानिक स्वराज्य संस्थेपासून ते खासदारकीपर्यंत सर्व आरक्षित जातींना जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक आहे. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी मार्फत लाभार्थ्यांना ऑनलाईन अर्ज सादर करण्याची सुविधा आहे. गेल्या काही दिवसापूर्वी माननीय महसूल मंत्री महोदयांनी याच संबंधी अनेक अधिकारी त्या ठिकाणी नेमले, परंतु अजूनही त्या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र देण्यास विलंब होत आहे. अध्यक्ष महोदय, याची कुठतरी नोंद घेतली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मागील 3 वर्षात एकूण 12,94,772 प्रकरणांपैकी 10,84,732 प्रकरणे समितीकडून वैध ठरविण्यात आले, परंतु 1,47,336 प्रकरणे अजूनही प्रलंबित आहेत. अध्यक्ष महोदय, त्यावर राज्य शासन कुठेही गंभीर दिसत नाही. अध्यक्ष महोदय, मागास प्रवर्गातील सर्व आरक्षित असलेल्या जातीतील लाभार्थ्यांना शिक्षण व शासकीय नोकरीपासून वंचित राहावं लागत आहे. अध्यक्ष महोदय, मागील 3 वर्षापासून मागास प्रवर्गातील साहेब प्रस्तावामध्ये आहे, प्रस्तावामध्ये आपण बोला होती.
तरी ठीक आहे ना. आता प्रस्ताव आहे ना, आपण प्रस्तावात बोलणार आहे, पण त्याच्यावर संपू द्या, संपलं आता. बरं ठीक ठीक घ्या. तरी माझी या ठिकाणी विनंती आहे अध्यक्ष महोदय शासनाला आपल्या माध्यमातून की मागास विद्यार्थ्यांना त्याचा फायदा शिक्षणासाठी आणि शासकीय नोकरी मिळवण्यासाठी लवकरात लवकर करता येऊ शकेल या दृष्टिकोनातनं शासनाने योग्य पावले उचलावेत. अध्यक्ष महोदय. सन्माननीय अमितजी देशमुख साहेब. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय देशमुख साहेब. पॉइंट ऑफ जात पडताळणीच्या आता बऱ्यापैकी प्रकरणं आपण या 3 महिन्यात निकाली काढले आहेत. उरलेल्या प्रकरणाकरता मी स्वतः आणि समाज कल्याण मंत्री जात पडताळणीच्या अध्यक्षासोबत बैठक घेऊन आपण तेही निकाली काढू. ठीक आहे. सन्माननीय देशमुख साहेब. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज आझाद मैदान येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी आहेत ते आज आझाद मैदान येथे आंदोलनाला बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री आणि सन्माननीय मंत्री मंगल प्रभात लोढाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी देखील त्या सगळ्या प्रशिक्षणार्थींना निवडणुकीच्या दरम्यान एक शब्द दिला होता, असं त्यांचं म्हणणं आहे की त्यांना शासनाच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी काम देणार अशी एक आश्वासन निवडणुकीच्या काळामध्ये दिला होता. आणि म्हणून त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत अध्यक्ष महोदय, कायमस्वरूपी नियुक्ती, मानधन वाढवणे व निमशासकीय कर्मचारी म्हणून मान्यता, अध्यक्ष महोदय, ह्या त्यांच्या मागण्या आहेत. आणि आज ते आझाद मैदान इथं आंदोलन करतायत. राज्यभरातून जवळपास 1.5 लाख हे युवक त्या ठिकाणी आंदोलन करतायत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये निवेदन करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. सन्माननीय रोहितजी पवार साहेब. बोलताय पण बोला. मंत्री महोदय. माननीय देशमुख साहेबांनी जे विषय मांडला, मी इथे क्लॅरिफिकेशन करू इच्छितो. मी किंवा सरकारमध्ये कोणाने कधीही या सांगितला नाही होता की हा परमानेंट करू. ते पूर्वी 3-4 वेळा आंदोलन पण केलं. त्यावेळी त्याने सांगितलं की हा तुमचा भ्रम आहे, हा प्रशिक्षणची योजना आहे. प्रशिक्षणासाठी 11 महिन्यासाठी 6 महिन्यासाठी प्रशिक्षणची होती. नंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने परत 6 महिन्याचा एक्सटेन्शन दिला. हा त्यापर्यंत लिमिट आहे. तरी पण आपण सांगितलं की ते तिथे बसल्या मी त्याचं बोलून त्याने नक्की भेटू. सन्माननीय रोहितजी पवार. परत आपण बोला. कदम साहेब आपण झाल्यानंतर बोला. जोडू नका. बट एक बोला बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी जी माहिती दिली ती योग्य असेल, परंतु माझी एक विनंती आहे त्यांना की गेल्या अनेक दिवसांपासून ही सगळी महाराष्ट्रातली तरुण प्रशिक्षणार्थी हे तिथं आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांचं जे काही शिष्टमंडळ असेल त्याला बोलून घेऊन सन्माननीय मंत्री महोदयांनी त्यांची चर्चा केली तर सरकारने योग्य निर्णय घेतील. पण बरोबर जाऊ, आज आपण येत्यानंतर बरोबर जाऊ. सन्माननीय रोहितजी पवार. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये तिथे असणारे बहुतांश शेतकरी हे पावसावर अवलंबून असतात. मे महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस झाल्यामध्ये पेरणी मोठ्या प्रमाणात झाली. पण गेले 20-25 दिवस आपण जर बघितलं तर पाऊस नसल्यामुळे तिथे असणारे शेतकरी आज अडचणीत आहे आणि दुबार पेरणीची वेळ त्यांच्यावर तिथं आलेली आहे. आणि फक्त माझ्या मतदारसंघाचाच विषय नसून हा अहिल्यानगर जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रातला अनेक जिल्ह्याचा अध्यक्ष महोदय हा प्रश्न आहे. त्यामुळे सरकारला विनंती करतो की शेतामध्ये असणारं पीक आता जळायला लागलेलं आहे, दुबार पेरणीची वेळ आलेली आहे, त्याला त्या ठिकाणी सर्वे आणि पंचनामे होण्याचे आदेश अध्यक्ष महोदय सरकारली सर्व अधिकाऱ्यांना द्यावी अशी विनंती. तसंच अध्यक्ष महोदय, कर्जत तालुक्यामध्ये राशीन हे पवित्र गाव आहे आणि तिथं करमाया चौकामध्ये तिथं क्रांतीसूर्य महात्मा फुले चौक असं नामांतर झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे अनेक वर्षांपूर्वी झालेलं आहे. ग्रामपंचायतली सुद्धा NOC दिलेली आहे. पण काल रात्री तिथं काही लोक येऊन तिथं एक पवित्र भगवा उभा केला. अध्यक्ष महोदय, त्या चौकाचं नामांतरण झालेलं आहे. उगाचच कुणी येऊन त्याच्यामध्ये जर वाद निर्माण करत असेल तर योग्य राहणार नाही. तिथं थोडासा वाद वाढत चाललेला आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून तिथे असणाऱ्या अधिकाऱ्यांना सांगण्यात यावं की हा वाद वाढू नये. नामांतर झालेलं आहे. तिथं क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचंच नाव त्या चौकाला राहणार आहे. आमचं कुठेही दुमत नाही. फक्त वाद वाढणार नाही याची दक्षता
सरकारच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगून घ्यावी अशी विनंती. डॉक्टर किरण लामटे साहेब, शेवट. अध्यक्ष महोदय, 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन आहे आणि तो संपूर्ण भारतभरात महाराष्ट्रात संपन्न होतो. 9 ऑगस्टला मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथं आदिवासी आहेत तिथं हा आदिवासी जागतिक दिन संपन्न होतोय. तर या उत्सवाच्या निमित्तानं आमची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये या 9 ऑगस्टच्या आदिवासी दिनाच्या निमित्तानं शासनानं सुट्टी जाहीर करावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद. बोलणारे साहेब, शेवट तुमचा. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत एक अत्यंत दुर्दैवी घटना माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी घडलेली आहे. एक शेतकरी भगवान सकारी जावळे, राहणार बाप्तारा, तालुका वैजापूर, यांची मुलगी वैशाली हरिभाऊ कोळसे, जिचं वय 30 वर्षे होतं, आणि तिचा मुलगा अंश नावाचा ज्याचं वय 5 वर्षे होतं. ही महिला 6 महिन्याची प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे. त्या महिलेने शेततळ्यामध्ये स्वतः मुलासह त्या ठिकाणी आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, आत्महत्या झाल्यानंतर माहेरच्या कोणत्याही माणसाला न कळवता अंत्यविधीची तयारी करीत असताना त्यांना कळवलं आणि त्या ठिकाणी कोणताही पीएम न करता विल्हेवाट लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. म्हणून अध्यक्ष महोदय, अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी झाली. पीएम नाही, आत्महत्या होती. 5 वर्षाचा मुलगा आहे, प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे प्रकरण 7/7/2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता त्या ठिकाणी घडलं आणि संबंधित पोलीस स्टेशन गुहा तालुका राहुरी या ठिकाणी घडलेलं असून आपण त्या ठिकाणी तात्काळ या कुटुंबाला जो अन्याय झाला त्याला मदत करावी. धन्यवाद. शेवट सिद्धार्थ शिरोळे साहेब. मागील काही दिवसांपूर्वी वादळी पावसामुळे कर्वेनगरमध्ये 2 खासगी जागातील झाडे म्हणजे खासगी जागेतील झाडे हे पडून 2 लोकांची मृत्यू झाली. तसेच बऱ्याच वेळेला फांद्या पडून रस्ते बंद होणे, ट्रॅफिक जॅम होणे, वाहनांची आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीचे नुकसान होणे या घटना वाढत आहेत. अध्यक्ष महोदय, महापालिका पावसाळ्यापूर्वी शहरात धोकादायक जे वृक्ष आहेत त्याची छाटणी करते, पण खासगी ज्या जागा आहेत त्याची जी झाडांची छाटणी आहे या जागेसाठी परवानगी एकतर लवकर मिळत नाही आणि दुसरं जेव्हा परवानगी मिळते तेव्हा जे ठेकेदार आहेत ते ह्या छाटणीसाठी खूप पैसे वसूल करतात. तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की महानगरपालिकेला योग्य निर्देश देऊन लवकरात लवकर जे खासगी जागेतील झाडे आहेत ते छाटण्याची परवानगी मिळावी आणि तसेच सवलतीच्या दरामध्ये ठेकेदारांनी ती झाडं काढून द्यायची व्यवस्था करावी असे निर्देश आपण द्यावे. मविसेनियन 293 प्रस्ताव. मी पॉइंट ऑफ प्रोसिजरवर उभा आहे. आमच्या वतीनं आमचे विधिमंडळ नेते आदित्यजी ठाकरे बोलणार आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या आठवड्यामध्ये याच 293 प्रस्तावावर मी चर्चेला सुरुवात केली आणि चर्चेला सुरुवात केल्यानंतर माझं निम्म जवळजवळ भाषण झालं होतं आणि त्याच वेळेला जे तालिका सभापती होते, जे अध्यक्ष होते, चेअरपर्सन होते, त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही भास्करराव भाषण करण्यापूर्वी हा प्रस्ताव वाचला पाहिजे. मी म्हटलं माझ्या माहितीप्रमाणे असं काही आवश्यकता नाही आणि म्हणून तुम्ही मार्गदर्शन करा. त्यानंतर काय अद्यापपर्यंत मार्गदर्शन झालं नाही आणि म्हणून माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हा आहे की 293 तर माझ्या माहितीप्रमाणे ओपनिंग करणाऱ्या सदस्याने भाषण करायचं असतं. ते भाषण केल्यानंतर अध्यक्ष तो प्रस्ताव वाचून दाखवतात आणि अध्यक्षांनी वाचून दाखवल्यानंतर मग दुसरा वक्ता बोलायला सुरू होतं. हा माझा अनुभव सांगतो. पण नियमामध्ये काय तरतूद आहे ते आपण सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आम्ही त्या प्रस्तावाला त्या नियमानुसार सुरुवात करू. जाधव साहेब, प्रोसिजर आपण म्हणता ते बरोबर आहे, पण सर्व सभागृहाचा सेन्स बघून आपण तो निर्णय घेतलेला होता. बोलणार असं बोला.
अध्यक्ष महोदय, आज 293च्या अन्वयात मी विरोधी पक्षाचा प्रस्ताव मांडत आहे. तसं पाहायला गेलं तर मला खरं मुख्यमंत्री महोदयांचं कौतुक करायचं आहे, पण ते मी शेवटासाठी ठेवणार आहे. पहिलंच कौतुक केलं तर पुढे किती कोण ऐकून घेईल समोरून हा एक प्रश्न उपस्थित होतो. पण एकंदर जर आपण पाहिलं महाराष्ट्राची परिस्थिती आज असेल, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहरं जी आहेत जवळपास 50% महाराष्ट्र हा शहरांमध्ये राहतो. मग नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, आणि 2022 पासून जवळपास निवडणुका ह्या झाल्याच नाहीत. काही आधीच्या कोविड काळामध्ये झाल्या नव्हत्या, नंतर पाहायला गेलं तर जवळपास आता 2.5-3 वर्ष झाली पण निवडणुकाच झाल्या नाहीत या शहरामध्ये. निवडणुका झाल्या नाहीत म्हणजे शहरं बंद आहेत का? असं नाही आहे. निवडणुका झाल्या नाहीत म्हणजे आता तिथे प्रशासक बसवलेले आहेत, तिथे ॲडमिनिस्ट्रेटर बसवलेले आहेत, तिथे अधिकारी बसवलेले आहेत, आणि ही मंडळी सगळी ही शहरं चालवत आहे. ही शहरं कशी चालवत आहेत? जर आपण पाहिलं तर ॲडमिनिस्ट्रेटर बोलल्यानंतर हे काही जनतेतून निवडून आलेले नाही आहेत. इथे अनेक असे आमदार आहेत, मुंबईचे खास करून आमदार असतील, पुण्याचे असतील, नाशिकचे असतील, ठाण्याचे असतील, नागपूरचे असतील, जे पहिले नगरसेवक होते त्यानंतर आमदार म्हणून ते इथे निवडून आलेले आहेत आणि आपल्या आपल्या शहराचे ते विषय मांडत आलेले आहेत. पण एखादा नगरसेवक असणं हे प्रत्येक शहरासाठी गरजेचं आहे, कारण प्रत्येक शहरामध्ये गटर वॉटर मीटरचं असेल, रस्त्याचा विषय असेल, सगळे काही असतील. हे सगळे विषय मंत्री महोदय नाही त्यांनी सांगितलंय. नाही, एक मिनिट मंत्री महोदय 2 पानाचा हा प्रस्ताव आहे. 2 पानाचा प्रस्ताव बरोबर आहे. एकदा त्यांनी एक मिनिट सदस्यांनी वाचायचा, एकदा अध्यक्षांनी वाचायचा. त्याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे. हा वेळ कमीत कमी व्हावा. प्रस्ताव मांडलेले आहेत, सर्व वाचायला लावलेला आहे आम्हाला. सर्व प्रस्ताव वाचावा लागतो. याचा आपण खुलासा करून घेतला. आता मागणं कुणीतरी तुम्हाला बोललं आणि तुम्ही अचानकपणे उभे राहिलात. मी खुलासा केला. एक मिनिट. अहो ऐका तर राजे, अहो शंभूराजे ऐका तर खरं. सभागृहामध्ये या प्रस्तावाला चर्चा होण्यापूर्वी मी सुरुवात केली. अध्यक्षांनी वाचायचा असतो, नंतर तुम्हाला वाटलं तर वाचा, नाही तर आपण वाचत पण नाही. पण आता सदस्यांना भाषण करू. 2 पानाचा प्रस्ताव आहे. 2 पानाच्या प्रस्तावामध्ये एकदा आपण वाचणार, परत तो प्रस्ताव मी वाचणार आणि सभागृहाचा वेळ वाचावा म्हणून हा आपला मधला मार्ग काढलेला आहे. त्यामुळं आपण हा 293चा पुढे चर्चा चालू ठेवावी. आम्ही सुद्धा विरोधी पक्षाचे सदस्य असताना त्या बाजूने प्रस्ताव मांडलेले आहेत. आम्ही प्रस्ताव वाचलेला आहे आणि आम्ही प्रस्ताव वाचल्यानंतर मान्य अध्यक्षांनी एवढं सांगितलेलं आहे, मान्य सदस्यांनी विरोधी पक्षाच्या वाचलेल्या प्रस्तावाप्रमाणे चर्चा सुरू होईल. तुम्ही जुनं रेकॉर्ड काढा, जुनं प्रोसिडिंग काढा. शेवटी आपल्या चर्चा चालू करू. आपण सन्मान्य सदस्य चालू करू. अमीनभाई पटेल अध्यक्ष. आता सभागृहाचा वेळ वाचवण्याकरता आपण सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, चर्चा चालू करू. सन्माननीय सदस्य अमीनभाई पटेल. झालं अमीनभाई, आपण बोलणार आहे का? आदित्य साहेब बोलणार आहे का? आपण बोला. माझं भाषण आहे ना. बोला बोला. नाही, गडबड अशी होते त्यांची, कारण प्रशासकांवर बोलतोय. क्रम कसा आहे? तर अध्यक्ष महाराज, मी जे सांगत होतो, ते मागून येतात. बरं ठीक आहे, बोला बोला. अध्यक्ष महाराज, मी जे सांगत होतो की गेले 2-2.5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये जिथे 50% शहरं आहेत, 50% आपली लोकसंख्या शहरांमध्ये राहते, इथे प्रशासक बसवलेले आहेत. प्रशासक बसवल्यानंतर साधारणपणे स्थानिक नागरिकांनी, सामान्य माणसांनी, प्रत्येक व्यक्तीने जायचं कोणाकडे? नगरसेवकाकडे जायचं, आमदाराकडे जायचं, खासदाराकडे जायचं. आणि मग नगरसेवक नसल्यानंतर गटर वॉटर मीटर हे प्रश्न सोडवणार तरी कोण? वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये आपली आपली पद्धत आहे, प्रशासनाची पद्धत असते. त्याच्यात तुम्ही वॉर्ड ऑफिसरकडे जाता, डीएमसी कडे जाता, एएमसी कडे जाता. पण हे सगळं करून देखील प्रश्न काही सुटत नाही. अनेक टेंडर अशी काढली जातात, अनेक कामं अशी काढली जातात जिथे आपल्याला दिसतं, स्पष्टपणे दिसतं. आणि मग काही सत्ताधारी पक्षातले लोक हा विषय घेतात, काही आम्ही विषय घेतो की कुठे ना कुठेतरी गफलत झालेली आहे, घोळ झालेला आहे, घोटाळा झालेला आहे, गडबड झालेली आहे. आणि ही सगळी गडबड ह्याच्या मागे नक्की कोण आहे, तर हे कोणी उत्तर द्यायला पुढे येत नाहीत. मुळात जनप्रतिनिधी नसल्यामुळे, लोकातून निवडून आलेले प्रतिनिधी नसल्यामुळे ह्यांना काही पडलेलीच नाहीये. अधिकारी आपल्या सहीवर चालवतात, आपलं आपलं प्रत्येक ठिकाणी मंडळ बनवलेलं आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर अध्यक्ष महोदय, मला 2 ओळी मी ज्या काही आता पाहिल्या होत्या त्या लक्षात येतात.
परिस्थिती शहरांची बघा कशी आहे. शेर मी बोलतोय, लोढा साहब ऐकून घ्या. लगाकर आग शहर को बादशाह ने ये कहा, लगाकर आग शहर को बादशाह ने ये कहा, उठा है दिल में तमाशे का शौक बहुत, उठा है दिल में आज तमाशे का शौक बहुत, झुका के सर म्हणजे हे सगळे अधिकारी, झुका के सर सभी शाहपरस्त बोल उठे, हुजूर का शौक सलामत रहे, शहर और भी बहुत है. ही परिस्थिती अशी झाली अध्यक्ष महोदय. तुम्ही मग मुंबई घ्या, ठाणे घ्या, पुणे घ्या, नाशिक घ्या, नागपूर घ्या, कोल्हापूर घ्या, वसई विरार घ्या, सोलापूर घ्या, प्रत्येक शहरामध्ये आज प्रशासक बसवलेले आहेत. प्रत्येक शहरामध्ये ना सत्ताधारी पक्षाचं काही ऐकलं जातं ना विरोधी पक्षाचं काही ऐकलं जातंय. आम्ही आमदार म्हणून कितीही जरी प्रस्ताव टाकले तरी अधिकाऱ्यांना जिथून आदेश येतात, ज्या दफ्तरातून आदेश येतात, ज्या नसत्या त्यांच्या समोर येतात, त्याच्यावरच तशी कारवाई केली जाते. अध्यक्ष महोदय, जर हे प्रशासक असतील, जर ही मंडळ जे बनवले त्यांनी अधिकाऱ्यांचं, जर हे जनतेचं ऐकणार नसतील, जर हे आमदारांचं ऐकणार नसतील, खासदारांचं ऐकणार असतील, तर नक्की हे शहर चालले तरी कुठे आणि आपलं राज्य चालले तरी कुठे. हा विचार करण्याचा आपल्याला गरज आहे. अनेक गोष्टी ज्या आम्ही उचलत आलेल्या आणि हे मी नेहमी सतत सांगतो की दोन्ही बाजूचे आमदार आम्ही जनतेतून निवडून आलेलो आहेत. अनेक लोकांनी इथे आणि इथे हे नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि नगरसेवक म्हणून काम करत असताना आम्ही प्रत्येक गल्लीत स्वच्छता आहे का, कुठे डेंगीचे डास सापडतात का, कुठे मलेरियाचे डास हे वाढतंय का, जाळं वाढतंय का, कुठे काही कचऱ्याचे ढिगारे वाढतात का, इथे BST पोचते का, इथे ही बस पोचते का, हे सगळे प्रयत्न आम्ही बघत असतो. पण हे सगळं नसताना किती वेळा आम्ही तरी आमदार म्हणून जायचं आणि बैठका घ्यायच्या. आमची काही हरकत नाही, हे आमचं काम आहे, आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करत राहणार. पण अध्यक्ष महोदय, आज 2.5-3 वर्ष जेव्हा ह्या महाराष्ट्रामध्ये 20हून अधिक नगरपालिका महानगरपालिकेमध्ये महापौर नसताना, कुठची कमिट्या नसताना, कुठची नगरसेवक नसताना जनतेने जायचं तरी कोणाकडे. आणि मग प्रश्न हाच येतो ना, जनता जिथे जाऊ शकत नाही, ज्या वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही, स्थानिक लोक जिथे न्याय मागू शकत नाहीत, नगरसेवकांकडे जाऊ शकत नाही, कारण नगरसेवकच नाही, महापौर नाही, उपमहापौर नाही, कुठच्याही कमिटीचे सभापती नाही. नेमकं ह्या जनतेने जायचं कुठे. आज काय होतंय अध्यक्ष महोदय, जर तुम्ही आज आमचे सगळ्यांचे मोबाईल फोन पाहाल, कदाचित पेगाससच्या मार्फत पाहती असाल तुम्ही, प्रत्येक मोबाईल फोनवर बघा, जिथे जिथे आम्ही जनता दरबार घ्यायला जातो, लोकांमध्ये जातो, सोसायटीमध्ये जातो, चाळ सोसायटीमध्ये जातो, स्लम सोसायटीमध्ये जातो, अध्यक्ष महोदय अक्षरशः परिस्थिती एवढी बिकट आहे की कचऱ्याचं साम्राज्य हे सगळीकडे वाढत चाललेलं आहे. आणि कदाचित तुम्ही पण माझ्याशी सहमत असाल, पण कचऱ्याचा ढिगारा प्रत्येक गल्लीत दिसत आहे. आधी जे नगरसेवक असतील, आमदार असतील, सगळे आम्ही लोक जनप्रतिनिधी म्हणून गल्लीत फिरत असताना आम्ही हक्कानी सांगू शकत होतो, फोन लावून सांगू शकत होतो, आणि नगरसेवक आपल्या आपल्या वॉर्ड ऑफिसरला सांगायचे, फेऱ्या घ्यायचे, सकाळी प्रभात फेरी करायचे की आज या गल्लीत कचरा आहे, त्या गल्लीत कचरा आहे, कचरा का नाही उचललेला आहे. पण अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय आता पावसाळ्याच्या आधी जेव्हा प्री मॉन्सून वर्क्स आपण बोलतो, प्री मॉन्सून वर्क्स आम्ही सांगून देखील मुंबई महानगरपालिका असेल, पुणे असेल, ठाणे असेल, अनेक ठिकाणी हे प्री मॉन्सूनच्या बैठका घेतल्याच गेल्या नव्हत्या अधिकाऱ्यांकडून. मुंबईमध्ये जवळपास एखादा रस्ता तुम्हाला बनवायचा असेल तर 16 एजन्सीजशी तुम्हाला सोबत सांगड घालायला लागते. 42 साधारणपणे रस्त्याच्या खालती युटिलिटीज असतात, पण या 16 एजन्सीज कदाचित आता 17-18 झाले असतील. ह्याची सांगड घालणार तरी कोण. त्यावेळी महापौर घालायचे, तेव्हा त्या वेगळ्या वेगळ्या महानगरपालिकेतले विरोधी पक्ष नेते असायचे, ते प्रश्न विचारायचे. पण आज दुर्दैव असं आहे की कचऱ्याचे ढिगारे हे उचलले जात नाहीयेत. पावसाळ्याच्या आधी आपण पाहतो झाडाची छाटणी होते, काही काही ठिकाणी तर अर्धी कापून टाकतात, पण ही छाटणी केल्यानंतर झाडांच्या फांद्या असतील, पाळापाचोळा असेल, ज्याला पुण्यात आपण राडा रोडा बोलतो, जिथे सगळीकडे आपण पाहतोय हे सगळं साम्राज्य गल्ली गल्लीत झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, अक्षरशः तुम्ही प्रत्येक गल्लीत जर मुंबईत चालाल, एक तर फुटपाथच ठेवले नाहीत मुंबईमध्ये, सगळीकडे खोदकाम सुरू होतं, पण रस्त्यात तुम्ही जर चालायचा प्रयत्न कराल तर तुम्हाला नाक दाबून हे चालायला लागणार आहे, कारण सगळीकडे कचरा आहे, कचऱ्याचा वास येतोय. अध्यक्ष महोदय, ही सगळी परिस्थिती अशी होण्याच्या आधी मुंबईसारख्या शहरामध्ये मी अभिमानाने सांगू शकत होतो 2017 पर्यंत 10,000 मेट्रिक टन प्रतिदिन हा कचरा उचलला जायचा. 17 ते 22 प्रत्येक दिवशी मुंबई महानगरपालिकेने काम करून, मग त्याच्यात अधिकारी पण आहेत आणि जनतेतून निवडून आले सगळेच बाजूचे प्रतिनिधी आहेत, आमचे महापौर सगळेच, या लोकांनी काम करून विलगीकरण करून ओला कचरा, सुका कचरा, मग तुमच्या सोसायटीमधलं असेल, बल्क जनरेटर्स असतील 100 kg पर्यंतचे, हे सगळं विलगीकरण करून आपण हा 10,000 मेट्रिक टनवरनं साधारणपणे 6,000 मेट्रिक टनवर कचरा आणला होता. हे यश होतं मुंबईचं, हे यश होतं मुंबईकरांचं. पण दुर्दैवाने आता प्रयत्न असं झालं, प्रॉब्लेम असं झालेला आहे की आज जिथे जिथे आम्ही आमदार म्हणून जातो, आम्ही वेगळ्या वेगळ्या कामांची भूमिपूजन करतो, उद्घाटन करण्याचा प्रयत्न करतो, ती उद्घाटन देखील करतो, पण तिथेच बाजूला साधारणपणे आपण पाहतो की कचऱ्याचा ढिगारा
तिथे वाढत चाललेला आहे. जेव्हा आम्ही विचारतो मुंबई महानगरपालिकेला किंवा ठाणे असेल, पुणे असेल, की आयुक्त महोदय आज कचरा का नाही उचलला गेला, डीएमसी महोदय आज कचरा का नाही उचलला गेला, वॉर्ड ऑफिसर महोदय कचरा का नाही उचलला गेला, आम्हाला उत्तर तर नाही, गाड्या तेवढ्याशा नाही आहेत आमच्याकडे, कचऱ्याची गाड्यांच्या तेवढ्या फेऱ्या होत नाही आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या पण मतदारसंघात असाच प्रॉब्लेम असेल, आपण पण पाहत असाल जिथे जिथे फिरत असता. आपण शहरातली लोक, शहरातले आमदार म्हणून, अर्थात आपण ग्रामीण भागातले जेव्हा चर्चेला आणतो विषय तेव्हा शेतकरी असतात, सगळे विषय आपण घेतोच, पण शहराचे विषय घेत असताना शहरीकरण जेव्हा वाढत चाललंय, नागरीकरण जेव्हा वाढत चाललेलं आहे, तेव्हा कचऱ्याचं विलगीकरण. आज देखील मी पेपरमध्ये बातमी पाहिली की ठाणा महानगरपालिकेला 10 कोटीचा दंड लावलेला आहे. तो एवढ्यासाठीच लावलेला आहे की ती प्रोसेस जी असते लेगेसी वेस्ट ट्रीटमेंटची, कचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडची ट्रीटमेंटची, तिथे कचरा नेण्याची, विलगीकरण त्याच्या आधी करण्याची, ही झालेली नाही आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर प्रयत्न हा असायला पाहिजे होता मुंबई महानगरपालिकेचा. अध्यक्ष महोदय, खरं तर प्रकार असं झाला पाहिजे होता, पूर्ण प्रक्रिया अशी झाली पाहिजे होती की प्रत्येक सोसायटीकडून, प्रत्येक बल्क जनरेटरकडून जेव्हा आपण कचरा उचलतो त्या वॉर्डमध्येच मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटी MRF ही स्थापना आतापर्यंत झाली पाहिजे होती. तिथे त्या MRF मध्ये तुम्ही विलगीकरण करायला पाहिजे होतं. मग प्लॅस्टिक असेल, डिस्पोजेबल प्लॅस्टिक असेल, सिंगल यूज डिस्पोजेबल प्लॅस्टिक असेल, ओला कचरा, सुका कचरा, त्याची कॅलोरिफिक व्हॅल्यू किती आहे, ह्याच्यातून आपण एनर्जी जनरेट करू शकतो का. डी वॉर्डमध्ये, म्हणजे जिथे मलबार राहिला आहे, जिथे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे, जिथे अनेक मंत्र्यांचं निवासस्थान आहे, मी पर्यावरण मंत्री असताना आम्ही तिथे, लोढासाहेब आपला देखील मतदारसंघ तोच आहे, तिथे आम्ही इलेक्ट्रिक व्हेकलसाठी चार्जिंग पॉईंट निर्माण केले होते. ते आपल्या जिथे आपण जिथे राहतो आणि अनेक मंत्री जिथे राहतात तिकडचा 2000 kg कचरा घेऊन तिथे आम्ही ते सगळी फॅसिलिटी करायचो. पण दुर्दैव असं आहे, आज शहरामध्ये आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचा ढिगारा, फांद्या अशाच टाकलेल्या आहेत, कुठे इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चालू आहे त्याच्या गोण्या अशाच टाकल्या असतात, सिमेंट जातं, मेट्रोचं काम आहे ते स्लरी जाऊन कुठेतरी तुमचं कचऱ्याचा ढिगारा बनून जातं, कुठेतरी पूर्ण ड्रेनचा फ्लो बंद करून टाकतं. आज ह्याला उत्तर देण्यासाठी मुंबई महानगरपालिका असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, ह्या सगळ्या शहरांमध्ये आहे तरी कोण. अध्यक्ष महोदय, कदाचित माझ्याशी हे सगळे इकडचे स्थानिक जनप्रतिनिधी सहमत होतील की मी जे विषय घेत आहे कुठेही राजकारण आणत नाही मी, पण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि महानगरपालिका, खास करून महानगरपालिका ज्या मोठ्या आहेत तिथे आपल्याला नगरसेवकांची गरज आहे, तिथे निवडणुकांची गरज आहे, भले कुठच्याही पक्षातले असो, पण लोकातून निवडून आलेल्या लोकांची गरज आहे. ती गरज एवढ्यासाठीच आहे कारण लोकांनी जायचं कुठे, प्रत्येक वेळी काही आपण जसं आज आपलं अधिवेशन आहे आपल्याला भेटू शकत नाही, पण प्रत्येक वेळी जे गटर वॉटर मीटरचे प्रश्न असतात किंवा स्थानिक लेवलचे प्रश्न असतात ते जे नगरसेवक लेवलला पातळीला ते सोडवू शकतात किंवा त्यांचा तो अधिकार असतो. मग बाथरूम बांधण्याचा असेल, बेंच देण्याचा असेल, स्ट्रीट फर्निचर देण्याचा असेल, हा अधिकार नगरसेवकांचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचा आपण खेचून घेत आहोत. हे दुर्दैव. आज हे सगळं चाललंय कुठून, तर नगर विकास खात्यातून चाललंय, कदाचित मुख्यमंत्री कार्यालयातून चाललं असेल, पण स्थानिक स्वराज्य संस्था ह्याचा अर्थ काय. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे अर्बन लोकल सेल्फ गव्हर्नन्स बॉडी. ही तिकडे जे राहतात त्यांनी निवडून दिलेले नगरसेवक असतात, महापौर असतात. आज त्या महापौरांना ताकद देणं गरजेचं आहे, आज त्या स्थानिक स्वराज्यांना ताकद देणं गरजेचं आहे. पण त्या स्थानिक स्वराज्य संस्थांना दुर्दैव असे स्वराज्य त्यांचं काढून घेतलेलं आहे आणि जणू काही आयुक्तांचं आणि ह्या अधिकाऱ्यांचं स्वराज्य सुरू आहे. हे दुर्दैव आहे आपल्या राज्याचं. आज जसं कचऱ्याचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, दुसरा बिकट प्रश्न आहे, खास करून मुंबईचा प्रश्न मी मांडीन इथे, तो म्हणजे BST बसचा आहे. BST बसचा प्रश्न आहे. मी आज अलीकडेच वाचत होतो, ग्रॅच्युटी दिली जात नाहीये, पेन्शनला कुठेतरी अडचण येते, पगार आहेत ते वेळेवर दिले जात नाहीयेत. जे बसेस होत्या अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने हे सांगायला लागेल की ज्या बसेस गेल्या वर्षापर्यंत, साधारणपणे गेल्या वर्षापर्यंत 2022 पर्यंत 3,500-4 हजार बसेस आपल्या मुंबई शहरात होत्या. मग त्याच्यात मिनी बसेस होत्या, मीडियम रेंज बसेस होत्या, लॉंग रेंज बसेस होत्या. ह्या सगळ्या आता कमी करत चाललेल्या आहेत. कोण कमी करतंय हे, कोण निर्णय घेतोय हा कमी करण्याचा. जर मुंबईचा आर्थिक कणा मोडायचा असेल तर पहिला घाव हा BST वर कोण मारत आहे. अध्यक्षांचं उत्तर आज आपल्याला मिळालं पाहिजे, कारण तुम्ही आणि आम्ही आपले कितीतरी इथे आमदार आहेत, 36 आमदार मुंबईचे आहेत, आपण सगळे हाच प्रश्न विचारतोय की BST ला संपवण्याचा प्रयत्न कोण करत आहे. जी BST अनेक वर्ष चांगली चालत होती, मुंबईची खरी लाईफलाईन ही BST आहे. कधी मी पाहतो अनेकदा पूर आले, कधी बॉम्बस्फोट झाला, कधी काही दुर्दैवी झालं, रेल्वे बंद होते पण BST चालू राहते. अशी ही माझी BST आहे, माझ्या शहराची BST. ती कोण बंद पाडतंय ह्याचा निर्णय आणि ह्याचा निकाल आज लागला पाहिजे. अध्यक्ष महोदय, BST वर मला एवढा अभिमान आहे की जेव्हा 4,000 बसेस होत्या
तेव्हा फ्लॅट फेअर म्हणजे 5 रुपयामध्ये 5 किलोमीटर, 10 रुपयामध्ये 10 किलोमीटर, 15 रुपयामध्ये 15 किलोमीटर आणि 15 किलोमीटरहून कुठेही जास्ती जायचं असेल तर 20 रुपयात जगातली सर्वात परवडणारी बस सेवा ही आपली BST होती. हे आपला अभिमान असायला पाहिजे. त्या BSTला मारण्याचं काम कोण करत आहे अध्यक्ष महोदय? या BST मध्ये जवळपास 32 ते 35 लाख लोक प्रवास करतात रोज. या BST मधूनच दिवसाला जो कामाला जातो माणूस किंवा बाई, दोन्ही महिला पुरुष हे जातात तिथे. हात दाखवा, बस थांबवा. या गणवेशामधले, गणवेश घोटाळा झाला तो वेगळा, पण गणवेश घातलेले लहान लहान मुलं जी शाळेत जाणारी आहेत, हात दाखवा, बस थांबवा. हे बस थांबवणारी मुलं आज जाणार कशी शाळेमध्ये? अध्यक्ष महोदय, जी व्यक्ती आज ऑफिसला जाते, महिला असेल पुरुष असेल, ज्याचा विश्वास BST वर होता की मिनी बस असेल, मीडियम बस असेल, डबल डेकर इलेक्ट्रिक बस असेल, अध्यक्ष महोदय, आम्ही आमच्या काळामध्ये निर्णय घेतला होता की मुंबईसाठी जी गरज, आणि मी विनंती करीन मुख्यमंत्री महोदयांना की आपण देखील असाच निर्णय अभ्यासपूर्वक घ्या, पण मुंबईसाठी गरज आहे ती 10,000 इलेक्ट्रिक बसची, 900 डबल डेकर इलेक्ट्रिक बसची. याच्यात मीडियम रेंज, मिनी रेंज सगळं आलं. आणि पुन्हा एकदा जी दरवाढ केलेली आहे अध्यक्ष महोदय, हे एवढं दुर्दैवी आहे की मुंबईतली BST बस सेवा ही जगातली सर्वात परवडणारी बस सेवा होती. ती दरवाढ ह्या मागच्या महिन्यात केली आणि ती दरवाढ करत असताना भाडं डबल केलेलं आहे. परिणाम काय झाला? त्यांना वाटलं होतं पैसे जास्ती येतील. कसे येणार अध्यक्ष मध्ये पैसे? जर पैसे डबल करायला गेले, भाडं डबल केलं, जो प्रवाशांची संख्या होती ती हाफ झाली आहे. 15 लाखावर प्रवाशांची संख्या आली आहे. म्हणजे नुकसान कोणाचं? त्रास कोणाला? नुकसान मुंबईचं, त्रास कोणाला? मुंबईकरांना. घाटा कोणाचा? तर BSTचा. मग नक्की हे काय चाललंय? कोणाचं साठलोट आहे? मुंबईला तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न करतात. अनेक गोष्टी ज्या बाहेर नेल्यात मुंबईच्या, त्याच्यात सगळ्यात मोठा घाव, जखमीवर मीठ चोळण्याचं काम हे BSTला संपून करण्याचं होत आहे. अध्यक्ष महोदय, आज मी मागणी करीन पुन्हा एकदा की BSTला, जसं आपण पाहतो मुंबई महानगरपालिकेकडून MMRDला 5,500 कोटी दिले, मुंबई महानगरपालिकेकडून समृद्धी महामार्गामध्ये पैसे दिलेत, मुंबई महानगरपालिकेकडून सिडको असेल, अमुक वेगळ्या वेगळ्या ह्या सगळ्या संस्थांना जर पैसे दिले जातात तर मुंबई महानगरपालिकेची स्वतःची हक्काची मुंबईची जी बस सेवा आहे, जी मुंबईकरांना परवडणारी बस सेवा आहे, जी जगातली सर्वात परवडणारी बस सेवा आहे, त्याला पुनर्जीवित करण्यासाठी आपण 5,000 कोटी नाही देऊ शकत? अध्यक्ष महोदय, जर आपण 5,000 कोटी दिले तर सगळ्या तिकडचे जे कामगार आहेत त्यांचे ग्रॅच्युटी, जे रिटायर्ड झालेत, पेन्शन दिले जातील, पगार वेळेवर दिले जातील. युनियन बरोबर जो करार झालेला 3,337 बस मेंटेन करण्याचा, तो देखील पाळला जात नाही. तो तर पाळलाच जाईल, पण 10,000 इलेक्ट्रिक बस जर जागतिक शहर आपल्याला बनवायचं असेल त्याच्यासाठी आपल्याला ह्या 10,000 इलेक्ट्रिक बस घेणं गरजेचं आहे. आणि मी मागणी करीन मुख्यमंत्री महोदयांकडे की मुख्यमंत्री महोदय, आपल्या माध्यमातून कृपा करून BSTला पुनर्जीवित करा. आज प्रयत्न काय होतात, पण BSTचे बस स्टॉप आहेत, तिथे बस स्टॉप आहे की होर्डिंग लागले कळत नाहीये, LEDचं चक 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 चालू असतं. ते बस स्टॉपच राहिले पाहिजे. ठीक आहे, ॲडव्हर्टाईज रेव्हेन्यू तुम्हाला पाहिजे तो घ्या, पण तिथे असे स्क्रीन लावू नका ज्याच्यावर पिक्चर बघू शकाल. आज प्रयत्न हा देखील चालू आहे की अनेक जे बस डेपोज आहेत ते विकण्याचा प्रयत्न चालू आहे. का? तर पैसे कमवण्यासाठी. पण दुर्दैव हेच आहे की ज्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता आणि बस सेवा देऊ शकता. अध्यक्ष महोदय, जेव्हा 2022 साल होतं, आम्ही प्रयत्न करत होतो BSTला फायद्यात आणण्याचा. आणि कुठची पब्लिक सेवा ही फायद्यात चालत नाही किंवा तोट्यात चालत नाही, पण जर हे कॅल्क्युलेशन लावलं असतं 2022 मध्ये, तर डिझेल ही 32 रुपये प्रति किलोमीटर होती, CNG ही 22 रुपये प्रति किलोमीटर होती, आणि इलेक्ट्रिक बस ही 9 रुपये प्रति किलोमीटर होती. जर 5 रुपयाचं आणि 10 रुपयाचं आणि 15 रुपयाचं आपण फ्लॅट फेअर ठेवलं असतं तर 2027 पर्यंत आपण 5 नाही तर 10,000 इलेक्ट्रिक बस, 900 डबल डेकर इलेक्ट्रिक बस, मिनी, मीडियम, लॉंग रेंज बस आणून देखील आपल्या BSTला फायद्यात नेलं असतं आणि मुंबईचा फायदा करून दिला असता आणि गैरसोय करू दिली नसती. लेकिन पण आज दुर्दैव हेच आहे की मुंबईला मारण्याचं काम जे चालू आहे त्याच्यात BSTला मारण्याचं काम हे पहिल्यापासून सुरू झालेलं आहे. खरोखर दुर्दैव आहे. आणि मग BSTच काय, तर मुंबईचं जर आर्थिक घडी बिघडवायची असेल तर सामाजिक घडी बिघडवणं हे कदाचित त्यांना पहिलं गरजेचं वाटतं. अध्यक्ष महोदय, जसं BST बद्दल मी सांगतो तसं शाळेंचा देखील आपण विचार केला पाहिजे. या मुंबईमध्ये साधारणपणे 1232 ते 1234 शाळा आहेत. 3.25 लाख विद्यार्थी ह्या आपल्या शाळेमध्ये शिकतात. अनेक गोष्टी आम्ही वेगळ्या वेगळ्या ह्या शाळेंमध्ये सुरू करत होतो. मुंबई महानगरपालिकेने ह्या शाळेंना मुंबई पब्लिक स्कूल असं नाव दिलं होतं आणि 8 भाषांमध्ये या शाळेंमध्ये शिकवलं जायचं. त्याच्यात मराठी आहे, इंग्लिश आहे, सेमी इंग्लिश आहे, हिंदी आहे, तमिळ आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे, उर्दू आहे, गुजराती आहे. पण ह्या सगळ्या भाषा जसं चाललं तसं नीट चाललं तर 3.25 लाख विद्यार्थी शिकत होते. आम्ही जेव्हा IB स्कूल आणलं, ICSE स्कूल आणलं, CBSE स्कूल आणलं, IGCSE स्कूल आणलं, त्याच्यात देखील मराठी अनिवार्य केलं. अध्यक्ष महोदय, तेव्हा जी गलटी लागायची आधी ती बंद होऊन पहिल्यांदा 2021-22 साली मी पाहायला लागलो
की तिथे गलटी लागायच्या ऐवजी लोकांची भरतीसाठी लोकांची लाईन लागायला लागली. माझं जे स्वप्न होतं, उद्धव साहेबांचं स्वप्न होतं तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांचं, त्यांनी जर टेक्नॉलॉजी ही नवीन भाषा आणली, मग टॅब्स देणं असेल, व्हर्च्युअल क्लासरूम असेल, पण उद्धव साहेबांना आनंद झाला आणि आम्हाला सगळ्यांना आनंद झाला की जे आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या शाळा आणि आपण सगळे नगरसेवक म्हणून मेहनत करत होतो, त्या मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये 4,000 सीट्ससाठी, 4,000 ॲडमिशनसाठी 10,000 ॲप्लिकेशन आले. कुठे साहेब तुम्हाला आश्चर्य वाटेल, ऑनलाईन लॉटरी काढायला लागली. आज देखील हट्ट लागतो की आम्हाला पत्र द्या, मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ॲडमिशन पाहिजे. कारण IGCSE, IB, आमचा प्रयत्न हा होता की प्रायव्हेट स्कूलमध्ये जिथे जिथे आम्हाला जे काही शिकण्याचं एक सौभाग्य मिळालं किंवा जाण्याचं एक भाग्य मिळालं, तेच शिक्षण, त्याच दर्जाचं शिक्षण हे आपण आपल्या राज्यामध्ये सगळीकडे आणलं पाहिजे होतं. हेच आम्ही पुढे ठाणं असेल, नाशिक असेल आणि बाकीच्या सगळ्या शहरांमध्ये असेल, जिल्हा परिषद शाळांमध्ये आणण्याचा प्रयत्न करत होतो. आपल्या देशामध्ये राईट टू एज्युकेशन आहे, पण आपल्या देशामध्ये एक मूलभूत बदल जो आणणं गरजेचं आहे ते म्हणजे राईट टू क्वालिटी एज्युकेशन आणि इक्वालिटी इन एज्युकेशन. प्रत्येक गावातल्या विद्यार्थ्याला जसं शहरामध्ये आपल्याला अभ्यास करायला मिळतो किंवा ते ज्या काही सुविधा मिळतात त्या मिळाल्या पाहिजेत. अजून एक अध्यक्ष महोदय आम्ही गोष्ट सुरू केली होती ती म्हणजे सेफ स्कूल, सुरक्षित शाळा. ती का बंद पडली हे अजूनही मला कळत नाही. त्यांच्यावर आमचा रंग होता, नाव होतं ना, त्या स्कीमला काही वेगळं नाव दिलं होतं. सुरक्षित शाळा हे होतं. लोढासाहेब, आपण हे करणं गरजेचं आहे, आपण देखील विचार करणं गरजेचं आहे. सुरक्षित शाळा ह्या 2 भागांमध्ये होतं, एक बाहेरी आणि एक अंतर्गत. बाहेरचा जो काय भाग होता तर प्रत्येक विद्यार्थी, मग ती लहान मुलगी असो किंवा मुलगा असो, ज्या शहरांमध्ये लहान मुलं सुरक्षित आहेत, ज्या शहरांमध्ये लहान विद्यार्थी सुरक्षित आहेत, ते शहर जागतिक पातळीवर सगळ्यात सुरक्षित मानलं जातं, सगळ्यात चांगलं मानलं जातं. अध्यक्ष महोदय, ह्या सेफ स्कूलच्या प्रोग्राममध्ये आम्ही अनेक संस्थांबरोबर काम केलं. WRI असेल वगैरे, लोकल काही आर्किटेक्चरचे कॉलेजेस होते त्यांच्याबरोबर काम केलं आणि पूर्ण शहराचं मॅपिंग केलं. तसंच मी तत्कालीन नगरविकास मंत्र्यांच्या मागे लागलो होतो की तुम्ही पूर्ण महाराष्ट्रभर ही कॉम्पिटिशन घ्या आणि सगळ्या शहरांमध्ये शाळेचं मॅपिंग झालं पाहिजे. प्रत्येक शाळेचं जर मॅपिंग केलं आणि 50 मीटरचा रेडियस आजूबाजूचा आपण सुरक्षित करण्याचं ठरवलं, तिकडचा फुटपाथ चांगला असायला पाहिजे, सिग्नलिंग जे बाहेर असतात, लाल पिवळा हिरवा सिग्नल ते नीट असायला पाहिजे, झिब्रा क्रॉसिंग नीट असायला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याला, मग ते भले ती मुलगी किंवा मुलगा सायकलवरून येऊ, चालत येऊ, बसमधून येऊ, गाडीतून येऊ, ऑटो रिक्षामधून येऊ, जर ती शाळा आणि 50 मीटर आजूबाजूचे सुरक्षित असले शाळेत येण्यासाठी आणि घरी जाण्यासाठी, तर ते शहर चांगलं आहे. आणि योगायोगाने जर तुम्ही पूर्ण शहराचं मॅपिंग केलं तर प्रत्येक वॉर्डमध्ये अनेक शाळा असतात आणि ह्या शाळा जर सुरक्षित झाल्या, बाहेरचा परिसर चांगला झाला, तर जवळपास आपलं 70% शहर हे चांगलं होऊन जातं. अंतर्गत काय होतं हे सेफ स्कूलचा प्रकार, तर आत गेल्यानंतर तुम्हाला 3-4 गोष्टींचा चेकअप प्रत्येक वर्षी होणं गरजेचं होतं. पहिलं म्हणजे ऑप्थॅल्मॉलॉजी. अध्यक्षमध्ये मला स्वतःला जेव्हा चष्मा लागला होता, जवळपास 1.5-2 महिने मलाच माहिती नव्हतं की मला चष्मा लागला. भुरकट दिसत होतं, थोडंसं हे दिसत होतं आणि मी समोर जाऊन लादीवर बसायचो. टीचर सांगायची जमिनीवर बस, तिथे बसून मी लिहायचो. नंतर मी आईला जेव्हा सांगितलं, नंबर काढायला गेलो, तेव्हा कळलं चष्मा लागला. असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना चष्मा लागतो, 6-7 महिने कळत नाही. आणि ह्या विद्यार्थ्यांचं ऑप्थॅल्मॉलॉजी, प्रत्येक विद्यार्थ्यांचं जर टेस्टिंग केलं तर मला वाटतं खूप फायदेशीर होईल. दुसरं म्हणजे ओरल चेकअप, ओरल हायजीन, डेंटल चेकअप. दात किडल्यानंतर साधारणपणे आपण पाहतो, दात किडले, दात दुखायला लागला किंवा दात किडला तर आपण जे काही पौष्टिक आहे ते खात नाही. मग आईस्क्रीम खायला जातो, एखादं काहीतरी भलतं असेल तर गोष्ट खायला जातो, पण जे पौष्टिक आहार आहे तो आपल्या पोटात जात नाही. आणि म्हणूनच साधारणपणे अनेक शाळांमध्ये आपण पाहतो स्टंटेड ग्रोथ आहे. 9वी-10वीतली मुलं जी आहेत ती आपल्याला 5वी-6वीतली वाटायला लागतात. त्यांचं जे कुपोषण होतं ते शहरी भागांमध्ये होतं, जसं ग्रामीण भागांमध्ये पण होतं. आणि ह्याला जर आपण ओरल हायजीन, डेंटल चेकअप करायला लागलो तर मला वाटतं खूप एक महत्त्वाचा फरक पडेल. मेंटल काउन्सिलिंग हे गरजेचं आहे. ते ज्या भागांमधून येतात किंवा आपण सगळेच प्रत्येक वयात आपला स्ट्रेस हा वेगळा असतो. कधी कोणाला होमवर्कचा स्ट्रेस असतो, कधी घरी कोणावर आई वडिलांचं काही कधी भांडण असतं, कधी वेगळ्या वयात वेगळे स्ट्रेस असतात. पण मेंटल काउन्सिलिंग आणि करिअर काउन्सिलिंग, टाईप 1 डायबिटीज मॅनेजमेंट, देश आपला जगाच्या स्तरावर हा डायबिटीज कॅपिटल होत चाललेलं आहे. टाईप 2 डायबिटीज हे अनेक जे आपण मोठे वय झालं असतं ते आपल्याला माहिती असतं काय असतं, पण लहान वयामध्ये जेव्हा शुगर पडायला लागते किंवा शुगर वरती खालती व्हायला लागते, टाईप 1 डायबिटीज मॅनेजमेंट आपल्या शाळेमध्ये येणं गरजेचं आहे. आणि हा प्रोग्राम जो आम्ही सुरू केला होता, सेफ स्कूल, सुरक्षित शाळा, मला कळतच नाही मागच्या 2.5 वर्षांमध्ये जे आधीचं सरकार होतं, सरकार पाडल्यानंतर आमचं, ते का बंद केलं. बरं, एवढंच बंद नाही केलं तर सामाजिक घडी बिघडवण्यासाठी आता जो एक GR काढला होता 3ऱ्या भाषेचा, आता आहे ना 5वीपासून 3री भाषा आहे. पहिलीपासून काय शिकण्याची गरज आहे. का आपण गोंधळ घालतो. म्हणजे सगळं काही जे नीट चाललंय, ज्या शाळेंमध्ये वेगळ्या भाषांमध्ये शिकवलं जातं ते आपण का गडबड करतो, तिथे का गोंधळ घालतोय, कशाला ही घडी बिघडवतोय. शाळेनं तरी राजकारणातून बाहेर ठेवा, शाळेनं तरी या सामाजिक गडबडींमधून बाहेर ठेवा.
आज दुर्दैवाने आपल्या शाळेमध्ये धर्माच्या आधारित असेल, समाजाच्या आधारित असेल, जातीच्या आधारित असेल, भाषेच्या आधारित असेल, एवढे जर भांडणं व्हायला लागली लहान मुलांमध्ये, आडनाव पाहून जर आपण जात ओळखायला लागलो आणि वेगळे वेगळे बसायला लागलो, तर आपला देश हा जाणार कसा पुढे? शिकणं गरजेचं आहे, काय शिकतो आपण गरजेचं आहे, प्रश्न विचारणं गरजेचं आहे, त्याला नीट उत्तर मिळणं गरजेचं आहे, रिसर्च डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. पण दुर्दैव असं आहे की या शाळांमध्ये देखील आज गडबड सुरू झालेली. शाळांमागे शाळा आपण वाढवत चाललेलो आहे. आपण पाहतोय मुंबईमध्ये देखील अनेक शाळा वाढवलेल्या आहेत गेल्या 1-2 वर्षामध्ये. पण टीचर ट्रेनिंग होते का? त्यांचं रिफ्रेशर कोर्स होतोय का? जो मागेल तो आमदार आपण ठीक आहे ते द्यायलाच पाहिजे सीबीएसई शाळा, त्याला एक डिमांड आहे. पण ते होत असताना ज्या मूलभूत गोष्टी होत्या त्या आपण देतोय का? आपण कॅन्टीन बाथरूमवर फोकस करतोय का? दर्जेदार शाळा देतोय का? हा विचार आपण करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, शहरांबद्दल बोलताना दुसरा मोठा विषय येतो तो म्हणजे दवाखान्यांचा विषय येतो, हॉस्पिटल्सचा विषय येतो. आणि तरी देखील मी पाहतोय अनेक शहरांमध्ये आज देखील परिस्थिती आहे. मध्यंतरीच्या काळात मला वाटतं 2023 साली होतं, लहान मुलांचे मृत्यू होत होते, लहान बालकांचे मृत्यू हॉस्पिटलमध्ये होत होते. मग मी मुंबईतल्या मेडिकल कॉलेजला गेलो, मी छत्रपती संभाजीनगरच्या मेडिकल कॉलेजला गेलो, माझ्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब होते. आम्ही नागपूरला गेलो. अध्यक्ष महोदय, दुर्दैव एवढंच आहे की ह्या सगळ्या डीन्सना आपण अनेकदा त्यांच्यावर प्रश्न उपस्थित करतो. तिकडचे जे मेडिकल इंटर्न्स असतील, तिकडचे जे रेसिडेंट डॉक्टर्स असतील, नर्सेस असतील, त्यांच्यावर आपण प्रश्न उपस्थित करतो, आरोप करतो की बालकांचा मृत्यू होतोय, अमुक होतोय, तमुक होतंय, ह्याला जबाबदार कोण? इथे येऊन कटकटत आपण बसवतो डीनना, जेव्हा इथे चिठ्ठ्या द्यायला लागतात मंत्री महोदयांना. पण अध्यक्ष महोदय, कधी त्यांना एका बैठकीत बोलून विचारलंय का की एक बैठक आपण संयुक्त बोलूया जिथे स्थानिक पातळीवर ज्या काही प्लॅनिंग एजन्सीज असतील, मग कोणाची भिंत बांधली नाही, कोणाचा कचरा उचलला गेला असतो, कुठेतरी डुकरं आत येतात, कुठेतरी चोरी होते औषधांची, कुठेतरी औषधं पुरवलीच जात नाहीयेत. अजूनही जर तुम्ही पाहाल, नायर हॉस्पिटलमध्ये आग लागली, ती ओसी मिळाली नव्हती फायरची, तरी देखील तिथे ते इंटर्न्सना राहायला दिलं होतं, रेसिडेंट डॉक्टर्सना राहायला दिलं होतं. हा कसा कारभार चाललाय अध्यक्ष महोदय? आज देखील मुंबई महानगरपालिकेत जे रेसिडेंट डॉक्टर्स आहेत, पेपरवर तर स्टायपंड वाढवलेला आहे, तोंडी स्टायपंड वाढवलेला आहे, पण अजून तो स्टायपंड दिला जात नाहीये. तो का दिला जात नाही अध्यक्ष महोदय? जेव्हा उठसूट आपण सगळीकडे पैसे देतोय, कुठे शक्तीपीठ हायवेला देतोय, कुठे काय देतोय, मग ह्या ज्या सुविधा आहेत, जे मूलभूत सुविधा आहेत, जे दिवस रात्र आपल्यासाठी मेहनत करतात, त्यांच्यासाठी आपण का नाही थोडे पैसे बाजूला काढून त्यांच्या पगारात वाढ करू शकतो किंवा स्टायपंडमध्ये वाढ करू शकतो? अध्यक्ष महोदय, हा प्रयत्न आज आपण ह्याच्यावर प्रश्न विचारले पाहिजेत. मुंबईमध्ये गेल्या 2 वर्ष अशी बिकट परिस्थिती होती. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा दवाखाना आपण पाहिला. कोणी ते दवाखान्यात गेलं, डॉक्टर्स असतात, नर्सेस असतात, पण औषधं द्यायला नाही आहेत. का? तर औषधाचा पुरवठा झाला नाहीये. सीपीडी डिपार्टमेंट, सेंट्रल पर्चेस डिपार्टमेंट जे मुंबई महानगरपालिकेचं आहे, त्याचं बेसिक काम हे आहे की औषधं खरेदी करण्याचं. ते सीपीडी माहिती आहे कशात व्यस्त होतं? तर स्ट्रीट फर्निचरच्या घोटाळ्यात व्यस्त होतं, कुंड्या विकत घेण्यात व्यस्त होतं, बेंचेस घेण्यात व्यस्त होतं. आणि हेच डिपार्टमेंट सीपीडी ह्यानं सगळ्यांना सांगते, तुम्ही IV फ्लुइड हे CSR वर घ्या, एक्सरे फिल्म CSR वर घ्या, तुम्ही औषधं CSR वर घ्या. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? आपण जायचं तर कुठे जायचं? आणि म्हणून हा प्रश्न महत्वाचा आहे की नगरसेवक आज आपल्या शहरांमध्ये असणं गरजेचं आहे. प्रत्येक शहर तसंच महत्वाचं आहे. आणि प्रत्येक शहरामध्ये हे नगरसेवक जर असले तर हे प्रश्न तिकडच्या तिकडे सोडवले जातील. हे प्रश्न जनतेतून येतात ते जनतेच्या समोरच सोडवले जातील. आपल्याला वेगळं काही ह्याच्यावर बोलण्याची गरज लागणार नाही. पण आज पर्यावरण देखील तसंच प्रत्येक शहरातलं मारलं जात आहे. मरत नाहीये, मारलं जात आहे. अध्यक्ष महोदय, मला वाटतं अधिवेशनात खंडोबा टेकडीचा विषय घेतलेला आहे. वनमंत्री महोदयांनी उत्तर चांगलं दिलंय की फौजदारीचा गुन्हा दाखल होणार आहे. घाटकोपरमध्ये जी खंडोबा टेकडी आहे तिथे कुठच्या बिल्डरने हे अतिक्रमण केलेलं आहे? घाटकोपरमध्ये ही जी खंडोबा टेकडी आहे, असे किती अनेक बिल्डर्स असतील गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जिथे प्रशासक बसलेले आहेत. खास करून आपण ह्याची यादी काढली पाहिजे की कुठच्या बिल्डरनी आपल्या मुंबईमध्ये ज्यांचे कनेक्शन असतील मोठे, किती झाडं कापलेली आहेत, त्याच्यात अधिकृत किती होते, अनधिकृत किती होते, आपल्या परिसरामध्ये देखील असे किती झाडं कापलेली आहेत, कुठच्या टेकडीवर कापलेली आहेत, ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे. आणि जसं वनमंत्री महोदयांनी गुन्हा दाखल केलेला आहे तसाच गुन्हा या सगळ्यांवर दाखल केला पाहिजे. लोखंडवाला लेकचा विषय, वेटलँड डिक्लेअर झाला पाहिजे, मॅनग्रोव्ह डिक्लेअर झालं पाहिजे, पण ते नाही करायचंय. कारण तिथे देखील बिल्डरचा डोळा आहे. बिल्डर हे सगळीकडे आहेत. पुण्यामध्ये एक महत्वाचा विषय जो येतो, सातत्याने येतो, गेले 2-2.5 वर्ष येतो, पुण्याचे आमदार देखील मांडत असतात, आम्ही देखील मांडत असतो. ते 2 विषय महत्वाचे, म्हणजे एक वेताळ टेकडीचा विषय आहे आणि दुसरा म्हणजे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनचा विषय आहे. वेताळ टेकडीचा विषय एवढा भयानक आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही माझ्यासोबत कधी चला किंवा वनमंत्री महोदयांना घेऊन जातो मी. टेकडी आहे, हिरवगार टेकडी आहे. दररोज तिथे कितीतरी शेकडो पुणेकर सकाळी असेल किंवा दुपारी असेल चालायला जातात, फेरी मारून येतात, एक्सरसाइज करतात, थोडं ट्रेकिंग करतात. हिरवगार परिसर आहे, छान परिसर आहे. पण आज काय होते तिथे? प्लॅनिंग काय आहे तिकडच्या? ते जे काही महानगरपालिकेचं प्लॅनिंग, खालतून बोगदा,
बाजूनी मेट्रोचा बोगदा आणि बाजूनी हिल कट करून एक फ्लायओव्हर पण करायचा. अध्यक्ष महोदय, गंमत अशी आहे की तुम्ही खालतून 2 बोगदे करताय, एक मेट्रोसाठी करताय, एक रस्त्यासाठी करताय, मग तिसरं तुम्हाला कशाचं गरजेचं आहे? फ्लायओव्हरची गरज काय आहे? मी तर त्यांना सांगतो मग पूर्ण टेकडीच कापून टाका ना, असंच सपाट रस्ता बनवून टाका. एवढं जर तुम्ही पोखरणार असाल त्या वेताळ टेकडीला, हिरवगारची टेकडी आहे ती खराब करणार असाल, तर मग अर्थ काय या टेकडीचं नाव ठेवून? अध्यक्ष महोदय, दुर्दैव हेच आहे की तिथे त्या लोकांना, पुणेकरांना, हजारो पुणेकरांना ह्युमन चेन बनवायला लागली आणि सांगायला लागलं की जो कोणी पक्ष या वेताळ टेकडीच्या मागे असेल आम्ही मतदान करणार नाही, आम्ही बॉयकॉट करू. तेव्हा सगळे पक्ष एकत्र आणि सांगितलं आम्ही हात लावणार नाही. पण आज काय होतं तिथे अध्यक्ष महोदय? आज परत ती परिस्थिती बदललेली, सत्ता आलेली आहे, प्रशासक बसलेले आहेत, प्रशासक कोणाला ऐकायला तयार नाहीत, भेटायला तयार नाहीत, प्रशासक बदलले, तिथे नवीन प्रशासक बसलेत आणि वेताळ टेकडीचा परत प्रयत्न सुरू झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही जेव्हा ट्रॅफिक सिम्युलेशन स्टडी कराल तेव्हा ती वेताळ टेकडी, त्याच्या पलीकडे हा रस्ता जाणार कुठे आहे? ट्रॅफिकवर त्याचा इम्पॅक्ट होणार आहे का? पुढच्या 25 ते 50 वर्षात इम्पॅक्ट होणार नाहीये. मग ही वेताळ टेकडी आपल्याला पोखरून करायची तरी काय? तसंच रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट म्हणजे मी त्याला रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन म्हणतो. पर्यावरण मंत्री असताना मी ते स्थगित केलं होतं. आपण जर पाहाल तर सोपा विषय आहे. जगात कुठेही तुम्हाला नदीवर काम करायचं असेल तर नदीचं खोलीकरण होतं आणि रुंदीकरण होतं. कुठेही तुम्ही जगात पहा, नदी जर वाचवायची असेल, नदी ही जीवित गोष्ट आहे. आपल्याकडे नदीला तर आपण देवाप्रमाणे मानतो, आई म्हणतो, गंगा मा बोलतो, यमुना मा बोलतो. मुळा मुठा देखील तशीच, त्या दोन्ही नद्या, त्याचा जो प्रवाह आहे आपण जर पाहाल तशीच पवित्र नदी आहे. आणि ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राम जो झालेला आहे, दुर्दैवाने असं आहे की पुण्यातला सगळा राडारोडा घेऊन त्या नदीत टाकतात. नदीला अरुंद करण्याचा प्रयत्न, म्हणजे कोणी डोकं लावलं हे अध्यक्ष महोदय मला माहित नाही, पण जगात कदाचित एकमेव उदाहरण असेल हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनचं की नदीला खोल आहे, तिचं खोली कमी करण्याचं, जी रुंद आहे किंवा अजून रुंद करण्याची गरज आहे तिला अरुंद करण्याची, सिमेंट बँक बांधायची म्हणजे नदीचं बालदी बनवून टाकायची, नंतर स्विमिंग पूल करायचं. साबरमतीत हा प्रयत्न झाला असेल, चांगला आहे, साबरमतीचा प्रभाव वेगळा आहे. प्रत्येक नदी ही वेगळी असते अध्यक्ष महोदय. आज पुण्याची गरज काय? तर आज पुण्याची गरज स्वच्छ नदी आहे. आज पुण्याची गरज स्वच्छ मुळामुठा आहे. आज कुठचे अडथळे न निर्माण होता ती मुळामुठ्याचा प्रवाह नीट झाला पाहिजे. पण गेल्या 2-3 वर्षात आपण पाहतोय 15 मिनिटाच्या पावसामध्ये जर पुणे भरायला लागलं असेल, पूर यायला लागला असेल, तर काय उपयोग ह्या विकासाचा? काय विकासाचा रस्ता तुम्हाला हॉस्पिटलमध्ये न्यायचा आहे? नाही, आम्ही 15 मिनिटात जाणार. कुठे? हॉस्पिटलमध्ये. अध्यक्ष महोदय, जेव्हा परवानग्या घेतल्या जात होत्या तेव्हा त्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शनच्या, जे काही रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट आणि म्हटलं मी डिस्ट्रक्शन म्हणतो, जे काही परवानग्या होत्या त्याच्यात पहिली ओळ होती की दिस इज नॉट अ क्लायमेट मिटिगेशन प्रोग्राम. 7व्या की 8व्या पानावर लिहिलंय की दिस इज अ क्लायमेट मिटिगेशन प्रोग्राम. परवानग्या जेव्हा ECच्या घेतल्या 2018 मध्ये, CIACच्या घेतल्या, तेव्हा त्याच्यात स्पष्टपणे लिहिलं होतं की एक सुद्धा झाड तोडणार नाही. आता 7,500 झाडांची कत्तल करतात. काय लावले अध्यक्ष महोदय? हे कसं चाललंय? पुणे शहर बुडत चाललेलं आहे. आपण पाहतो प्रत्येक पावसानंतर पाण्याखाली जातं, 15 मिनिटाच्या पावसानंतर पाण्याखाली जातं. मेट्रोचे पिलर मुळ्या मोठ्यामध्ये तर आलेच आहेत, टेनिस कोर्ट एवढे मोठे पिलर आहेत. आणि त्याच सोबत सलीम अली बर्ड पार्क जे होतं तिथे राडारोडा केलेला आहे. सलीम अली बर्ड पार्क आहे ते पूर्णपणे डिस्ट्रॉय केलेलं आहे. आज पुण्याची जी हालत खराब होत चाललेली आहे, बेकट होत चाललेली आहे, ती एवढ्याचसाठी होत चाललेली आहे कारण हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राममुळे जवळपास 4 पूल आणि 11 प्राचीन मंदिरं ही पाण्याखाली जाणार आहेत ती ह्या रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राममुळे. रेड लाईन, ब्लू लाईन बदललेले आहेत. जयंत पाटील साहेब इथे आलेले आहेत. ते मंत्री महोदय असताना आम्ही एक संयुक्त बैठक घेतली होती आणि तेव्हा देखील आम्हाला त्यांच्या खात्याने दाखवलं होतं की ह्या लाईन्स कुठे ना कुठेतरी बदललेल्या आहेत. माझी मागणी ही राहील मंत्री महोदयांकडे, मुख्यमंत्री महोदयांकडे, की त्यांनी स्वतः बैठक आपल्या दालनात बोलवून हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोग्राम असेल किंवा वेताळ टेकडीचा प्रोग्राम असेल, ह्याची बैठक आम्ही नाही बोलवलं तरी चालेल, आम्हाला बोलू नका, पण स्थानिक पुणेकरांना बोलवा. जे पुणेकर ह्याच्यावर आवाज उठवतात, गेले 2-2.5 वर्ष उठवत आहेत, त्यांना बोलवा आणि मग पहा की सरकार कसं पुण्याला खराब करत आहे. तसाच प्रश्न नागपूरमध्ये अजनीवानाचा आहे. अजनीवान देखील साधारणपणे आपण पाहिलं तर 500 एकर एवढं रेल्वेची कॉलनी आहे, मान्य रेल्वेची कॉलनी आहे, पण आज जंगल झालेलं आहे. आज तिथे आपण पाहतो चांगले बसले बैठे बंगले आहेत, रेल्वेचेच आहेत, पण जे वन तिथे झालेलं आहे आपण पाहतोय, चांगली झाडी झुडपी आलेली आहे, ते वन छाटून तिथे इंटिग्रेटेड मॉडेल ट्रान्सपोर्टचं एक हब बनवायचं आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही अनेकदा हा प्रयत्न केला आणि आमच्याच प्रयत्नामुळे ते वाचलेलं आहे. अजून 5-6 वर्ष ते अजनीवन, तिकडचे स्थानिक लोक रोज तिथे लढा देत आहेत. पण हा प्रयत्न टिकावा एवढ्यासाठी तिथे ऑल्टरनेटिव्ह पण आहे. जास्ती काही दूर नाही, 3-4 किलोमीटरवर एक पर्यायी जागा आहे जिथे झाडं नाही आहेत, जिथे झुडपी नाही, तिथे काही जंगल नाही आहे.
आणि तिथे जर हे इंटिग्रेटेड मॉडल ट्रान्सपोर्ट हब जे आहे, मग रेल्वे, मेट्रो, हायवे वगैरे सगळं तिथे जर आलं तर हे अजनी वन पण वाचेल, नागपूरची जी हिरवगार एक शान आहे ती वाचेल आणि तुम्हाला तिथे सगळं इंटिग्रेटेड मोड पण मिळतं. मग कशासाठी हा प्रयत्न चाललाय की पुण्यामध्ये वेताळ टेकडी तोडा, पुण्यामध्ये रिव्हरफ्रंट तोडा, मुंबईमध्ये घाटकोपर टेकडी तोडा, मुंबईमध्ये कुर्ला ITI मध्ये 9,000 झाडं तोडा, मुंबईमध्ये सगळीकडे आपण पाहतोय मॅनग्रोव्हची कत्तल चाललेली आहे. आमचं सरकार असताना अध्यक्ष महोदय मी नाही यील्ड करते अध्यक्ष महोदय, मी वेळ नाही देते अध्यक्ष महोदय. मी मंत्री असताना नाही अध्यक्ष महोदय, मी नाही मी वेळ नाही देते, मी नाव नाही घेतले, मी नाव नाही घेतले अध्यक्ष महोदय, मी नाव नाही घेतले अध्यक्ष महोदय, मी नाव नाही घेतले. त्यांची हरकत काय आहे ते ऐकू, काय हरकत आहे? मध्ये 9,000 झाड तोडले, एकही झाड तोडलेलं नाही. मी त्याने स्वतः भेटून सांगितलं, झाड तोडला पण नाही, झाड तोडण्याचा प्रयत्न पण नाही. ते स्विमिंग पूलची त्यांची जी कल्पना आहे, स्विमिंग पूल पण नाही तिथे. जे त्याने नाही केला ते माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने केला आहे. प्रथम वेळा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज देशी खेळाचा इंटरनॅशनल स्टेडियम बनवून टाकलाय. ते कुर्ला ITI वर्ड काढून टाका. पुढे जाऊया, ठीक आहे, बसा. पण ही मॅनग्रोव्ह जेव्हा मी मंत्री होतो, पर्यावरण मंत्री होतो, तेव्हा आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन 11 महिन्यांमध्ये 15,500 हेक्टर मॅनग्रोव्ह वाचवले होते. आज अध्यक्ष महोदय जे प्रयत्न आम्ही करत होतो आणि हे संयुक्त प्रयत्न राहिले पाहिजे, त्याच्यात राजकारण आलंच नाही पाहिजे. ह्याच्यात ना भाजपा, ना शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, ना इतर कुठच्या पक्षाचा विषय, ना काँग्रेस, ना राष्ट्रवादी, ना कुठच्या गटाचा. महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय हा आहे की आपण आपल्या महाराष्ट्राला पर्यावरणच्या दिशेने नेत आहोत की नाही, शाश्वत विकासाच्या दिशेने नेत आहोत की नाही. आज नांदगावमध्ये जे ॲशपॉन्ड होतं अध्यक्ष महोदय, खरोखर आपण सगळ्यांनी, जेव्हा नागपूरचं अधिवेशन असेल, नागपूरनं अगदी 15 किलोमीटरवर आहे, अर्ध्या तासात आपण पोचून जाऊ. 750 एकरचा हा ॲशपॉन्ड होता. तो ॲशपॉन्ड नॉन सायंटिफिक होता. कापरखेडा असेल, कोराडी असेल, तिथून ही फ्लाय ॲश यायची, त्या पाईपला देखील चिरे होते, त्या पाईपमधून ती ॲश बाहेर पडायची. तिकडच्या गावकऱ्यांना सगळी ही फ्लाय ॲश जी हायवेमध्ये वापरू शकतो, जी रस्त्यांमध्ये वापरू शकतो, जी आपण सगळीकडे चांगल्या कन्स्ट्रक्शनमध्ये वापरू शकतो, ती तिथे ॲश डंप केली जायची. 750 एकर अध्यक्ष महोदय. कशासाठी? तुम्ही 10 मिनिटं तिथे उभं राहिलात ना, हा पांढरा शर्ट तुमचा काळा होईल. गाड्यांच्या टपावर तुम्ही बघाल, मंदिरांच्या कौलांवर बघाल, घरांच्या कौलावर बघाल, जे पाणी जे नागपूरला येतं, जी कानन नदी आहे, सगळ्या नद्या आहेत, चंद्रपूरमधून इराई नदी आहे, हे सगळं ॲशचं जे साम्राज्य आहे हे कुठे ना कुठेतरी बंद झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. नांदगावचा फ्लॅश पॉइंट बंद झाला पाहिजे. तिकडच्या ज्या इलिगल कोल वॉशरी आहेत, इलिगल कोल वॉशरीमधून आपण पाहतो हा कोळशाचा स्कॅम जो आहे, चांगला कोळसा हा तिथे आणला जातो, तो बाहेर कुठेतरी पाठवला जातो, खराब कोळसा धुतला जातो, काळं पाणी सगळ्या शेतकऱ्यांच्या त्या सगळ्या शेतामध्ये जातं. आणि दुर्दैव असं आहे की ते जे सगळे तिकडचे शेतकरी आहेत किंवा नांदगावचे गावकरी आहेत, त्यांची संख्या एवढी कमी आहे की ती वोट बँक बनत नाही, म्हणून आपण त्यांचा आवाज ऐकत नाही. आम्ही हा फ्लाय ॲश पॉइंट बंद केला होता. हे देखील आज महत्त्वाचं. जसं हा नांदगावचा ॲश पॉइंट आहे, तसं महाराष्ट्रात कुठे कुठे ॲश पॉइंट आहे. फ्लू गॅस डिसल्फरायझेशन प्लांट त्यांनी लावला आहे का वरती, स्टॅकिंग केलंय का, हे सगळे विषय मला वाटतं आज महाराष्ट्रासमोर आणणं गरजेचं आहे. आपण प्रत्येक वादात व्यस्त राहू, ठीक आहे, आपण मागे काय झालं, 50 वर्षापूर्वी काय झालं, 100 वर्षापूर्वी कोण काय बोलत होतं, हे सगळं ठीक आहे. पण आपल्या भविष्याबद्दल कोण लढत आहे, भवितव्याबद्दल कोण बोलत आहे. तरुण आहेत ते विचारतात की आम्हाला जॉब कोण देणार, आमचा जो आपण पाहतो वायू खराब झाले, प्रदूषित झाले, पाणी प्रदूषित झालेलं आहे, ह्याचा विचार कोण करणार, जी कत्तल होते ते कोण थांबवणार. ही कत्तल थांबवणं आणि ही जी कत्तल लोकांची जी आपण करत आहोत, नांदगावचा ॲश पॉइंट असेल किंवा असे काही प्रदूषणाचे जे काही स्रोत असतील ते थांबवणं हे आपल्या हातात आहे. आपण आज विधिमंडळमधून इथे बसलेलो आहे. अध्यक्ष महोदय, हेच बोलत असताना सगळे जिथे आपण पाहतो मुंबईत आज एक महत्त्वाच्या विषयावर तुमचं लक्ष आकर्षित करणं गरजेचं आहे. कारण ठीक आहे, मी पर्यावरणावर बोललो, BSTवर बोललो, मी आज हॉस्पिटल्सवर बोललो, शाळेंवर बोललो, नगरसेवक नाही त्याच्यावर बोललो. पण नगरसेवक नसताना अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये 2022-23 साली जो रस्त्याचा मेगा स्कॅम झालाय ह्याच्यावर देखील बोलणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 2023 साली जानेवारीमध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये 22च्या 2 टेंडर आले होते, ती रद्द झाली. 2023च्या जानेवारीमध्ये 15 जानेवारीला मी सगळ्यांना अवगत करत होतो, मी ओरडून सांगत होतो की 5 कॉन्ट्रॅक्टर्स, 5 लाडके कॉन्ट्रॅक्टर्स, त्यांची नावं मी घेत नाही कारण माझं युद्ध हे कॉन्ट्रॅक्टर्स सोबत नाही आहे, माझं युद्ध हे सिस्टीम सोबत आहे. मी इथे कोणाची नावं पण घेणार नाही कारण मला कोणाला टार्गेट करायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, 5 कॉन्ट्रॅक्टर्सना कधी नव्हे तसं मुंबईमध्ये 5 एरियाज बनवून दिले 5 पॅकेट्स. आणि हे 5 पॅकेट करत असताना जवळपास आपण पाहतोय हे टेंडर जे होतं ते 6080 कोटीचं होतं. अध्यक्ष महोदय, आपण असाल, अनेक इथे आमदार आहेत मुंबईतून आलेले ज्यांनी मुंबईत नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे.
कधीही याच्या आधी आपण सत्तेत होतात, सत्तेत नव्हतात, सगळ्या बाजूनी मुंबई महानगरपालिका स्टँडिंग कमिटी आपण पाहता सगळेच पक्ष तिथे असतात. कधीही अध्यक्ष महोदय आपण मुंबईमध्ये मायनर रोड्स असतील किंवा छोटे रस्ते असतात त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं नव्हतं, कारण आपल्या रस्त्याखाली युटिलिटीज असतात, तिथे डक्टिंगसाठी जागा नसते. मध्यंतरी मागणी केली आम्ही आयुक्तांकडे, दोन्ही पक्षाच्या लोकांनी केली, ती त्यांनी आत्ता मान्य केले सद्यस्थितीला. तरी देखील पुढचं काय हे अजून चित्र तसंच भुरकट आहे. पण अध्यक्ष महोदय एकतर मायनर रोडचं कॉन्क्रिटीकरण घेतलं. दुसरं म्हणजे आपल्या इतिहासामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये ॲडव्हान्स मोबिलायझेशन फंड 10% कधीही दिला नव्हता. हा ॲडव्हान्स मोबिलायझेशन फंड जेव्हा तुम्हाला ग्रीनफील्ड रस्ते असतात, हायवेज बनवायचे असतात, तेव्हा दिला जातो. मुंबईसारख्या शहरामध्ये कधी दिला नव्हता. हा ॲडव्हान्स मोबिलायझेशन फंड 10% दिला. त्यानंतर आपण पाहतो हे जे कार्टेल होतं, हे 5 कॉन्ट्रॅक्टर्सचं कार्टेल कसं केलं त्यांनी अध्यक्ष महोदय. कॉन्ट्रॅक्टर ए 4.5% अबवला त्यांना मिळाले, बाकीच्यांनी काय भरलं होतं 10.80 आणि दुसऱ्यांनी 13.40. कॉन्ट्रॅक्टर बी, मी मुद्दामून नावं घेत नाही कारण माझं युद्ध हे कॉन्ट्रॅक्टर सोबत नाही. कॉन्ट्रॅक्टर बीनी पहिलं पाकिट जे होतं ते 8.10ला भरलं होतं, दुसरं पाकिट 6.75ला भरलं होतं. कॉन्ट्रॅक्टर सी ह्यांनी पहिलं पाकिट जे हरायला त्याला सांगितलं होतं, जे 9.22ला भरलं होतं, त्याच कॉन्ट्रॅक्टरनी पाकिट 5 हे 7.49%ला भरलं होतं. कॉन्ट्रॅक्टर डी दुसरं पाकिट जे त्याला जिंकायचं होतं त्यांनी 6.30ला भरलं होतं, तिसऱ्या पाकिटमध्ये 9.99ला भरलं होतं, पाचव्या पाकिटमध्ये 11.77ला भरलं होतं. आणि कॉन्ट्रॅक्टर ई पाकिट 2 हे 11.30ला भरलं होतं, पाकिट 3 हे 7.20ला भरलं होतं, पाकिट 4 हे 13.71ला भरलं होतं आणि पाकिट 5 हे 14.40ला भरलं होतं. मुळात जर हे आपण पाहिलं तर हे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही एक पाकिट कमी ह्याच्यात भरायचं, बाकीची 3 पाकिटं जास्ती भरायची, म्हणजे तुम्ही त्याच्यात हराल पण तुम्हाला एक पाकिट मिळालं. ठीक आहे, हे सगळं झालं. जेव्हा मी ऑब्जेक्शन घेतलं होतं, मला आयुक्त तेव्हा उत्तर कशावर द्यायचे तर ट्विटरवर द्यायचे उत्तर. विश्वजितजी जरा थांबा, सिरियस विषय. उत्तर आम्हाला ट्विटरवर यायचं आणि ट्विटरवर आल्यानंतर आम्हाला सांगितलं गेलं होतं की नाही आता 6080 कोटी नाही, हे जे एस्केलेशन आहे म्हणजे हे प्रत्येक पाकिटमध्ये एस्केलेशन पण केलं होतं. एक तुमची स्टँडर्ड रिवाइज रेट असतो, तो रिवाइज रेट त्यांनी 20% वाढवलेला. म्हणजे तुम्ही विचार करा, पहिलंच 20% जास्ती, त्याच्यात अधिकचे हे पैसे. स्टँडर्ड रिवाइज रेट वाढवल्यानंतर लोएस्ट बिडरला त्यांनी 4.5, 6 साधारणपणे 4 ते 7% मध्ये जास्तीचे पैसे देत होते. आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर सांगितलं महापालिकेने की नाही हे चुकीचं आहे, आता स्टँडर्ड रिवाइज रेटलाच आम्ही देऊ, हे बिडिंग प्रोसेसमध्ये आम्ही जाणार नाही, ह्या 5 कॉन्ट्रॅक्टर्सना 5 देऊ, ॲडव्हान्स जास्तीचे पैसे देणार नाही, एस्केलेशन देणार नाही. मग अध्यक्ष महोदय जर एस्केलेशन देणार नसाल, स्टँडर्ड रिवाइज रेटलाच देणार असाल, मग तुम्ही कसं सांगता हे बिडिंग झालं. म्हणजे तुम्ही ठरवलं की तुम्ही अमुकाला 3 रुपये, अमुकाला 5 रुपये, अमुकाला 2 रुपये, अमुकाला 6 रुपये. बिडिंगच जे तुम्ही मान्य करत नाहीयेत, बिडिंगच सांगताय तुम्ही की हे खोटं ठरलेलं बिडिंग आहे माझ्या आरोपावर, मी आरोप केल्यावर आणि सगळ्या विरोधी पक्षांनी आरोप केल्यानंतर. मग हे बिडिंग झालंच कसं, हे बिडिंगच होऊ शकत नाही. हे सेट टेंडर आहे, हे सेट कार्टेल आहे. 5 लोकांना त्यांनी ठरवलं की तुम्ही इथे कमी भरायचं, इथे जास्ती भरायचं आणि नंतर सांगितलं की नाही आता तुम्हाला एवढेच पैसे मिळतील. 1000 कोटीची तफावत होऊ कशी शकते. 5000 कोटीला नंतर ते टेंडर गेलंय. अध्यक्ष महोदय 6080 कोटीचं टेंडर जेव्हा 5000 कोटीला जातं आणि महापालिका सांगते की नाही आता जसे आलेले रेट्स ते देणार नाही, जे आम्ही ठरवतो ते रेट्स देणार, म्हणजे कॉम्पिटिशनच कुठे झाली. मुळात ही टेंडर प्रक्रियाच चुकीची झाली आहे, हीच फ्रॉड झालेली आहे अध्यक्ष महोदय. पण हे प्रश्न विचारायला अनेक नगरसेवक जे स्टँडिंग कमिटीमध्ये असायचे, जे इम्प्रुव्हमेंट कमिटीमध्ये असायचे, दोन्ही बाजूचे जे नगरसेवक असायचे अध्यक्ष महोदय, ते नसताना आज आयुक्तांना प्रश्न विचारते तरी कोण. आज ह्या एएमसीला प्रश्न विचारते तरी कोण. आज आपल्या मुंबईचे साधारणपणे जेव्हा 5000 कोटी असेच उडवले जातात, ॲडव्हान्स मोबिलायझेशन मध्ये असेल, ह्या जास्तीच्या पैशामध्ये असेल, आज प्रश्न विचारते तरी कोण. मग दक्षिण मुंबईचे जे कॉन्ट्रॅक्टर होते, जो आमचं दक्षिण मुंबईचं पॅकेट घेतलं होतं, जिथे माझा मतदारसंघ आहे, अध्यक्ष महोदयांचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातल्या कॉन्ट्रॅक्टरनी सांगितलं मला काम जमणार नाही. आणि साहजिक आहे, कारण हे सगळे मोठे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांना छोटी छोटी कामं रस्त्याची जमत नाहीत, मायनर रोडची जमत नाहीत. त्यांनी सांगितलं आम्हाला जमत नाही, आम्ही काम गिवअप करतो. अध्यक्ष महोदय रस्त्याची कामं अशीच खोळंबून पडलेली आहेत. प्रत्येक आता 3 पाऊस ओलांडून गेले, आम्हाला पावसाच्या आधी सांगतात नाही आम्ही सेफ स्टेजवर आणले, पण कॉन्ट्रॅक्टर आहे तरी कोण. दुसरे कॉन्ट्रॅक्टर एक आहेत ज्यांचा पूल मला वाटतं रायगडमध्ये पडला होता, त्या कॉन्ट्रॅक्टरला इथे पेनल्टी लावलेली आहे. पेनल्टी दिली की नाही दिली हे उत्तर अजून आम्हाला सरकारकडून येत नाही, शासनाकडून येत नाही. आणि आयुक्त महोदय सांगतात की नाही पेनल्टी कशातून आकारली जाणार, जो त्यांना पैसा दिला जाईल त्याच्यातून आपण पेनल्टी कापू. काय चाललंय अध्यक्ष महोदय. आज आपण पाहताय मुंबईमध्ये जे उत्तर मिळते आम्हाला की 26% रस्ते पूर्ण झालेत. अध्यक्ष महोदय तुम्ही लिहून घ्या, आज मी चॅलेंज लावतो इथे की 26% काय 6% ही रस्ते पूर्ण झाले नाही आहेत. तुम्ही पूर्ण मुंबई उत्तर ते दक्षिण, पूर्व ते पश्चिम घ्या,
दहिसर पासून सुरू करा, अगदी कोल्हापूरपर्यंत जा, सगळीकडे पहा तुम्ही, टोल नाका टू टोल नाका पहा, एकही रस्ता आपल्या कुठच्याही मतदारसंघामध्ये मुंबई महानगरपालिकेने ह्या टेंडरमधला पूर्ण केला नाही आणि पुढच्या टेंडरवर गेले 6,000 कोटीच्या. काय चाललंय अध्यक्ष महोदय? किती भ्रष्टाचार करायचा, किती पैसे खायचे? बरं हे जाते तरी कुठे, चालवतं तरी कोण, ह्याला होकार किंवा नाकार देतं तरी कोण, ह्याच्यावर चौकशी का नाही होत? आज मुद्दा हा उपस्थित होतो की 2 टेंडर दिली गेली, एक 2023 एक 2024, आणि ह्या दोन्ही टेंडरमध्ये जी कामं झालेली आहेत ती कामं अपुरी आहेत. अनेक ठिकाणी पेनल्टी लावलेली आहेत, कामं भयानक आहेत. माझ्या वरळी मतदारसंघामध्ये कोळीवाड्यामध्ये जर तुम्ही याल तर कोळीवाड्याचा जो सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे, अक्षरशः गोणीचे त्याच्यावर इम्प्रिंट दिसत आहेत, पावलांचे फुटप्रिंट्स दिसत आहेत. एवढं भयानक प्रकारचं काम सगळीकडे दिसायला लागले अध्यक्ष महोदय. मध्यंतरीच्या काळात आपण सगळ्यांनी संयुक्त बैठक घेतली. एक आमदार तर मला खासगीत असं बोलले, ते सत्ताधारी पक्षातले, की त्यांनी हा दम दिला आयुक्तांना की ओ निवडणुकीच्या आधी आमच्याकडून तुम्ही भूमिपूजन करून घेतली, आता काम तरी चालू करा. झाले 6-8 महिने झाले निवडणुकीला. मला नाव नाही घ्यायचं त्या आमदारांचं, आहेत ते इथे. पण मुख्य गोष्ट हीच आहे की दुर्दैव हे आहे आपल्या राज्याचं की आज नगरसेवक नाही. ठीक आहे, अडचणीत नाही आणायचं मला, त्यांचं खास प्रेम आहे माझ्यावर, दुसरीकडे असले तरी ठीक आहे. पण कारण मी वचनपूर्ती केलं त्यांना विचारा. पण एक आहे अध्यक्ष महोदय, हे रस्ते जे आहेत, हे फुटपाथ जे आहेत, फुटपाथ वॉकेबिलिटी मुंबईमध्ये चालू कुठे शकतं? आज पुण्यात चालून दाखवा, मुंबईत चालून दाखवा, कुठच्याही शहरांमध्ये चालण्यासारखा फुटपाथ राहिला तरी का? रस्ता तुम्ही क्रॉस करू शकता का? अध्यक्ष महोदय, ही सगळी जबाबदारी ही आपली आहे. विधिमंडळामध्ये आपण आज ठरवायला पाहिजे की झालं ते बस झालं, कुठे ना कुठेतरी या भ्रष्टाचाराला आळा घातलाच पाहिजे. हे जे 2 रोड स्कॅम्स आहेत ह्याची चौकशी करून जे कोण याच्यात दोषी असतील त्यांना जेलमध्ये फरफटत नेणं गरजेचं आहे. तर आम्ही समजू की या सरकार करप्शनवर सिरियस आहे. अध्यक्ष महोदय, ह्यानंतरच सगळ्यात मोठा विषय जो मला आपल्या लक्षात आणायचा आणि सगळ्यांना अवगत करायचा आहे तो म्हणजे धारावीचा. धारावी कदाचित आतापर्यंत जगात असलेला सर्वात मोठा लँड स्कॅम आहे. अध्यक्ष महोदय, गोष्ट सोपी आहे पण डोंगरा एवढी आहे. धारावी, मूळ धारावी हे 300 एकर आहे. धारावीमध्ये स्लम सोसायटी आहे, ज्याला आपण झोपडपट्टी बोलतो, इन्फॉर्मल हाऊसेस आहेत. धारावीमध्ये कोळीवाडा आहे, कुंभारवाडा आहे, चर्म उद्योग आहे, अनेक व्यवसाय आहेत, मायक्रो मीडियम स्मॉल इंडस्ट्रीज आहेत. धारावीमध्ये म्हाळा कॉलनीज देखील आहेत, धारावीमध्ये इमारती देखील आहेत. आणि ह्या धारावीचा पुनर्विकास होणं गरजेचंच आहे. धारावीचा विकास झालाच पाहिजे, प्रत्येकाला त्याचं घर मिळालंच पाहिजे अध्यक्ष महोदय. पण हा पुनर्विकास होत असताना त्या मूलभूत 300 एकर, मूळ 300 एकरला 250 एकर आपण जोडले, शासनाने दिले, 240 एकर दिले, म्हणजे झाली किती ती जमीन? 540 एकर मुंबईमध्ये. मुंबईमध्ये 540 एकर ही काही कमी जमीन नाहीये. जे कोणी इथे रिअल इस्टेटमध्ये असतील, जे कोणी बिल्डिंग इंडस्ट्रीमध्ये असतील, त्यांना माहिती आहे की तुम्ही 300 एकरला जेव्हा फ्लॅट्स बनवता, तुम्ही इमारती बनवता, 250 एकरमध्ये नीट तुम्ही सामावून घेऊ शकता. मला वाटतं एक 25 वर्षापूर्वी फेज 1 तिथे झालं, राजीव गांधी नगर आहे मला वाटतं तिथे, बरोबर आहे, फेज 1 झालेलं, म्हाडानी केलेलं. पण अध्यक्ष महोदय, जणू काही हे 250 एकर आता पुरेसे नाहीत, रेल्वेची जमीन पुरेशी नाही, माहीम नेचर पार्क आणि सलीम अली बर्ड पार्क पुरेसं नाही. म्हणून आता काय चाललंय, मुंबईत जवळपास 1600 एकर, मग कुर्ल्यातल्या 21 एकरचा मदर डेअरीचा, तिथे तुम्ही तर रिटायर्ड पोलीसवाल्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना असेल, मिल वर्कर्सना असेल, BMC कर्मचाऱ्यांना असेल जे रिटायर होतात, तुम्ही त्यांना तिथे घरं देऊ शकता 21 एकरमध्ये कुर्ल्याच्या मदर डेअरीमध्ये, किंवा तुम्ही गार्डन पण बनवू शकता. पण ते नाही करायचंय. आज दुर्दैव मुंबईचं हे आहे की कोणाच्या तरी एका व्यक्तीसाठी, एका उद्योगपतीसाठी, आणि मी त्यांचं नाव नाही घेत कारण वैयक्तिक भांडण मुळीच नाहीये, जे कोणी असं मुंबईला लुटतील आम्ही त्याच्या विरोधात उभं राहू. पण 540 एकर अध्यक्ष महोदय, तुम्ही पुनर्विकास त्याच्यात करू नाही शकत. 250 एकरमध्ये तुम्ही ह्या सगळ्या इमारती बसू नाही शकत. अध्यक्ष महोदय, स्पष्टता कुठेच नाहीये की कोळीवाडा जाणार कुठे, कोळी बांधव जाणार कुठे. जसं आज छत्रपती शिवाजी मंडईमधून कोळी बांधवांना बाहेर काढतात, जसं आज ससून डॉकमधून काय ते महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशननी BPTला पैसे भरले नाहीत, MBPTला पैसे भरले नाहीत, तिथून कोळी बांधवांना बाहेर काढतात. तसंच अध्यक्ष महोदय, इथून कोळीवाड्यातून, धारावीतून तुम्ही कोळी बांधवांना बाहेर काढणार. कुंभारवाडा जाणार कुठे, चर्म उद्योग जाणार कुठे, MSME जाणार कुठे. ही काय नुसतं SRA स्कीम नाहीये अध्यक्ष महोदय, ही एक सोशल अपलिफ्टमेंट स्कीम आहे. आणि ह्याच्यात जो दुष्परिणाम ह्या मुंबईवर होणार आहे तो हाच आहे की मुंबईला ह्या पुनर्विकासाच्या नावाखाली 1600 एकर हे अदानी ग्रुपच्या घशात घालणार, एका ग्रुपच्या घशात घालणार आहे. मग त्याच्यात तुम्ही आमदार राहा, खासदार राहा, नगरसेवक राहा, मंत्री राहा, पालकमंत्री राहा, तुमचा हुकूम चालणारच नाहीये. दसाहेब, हे एवढं भयानक आहे की त्याच्यात अशा काही अटी शर्ती टाकलेल्या आहेत की त्या 1600 एकरमध्ये जर ह्या समुदायाला, ह्या समूह जो आहे, हा अदानी समूह आहे, ह्या समूहाला जर वाटत असेल, ह्या ग्रुपला जर वाटत असेल की आम्ही UD कडे एक परवानगी मागितली किंवा आम्ही BMC कडे एक परवानगी मागितली, 15 दिवसात हो किंवा नाही येणं गरजेचं आहे. जर नाही आलं किंवा हो आलं तरी ह्या ग्रुपची मनमानी तिथे चालेल. मग काय उपयोग आहे अध्यक्ष महोदय आपण निवडणूक लढून?
काय उपयोग आहे मुंबई ही मराठी माणसाच्या हातात ठेवून? अध्यक्ष महोदय, काय उपयोग आहे तुम्ही आमदार बना, खासदार बना, मंत्री बना, पालकमंत्री बना, मुख्यमंत्री बना, जर हा ग्रुप तुमचा ऐकणारच नसेल, हुकुमशाह त्यांची चालणार असेल तर? अध्यक्ष महोदय, 1600 एकरमध्ये तुम्ही नक्की काय बनणार आहात? आज मुलुंडमध्ये भीती आहे, आज अक्सा बीचला भीती आहे, आज कांजूरमार्गला भीती आहे की इथे नेमकं काय येणार आहे? कारण सगळ्यांना माहिती आहे की धारावीमध्ये जे अटी शर्ती टाकलेल्या आहेत, हा घोटाळा असा आहे की 2000 सालापर्यंतच जे लोक तिथे राहायचे त्यांना तिकडच्या तिकडे घर मिळणार, तेही 350 स्क्वेअर फूट मिळणार. 2000 ते 2011 सालापर्यंत त्यांना सगळ्यांना बाहेर ह्या अदानी ग्रुपच्या घरांमध्ये मिळणार. कुठे? तर देवनार डम्पिंग ग्राउंडमध्ये, म्हणजे जिथे कचऱ्याचा ढिगारा आहे तिथे तुम्हाला घर मिळणार. मुलुंडचे इथे आमदार असतील त्यांना देखील माहिती आहे की भीती तिथे किती निर्माण झाली आहे, की कितीतरी लोक धारावीमधून, म्हणजे मुलुंडकरांना हे नको की धारावीकर आम्हाला नको आहेत, पण जी जनसंख्या तिथे वाढणार आहे, लोकवस्ती वाढणार आहे, 1 लेनचा रोड आहे, 2 लेनचा रोड आहे, 40 मजल्याची इमारत आली तर जाणार कुठे? ट्रॅफिक किती होणार? रस्त्यावर चालणार कसं? पाणी कसं? वीज कसं येणार? हा जो प्रश्न. आणि हे सगळं होत असताना अध्यक्ष महोदय, ठीक आहे विकास करायचा करा, पण स्थानिकांना प्रत्येकाला तिथे घर मिळालं पाहिजे. हे उद्योग जाणार कुठे हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि कोणालाही अपात्र न ठरवता तुम्ही तिथे घरं दिली पाहिजेत. मध्यंतरीच्या काळात मला ती भेटायला आली लोक, साधारणपणे आपण पाहतोय मेघवाल समाज होता आणि अजून एक समाज होता, ते सगळे लोक गुजरातमधून अनेक वर्षापूर्वी, 150 वर्षापूर्वी येऊन तिथे धाराविक स्थायिक झाले. आणि त्या सगळ्या समाजाला जवळपास 80% यादी त्यांची अपात्र ठरवली अध्यक्ष महोदय. म्हणजे 150 वर्ष हे राहत आहेत, हा अदानी ग्रुप आत्ता आलाय आणि ह्यांना सांगतो तुम्ही अपात्र आहात. हे काय ना रोहिंग्या ठरवणार की बांगलादेशी ठरवणार तुम्ही? कसं चाललंय हे अध्यक्ष राज्य? कोण ठरवतं हे की अपात्र कोण आणि पात्र कोण? धारावीर हक्क कोणाचा आणि मुंबईवर हक्क कोणाचा? अध्यक्ष महोदय, ह्याच धारावीच्या पुनर्विकासासाठी तुम्ही विचार करा, जर तुम्ही आज किंवा इथे कोणी विकासक असतं आणि धारावी त्यांनी विकास करायला घेतलं असतं आणि तुम्ही सांगितलं असतं की नाही मला आता 250 एकर मिळालेले आहेत, अधिकचे म्हणजे 300 आणि 250 एकर 540 एकर मिळालेले आहेत, पण ह्याच्यात मला विकास करायचा नाही, मला ही पण जागा द्या, ती पण जागा द्या, ती पण जागा द्या, ती पण जागा द्या, फुकटात द्या सगळं, आणि इथे विकास करताना हे सगळे लोक अपात्र, ह्यांना मी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पाठवणार. आणि हे सगळं करत असताना मुंबई महानगरपालिकेला 7,500 कोटीचा जो प्रीमियम आहे तो येणं बाकी आहे ते माफ, स्टेअरकेस प्रीमियम माफ, ओपन स्पेस प्रीमियम माफ, सगळं काही माफ. अध्यक्ष महोदय मला बोलू द्या, हा महत्वाचा विषय आहे, मी 5 मिनिटं घेतो, 5 मिनिटं घेतो. अध्यक्ष महोदय, जेव्हा 7,500 कोटी माफ होतात, अध्यक्ष महोदय जेव्हा स्टेअरकेस प्रीमियम माफ होतो, ओपन स्पेस प्रीमियम माफ होतो, हे सगळं माफ होतं, हे सगळे पैसे येणार होते ते मुंबई महानगरपालिकेला येणार होते ना. मग मुंबई महानगरपालिका पुढचा पगार कसा देणार? मुंबई महानगरपालिका पुढचे रस्ते कसे बनवणार? मुंबई महानगरपालिकेचे एक तर स्रोत तुम्ही बंदच केलेत, ऑक्ट्रॉय असेल किंवा सगळं काही असेल, सगळं काही जीएसटीला दिल्लीला जातं, दिल्ली थोडंफार आपल्या पदरी काही पाडतं, त्याच्यातून काही पुढे आलं तर मुंबईला मिळतं, सगळे पैसे तुम्ही मुंबईचे वळता दुसरीकडे. पण आज प्रश्न उपस्थित होतो की धारावीमध्ये अजून एक घोटाळा जो होतोय तो म्हणजे TDRचा घोटाळा होतोय. इथे मला माहिती आहे अनेक लोक विकासक आहेत, त्यांचे वैयक्तिक धंदे असतील, व्यवसाय असेल. अध्यक्ष महोदय, TDR हा जो कॉन्सेप्ट आहे मुंबईमध्ये, ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट, आज कायदा असा झालाय मुंबईमध्ये, एक तर इंडेक्सेशन काढलेलं आहे आणि इंडेक्सेशन काढून जर मुंबईमध्ये तुम्हाला कुठेही इमारत बांधायची असेल तर तुम्हाला TDR पहिला 40% हा अदानी ग्रुपकडूनच घ्यावा लागतो, अदानी ग्रुपकडून घ्यायला लागतो. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी एका वेळची होती, तसा हा अदानी ग्रुप आलेला आहे. मीटर ह्यांचं, वीज ह्यांची, इलेक्ट्रिक कारचं चार्जिंग स्टेशन ह्यांचं, बाकी सगळं ह्यांचं. बघा, कोणी नीट व्यवसाय करत असेल त्याला विरोध नाही, पण माझ्या मुंबईला लुटून, आमच्या मुंबईला लुटून आम्ही तिथे कोणालाही व्यवसाय करू देणार नाही. एक वीट आम्ही हलवू देणार नाही अध्यक्ष महोदय. रस्त्यावर यायला लागलं तर रस्त्यावर येऊ, सगळं काही हलवू, पण ह्या धारावीचा विकास करत असताना कोणी मुंबईला आम्ही लुटू देणार नाही, हे आम्ही ठरवलेलं आहे. 7,500 कोटीचं प्रीमियम भरायचं नाही, ही कसली दादागिरी आहे? TDR आमच्याकडूनच विकास घ्यायचा 40%चा पहिला, ही कसली दादागिरी आहे? आम्ही UD असेल, नगर विकास असेल, कुठचंही खात असेल त्यांचे काही जुमानणार नाही, ही कुठची दादागिरी आहे? मुंबईत जे काय पाहिजे ते फुकटातच पाहिजे, ही कुठची दादागिरी आहे? या ना, व्यवसाय करा, तुम्ही टॅक्स भरा, प्रीमियम भरा, जे काय ते विकत घ्या, रितसर करा आणि जगातले सर्वात श्रीमंत व्हा ना. कोण अडवत आहे? पण माझ्या मुंबईला लुटून आम्ही करू देणार नाही. छातावर जरी वाढ झाले तरी आम्ही करू देणार नाही, हे आम्ही ठरवलेलं आहे अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, आज मुंबईमध्ये कर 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 कर, मुंबईकराच्या मागे हा कर लागलाच असतो. ह्याच अदानी ग्रुपसाठी अध्यक्ष महोदय जिथे देवनार डम्पिंग ग्राउंड मोकळं केलं, माझ्याकडे ती नोटीस आहे, कुठेतरी आहे, BMCचं पत्र आहे माझ्याकडे. BMCने पत्र दिलं होतं नगरविकास खात्याला, BMCने पत्र दिलं होतं की हे डम्पिंग ग्राउंड आम्हाला महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय, आम्ही हे डम्पिंग ग्राउंड देऊ शकत नाही, कचरा रोज तिथे जातो. गोराईमध्ये आमचं सरकार असताना आम्ही जागतिक पातळीवर आशिया खंडातलं सर्वात मोठं गार्डन केलं होतं डम्पिंग ग्राउंडचं कन्वर्ट करून. पण आज हे देवनारचं डम्पिंग ग्राउंड कोणाला देत आहेत? तर अदानी ग्रुपला देत आहेत. बरं, दिलं तर दिलं, त्यांनी ढापलं तर ढापलंच अदानी ग्रुपनी. पुढे काय, तर नगर विकास खात्याकडून आता नोट आली आहे BMCला की आता हे तुम्ही स्वच्छ करून द्यायचंय.
मालकी कोणाची? अदानीची. काम कोणाचं? अदानीचं. स्वच्छता कोणासाठी करायची? अदानीसाठी करायची. करणार कोण? मुंबई महानगरपालिका. आमचं जर हक्कच नसेल, आमचा अधिकार नसेल, आमचं काही तिथे देणं घेणं नसेल आता, तर मग का आम्ही तिथे पैसे वापरायचे? मुंबई महानगरपालिकेने पैसे वापरायचे? बरं पैसे नाहीत कारण 2,500-3,000 कोटीचं टेंडर आहे. मला असं कळतंय की हे टेंडर देखील अदानी समूहालाच दिलं जाणार आहे, त्यांच्या एका कंपनीला देणं जाणार आहे. आणि जर हे टेंडर त्यांना दिलं जाणार असेल तर मुंबई महानगरपालिकेकडे आता पैसे नाही आहेत, म्हणून एक नवीन कर मुंबईवर लावला जातोय, तो म्हणजे कचरा कर, वेस्ट युजर फी. प्रत्येक महिन्यातून आमच्याकडून पैसे घेतले जाणार. का? तर अदानीची जागा स्वच्छ करण्यासाठी, अदानीचा कचरा स्वच्छ करण्यासाठी. म्हणजे अदानी एका बाजूने सगळं लुटत जाणार, प्रीमियम घेणार, सगळं घेणार, आणि मग कर कोण भरणार? तर मुंबईकर भरणार. तुम्ही आम्ही मुंबईकर आपला कराचा पैसा तिथे वापरला जाणार. ह्याला आम्ही अडाणी टॅक्स बोलतो. ह्याला आम्ही विरोध करणार म्हणजे करणारच. पण हे सगळं होत असताना मला वाटतं कुठे ना कुठेतरी सरकारने मुंबईकरांना एक आनंदाची बातमी देणं गरजेचं आहे. उद्धव साहेबांचं सरकार असताना, मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना 500 स्क्वेअर फुटापर्यंतची जी घरं होती त्यांना पूर्णपणे प्रॉपर्टी टॅक्स आम्ही माफ करून दाखवला होता. होय, मुंबईसाठी केलं होतं. पण आज आमची मागणी ही आहे की जवळपास प्रत्येक घर आता वाढत चालले. ह्या ज्या अलीकडच्या डेव्हलपमेंट आहेत, बीडीजी आमच्या वेळी झाली, बीडीडी जायसारखं करा ना धारावीचं डेव्हलपमेंट. आमचा विरोध नाही आहे. म्हाडाला पैसे येतील, SRA ला पैसे येतील, कॉन्ट्रॅक्टर नेमा आणि करा धारावीचं डेव्हलपमेंट, किंवा त्यांना प्रीमियम भरायला लावा, त्यांना जे जागा घेतात त्याच्यासाठी पैसे भरायला लावा सरकारला. पण आमची मागणी ही आहे की मुंबईमध्ये 750 स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं आहेत त्यांना तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स माफ केलाच पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची ही राहील की BST बससाठी जी भाडेवाढ केली आहे, डबल केलं भाडं, ते रद्द झालंच पाहिजे, ही आमची मागणी आहे. अदानी टॅक्स जो तुम्ही आमच्यावर लावत आहात, जो हा अन्यायी अदानी टॅक्स आहे, तो रद्द केलाच पाहिजे. नुसतं पुढे ढकलून चालणार नाही, रद्द केलाच पाहिजे. आणि जे मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मला आश्वासन दिलं होतं नागपूरच्या अधिवेशनामध्ये की जे मुंबईमध्ये फ्री होल्ड करण्यासाठी जो कन्व्हर्जनचा चार्ज लागतो तो कमी करणार आहे, ते आश्वासन अजून बाकी आहे. माझी विनंती एवढीच राहील, जर तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर करायचं असेल राजकीय दृष्टीने करा, पण तेव्हा सगळी यंत्रणा ही निवडणुकीत लागली असते, लोकांचा फायदा होत नाही. तुमचे 100 होर्डिंग लावा, आम्ही काही होर्डिंग लावू तुमचे 100 फुटाचे, पण तुम्ही हा फ्री होल्ड करण्याचं जे कन्व्हर्जनचा जो काही चार्ज आहे तो रद्द करा. अध्यक्ष महोदय, जे मी सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडत आलेलो आहे. पण आज हे सगळं होत असताना कायदे सुव्यवस्थेवर मी जास्ती वेळ घेणार नाही. 1-2च थोडक्यात विषय मला घ्यायचे आहेत. 2 मिनिटात मी घेईन. परत एकदा मला, कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे. त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे. त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत, जे बाकीच्या गटांमध्ये आहेत, चड्डी बनियन गँग, ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी आहे, ते एक गोष्ट आहे त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनियन गँगनी, कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही, ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे. आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील, आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं, हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. संजय केळकर. त्यांनी हे जे काही शब्द वापरलेत, नेमकं कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका, वापरायचे ना असे शब्द. कोणासाठी वापरताय हे शब्द? कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिम्मत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का. आम्ही साहेब 1 तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही. मला नाही साहेब, मी बोलायला देणार नाही. मी 1 शब्द मध्ये आमचा कोणी बोललेलं नाही. पण हे शब्द कुठले? रुलिंग मधून शब्द या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं. हिम्मत असेल तर नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये. बघूया हिम्मत. संजय केळकर. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय,
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक न झाल्याच्या पार्श्वभूमीवर या प्रस्तावावर एक मुद्दा घेतलेला आहे. खरं म्हणजे या महायुती सरकारने आणि फडणवीस सरकारने जेवढं काही केलेलं आहे तर त्यांना आपल्याला खऱ्या अर्थाने या MMR रिजनचे भाग्यविधाते म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारचं काम हे महायुती सरकारने एकतर 2014 ते 19 मधल्या काळामध्ये ब्रेक लागला, मधल्या काळामध्ये स्थगिती सरकार आलं आणि अनेक स्पीड घेतलेले जे काही आमचे योजना होत्या, प्रोजेक्ट होत्या, त्या प्रोजेक्टला खीळ बसली. कारण की 2019 नंतर धोकाधडी होऊन या ठिकाणी दुसरं सरकार आलं आणि त्यांनी या सगळ्या प्रोजेक्टला खीळ बसवली, स्थगिती दिली. अहो, साधं ठाण्याचा जैवविविधता प्रकल्प जो होता त्याला देखील स्थगिती देण्याचं काम त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. आणि त्याच्यामुळे ज्या सरकारने अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आणले, ज्या सरकारने महायुती सरकारने मेट्रो असेल, भुयारी मार्ग असतील, निरनिराळ्या प्रकारचे जलवाहतुकीचे प्रोजेक्ट असतील किंवा मुंबई आणि MMR रिजनमध्ये विविध योजना असतील, वाढत्या लोकसंख्येच्या समोर वाढत्या लोकसंख्येला बघून ज्याला म्हणता येईल की सही दिशा स्पष्ट नीती ही जर कोणी खऱ्या अर्थाने आणली असेल तर ती आमच्या सरकारने आणली. आणि त्याच्यामुळे एवढी लोकसंख्या वाढत असताना देखील अनेक प्रकारच्या उपाययोजना ज्या आहेत त्या या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. अध्यक्ष महोदय, केवळ शासन चांगलं असलं तर चालत नाही, तर त्या ठिकाणी काम करणारी माणसं जी आहेत, मग आयुक्त असतील, अधिकारी असतील, यांनी देखील त्या पद्धतीने झालेले निर्णय जे आहेत त्याचा त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन करणं हे देखील अध्यक्ष महोदय महत्त्वाचं असतं मला वाटतं. आमच्या सरकारने तर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. आजच आपण अभिनंदनाचा ठराव केला की 12 गड किल्ल्यांना युनेस्कोच्या मानांकन यादीमध्ये जाऊन बसवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले म्हणजे शौर्याचे आणि पराक्रमाचं प्रेरणास्थान आहे आणि त्याला जगाच्या नकाशावर नेऊन पोचवलं. म्हणजे आमच्या देवाला जगाच्या नकाशावर कोणी पोचवलं असेल तर आदरणीय मोदीजी असतील आणि आमच्या महायुती सरकारचे फडणवीस साहेब असतील, आशिष शेलार असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील. त्यामुळे दुर्गसेवकांची जी मागणी होती, शिवभक्तांची जी मागणी होती, त्याला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी युनेस्कोमध्ये नेऊन पोचवण्याचं काम जे आहे ते महायुती सरकारने केलं. अशी अनेक चांगली कामं केली. पण त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, काही वेळा प्रशासन जे आहे, या प्रशासनाने ठरवलंय तरी काय अशा प्रकारचा प्रश्न देखील पडतो. या ठिकाणी बसलेल्या लोकप्रतिनिधींना दर 5 वर्षाने परीक्षेला सामोरं जावं लागतं आणि त्या परीक्षा द्यायला लागते, परीक्षा पास व्हायला लागते. परंतु प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना कुठलीही परीक्षा नसते. एकदा लागले की त्यांना आपोआप प्रमोशन मिळतं आणि त्याच्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ती या ठिकाणी त्याला म्हणता येईल की उर्मटपणे, मी सगळ्या अधिकाऱ्यांच्या बद्दल म्हणणार नाही, परंतु काही अधिकारी जे आहेत विशेष करून ठाणे महानगरपालिकेमधले असतील ते उर्मटपण आहेत, उद्धटपण आहेत, उन्मत्त आहेत, बेजबाबदार आहेत, बेछूट आहेत. कुठल्याही शासनाचे आदेश असतील, लोकप्रतिनिधींचे असेल किंवा त्या भागामधल्या नागरिकांनी केलेल्या तक्रारी असतील, या तक्रारीला देखील केराची टोपली दाखवण्याचं काम जे आहे ते हे अशा प्रकारचे उद्धट उर्मट अशा प्रकारचे हे अधिकारी करताना आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि त्याच्यामुळे या प्रस्तावामध्ये जे काही मुद्दे आहेत, या मुद्द्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये तर अनेक सुरस आणि रम्य कथा आहेत अध्यक्ष महोदय, की ज्या ठिकाणी शासन त्यांना सांगतंय, मग ते अनधिकृत बांधकामाच्या संबंधी असेल,
स्मार्ट सिटीच्या संबंधातले आलेला निधी असेल, नगरविकासच्या माध्यमातून गेलेला निधी असेल, त्या निधीचा कशा पद्धतीने तुम्ही योग्य पद्धतीने त्या योजना आखा, परंतु त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांनीच काय ठरवलं आहे अशा प्रकारची त्या ठिकाणी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळते. अध्यक्ष महोदय, अनेक प्रकारचा मोठा निधी जो आहे तो ठाणे महानगरपालिकेमध्ये आणला गेला. का? ही एक ऐतिहासिक शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, या शहराचा विकास झाला पाहिजे. वाढतं शहर आहे, लोकसंख्या वाढते, तिथे अनेक मोठा निधी 8,000 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो या शहरामध्ये आला. अध्यक्ष महोदय, मी मागच्या अधिवेशनामध्ये देखील विचारलं होतं की 3,000 कोटी रुपयाचा हिशोबच लागत नाही. अध्यक्ष महोदय, याचा हिसाब दो हमको. ठाणेकर विचारतायत की याचा हिशोब काय आहे, हे पैसे गेले कुठे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय खेदाने सांगावं असं वाटतं, संतापाने सांगावं असं वाटतं अध्यक्ष महोदय की या महानगरपालिकेचा 5 वर्षाचा ऑडिट रिपोर्ट देखील झालेला नाही, लेखापरीक्षण अहवाल देखील आलेला नाही. मी स्वतः टॅक्स कन्सल्टंट आहे, मला माहिती आहे की एवढा मोठा ज्यावेळेला निधी येतो, खरं तर प्रत्येक गोष्टीचं लेखापरीक्षण असलं पाहिजे, परंतु 5 वर्षाचा लेखापरीक्षण झालेलं नाही म्हणजे किती प्रकारे या ठिकाणी घोटाळा झाला असेल अध्यक्ष महोदय आपल्या लक्षात येईल. कलम 105च्या अन्वय हे बंधनकारक देखील आहे आणि त्याच्यामुळे मी या माध्यमातून शासनाला विनंती करेन की याच्या संबंधामधली चौकशी करून कारवाई करा. हे बंधनकारक आहे. आज ज्या वेळेला मी मागच्या वेळेला आवाज उठवला त्यावेळेला 2019-20 आणि 2021चा लेखापरीक्षा अहवाल जो आहे तो त्यांनी सादर केला, परंतु अजून वेबसाईटवर आलाच नाही अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे एवढा मोठा निधी त्या ठिकाणी येतो, अनुदान मिळतं, परंतु या ठिकाणी जे निकष आहेत, जी पारदर्शकता दिसायला पाहिजे, त्या पारदर्शकतेचा आपल्याला ज्याला म्हणता येईल की पारदर्शकतेचा या निकषांचं उल्लंघन केलेलं आपल्याला बघायला मिळतं. अध्यक्ष महोदय, अनेक मोठा निधी, शासकीय निधीचा गैरव्यवहार झालेला आहे. गुंतवणूक प्रक्रियेमध्ये देखील अपारदर्शकता आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे या निमित्ताने आम्ही तर पत्र देऊन मागणी देखील केलेली आहे अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये कलम नियम 8(4) आणि 10(5) नुसार शासकीय निधीचे नियोजन, अचूक नोंदणी आणि लेखा परीक्षण जे आहे ते अनिवार्य आहे, परंतु ते केले गेलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि ही फार मोठी ज्याला म्हणता येईल की कारवाई करण्यासारखी गोष्ट आहे. लेखा अहवाल एवढा मोठा निधी त्याचं परीक्षण केलं जात नाही, ही अत्यंत या गुंतवणूक प्रक्रियेतली अपारदर्शकता म्हणता येईल आणि विसंगती म्हणता येईल अशा पद्धतीचे अध्यक्ष महोदय. 2020-21 आणि 21 प्रत्यक्ष गुंतवणूक जी आहे ती 588.57 कोटी इतकी होती. लेखापरीक्षण अहवालमध्ये 70.54 कोटी इतकी गुंतवणूक दाखवण्यात आली आहे आणि त्यामुळे 518 कोटीपेक्षा अधिक निधीचे योग्य दस्तऐवजीकरण किंवा लेखा नोंद उपलब्ध नाही अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे हे अहवाल सादर करत नाही आहेत. त्या ठिकाणी जे ऑडिटर बसलेले आहेत सूर्यवंशी नावाचे, त्यांना बदलीचे आदेश येऊन देखील ते त्या ठिकाणीच आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे माझी मागणी आहे शासनाकडे की आपण चांगल्या हेतूने या ठिकाणी निधी पाठवतो, चांगल्या हेतूने या ठिकाणी योजना ज्या आहेत त्याची अंमलबजावणी करायला सांगतो, परंतु प्रत्यक्ष अधिकारी जे आहेत ते ज्या बेमुरवतपणे या निधीचा अपहार केला जातो ते त्याच्यावर आपण ऑडिट बसवणार का, त्याच्यावर आपण चौकशी बसवणार का, हा माझा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी रस्त्याच्या संबंधामध्ये देखील मी सांगेन की एक रस्त्याचं 3 वेळा कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं अध्यक्ष महोदय. माझ्याकडे पुरावा आहे. लेखा परीक्षणाचे या ठिकाणी ताशेरे ओढलेले आहेत अध्यक्ष महोदय की एकाच रस्त्याच्या कामासाठी शीळ दिवा रोड 4.2 किलोमीटर्स 3 वेळा वेगवेगळे प्रस्ताव तयार करून 170 कोटीपेक्षा अधिक निधीचा अपव्यवहार केलेला अध्यक्ष महोदय. रस्त्याचे प्रत्यक्ष काम एकदाच अपेक्षित असून कृत्रिमरित्या भिन्न प्रस्ताव सादर करण्यात आले. हा पैसा कोणाचा आहे? शासनाचा आहे, केंद्र सरकारचा आहे, जनतेचा पैसा आहे. परंतु 3 प्रस्ताव या ठिकाणी आणून या ठिकाणी पहिला प्रस्ताव जो आहे तो बिटकॉइन इंडियाला दिला. या ठिकाणी 14 कोटीची बोगस देयके केली गेली अध्यक्ष महोदय. दुसरा प्रस्ताव AIC इन्फ्रास्ट्रक्चरला दिला. या ठिकाणी
काम न करता देयकं दिली गेली अध्यक्ष महोदय आणि निधीचा अपव्यवहार केला. तिसरा प्रस्ताव जो होता 75 कोटीचा तो नवीन प्रस्ताव दाखवून मूळ अपूर्ण कामासाठी निधी मिळवला. अशा प्रकारचे खोटे प्रस्ताव दाखवून जर पैसे लुबाडण्याचं काम ठेकेदार आणि अधिकारी करत असेल तर त्याच्यावर चौकशी आपण बसवणार का, हा माझा या निमित्ताने अध्यक्ष महोदय प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रतिबंधित क्षेत्र आहेत. म्हणजे आत्ताच मध्यंतरी एअरफोर्सची त्या ठिकाणी फार महत्त्वाचं स्टेशन आहे कोलशेतला. त्याचे काही नियम आहेत, बांधकामाचे नियम आहेत, परंतु संगनमताने त्या ठिकाणी 8-8 मजली इमारतीला देखील परवानगी देण्यात आलेली आहे अध्यक्ष महोदय. आणि त्या ठिकाणी सेक्टर 5 मध्ये जे इमारती उभ्या केलेल्या आहेत त्याला स्थगिती देणार का? शहर विकास खातं कोणालाही काही देतं? त्या ठिकाणी धोक्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. एअरफोर्सचं ते महत्त्वाचं स्टेशन आहे, संवेदनशील भाग आहे आणि त्याच्यामुळे या प्रश्नाचं देखील शासनाने गंभीर दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी कार्यवाही करावी. अध्यक्ष महोदय, डेव्हलपमेंट प्लॅनचं काम चालू आहे UDPCR. अजून आमच्यापर्यंत आलेल्या हजारो तक्रारी आलेल्या आहेत. या डेव्हलपमेंट प्लॅनची नीट चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. ज्या ठिकाणी मैदान आहेत, ज्या ठिकाणी रेसिडेन्शियल झोन आणि ज्या ठिकाणी नॉन रेसिडेन्शियल झोन आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार केलेला आहे. काही जुन्या आणि माजी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बसवून सोयीने बिल्डर धार्जिणे अशा प्रकारचा डेव्हलपमेंट प्लॅन केलेला आहे. हा माझा अध्यक्ष महोदय आरोप आहे आणि त्याच्यामुळे ते पास करताना काळजी घेण्याची गरज आहे, त्याची चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शासकीय जागेवर TDR दिला जात नाही हा नियम आहे, परंतु आमच्या ठाण्यामध्ये शासकीय जागेवर देखील त्या बिल्डरला TDR देऊन हे लोक मोकळे झालेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि शासकीय जागावर SRA प्रकल्पाच्या मध्ये TDR देऊन त्या TDRची विक्री देखील त्याने 50% करून तो मोकळा झाला आहे. हे कुठल्या आशीर्वादाशिवाय होऊ शकतं का अध्यक्ष महोदय? संगनमताशिवाय होऊ शकतं का अध्यक्ष महोदय? आणि त्याच्यामुळे या संबंधामधले देखील माझा मागणी आहे की या संबंधामध्ये देखील आपण चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई करावी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शासनाने 2015 साली एक चांगला प्रस्ताव आणला होता. 4000 स्क्वेअर मीटरच्या वर जे विकास प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाला त्यांनी 20% जादा सदनिका बांधायला परवानगी दिली होती. कोणाकरता? म्हाडाकरता, की या सदनिका ज्या आहेत त्या म्हाडाला त्यांनी हस्तांतरित कराव्या. अध्यक्ष महोदय, या सदनिका ज्या आहेत या माध्यमातून अध्यक्ष महोदय 802 सदनिका ज्या आहेत त्या ठाण्यामध्ये 69 प्रस्तावामध्ये हस्तांतरित करणं आवश्यक होतं अध्यक्ष महोदय. याच्यामधल्या ताब्यात घेणं आवश्यक होतं म्हाडाच्या, त्यापैकी फक्त 230 सदनिका अध्यक्ष महोदय हस्तांतरित झाल्या. हा हजारो कोटीचा घोटाळा आहे अध्यक्ष महोदय. महापालिकेने यांना परवानगीच कशी दिली? आणि या बिल्डरने जे म्हाडाला द्यायला पाहिजे होत्या त्या म्हाडाला द्यायच्याऐवजी या सदनिका परस्पर विकल्या आणि या परस्पर विकण्यामधला कोट्यावधी रुपये कमवले आणि त्या निमित्ताने म्हाडाला पण मिळाल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की महापालिकेने या संबंधामधले गुन्हा दाखल केलेला आहे. सगळ्यांवरच करायला पाहिजे, पण एका प्रोजेक्ट करता त्यांनी हा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे, परंतु या गुन्ह्याच्या संबंधामध्ये पुढे कुठलीही प्रकारची कारवाई झालेली नाही. या गुन्ह्याच्या संबंधामध्ये बिल्डरवर कुठलीही कारवाई झालेली नाही आणि म्हाडाने देखील कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कारवाई करण्याची भूमिका घेतलेली नाही आणि त्याच्यामुळे हा संगनमताने मोठा घोटाळा झालेला आहे अध्यक्ष महोदय. 617 सदनिका ज्या आहेत त्या परस्पर विकणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. मी सीनियर MLA है. अध्यक्ष महोदय, पूरा बेंच खाली है, विरोधी पक्ष का प्रस्ताव है, इतनी गंभीर चर्चा हो रही है और कोई एक मिनिस्टर, अरे नहीं, एक मिनट अभी अध्यक्ष महोदय, सरकार ने नोंद लेना चाहिए विरोधी पक्ष का इतना इंपॉर्टेंट प्रस्ताव, केलकर साहब जैसे इतने सीनियर आदमी बोल रहे हैं और बात सुनने के लिए वही नहीं. अध्यक्ष महोदय, 10-12 मुद्दे हैं. आज ये सरकार ने ये जानना चाहिए, ये समझना चाहिए कि विपक्ष के मुद्दे को
हाँ, ये मुद्दा हमारा नहीं, महाराष्ट्र की जनता का मुद्दा अध्यक्ष महोदय। उसको जवाब देने के लिए, उसको लिखने के लिए ना ही वहां गैलरी में कोई बैठा हुआ है। मैं मानता हूं कि वो अदृष्ट है गैलरी, हमको उधर देखना नहीं चाहिए, मगर कोई ऑफिसर नहीं, कोई मिनिस्टर नहीं। अध्यक्ष महोदय, हाउस चलने के फायदा क्या है? अरे अध्यक्ष महोदय, भाग भाग के रेस में आ रहे, भाग भाग के आ रहे। शंभूराज देसाई आतापर्यंत बसले होते, ते पाणी प्यायला बाहेर गेले, पाणी प्यायला बाहेर गेले होते। आम्हाला आपल्याकडनं न्यायाची अपेक्षा आहे। आपण कशावर उभे आहात? अध्यक्ष महोदय, आपण ज्या विषयावर बोलतो आहोत त्या विषयावर मी बोलतोय। अध्यक्ष महोदय, प्रश्न हा नाही आहे, कोणी लिहिताना दिसतंय आपल्याला? तुम्ही बघा, मी नाही सांगत, तुम्ही बघा। कोणी लिहिणार नसेल, कोणी ऐकणार नसेल तर आम्ही फक्त काय वाफा दौडवायला आलोय? आम्ही सुद्धा मतदारसंघ रिप्रेझेंट करत असतो। जर लोकांच्या प्रश्नाचं गांभीर्य नसेल तर कसं चालेल? हा, मंत्री महोदय बोला। अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बोलत आहे, आदित्यजी बोलत आहे, तर कोणी अडथळा निर्माण केला नाही। ते बोलत आहेत, 3 मंत्री कॅबिनेट आहे, राज्यमंत्री सभागृहात आहे आणि प्रत्येकाचं उत्तर इथं बसलो होतो मी, इथं बसलो होतो इथे। आणि अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने बोलू द्या त्यांना, स्वतः भाषण द्यायचं, सभागृहातून आणि जेव्हा सत्य समोर येत आहे तेव्हा अशा पद्धतीने भाषणामध्ये विघ्न निर्माण करण्याचा हा जो प्रयत्न आहे त्याचा मी निषेध करतो। अध्यक्ष महोदय, त्यांना संरक्षण द्या। संजय केळकरजी, आपण कंटिन्यू करा। मी आधीच आपल्याला सांगितलं की महापालिकेमध्ये काही अधिकारी जरी चांगले असले, आव्हाड साहेब आपण जरा ऐका, शांतपणे ऐका। महापालिकेमध्ये काही अधिकारी जरी चांगले असले तरी देखील हा अजब कारभार आहे। ह्याच्यात करता ते ज्यांच्या हातामध्ये, ज्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये सूत्र आहे त्यांचा आहे। शासन निरनिराळ्या प्रकारच्या त्यांना आदेश देते, परंतु ज्या पद्धतीने अधिकारी वागतायत तर त्यांच्यावर का कारवाई होऊ नये हे विषय या संबंधामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न करतो। अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पुनर्विकासाच्या संबंधी देखील या प्रस्तावामध्ये उल्लेख आहे। अध्यक्ष महोदय, आता पुनर्विकासाचा आताच मुख्यमंत्र्यांना दरेकर अहवाल सादर होतोय की स्वयं पुनर्विकास कशा पद्धतीने केला जाऊ शकतो, अभ्यास गटाचा अहवाल आजच त्या ठिकाणी अहवाल सादर केला जातोय। आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की शासन संवेदनशील आहे, परंतु त्याचे इम्प्लिमेंटेशन करणारी माणसं जी आहे त्यांना देखील त्यांच्याबद्दलची योग्य त्या कारवाया झाल्या पाहिजेत। अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये पुनर्विकासाच्या संबंधी अनेक प्रकारे जुन्या मोडकळीस इमारतींच्या संबंधामध्ये पुनर्विकास होतोय। काही बिल्डर जे आहेत ते बिफोर टाईम देखील रहिवाशांना देत आहेत। अध्यक्ष महोदय, माझ्याकडे जे बदमाश बिल्डर आहेत की ज्यांनी 10-20 वर्ष लोकांना देशोधडीला लावले, जे रहिवाशी आहेत त्याच्यातले अर्धे लोक जे आहेत ते मृत्युमुखी पडलेले आहेत, असे जवळजवळ 18 इमारतींचे 18 संकुलांच्या माझ्याकडे तक्रारी आहेत। अध्यक्ष महोदय, EOWकडे गेलं तर त्यांच्याकडेही अनेक वेळा काही वर्ष जातात। महारेराकडे गेल्यानंतर त्या बिल्डरला मुदतवाढ मिळते, परंतु या जे मध्यमवर्गीय जे लोक पैसे भरत असतात त्या लोकांना त्यांचे हप्ते भरले जातात, ते इंटरेस्ट भरत असतात, त्याला कुठल्याही प्रकारची काही मुदतवाढ मिळत नसते। आणि त्याच्यामुळे या सगळ्या रहिवासी जे आहेत ते चिंतित आहेत। अध्यक्ष महोदय, माझी या निमित्ताने मागणी आहे की ठीक आहे, कायदे आहेत, कायद्याच्या माध्यमातून ही लोक EOWकडे आम्ही जातो, निरनिराळ्या पद्धतीने त्या ठिकाणी कोर्टामध्ये जातो, परंतु त्याच्याबद्दल काही स्पेशल कायदा आपण आणणार आहोत का? आता या ठिकाणी माझ्याकडे वर्तकनगर भागामधल्या इमारत 47, 48, 49, 50, 11 अजून नावं सांगता येतील। ही सगळी माणसं अक्षरशः ज्या पद्धतीने दयनीय अवस्थेमध्ये ती मंडळी आहेत की त्यांना भाडी तर मिळत नाहीत, बाहेर आहेत, त्याचा पुनर्विकास 14 वर्ष झालेला नाही। अध्यक्ष महोदय, आणि त्या बिल्डरला काहीच झालेलं नाही।
आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये काही विशेष काही कायदा आणणार का, की ठराविक काळामध्ये नाही झालं तर काही टर्मिनेशनची काही व्यवस्था आहे की नाही अध्यक्ष महोदय. आता आज संध्याकाळी मी SREच्या एका स्वामी समर्थ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे शहरामध्ये, 14 वर्ष झाली ते बाहेर आहेत अध्यक्ष महोदय. जो इमारताचा त्या ठिकाणी विकासक आहे त्याने सेलची इमारत बांधायला त्याला परवानगी दिली, परंतु ह्या लोकांची काही दिलेली नाही, त्यांना भाडीही मिळत नाहीत, काही नाही. 3-3 वेळा त्यांनी मोर्चे काढले, आम्ही बैठका घेतल्या, आजही मिटिंग आहे अध्यक्ष महोदय. याला 14 कोटी रुपये यांनी लोन घेतलेलं आहे, त्याच्यावर कारवाई सुरू झालेली आहे अध्यक्ष महोदय. आता त्यालाही काही डिस्कनेक्शन होत नाही, या इमारतीचंही बांधकाम काही होत नाही, आणि त्याच्यामुळे रहिवासी जे आहेत यांच्या औषधाच्या गोळ्या वाढण्याशिवाय दुसरं काही होत नाही. त्याच्यामुळे यांना खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय दिलासा देण्याची गरज आहे. आणि त्याच्यामुळे या संबंधामधला काही विशेष अशा प्रकारचा टर्मिनेशनच्या संबंधी जरी त्यांना कार्यवाही करण्याचा अधिकार असला तरी ती एवढी प्रोसिजर लांबलेली आहे की त्याच्यामध्ये 1-1 वर्ष जातं अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे त्याच्या संबंधामधली काही योग्य ती उपाययोजना करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी क्लस्टरच्या संबंधामध्ये देखील ठाण्यात तर 44 क्लस्टर जे आहेत, आराखडे जे आहेत ते, अजून एक पण क्लस्टर झालेलं नाही. क्रांतिकारी योजना आहे, क्रांतिकारी योजना आहे. पण माझी या निमित्ताने विनंती आहे की मी मागेही सांगितलं होतं की या क्लस्टरचे जे आराखडे आहेत त्या ठिकाणी पहिले बिल्डर कशाला जातात, पहिले या क्लस्टर खात्याचे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आमच्या सामान्य लोकांना माहिती द्यायला पाहिजे की ही अशी प्रकारची क्लस्टरची तुमच्या भागामध्ये योजना आम्ही आणलेली आहे, हे देणार आहोत, हे करणार आहोत. आता मी 3दा मीटिंग महापालिकेमध्ये घेतली या अधिकाऱ्यांच्या बरोबर, त्यांच्या एवढ्या शंका कुशंका असतात, परंतु हे पहिलेच डायरेक्ट तिकडे जाऊन मोजणी आणि हे करायला निघतात, आणि त्याच्यामुळे ही योजना जी आहे ती कुठेतरी अडचणीत आलेली आहे. माझी या निमित्ताने दुसरी पण विनंती आहे अध्यक्ष महोदय की मिनी क्लस्टर हे मी गेल्या 3 वर्षापासून मागणी करतोय की मिनी क्लस्टरची योजना आपण आणा आणि मिनी क्लस्टर सुरू करा. मिनी क्लस्टरच्या माध्यमातून अनेक लोकांना जो आहे तो दिलासा अध्यक्ष महोदय मिळू शकतो. अध्यक्ष महोदय, मी 2-3च मुद्दे मांडणार आहे. या अनधिकृत इमारतींचा आता मी आपल्याला सांगायला नको, वर्तमानपत्रामध्ये तर मोठे मोठे हेडिंगच येत आहेत की कोर्टाने शेवटी सांगायला लागलं, कोर्टाने वेळ दिली की या वाजता तुम्हाला त्या ठिकाणी शीळ फाट्यावर जायला लागेल आणि कारवाई सुरू करायला लागेल. त्याला मॉनिटरिंग करण्यासाठी अधिकारी नेमला अध्यक्ष महोदय. आता याच्यापेक्षा काय असतं, म्हणजे प्रशासन कुठल्या थराला गेलेलं आहे. तुमच्या आमच्या तक्रारी तर सोडा, नागरिकांच्या तर तक्रारी तर बाहेरच फेकल्या जातात अध्यक्ष महोदय, परंतु छोट्या छोट्या बांधकामाला देखील तक्रारी केल्या त्याला कुठेही लक्ष दिलं जात नाही. 50 प्रकारच्या तक्रारी प्रत्येक प्रभागामध्ये, 9 प्रभागामध्ये, परंतु त्याच्यावर आजही म्हणजे कोर्टाने सांगितल्यावर सुद्धा कोर्टाने 2 अधिकाऱ्यांवर तर 50-50 हजार रुपयाची दंडात्मक कारवाई केली अध्यक्ष महोदय, परंतु त्याला काही ढिम्म नाही आहे. आयुक्तांवर ताशेरे ओढलेले आहेत, परंतु तरी देखील माननीय शासन, माननीय उपमुख्यमंत्री आज देखील या सभागृहामध्ये ते निर्देश देत आहेत अनधिकृत बांधकामाच्या संबंधामध्ये कोणाचाही मुलाईजा ठेवला जाणार नाही म्हणून. मग अधिकारी आता कोणाची वाट बघतायत, कोणाची त्यांना आता निर्देश हवे आहेत. पण आधी कुठल्याही प्रकारचं प्लिंथ काय 7-7 माळ्याच्या इमारती होऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. ही शेवटी नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. एकामागे एक इमारती पडल्या जाणार. त्या ठिकाणी लकी कंपाऊंडची इमारत ज्या वेळेला पडली इतके लोक मेले, परंतु त्याच्याच बाजूला या इमारती उभ्या राहिल्या अध्यक्ष महोदय. पण आमची ख्याती अशी आहे की आजपर्यंत म्हणजे कोर्टाने सांगितलं तरी देखील कारवाई कुठली नाही. एकही सहाय्यक आयुक्तावर कारवाई नाही, एकही सहाय्यक आयुक्त निलंबन नाही, एकही कुठल्याही अधिकाऱ्याला काही केलेलं नाही. माझी या निमित्ताने मागणी आहे की शासनाने कठोर अशा प्रकारची एकदा कारवाई करा, ठाणेकरांना दिलासा द्या की या ठिकाणी कारवाई केली जाते. जो अधिकारी कामामध्ये निष्प्रभ आहे, काम जाणीवपूर्वक करत नाही, हे जे काही या बांधकामाच्या मध्ये जी काही ही माफिया टोळी आहे, ही टोळी उद्ध्वस्त जर केली नाही तर या शहराचं आम्ही जे स्वच्छ सुंदर ठाणे शहर झालं पाहिजे, ऐतिहासिक सांस्कृतिक शहर आहे, या शहराची एक परंपरा आहे, तर आम्ही काय सांगणार. अशा पद्धतीने विद्रुपीकरण जर होत असेल आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये मी लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय. आणि मी ही देखील मागणी करतो अध्यक्ष महोदय की जे आजी माजी अधिकारी आहेत
त्यांच्या प्रॉपर्टीची देखील आपण तपासणी करावी की यांची प्रॉपर्टी काय काय झालेली आहे. माजी अधिकारी जे आहेत ते त्यांची ड्युटी संपली, रिटायर झाले की सगळं संपलं, पण आम्हाला डोळे देखत दिसतंय की त्यांची कुठे कुठे प्रॉपर्टी आहे, कुठे कुठे गाळे आहेत, कुठे कुठे काय काय आहे. त्यांची कुठेही काही कारवाई नाही. अध्यक्ष महोदय, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, हे बंधनकारक आहे. त्यांनी दरवर्षी प्रॉपर्टी डिक्लेअर करायला पाहिजे, परंतु काशी कुठलीही त्यांची झालेली नाही. माझी या निमित्ताने देखील अध्यक्ष महोदय निरनिराळ्या ठिकाणी आहे, निरनिराळ्या पैसे, निरनिराळ्या बांधकामाला, निरनिराळ्या ठिकाणी हॉटेल्सना, रिसॉर्टना पैसे लागलेले आहेत. यांची चौकशी कोण करणार? कारण यांना एकदाच परीक्षा द्यायला लागते अध्यक्ष महोदय. आम्हाला दर 5 वर्षाने सामोरं जायला लागतं, यांना कधीच जायला लागत नाही. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय माझी या निमित्ताने मागणी आहे, पदभरतीच्या संबंधामध्ये देखील अध्यक्ष महोदय या प्रस्तावामध्ये अनेक गोष्टी आहेत. पदभरतीच्या संबंधी ठाण्यामध्ये तर जवळजवळ 4-5 हजार लोकांची भरती बाकी आहे निरनिराळ्या खात्यामध्ये. जर आपल्याला हे सगळं शिवधनुष्य पेलायचं असेल तर माणसं पाहिजेत, त्या ठिकाणी काम करणारी, त्या ठिकाणच्या पदावर माणसं बसवली पाहिजेत. आणि त्यामुळे ही पदभरती देखील तातडीने अध्यक्ष महोदय केली जावी अशा प्रकारची मी या निमित्ताने विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आमच्या शासनाच्या माध्यमातून चांगले चांगले प्रकल्प येत असले तरी त्या प्रकल्पांचं कृपा करून अधिकाऱ्यांना आपण स्पष्ट निर्देश द्या की वाटोळं करू नका. शासनाच्या प्रकल्पाकरता निरनिराळ्या बाधित झालेल्या लोकांना बाधित केलं जातं. अहो, त्यांना 10-10 वर्ष जागा मिळालेली नाही आहे. मी स्वतः 2-2, 3-3 मीटिंग घेऊन त्या ठिकाणी त्या लोकांना, काही लोकांना जागा दिल्या, त्या लोकांना अजून जागा दिलेली नाही. मग गाळेधारक असतील, त्यांचे निवासी असतील, ह्या मालमत्ता विभागाची तर श्वेतपत्रिका काढायला पाहिजे की किती जागा आहेत आणि कोणाला दिलेल्या आहेत. ही बोगसगिरी सर्वदूर सगळीकडे चाललेली आहे. अध्यक्ष महोदय, बोगस माणसं भरण्याचं काम चालू आहे. BSUP मध्ये देखील घोटाळे तर झाले, तिथे बोगस प्रकारचे माणसं त्या ठिकाणी भरती केले जात आहेत. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टींवर एक कडक अशा प्रकारचा वचक हा या निमित्ताने शासनाने देण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, एवढी माझी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. अमीन पटेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 293 के विरोधी पक्ष के प्रस्ताव पर का समर्थन करने के लिए और अपने विचार रखने के लिए मैं आपके सामने खड़ा हूँ. अध्यक्ष महोदय, ये असेंबली सेशन तकरीबन ख़त्म होने आए, 4 दिन सिर्फ बचे हैं. पिछले 2 हफ्ते का कामकाज हमने यहाँ पर देखा और लगभग सभी सत्ता और विपक्ष के लोगों ने अपनी अपनी बातें रखी. अध्यक्ष महोदय, पुरानी मांगनी के ऊपर चर्चा हुई, प्रस्तावों पे चर्चा हुई, बिलों पे चर्चा हुई, लक्ष्यवेदी पे चर्चा हुई. अध्यक्ष महोदय, सभी की बात सुनकर कोई भी MLA संतुष्ट पूरी तरह से वो दिखाई नहीं दिया. हर MLA ने अपने इलाके के अंदर, अपने शहर के अंदर, अपने देहात के अंदर हर MLA ने अपनी बात में ये रखा ज़रूर है कि ये काम नहीं हुआ है. मुझसे पहले भी जो लोग ने बोला, आज उन्होंने भी यही बात बताई है कि सरकार के तरफ से तो रिप्लाई आता है मगर नीचे सरकारी अधिकारी है वो काम नहीं करते. इसकी क्या वजह है अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, पिछले कई सालों से मुंबई में लगभग 3 साल से, नई मुंबई में उससे ज़्यादा और बाकी जगह कांदिवली, डोंबिवली, हर जगह पे चुनाव ही नहीं हुए. ये चुनाव नहीं होने के वजह से जो महानगर पालिका के ऑफिसर्स है, नगर पालिका में है, ग्राम पंचायत में है, ये सब लोगों को सरसकट पावर मिल गया है अपनी मर्जी से काम करने के लिए. क्योंकि उसके ऊपर कोई पूछने वाला, कोई अंकुश लगाने वाला, कोई सवाल जवाब करने वाला नहीं है. आप और हम सब महानगर पालिका से आए हैं. तो अध्यक्ष महोदय, जब वो हाउस लगता था और 63K या कोई हम लोग को ये लगाते थे तो ऑफिसर को पता चलता था कि आज मुझको जवाब देना पड़ेगा. उसके ऊपर DMC हो, जॉइंट कमिश्नर हो, उसके ऊपर सीरियस होता था. मगर आज कोई लगाम नहीं है प्रशासन के ऊपर, जिसकी मर्जी में जो आया. जहाँ 227 नगर सेवक मुंबई में काम करते थे, इलाके में जाके काम करते थे, आज पूरा काम मुंबई महानगर पालिका के 10 ऑफिसर मिलकर कर रहे हैं. अध्यक्ष महोदय, मेरी आपके माध्यम से, मैं जानता हूँ कि सरकार का इसमें कोई रोल नहीं, इलेक्शन कमीशन को जल्दी से जल्दी चुनाव लगाने हैं. महाराष्ट्र में लोकल सेल्फ बॉडी के चुनाव जल्द से जल्द होना चाहिए ताकि ये जो भ्रष्टाचार जो हो रहा है
जो करप्शन हो रहा है उस पर काबू लगाया जाए। अध्यक्ष महोदय, आपको मालूम है, आप भी उस मीटिंग में थे जब अध्यक्ष महोदय ने मीटिंग लगाया था मुंबई के रस्तों को लेकर। सभी मुंबई के एमएलए थे, डिप्टी चीफ मिनिस्टर शिंदे साहब भी थे और मुंबई महानगर पालिका आयुक्त और उनके एडिशनल म्युनिसिपल कमिश्नर आए थे। अध्यक्ष महोदय, क्या उस मीटिंग के बाद में रस्तों का काम अच्छी तरह से हुआ है क्या? वो सबसे बड़ा प्रश्न चिन्ह है। अध्यक्ष महोदय, मुंबई के रास्ते के अंदर का जो करप्शन है उसके ऊपर मुंबई महानगर पालिका ने एक व्हाइट पेपर, श्वेत पत्रिका निकाल करके जो लोग उसमें दोषी है उस पर कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए। अध्यक्ष महोदय, मुंबई के अंदर सीमेंट कंक्रीट का जो रोड हुआ है उसका जो बड़ा भ्रष्टाचार हुआ है उसके ऊपर कहीं न कहीं इन जो कॉन्ट्रैक्टर थे उस पर कार्रवाई होना जरूरी है। अध्यक्ष महोदय, सिर्फ रास्ते की बात नहीं है, नाला सफाई के ऊपर जो है एजेंसी इंक्वायरी कर रही है, जो हमारी ड्रेनेज जो साफ होती है उसके ऊपर इंक्वायरी चल रही है। अध्यक्ष महोदय, जो डेवलपमेंट के वर्क के नाम पे जो पैसा दिया जा रहा है वो ये ड्रेनेज में जा रहा है और उसकी सफाई जो है कॉन्ट्रैक्टर कर रहे हैं। अध्यक्ष महोदय, मैं एक छोटा सा उदाहरण आपके सामने रखना चाहता हूँ। मेरे मतदार संघ में जे हॉस्पिटल से लेके क्राफर्ड मार्केट तक के नीचे जो हजरत मखदूम शाह माइमी फ्लावर उसके नीचे का ब्यूटिफिकेशन का काम है, प्रपोजल मेरा था। मुझको ऐसा लग रहा था कि 1.5-2 करोड़ रुपए के अंदर ये पूरा काम हो जाएगा। कंसल्टेंट अपॉइंट हुआ, कॉन्ट्रैक्टर अपॉइंट हुआ। अध्यक्ष महोदय, 1.5-2 करोड़ का काम का 13 करोड़ रुपए का कॉन्ट्रैक्ट बुलाया गया। 13 करोड़ रुपए, 13 करोड़ रुपया, 13 करोड़ का कॉन्ट्रैक्ट तो कॉन्ट्रैक्ट दे दिए। आज वहां जाके देखो तो उस कॉन्ट्रैक्टर ने सिर्फ और जाड़ और जाली लगा के उस काम को फिनिश कर दिया है। मेरे 6 पत्र लिखने के बाद में कि इसकी कार्रवाई होनी चाहिए, कॉन्ट्रैक्टर की कार्रवाई होनी चाहिए, मुंबई महानगर पालिका के जो लोग हैं उनकी कार्रवाई होना चाहिए, कंसल्टेंट की कार्रवाई होना चाहिए। 13 करोड़ का काम है अध्यक्ष महोदय, सीधा सीधा ईओडब्ल्यू के पास वो केस जाना चाहिए। एकदम साफ दिख के आता है। कॉन्ट्रैक्टर, हंसी की बात तो यह आती है अध्यक्ष महोदय कि जब कंप्लेंट किया तो एक फोटो आया मेरे पास, एक फोटो आया कि बकरी जो है वो झाड़ खा रही है। मोहम्मद अली रोड, भिंडी बाजार, क्राफर्ड मार्केट के ऊपर ट्रैफिक में आदमी को चलने की जगह नहीं और वो फोटो लाके दे रहे हैं कि बकरी जो है झाड़ खा रही है। अध्यक्ष महोदय, लूटने का कोई तरीका होता है, कैसा लूटा जा रहा है। दिन दहाड़े डाका गिर रहा है मुंबई महानगर पालिका की तिजोरी के ऊपर और प्रशासन चुप बैठा है। अध्यक्ष महोदय, ये जो करप्शन की जो मैं बात कर रहा हूं उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, क्योंकि ये पैसा जाकर जनता का पैसा है, ये पैसा आम टैक्स पेयर का पैसा है, इस पर कार्रवाई होनी चाहिए। अध्यक्ष महोदय, अभी केलकर साहब चले गए, बता रहे थे कि बहुत सारी बिल्डिंग उनके वहाँ थाना के अंदर है, इलीगल बिल्डिंग में। आज 2 नंबर की लक्ष्यविधि थी एक पराग अलवानी साहब की, 9 नंबर की 2 नंबर का क्वेश्चन था पराग अलवानी साहब का, 9 नंबर का क्वेश्चन था अतुल भाटकर साहब का। ये जो इलीगल कंस्ट्रक्शन हो रहे हैं मुंबई के अंदर, इसके ऊपर मुंबई महानगर पालिका ने रोक लगानी चाहिए। आज सम्मानीय मंत्री महोदय ने बोला है, देखते हैं कि कितनी कार्रवाई होती है, किस पे एक्शन लिया जाता है, कौन ऑफिसर, कौन पुलिस ऑफिसर, कौन बीएमसी के ऑफिसर, किस पे क्या क्या कार्रवाई होती है। अभी मेरी बात हो रही तो मैंने बताया कि बड़ी बड़ी गाड़ी खरीदी जा रही जेई के हिसाब से। अध्यक्ष महोदय, ये पैसा ले करके लोगों को लूटने का जो काम चल रहा है इलीगल कंस्ट्रक्शन का, उस पर रोक लगाना बहुत ज़रूरी है। अध्यक्ष महोदय, जो पुरानी बिल्डिंग, डिलेपेड बिल्डिंग है मुंबई के अंदर, जो पीएमजीपी की बिल्डिंग है, जो सेस बिल्डिंग है, जो नॉन सेस बिल्डिंग है, जो माडा की बिल्डिंग है, उनको रिपेयर के लिए गवर्नमेंट की तरफ से फंड जाता है। हर हमारी मैं हूँ, कालिदास कोलमकर है, यहाँ तक कि हमारे अध्यक्ष है और बाकी सब लोग हैं, उस फंड की बढ़ाने की बात करते हैं। फंड बढ़ना चाहिए, मेरी भी लगातार मांग रहती है कि रिपेयर के लिए पैसा देना चाहिए। अध्यक्ष महोदय, मगर उसके साथ साथ में जो ये कॉन्ट्रैक्टर का फ्रॉड है, मैं बहुत ही जिम्मेदारी के साथ में इस सदन में, एक सदन के बहुत 4 टर्म के हम लोग एमएलए में बहुत जिम्मेदारी से कहना चाहता हूँ अध्यक्ष महोदय, ये माडा का जो फ्रॉड है कॉन्ट्रैक्टर और ऑफिसर का, उसको एक्सपोज करना बहुत जरूरी है। सिर्फ बी वार्ड में करोड़ों रुपए का खाली बोगस बिल पास हुआ है, सिर्फ बोगस बिल। उस बिल्डिंग का रिपेयर हुआ नहीं है, उस बिल्डिंग के ऊपर एक चूना तक लगाया नहीं गया है और लाखों रुपए निकाले गए। अध्यक्ष महोदय, बार बार माडा के सामने बात लाने के बाद भी उसके ऊपर कोई जांच, कोई इंक्वायरी, कोई पूछताछ नहीं हो रही है। वो ऑफिसर के ट्रांसफर, ऑफिसर रिटायरमेंट, कॉन्ट्रैक्टर अपने घर पे, माडा का पैसा, पब्लिक का पैसा उनके घरों में, और उस बिल्डिंग डिलेपेड, टूटी फूटी अपनी वहीं पर खड़ी हुई है। कब गिरेंगी, लोग मरेंगे, उसका कोई ठिकाना नहीं है। अध्यक्ष महोदय, जो माडा का जो खास करके बी वार्ड, डी वार्ड, ई वार्ड के अंदर जो कॉन्ट्रैक्टरों ने बोगस बिल डाल के बिल पास किया, मैं बहुत जिम्मेदारी के कहता हूँ, सब बोगस बिल पास हुए
उसके ऊपर कार्रवाई करना बहुत ज़रूरी है। और एक कार्रवाई आप एग्जीक्यूटिव इंजीनियर को दोगे, डीवाईसी को दोगे, सीओ को जिससे नहीं, हाउसिंग सेक्रेटरी के माध्यम से ये इंक्वायरी होनी चाहिए। जो दोषी है उनसे पैसा वसूल करके और जूनी पुरानी जो डीलबेट बिल्डिंग है उसको बनाना चाहिए, इसका एक काम करना चाहिए। अध्यक्ष महोदय, हॉस्पिटल की अगर हम बात करते हैं, अध्यक्ष महोदय, मुंबई में एक नायर हॉस्पिटल है। उस नायर हॉस्पिटल में मैं देख रहा था कि मुंबई के जो एमएलए, उसको एक बार उनकी शक्ल देख लूं, मगर बहुत कम लोग दिख रहे हैं। अध्यक्ष महोदय, उस नायर हॉस्पिटल में 3 साल से एमआरआई का मशीन नहीं है। कैन यू इमेजिन? 3 साल से एक इतने बड़े हॉस्पिटल में, मुंबई महानगर पालिका का हॉस्पिटल, उसमें एमआरआई का मशीन नहीं है और लोगों को बाहर एमआरआई करने भेजा जा रहा है। जिसके पास पैसा है वो बीएमसी के हॉस्पिटल में जाएगा काय के लिए? यहाँ वहाँ से खर्चा करके उसका एमआरआई करा ले, और जिसके पास एमआरआई करने को पैसा नहीं उसका इलाज नहीं होता है। सीटी स्कैन मशीन में एक महीने की वेट लगी हुई है। अध्यक्ष महोदय, पोस्ट खाली है, भर्ती नहीं हो रही है, वहाँ पर दवाई नहीं है, वहाँ पे रीएजेंट नहीं है। अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका का इतना बड़ा बजट हेल्थ के लिए, और जब मुंबई महानगर पालिका के लोगों को हेल्थ के नाम पे जब जीरो मिलता है अध्यक्ष महोदय, तो फिर इसके बाद आप और हम आगे क्या बोल सकते हैं? ये सरकार जो वादे कर रही है लोगों से, उस वादे की अगर पूर्णता नहीं होती है, एक आम आदमी को हॉस्पिटल में, मुंबई महानगर पालिका के हॉस्पिटल में इलाज नहीं मिलता है, ना एमआरआई मिलता है, ना सीटी स्कैन मिलता है, ना एक्सरे मिलता है, ना ब्लड टेस्ट मिलता है, ना दवाई मिलती है, ना नर्स और वार्ड बॉय जो है वहाँ पर है, तो अध्यक्ष महोदय, ऐसा मुंबई महानगर पालिका का, एशिया का सबसे बड़ा महानगर पालिका का, उसके अस्पताल की हालत है, तो क्या अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका के अस्पताल की हालत तो ये है, मगर स्टेट गवर्नमेंट की भी हॉस्पिटल की हालत है इससे मिलती जुलती है। अध्यक्ष महोदय, आज जे हॉस्पिटल में अगर आप देख लीजिए तो आज भी वहाँ पे एमआरआई के लिए और सीटी स्कैन के लिए लंबी लंबी कतारें लगी हुई है। मामूली रीएजेंट बहुत सस्ता आता है जो ब्लड टेस्टिंग के लिए जरूरी है, उसके वो भी नहीं है। अध्यक्ष महोदय, आधे से ज्यादा 50% से ज्यादा दवाई जे हॉस्पिटल में अवेलेबल नहीं है। मैं बहुत जिम्मेदारी के साथ आपको कहना चाहता हूँ, सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल का काम चल रहा है, 2023 में पूरा होने वाला था अध्यक्ष महोदय, और 2025 का भी आधा साल गुजर चुका है, 2026 में ही पूरा होगा कि नहीं होगा? अध्यक्ष महोदय, इसके ऊपर सरकार और मिनिस्ट्री और डिपार्टमेंट कुछ सीरियसनेस दिखा के मुंबई के लोगों का, क्योंकि जे हॉस्पिटल में सिर्फ मुंबई के लोग नहीं आते, पूरे महाराष्ट्र के लोग आते हैं। अध्यक्ष महोदय, एक एक बेड पे 2-2 लोग और जमीन पे लोग सोए हुए पड़े हुए, वो सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल बनने के बाद में पूरे महाराष्ट्र के लोगों को उसका फायदा मिलेगा। जो कॉन्ट्रैक्टर को काम दिया गया है 2023 में पूरा होने वाला काम 2026 तक भी पूरा नहीं होता अध्यक्ष महोदय, उसके लिए कोई कार्रवाई होगी कि नहीं होगी? अध्यक्ष महोदय, जैसा कि मेरे पैरा केलकर साहब ने बताया कि मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री यहाँ पर भाषण दे देते, अपना आश्वासन दे देते, जिम्मेदारी के साथ बोल देते कि ये कार्रवाई होगी, मगर नीचे प्रशासन उसके ऊपर जीरो देखता है, जीरो। यहीं से उस वक्त के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने कहा था कि रेसिडेंस के अंदर स्मार्ट मीटर नहीं लगेंगे। आज भी इलेक्ट्रिक के बिल के साथ में नोटिस आ रहा है बीएसटी का कि आपके घर के अंदर स्मार्ट मीटर लगने वाला है। अध्यक्ष महोदय, स्मार्ट मीटर लगाने से हो क्या गया? ये स्मार्ट, सबसे पहला तो मैं ये कहना चाहता हूं, आपको बताना चाहता हूं कि स्मार्ट मिनिस्टर ने स्मार्ट मीटर क्यों लगाए जा रहे हैं? जहां पर 30% का 30% का इलेक्ट्रिकल लॉस है, उसको 15% लाने के लिए ये स्मार्ट मीटर लगाए जा रहे हैं। अध्यक्ष महोदय, बीएसटी में लॉस कितना है? 3.5%। टाटा में लॉस कितना है? 1%। अडानी में लॉस कितना है? 2%। अध्यक्ष महोदय, कानून के हिसाब से ये स्मार्ट मीटर लगने ही नहीं चाहिए। ये स्मार्ट मीटर लगा के 1,000 रुपए का बिल 5-5 हजार रुपए का हो गया है, और उससे गरीब आदमी इलेक्ट्रिक का बिल भर नहीं सकता है। अध्यक्ष महोदय, मुंबई में लाइट चली जाती, 3 दिन तक लाइट नहीं आती। मुंबई जैसे शहर में जब बीएसटी का लाइट खंडित हो जाता है, बारिश में पानी भर जाता है, 3 दिन तक लाइट आती नहीं है। पूरे मुंबई के अंदर जंपर लाइन लगी हुई है, केबल डालने को उनको होता नहीं है, और इलेक्ट्रिक के बिल में 500% की वाट लगा करके अध्यक्ष महोदय वहां पर स्मार्ट मीटर लगाए थे। ये जब उप मुख्यमंत्री और आज के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने रेसिडेंट स्मार्ट मीटर पे रोक लगाई है, तो मुंबई के अंदर स्मार्ट मीटर नहीं लगना चाहिए। और जो भी एजेंसी स्मार्ट मीटर को जबरदस्ती लगाने की कोशिश होती है, उन ऑफिसर के ऊपर एफआईआर दर्ज होना चाहिए। ये मेरी आज के इससे मेरी मांग है। अध्यक्ष महोदय, 2 दिन के पहले यहाँ पे लक्ष्य विधि थी। लक्ष्य विधि में सब लोग ने, बहुत सारे लोगों ने बात किया।
जितने भी रिलीजियस स्ट्रक्चर है, वो मंदिर हो, मस्जिद हो, चर्च हो, गुरुद्वारा हो, क्रॉस हो, बुद्ध विहार हो, इसका प्रोटेक्शन होना चाहिए अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, पिछले दिनों में हमने देखा कि बहुत सारे मस्जिदों से, मंदिरों से, चर्च से, गुरुद्वारा से जो भोंगे निकाले गए। अध्यक्ष महोदय, सुप्रीम कोर्ट का ऑर्डर है, उसके अगेंस्ट उसको देखते हुए निकाले गए। यहाँ पर मुख्यमंत्री जी ने यह आश्वासन दिया है कि कोर्ट के अंदर जा करके ये जो डेसिमल है 45 डेसिमल 55 डेसिमीटर की जो लिमिट है उसको बढ़ाने की बात करेंगे। अध्यक्ष महोदय, यहाँ पर जो हम लोग अभी बात कर रहे हैं उसका डेसिमीटर जो है मेरे को लगता है 55 क्या 90-100 का उसका डेसिमल होगा। अध्यक्ष महोदय, ये सभी जो रिलीजियस प्लेसेस है उसके ऊपर आस्था का सवाल है, उसके ऊपर श्रद्धा का सवाल है। लाउड स्पीकर की ज़रूरत हर जगह लगती है, फिर वो मंदिर हो, मस्जिद हो, चर्च हो, गुरुद्वारा हो, बुद्ध विहार हो, हर जगह ज़रूरत होती है, अनाउंसमेंट सिस्टम की होती है, अजान के लिए होती है, पूजा के लिए होती है, अर्चना के लिए होती है। अध्यक्ष महोदय, ये सरकार जो है ताबड़तोड़ कोर्ट में जा करके इसके अंदर रिलेक्शन की बात करके इसको हल करना चाहिए। अध्यक्ष महोदय, एक बहुत दिन से आज मुंबई की ब्यूटिफिकेशन के बहुत काम होते हैं, इतना बड़ा कोस्टल रोड बन गया। कोस्टल रोड के आजू बाजू की जगह खोली जाएगी लोगों को सैर करने के लिए। हाजी अली दरगाह के परिसर का ब्यूटिफिकेशन काम आज से 9 साल पहले शुरू हुआ है। अलका लांबा को सुधीर मुंगीटवार फाइनेंस मिनिस्टर थे, हमारी मीटिंग होने के बाद उन्होंने उसको अपॉइंट किया, उसका बजट हुआ, आज तक उस काम का शुरुआत तो हो गई मगर पूरा होने का नाम नहीं ले रहा है। मेरी आपके माध्यम से, इतना आइकॉनिक जगह है, हज़ारों टूरिस्ट सभी धर्म के लोग हाजी अली दरगाह पे आते हैं। हिंदू भी आता है, मुसलमान भी आता है, सिख भी आता है, क्रिश्चियन भी आता है, पारसी भी आता है, बुद्ध भी आता है, इंडियन भी आते हैं, फॉरेनर भी आते हैं, सब आते हैं। वो बाहर से इतना अच्छा खूबसूरत दिखता है, उसका ब्यूटिफिकेशन का काम जो हाथ में सरकार ने लिया है उसको जल्द से जल्द पूरा करना चाहिए। मेरी आपसे इसके ऊपर जो है एक निवेदन है, एक रिक्वेस्ट है, एक दरख्वास्त है। अध्यक्ष महोदय, बड़े दिनों से हमारी बात होती है कि जो पुलिस हाउसिंग, सफाई कामगार की हाउसिंग, इसके ऊपर गवर्नमेंट ने ध्यान देना चाहिए। अध्यक्ष महोदय, रात दिन पुलिस हमारी सेवा में लगी हुई रहती है, हमको सुरक्षित रखती है, और आज उसके हाउसिंग के ऊपर हम उनको क्या दे रहे हैं, उनके हेल्थ के ऊपर हम क्या दे रहे हैं, उनके एजुकेशन के ऊपर हम उनको क्या दे रहे हैं। अध्यक्ष महोदय, पुलिस पत्नी महासंघ की बार बार रिक्वेस्ट है कि जो रीडेवलपमेंट होता है, जिस तरह से बीडीडी चाल में घर दिया गया है उसी तरह से बीआईटी चाल में भी उनको अपने मालकी हक्की का घर मिलना चाहिए। गवर्नमेंट ने पुलिस पत्नी महासंघ के साथ में मुख्यमंत्री जी ने जल्द से जल्द एक मीटिंग लगानी चाहिए। उनकी जो पीड़ा है, उनकी जो तकलीफ है, उनको सुन के एक उनके हक और निर्णय में फैसला लेना चाहिए। अध्यक्ष महोदय, कोविड में पूरा शहर बंद था, पुलिस और सफाई कामगारी काम कर रहे थे, आप और हम से जितना होता था हम लोग काम कर रहे थे, मगर सफाई कामगार ने एक दिन छुट्टी नहीं किया। अध्यक्ष महोदय, आज लाड पागे समिति के अनुसार उनको अपने मालकी हक का घर मिलना चाहिए। आज आश्रय योजना के अंदर अध्यक्ष महोदय घर बन रहे, मगर वो रेंट उनको भाड़े तत्व पे ही घर मिलेंगे। जो सफाई कामगार है उनको भी अपने मालकी हक्की का घर मिलना चाहिए, उसका भी फैसला सरकार ने बहुत जल्द करना चाहिए। अध्यक्ष महोदय, बेरोजगारी तो बहुत है, उसको दूर करने का प्रयत्न होना चाहिए। अध्यक्ष महोदय, खास करके हमारी बहनें जो बेरोजगार है उसको काम देने का काम होना चाहिए। अध्यक्ष महोदय, जो फार्मेसी दुकानें हैं, जो मेडिकल स्टोर है, महाराष्ट्र में 40,000 है, 40,000, मुंबई में सिर्फ 10,000 है। वहाँ पे हर मेडिकल स्टोर के अंदर, फार्मेसी के अंदर एक फार्मासिस्ट की जरूरी होती है। हमारी बहुत सारे बहनें जो है, बच्चियाँ जो है, वो फार्मेसी करके कॉलेज से बाहर निकली है। अध्यक्ष महोदय, गवर्नमेंट ने 50% उन दुकानों में महिलाओं को रोजगार के लिए कंपलसरी करना चाहिए। अगर 50% उन फार्मेसी स्टोर्स में हमारी बहनों को नौकरी दी जाएगी तो कम से कम 40,000 बहनों को वहाँ पे नौकरी मिल सकती है। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बर्ने साहब इधर बैठे थे, अभी कहीं गए पता नहीं मेरे को। पिछले दिनों में मैं रईस शेख साहब, सना मलिक साहिबा, हम लोगों ने एक मीटिंग ली थी उनके साथ में उर्दू एकेडमी को लेकर के। उर्दू एकेडमी को यहाँ तक शिफ्ट करने की बात हो रही है। अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से गवर्नमेंट को कहना चाहता हूँ कि उर्दू एकेडमी की जगह जब तक मिल नहीं जाती है, जब तक वो पूरी तरह से बन नहीं जाती है मंत्रालय के आसपास, जब तक उर्दू एकेडमी ओल्ड कस्टम हाउस से शिफ्ट होना नहीं चाहिए। अध्यक्ष महोदय, उर्दू आने से लोगों को लगता है सिर्फ उर्दू का काम होता है। ये उर्दू एकेडमी बनी क्यों थी और बनाया कितना था? शंकरराव चौहान साहब ने उर्दू एकेडमी को बनाया था। और क्यों बनाया था? मराठी और उर्दू का जो लिटरेचर है वो एक दूसरे लैंग्वेज में ट्रांसलेट करके लोगों को देने का, कि मराठी का अन्नाभाऊ साठे इतने बड़े
लिटरेचर, मराठी के लिटरेचर, उनकी बुकों को उर्दू में ट्रांसलेट करना, बड़े बड़े शायर और बड़े बड़े लोगों ने, जो साहित्यकारों ने उर्दू में लिखा उसको मराठी में लिखा के दोनों के अंदर प्यार मोहब्बत और उसको बढ़ाने का काम ये उर्दू एकेडमी का काम था। उसको काम आज बंद है, वहाँ पे स्टाफ नहीं है, वहाँ पे फंड नहीं है, तो उसके लिए गवर्नमेंट ने काम करना चाहिए। मौलाना आज़ाद माइनॉरिटी फाइनेंशियल कॉरपोरेशन के ऊपर अध्यक्ष महोदय एजुकेशन के नाम पे 0, बिजनेस लोन के नाम पे 0, कोई भी काम के नाम पे 0। गवर्नमेंट ने उसको सीरियसली लेके अजीत दादा ने हाउस के अंदर अनाउंस किया था कि हम 500 करोड़ रुपया देंगे, ताबड़तोड़ वो पैसा दे के वहाँ पे जो ज़रूरतमंद लोग हैं उनके लिए काम होना चाहिए। अध्यक्ष महोदय ये जो प्राइवेटाइजेशन ऑफ MCGM का एक काम चल रहा है, जो म्यूनसिपालिटी BMC के सब काम को प्राइवेटाइज कर देना, कंसल्टेंट अपॉइंट करने का, रिपोर्ट लेने का, प्राइवेटाइजेशन कर देना। अध्यक्ष महोदय अब जो मोटर लोडर को प्राइवेटाइजेशन का काम करने जा रहे हैं, तकरीबन 16,000 लोग, 16,000 लोग मुंबई महानगर पालिका के जो 8,000 जो उसके पेरोल पे और 8,000 कॉन्ट्रैक्टर लोग बेकार होने जा रहे हैं। अध्यक्ष महोदय ऐसा प्राइवेटाइजेशन करके फ़ायदा क्या, जिससे हमारे खुद मराठी भाई लोग हैं वो बेरोजगार हो जाएंगे, उनकी नौकरी चली जाएंगी। एक तरफ तो हम मराठी के ऊपर बहुत बड़ी बात करते हैं, मराठी लोगों के ऊपर बड़ी बात करते हैं, हमारे 16,000 मराठी भाइयों को बेरोजगार होने का काम ये मुंबई महानगर पालिका करती है, इसको कहीं ना कहीं रोक लगाना चाहिए। अध्यक्ष महोदय एक इशू जो बहुत बड़ा है कि मुंबई गोवा हाईवे जो है, अध्यक्ष महोदय मुंबई गोवा हाईवे को जल्द से जल्द उसको कंप्लीट करना चाहिए। उस पर खड्डे देखिए, उस पर एक्सीडेंट देखिए, लोग मरते हैं, उस पर ध्यान दीजिए अध्यक्ष महोदय, उसका बहुत इंपॉर्टेंट है, उसको करना चाहिए अध्यक्ष महोदय एक FDA का सर्कुलर है, FDA का एक सर्कुलर है कि जो मेडिसिन बाहर के स्टेट से हमारी स्टेट में आती है वो हर एक मेडिसिन कहाँ से कितनी क्या मेडिसिन आई है उसको पोर्टल पे रिपोर्ट करना है। अध्यक्ष महोदय मैं एकदम दावे के साथ में बताता हूँ कि एक भी व्यापारी या हार्डली कोई व्यापारी उसको रिपोर्ट करता है, उसका कोई रिकॉर्ड नहीं है कि कौन से स्टेट से कौन सी दवाई आ रही है, वो दवाई किस तरह से बिकती है, वो दवाई सही है कि बोगस है, उसके ऊपर कोई रिकॉर्ड नहीं मिल रहा है। FDA के पास कोई रिकॉर्ड नहीं है। अध्यक्ष महोदय एक गवर्नमेंट का जो सर्कुलर है कि दूसरे स्टेट से जो दवाई आती है वो दवाई की पूरी जानकारी हमारे FDA के पास होना चाहिए, हमारे स्टेट के FDA के पास होना चाहिए कि ये दवाई हमारे पास आती है, उसके ऊपर ध्यान देना चाहिए। अध्यक्ष महोदय मेरे मतदार संघ में एक पहला माइनॉरिटी का ITI बना था, शुरू हो गया है, टूटा फूटा है, ठीक है, मगर उसका जो नाम देने की बात थी उस वक्त के मुख्यमंत्री पृथ्वीराज चौहान थे, केंद्रीय मिनिस्टर मुरली देवरा थे, डिसाइड हुआ था कि वहाँ पे जो एक बहुत बड़े संत की दरगाह है, सूफी की दरगाह है, हाजी अब्दुल रहमान शाह दरगाह, उनके नाम पे ITI रखा जाएगा। आज तक वो नाम नहीं दिया गया है। मेरी आपसे रिक्वेस्ट है कि जल्द से जल्द जो है उसका नामकरण होना चाहिए। अध्यक्ष महोदय 2 मुद्दे कहकर मैं अपनी बात खत्म करना चाहता हूँ। अध्यक्ष महोदय जो रीडेवलपमेंट के अंदर जो नया कानून आया है जिसमें हम सब लोग उसके मेंबर थे, वो कानून को बनाया है, उस कानून के तहत जो है जल्द से जल्द 79A 79B और उसके बाद में गवर्नमेंट ने आश्वासन दिया है कि हम उसको टाइम बाउंड करेंगे। मैं फिर से मेरी एक बार आपसे निवेदन है कि उस जो रीडेवलपमेंट है वो इंडिविजुअल बिल्डिंग का हो या क्लस्टर डेवलपमेंट का, गवर्नमेंट ने उसको फ़ौरन देना चाहिए, उसके लिए रोक लगानी नहीं चाहिए। अध्यक्ष महोदय बिल्डिंग टूटती है, गिरती है, लोग मरते हैं, बहुत दुखद बात होती है, सरकार उस पर ध्यान नहीं देती है। मेरा आपसे निवेदन है कि सरकार ने इस पर ध्यान देना चाहिए। और जो बिल्डर, अभी थाना की जो बात हो रही, जो बिल्डर बिल्डिंग को IOD लेके बिल्डिंग को डिमोलिश करते हैं और जो बिल्डिंग बनाते नहीं, 3 साल में अगर उन्होंने अपना काम चालू नहीं किया तो कोई भी हो बिल्डर हो उसकी NOC कैंसिल होनी चाहिए। ये मेरी आपसे रिक्वेस्ट है। अध्यक्ष महोदय यहाँ जितने भी रूलिंग और अपोजिशन के MLA बैठे हैं सब लोगों को लोगों ने चुन के दिया। अध्यक्ष महोदय कोई भी नॉमिनेटेड नहीं, इस हाउस के 288 मेंबर है, उनको पब्लिक ने चुन के दिया है। किसको लाख वोट मिला है, किसको 1.25 लाख मिला है, किसको 1.5 लाख मिला है, किसको 2 लाख मिला है। अध्यक्ष महोदय अपोजिशन के MLA भी अगर जीत के आए तो लोगों की खिदमत करने, लोगों की सेवा करने, लोगों का काम करने के लिए आए। सरकार के तरफ से अपोजिशन के MLAs को निधि नहीं दी जा रही है। आप अगर ये सोच के टारगेट करते हैं कि अपोजिशन के MLA इनको निधि नहीं देना तो वहाँ पे लोगों का काम नहीं हो रहा। अध्यक्ष महोदय यहाँ तक कि आपके और हमारी मुंबई के अंदर छोटी छोटी ड्रेनेज का काम नहीं हो रहा है, प्लेग्राउंड का काम नहीं हो रहा है, गार्डन का काम नहीं हो रहा है। अध्यक्ष महोदय सब काम ठप पड़ा हुआ है। पिछले बार भी आपने हमको निधि नहीं दी, अपोजिशन के लोग जीत के आए हैं। लोगों की, सरकार की जिम्मेदारी है अपने महाराष्ट्र के लोगों की तरफ अपोजिशन के MLA को निधि मिलना चाहिए। ये मेरी आपसे सरकार से मांग है। आपने मुझको बोलने दिया, धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
दिलीप लांडे. महोदय धन्यवाद. प्रस्ताव क्रमांक 293 याला विरोध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, 25 वर्ष, मी जास्त बोलायची गरज नाही अध्यक्ष महोदय, माझ्यापेक्षा तुम्हालाही जास्त अनुभव आहे. 25 वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये केलेला अभ्यास विकास या विषयामध्ये नापास झाल्यानंतर आलेला हा प्रस्ताव आहे. या प्रस्तावावरती मी बोलत आहे. अध्यक्ष महोदय शासनाच्या विरोधात टाकलेला आहे. शासनाच्या विरोधात टाकलेला आहे. आव्हाड साहेब ज्यावेळेस गृहमंत्री हाऊसिंग मिनिस्टर होते त्यावेळेस गोरगरिबांना घरं द्यावीत, त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून झोपडपट्टीचा विकास व्हावा ही जिम्मेदारी त्यांची होती. जरी त्या ठिकाणी मी त्या सभागृहात होतो, त्यांना सहकार्य करत होतो, तरी निर्णय घेणं हे त्यांच्या हातात होतं. म्हणून मुंबई महानगरपालिकेमध्ये मी होतो, परंतु बोलण्याची संधी मिळत नव्हती. अध्यक्ष महोदय, तुम्हाला चांगलं माहिती आहे, आव्हाड साहेबांना अनुभव कमी आहे मुंबई महानगरपालिकेचा. त्यामुळं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगितलं जातं की स्थानिक स्वराज्य संस्थांना विकास कामाला निधी कमी मिळतोय. अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य संस्था गेले 25 वर्ष हे तुमच्याच ताब्यात होती. निधी कुठं वापरायचा, कधी वापरायचा हा तुमच्याच ताब्यात होता. फक्त आत्ता नगरसेवक नाही आहेत, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या महापौर बंगल्यामध्ये बैठक घेऊ शकत नाहीये. म्हणून नगरसेवकांची गरज आहे आणि निवडणुका झाल्या पाहिजे. हा जे दुःख आहे, हे जी त्यांची तळमळ आहे, अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो, लवकरात लवकर 2029च्या पूर्वी ह्या निवडणुका घेण्यात याव्यात अशी विनंती आहे. तोपर्यंत सरकार आपलं चांगलं चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगितलं की ज्या नगरसेवकांची मुदत संपल्यानंतर ज्या निविदा काढलेल्या आहेत, या निविदामध्ये काही गैरव्यवहार झालेला आहे. या निविदा काढत असताना काही त्यांना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार दिसत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी स्थायी समिती नाहीये मुंबई महानगरपालिकेची, त्यामुळे अंडरस्टँडिंग करण्यासाठी या निविदा महाराष्ट्र शासनाने आयुक्तांच्या माध्यमातून काढलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुठेतरी पूर्वी आम्हाला सांगायची लोक, ज्याला कावीळ झालेले आहे त्याला समोरचे पण पिवळे दिसतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी रस्त्याच्या ज्या निविदा काढलेल्या आहेत, या रस्त्याच्या निविदा काढून मुंबई शहरातील छोटे मोठे रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीट बनवायचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. आणि अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे काय झालं की पावसाळ्यापूर्वी खड्डे भरण्याचं जे टेंडर काढलं जात होतं ते अध्यक्ष महोदय ते टेंडर बंद झालं. आणि ते टेंडर बंद झाल्यामुळे कुठंतरी यांना तो भ्रष्टाचार दिसायला लागला की हे टेंडर का बंद झालं. हे टेंडर गेल्या प्रत्येक वर्षी हे टेंडर असायचं, हे नाहीये, म्हणून हे कुठंतरी आपल्याला या ठिकाणी दिसतंय. अध्यक्ष महोदय, प्लास्टिक बंदी, डॅब्रिज बद्दल या ठिकाणी शासनाकडे बोट दाखवण्यात आलं. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे, प्लास्टिक बंदी झालीच पाहिजे. डॅब्रिज रस्त्यावरती ज्या विकासाने टाकला असेल त्याला ती जिम्मेदारी दिली पाहिजे. महानगरपालिकेने ही साफसफाई ठेवली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहराचा विकास होत असताना, झोपडपट्टीचा विकास होत असताना या विकासाकडून अशा पद्धतीचं डॅब्रिज ठेवलं असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. प्लास्टिक बंदीबद्दल मी हे फक्त सांगितलं जात होतं, मी केलं.
अध्यक्ष महोदय, यापूर्वी जे पर्यावरण मंत्री होते ते आदरणीय रामदासभाई कदम, तेही काम करत होते. त्यांनी अनेक साकीनाका विभागात असेल, मरोळ इंडस्ट्रीजमध्ये असेल, अनेक ठिकाणी कार्यतत्परतेने त्या ठिकाणी कारवाई करून प्लास्टिक बंदीवरती बंदी आणण्यासाठी प्रयत्न केलेले होते. अध्यक्ष महोदय, या सरकारने प्लास्टिक बंदी ही कारवाई झाली पाहिजे, प्लास्टिक बंदी झाली पाहिजे म्हणून महिला बचत गटांना प्रोत्साहन देऊन कागदाच्या पिशव्या असतील, कापडाच्या पिशव्या असतील, या माध्यमातून धोरण राबवून केंद्रापासून ते शासनापर्यंत, शासनापासून ते महानगरपालिकेपर्यंत अशा पद्धतीच्या योजना आणून प्लास्टिक बंदीवरती कारवाई केलेली आहे. शासन करत आहे. या माध्यमातून गरीब महिला बचत गटाच्या महिलांना रोजगार मिळत आहे. हे शासनाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे, दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगितलं गेलं की मुंबई शहरातील झोपडपट्टीचा विकास थांबलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं मुंबईमधील झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या हस्ते एक नारळ वाढवला होता. साहेब, काय झालं पुढं? सरकार तुमचं होतं, मुख्यमंत्री तुम्ही होता, सत्ता तुमच्या हातात होती, रिमोट कंट्रोल तुमच्या हातात होता. काय झालं बाळासाहेबांच्या स्वप्नाचं? अध्यक्ष महोदय, गेले अनेक वर्ष या अशा योजना थांबल्या होत्या. विक्रोळीचं कन्नमाव नगर असेल, रमाबाई कॉलनीच्या बाजूचं नगर असेल, माझ्या विभागातील प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या स्वतःच्या घरातलं सांगतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, या आघाडी सरकार बसून, आव्हाड साहेब ऐका आता, आघाडी सरकार बसून 2008 बसून 2009 बसून अध्यक्ष महोदय गोरगरिबांसाठी घरं बांधली होती, इमारत बांधून झाल्या होत्या. अध्यक्ष महोदय, इमारत बांधून झाल्या होत्या. जातीचं राजकारण केलं, गोरगरिबांना घरं नाही दिली. अध्यक्ष महोदय, 20 वर्षानंतर लोकांनी धनुष्यबाणाच्या माध्यमातून माझ्या डोक्यावरती आशीर्वाद ठेवला आणि त्याच प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन या सभागृहात आलो. या सभागृहात आल्यानंतर सर्वात पहिलं ज्या लोकांनी विश्वास ठेवला होता, ज्या लोकांना शासनाने शब्द दिला होता की त्या मिठी नदीमधील ज्या लोकांच्या घरावून पाणी जात होतं, जे लोकांची मुलं बाळ वाहून जात होती, त्या लोकांना घर देण्यासाठी केंद्र शासन आणि शासनाच्या माध्यमातून बांधलेल्या इमारती द्याव्यात. अध्यक्ष महोदय, मी लोकांना शब्द दिला होता की माझा जीव जरी द्यायला लागला, माझं कुटुंब जरी बलिदान करायला लागलं तरी देईल, तुम्हाला तुमचं घर देईल. अध्यक्ष महोदय, ते पूर्ण करण्यासाठी आघाडी सरकारमध्ये मी असताना, तुम्ही नव्हते, मी असताना मुख्यमंत्र्याकडे अनेक वेळा पाया पडलो, रडलो. अध्यक्ष महोदय, लोकांना शब्द देण्याचा पूर्ण करण्यासाठी, मुख्यमंत्र्याला जाग येण्यासाठी माझं बसलेलं पोरगं आहे तिथे, त्या पोराला जाळायला काढलं. अध्यक्ष महोदय, वर्षा बंगल्यामध्ये मी माझं स्वतःचं पोरगं जाळायला काढलं. लोकांना दिलेला शब्द आहे. प्रभू रामचंद्राच्या चरणावरती नतमस्तक होऊन लोकांनी प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण उचलून दिलेलं आहे. एक वचनी रामानो, एक वचनी राम, या वचनाचं आपल्याला जागून ठेवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि म्हणून लोकांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी अध्यक्ष महोदय अनेक वेळा रडलो. काय नाही झालं. त्याच वेळी नगरविकास मंत्री असताना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, मामा घाबरू नकोस, तुझ्या लोकांना घर देणार. अध्यक्ष महोदय, ज्या झोपडपट्टीबद्दल बोलत होते, त्या झोपडपट्टीचं सांगतो, यांच्या पाया पडून झालं पण मिळाली नाही घरं. त्याच लोकांना ज्यांच्या घरावर पाणी जात होतं, ज्यांची मुलं बाळ वाहून जात होती, पुऱ्या देशाने पाहिलेलं आहे. देशाचे पंतप्रधान इथं आले होते, त्याही लोकांनी पाहिलेलं आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, 3200 घरं द्यायचं काम
आपल्या महायुती सरकारने आदरणीय पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत पूर्ण करून दिलेला आहे. हा झोपडपट्टीवासियांबद्दल असणारं प्रेम, असणारी श्रद्धा हे त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि फक्त झोपडपट्टी झोपडपट्टी झोपडपट्टी. अध्यक्ष महोदय, माझे आईबाप आणि आजोबा मला शिकवायचे दिव्याखाली अंधार. अध्यक्ष महोदय, आजोबा सांगायचे आणि वडील, दिव्याखाली अंधार असतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचं कशाला बोलताय? मुंबई शहराचा प्रश्न बाजूला ठेवा. तुमच्याच घराच्या बाजूला ज्ञानेश्वर नगर आहे, भारत नगर आहे. या लोकांच्या झोपडपट्टीचा पुनर्विकासाचा प्रश्न अनेक वर्ष पडू नये. काय झालं? अध्यक्ष महोदय, याच महायुतीच्या कारकिर्दीमध्ये ज्ञानेश्वर नगरचा प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी प्रयत्न केले आणि तो प्रकल्प प्रगतीपथावरती आहे. लवकरच महायुती सरकारमधून त्या लोकांना त्यांचं हक्काचं घर मिळेल असं या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी फक्त एका विकासकाच्या नावाने रोज ओरडत राहायचं, रोज ओरडत राहायचं. अध्यक्ष महोदय, तो विकासक काय मी अजून पाहिलेला आहे. सन्माननीय अदानी म्हणून कोण आहे मला काय माहिती नाही, माझ्या विभागात त्यांचं एकही काम नाहीये. परंतु अध्यक्ष महोदय, याच आघाडी सरकारमध्ये दिवाण बिल्डर असेल, सुमेर बिल्डर असेल, या लोकांनी आपल्या महाराष्ट्र शासनाचा, मुंबई महानगरपालिकेचा करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. या दिवाणनी तर 270 करोडचा भ्रष्टाचार मी मागील अधिवेशनामध्ये पुराव्यासह तुमच्या समोर सादर केलेला आहे. हा दिवाण आला कुठून? आघाडी सरकारमधून. का नाही त्याच्याबद्दल बोलत? का नाही त्याच्याबद्दल एखादा शब्द बोलले? सुमेर बिल्डर आला कधी? आघाडी सरकारमध्ये. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार, जेलमध्ये जाऊन आले, आत्ताच सुटले 8 दिवसापूर्वी. का नाही त्यांच्याबद्दल एक शब्द बोलले की असे बिल्डरांवर कारवाई करावी म्हणून, अशा बिल्डरांच्या विरोधात आम्ही लढू? का नाही बोलले? अशा बिल्डरांना झाकून ठेवायचं. आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, हे फक्त आहे. आपल्या सरकारमध्ये झालं ते बरोबर, या पद्धतीने फक्त बोललं जातं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोलत असताना, आरोग्यावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगितलं की आरोग्याची सुविधा नाहीये, औषधं मिळत नाहीयेत. परंतु अध्यक्ष महोदय, हे कबूल तर केलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना चांगला चाललेला आहे, डॉक्टर्स आहेत, व्यवस्था आहे. आणि म्हणूनच आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी अभ्यास करूनच हे दवाखाना उघडलेला आहे. त्यांना पोटदुखी होते, त्यांना औषध लवकर मिळावं, त्यांच्या घराच्या जवळ मिळावं. परंतु आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं ध्येय होतं, स्वप्न होतं, संकल्पना होती की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला जे शिकवण दिलेली आहे ते 80% समाजकारण. या समाजकारणाच्या माध्यमातून गोरगरिबांना, मुंबई झोपडपट्टीतील लोकांना त्यांच्या घराच्या जवळ त्यांना आरोग्य सेवा मिळावी, या दृष्टिकोनातून तो संकल्प आणलेला आहे, ती व्यवस्था केलेली आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगितलं जात होतं की आरोग्याबद्दल दुर्लक्ष केलं जातं. अध्यक्ष महोदय, मी गेले 3 वर्ष त्या सरकारच्या काळामध्ये, आघाडीमध्ये, त्याच्यापूर्वी 2018 पासून माझ्या विभागामध्ये असणाऱ्या भूखंडावरती महानगरपालिकेच्या वतीने एक मोठं रुग्णालय बांधावं, 250चं होतं. 3 वर्ष अध्यक्ष महोदय फिरलो, पण काही झालं नाही. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 250च्या ऐवजी 290 बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधण्यात आलं, सुरू झालं. अशा पद्धतीने लोकांच्या हिताचं, लोकांच्या आरोग्याची सेवा करण्यासाठी अशा पद्धतीचं काम केलं जातं. हे महायुती सरकार करतं, हे या ठिकाणी मला ठामपणे सांगायचं. अध्यक्ष महोदय, हे सांगत असताना काही लोकांनी सांगितलं की शाळेतल्या मुलांची, शाळेतल्या विद्यार्थ्यांची दखल घेतली पाहिजे, त्यांचे डोळे तपासणी झाले पाहिजेत, त्यांची आरोग्याच्या माध्यमातून तपासणी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य खात्याच्या मार्फत प्रत्येक महिन्याला माझ्या विभागामध्ये आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या शाळा असतील, मुंबईतील जनता असेल, या लोकांचे डोळे तपासणी असेल, आरोग्याची तपासणी असेल,
औषध मोफत द्यायचं काम हे मुंबई महानगरपालिकेतर्फे महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टीवरती बोललं गेलं. बेस्टबद्दल सांगितलं की बेस्ट, अध्यक्ष महोदय, खरंच हा मुंबईमधील श्वसन हे गरजेचं आहे. बेस्ट चांगली टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. गोरगरिबांना लवकर कामावर जाणं, घरी येण्यासाठी बेस्ट असली पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो, आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की बेस्ट टिकण्यासाठी शासनाने सर्वतोपरी मदत करावी. बेस्टमध्ये चांगल्या बसेस द्याव्यात. बेस्टला तोट्यात आणण्यासाठी कुणी काय केलं हा विचार तर आहेच. या ठिकाणी सांगितलं मोक्याच्या जागा विकल्या जातात. अध्यक्ष महोदय, खरं आहे ते बोलत होते, पण कुणी विकलं त्याचं नाव सांगा ना. राणे सरकार जे बोलत होते की नाव सांगायची हिंमत करा, तेच मी बोलतो. अध्यक्ष महोदय, बेस्टीचे चांगले डेपो विकले. कुर्ला डेपो विकला, आघाडी सरकारमध्ये विकला. कुणाला विकला, का विकला, याची चौकशी लावा. बेस्टीमध्ये खाजगी बसेस आणल्या, कुणी आणल्या, चौकशी लावा. बेस्टीमध्ये एसटीच्या गाड्या आणल्या, त्या आणल्या, का आणल्या, एसटी लॉस आहे म्हणून बेस्टीचा पैसा काढला, याची चौकशी लावा. तरीही अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की जाहिरातीच्या माध्यमातून असो, कुणी काही बोलू द्या, परंतु बेस्टीचा महसूल वाढला पाहिजे, बेस्टी टिकली पाहिजे आणि वाढली पाहिजे, अशी आपल्याला शासनाला विनंती. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोलत असताना सांगितलं की रस्ते विकासामध्ये फक्त 5च ठेकेदार आहेत. या ठिकाणी माझ्या पाठीमागे एक नगरसेवक बसलेले आहेत. नगरसेवक हो, अध्यक्ष महोदय, आपल्याला पण त्याची माहिती आहे. मी जास्त बोलणार नाही, माझ्यापेक्षा अभ्यास आपला चांगला आहे. अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बसलेले आहेत. मी त्याला सांगून आलो, त्यांचं नाव घेणार आहे मी. मग हा नर आपला अतिशय चांगला मित्र आहे आणि अभ्यास पण चांगला आहे त्यांचा. त्यामुळे अध्यक्ष महोदय, रईस घाबरून बाहेर गेले. अमीन पटेल बोलले, मामा तू बोल, आम्ही ऐकायला नाहीये. अभ्यास आहे, माहिती आहे त्यांना की या ठिकाणी रस्त्यासाठी ठेकेदार कोण होते, कोण होतं. त्यांनी जशी नावं घेतली नाहीत, मला ठेकेदाराशी काय घेणं देणं नाही. तसे पूर्वी पण 7च ठेकेदार होते अध्यक्ष महोदय, तुम्हालाही माहिती आहे. कुठं नवीन होते, तेच फिरून देत होते. कोण पुरोहित होता तर कोण शहा होता. एकाला शहाला इस्टर्न दिलं तर वेस्टर्न पुरोहितलाही देत होते. तीच पद्धत होती. फक्त ते स्टँडिंग कमिटीमध्ये होत होतं. आत्ता आयुक्त करतायत, हेच पोटदुखी आहे. दुसरं अध्यक्ष महोदय काही नाहीये. अध्यक्ष महोदय, ठेकेदार कोण आहे मला त्याशी काय घेणं देणं नाही, परंतु मी अभिमानाने सांगेल, स्वाभिमानाने सांगेल, माझ्या विभागातले रस्ते जे गेले 20 वर्षात झाले नव्हते, या 3 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय 60% रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे पूर्ण झालेले. 60% चांगले रस्ते झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, तुम्ही येता कुर्ल्याला जे बोलत होते ते एअरपोर्टला जात होते. एअरपोर्टला जाणारा कुर्ला अंधेरी रस्ता कधीच झाला नव्हता. जो 32 फूट होता तो 70 फूट अतिशय चांगला रुंद करून सिमेंट कॉन्क्रीट. साहेब, त्यांना तर तुम्ही 1.5 तास दिला, मला तर 3 तास द्यायला पाहिजे. मी तुमचा मित्र आहे जुना, आपण एकत्र नगरसेवक होतो. हा, म्हणून अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील 60% रस्ते पूर्ण झालेले आहेत. उपनगरामधले बरेचसे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, काही लोकांना दाखवण्यासाठी मोर्चे काढायचे असतात, खड्डा पडला, हे पडला. या 2 वर्षामध्ये उपनगरामध्ये एकही खड्डा दिसत नाहीये, म्हणून हे पोटदुखी आहे. दुसरं काही नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगितलं की माझ्या आजोबा आणि वडील सांगायचे की दिव्याखाली अंधार आहे. अध्यक्ष महोदय, अख्ख्या महाराष्ट्रातल्या नदींचं नाव घेतलं. अख्ख्या महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त पुण्यावरती का बोलले मला माहित नाहीये. का बोलले मला माहित नाही. मी मामा आहे, बोलू शकतो. बाळाबाई, मी मामा आहे, त्यामुळे भाच्याबद्दल बोलू शकतो. होऊ शकतं की पुण्यात काय सासरवाडी शोधत असतील म्हणून पुण्याच्या नदी जास्त बघितल्यात काय. अध्यक्ष महोदय,
दिव्याखाली अंधार, संपूर्ण सर्व नद्यांची नावं घेतली, पण अध्यक्ष महोदय मिठी नदीचं नाव नाही घेतलं. मिठी नदी तर घराबसून जाते, माझ्याही घराबसून आणि त्यांच्याही घराबसून जाते. मिठी नदीबद्दल नाही बोलले की मिठी नदीबद्दल रुंदीकरण झालं पाहिजे, सुशोभीकरण झालं पाहिजे, मिठी नदी चांगली झाली पाहिजे, एकही शब्द बोलले नाही. आणि म्हणून मिठी नदीबद्दल का नाही बोलले, हे जे सांगतायत ना, नाले सफाईमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, झालाय ना अध्यक्ष महोदय, न्यायालयाने दाखवून दिलं ना. दिनू मोर्या कोण आहे, कोण आहे दिनू मोर्या, कोण आहे तो कदम, सांगा सभागृहाला. भ्रष्टाचार झाला ना, तुम्हीच सांगता ना, तुम्हीच सांगा दिनू मोर्या कोण आहे, कदम कोण आहे, सांगा, सांगा न्यायालय, सांगा सभागृहासमोर, येऊ द्या सभागृहात. मिठी नदीमधील भ्रष्टाचारामध्ये गेलेला दिनू मोर्या हा कुठं आहे, कुणाचा आहे, दस साहेबांच्या भाषेत सांगायचं असेल तर त्याचा मोठा हक्का कोण आहे हे सभागृहाला कळू द्या, कळू द्या सभागृहाला. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, बोलण्याच्या अगोदर मुंबई शहरामध्ये जो विकास आहे तो विकास होत आहे, करण्यासाठी सहकार्य करावं. आणि म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने विकासाचं काम महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या काही त्रुटी असतील त्याही त्या ठिकाणी पूर्ण कराव्यात. या ठिकाणी सांगितलं की सुशिक्षित बेरोजगार, अध्यक्ष महोदय मान्य आहे, सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून शासनाने काम केलं पाहिजे. पण माझ्यासमोर तो दोनच आता बेरोजगार दिसत आहेत, एक आहे दिनू मोर्या आणि दुसरा आहे कदम. तर अध्यक्ष महोदय, पुढच्या वर्षी जर मिठी नदीचा नाला सोडून महाराष्ट्रातलं कुठलं एखादं नदीचं टेंडर निघालं तर या सुशिक्षित बेरोजगारांना हे टेंडर द्यावं आणि त्यांना नोकरी द्यावी, ही या ठिकाणी मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नाही, माझ्या एका देवाचं नाव घेतलं म्हणून मी बोलतोय, देवस्थानचं नाव घेतलं, माझ्या एका खंडोबा माझं देवस्थान आहे त्याचं नाव घेतलं की खंडोबाच्या मंदिर या ठिकाणी काही झाडं तोडली गेली. काय झालं, झाडं तोडू नयेत, शासनाने हे खंडोबा मंदिर चांगलं बनवावं. महाराष्ट्रातील तमाम भाविकांचं ते श्रद्धास्थान आहे आणि चांगलं बनवावं. अध्यक्ष महोदय, तिथं झाडं तुटली असेल काय असतील त्याच्यावर लक्ष असावं, पण आघाडी सरकारमध्ये महाराष्ट्र शासनाची वक्फ बोर्डची असणारी जागा ही त्यावेळेच्या मंत्र्याने जी विकली त्याची चौकशी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, तेही शासनासमोर मांडलं पाहिजे, ते काही झालं नाहीये. फक्त आपल्या देवस्थानाबद्दल बोलले, पण वक्फ बोर्डाची जागा जी विकली गेली, त्या मंत्र्याने जी हडप केली, त्यातून भ्रष्टाचार केला, याची अध्यक्ष महोदय चौकशी झाली पाहिजे. याच धर्तीने आपल्याला विनंती करतो की याच माध्यमातून आपलं खंडोबाचं मंदिर झालं पाहिजे. आज महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की माझ्या विभागामध्ये एकही नाट्य मंदिर नाही आहे, तर एक नाट्यगृह त्या ठिकाणी बांधण्यात यावं. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहराच्या विकासाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की या मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारे धरणं हे पाणी अपुरं आहे, म्हणून शासनाने तातडीने नवीन बांधणारा जो प्रकल्प आहे धरणाचा तो पूर्ण करावा. मुंबई शहरातील डोंगराळ भागावरती असणारी झोपडपट्टी आहे याचा कायमस्वरूपी सर्वे करून त्यांचं पुनर्वसन करावं. मेल्यानंतर आपण आर्थिक जी मदत करतो त्याच्या अगोदर जिवंतपणे त्यांचं कुटुंब, त्यांची मुलं बाळं सुखी राहण्यासाठी सर्वे करून त्यांना कायमस्वरूपी त्यांना पुनर्वसन करून त्यांना घर द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड. अध्यक्ष महोदय, या सभागृहात 293च्या प्रस्तावावरती मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनामध्ये मी ठाण्यामधल्या एका मोठ्या जमीन घोटाळ्याचा इथे काही कागदपत्र देऊन उल्लेख केला होता. त्या घोटाळ्याबाबत मुख्यमंत्री बोलताना असं म्हणाले होते की याच्यामध्ये घोटाळा स्पष्ट दिसतोय,
याच्यामध्ये मला सावळा गोंधळ झालेला दिसतोय आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची योग्य ती चौकशी करून न्याय केला जाईल. मला अध्यक्ष माहित नाही, कोएलिशन गव्हर्नमेंटच्या कंपल्शनमुळे की काय, पण खमक्या मुख्यमंत्र्यांकडनं न्याय देताना काही दिसत नाही. अध्यक्ष महोदय, 2.5 ते 3 हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे. रतनजी प्रेमजी ट्रस्ट नावाची एक मोठा ट्रस्ट आहे ठाण्यामध्ये. हजारो एकर जमिनी आहेत. या ट्रस्टचा गेल्या अनेक वर्षाचा कारभाराचा आलेख बघितला असता, तपशील बघितला असता, खोटीपणाची कागदपत्र तयार करायची, कुळाला केस घालायला लावायची, ट्रस्टनी जाऊन सांगायचा हा कुळ होता आणि जमिनी व्यवस्थित मोकळ्या करून द्यायच्या. अंडर द टेबल जे होतं त्याच्याबद्दल काय बोलायला नको, पण कुळाच्या म्हणजे ट्रस्टच्या जमिनीवर कुळ लागतं का, हा पहिला रेव्हेन्यूचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, इथे एक जमीन आहे. या जमिनीची आजची मार्केट व्हॅल्यू 1,500 कोटी रुपये आहे. अध्यक्ष महोदय, या जमिनीची किंमत 70 कोटी रुपये लावण्यात आली. आणि सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे डेप्युटी चॅरिटी कमिशनर, म्हणजे मुख्य चॅरिटी कमिशनर नाही, चॅरिटी कमिशनर, जॉईंट चॅरिटी कमिशनर कोणतरी आहेत, त्यांचं नाव काय मला माहित नाही, त्यांनी सगळ्या परवानगी देऊन टाकल्या. विक्रीची परवानगी दिली, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेटही दिलं. ते कसं दिलं आश्चर्यच आहे. हे करत असताना अध्यक्ष महोदय, तहसीलदाराला माहिती होतं की ह्या जमिनीवरती हायकोर्टामध्ये मुकादम विरुद्ध रतनजी प्रेमजी ट्रस्ट ही केस चालू आहे. तहसीलदाराला हे माहीत असताना त्यांनी ही जमीन टीएमसीच्या नावावर फिरवली. टीएमसी एक पाऊल पुढे गेलं. आपण अनेक वर्ष महानगरपालिकेत काम केलं. एखादी प्रॉपर्टीचा टीडीआर द्यायचा असेल तर ती प्रॉपर्टी टीएम म्हणजे म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या ताब्यात असायला हवी का नको? काय नाही, तिथे आता नाही, पता नाही, बोर्ड नाही, बाउंड्री नाही, पण टीडीआरची तयारी करून टाकली. टीएमसी ऑफिशियल्सनी टायटल सर्टिफिकेट दिलं. जेव्हा या ट्रस्टच्या संबंधित एका माजी ट्रस्टीने हायकोर्टात ही केस नेली तेव्हा हिज लॉर्डशिप म्हणाले की याच्यात चक्क घोटाळा दिसतोय. मी हा पूर्ण जो चॅरिटी कमिशनरनी घेतलेला निर्णय आहे तो कॅन्सल करतो आणि हे परत तुम्ही आमच्याकडे या. आणि चॅरिटी कमिशनरला आदेश दिले की तुम्ही हे सगळं व्यवस्थित करून घ्या. पण त्यांनी तिथे क्लिअर सांगितलं की ह्याच्यात फ्रॉड झाल्याचा स्पष्ट दिसतोय. आता अध्यक्ष महोदय, त्यात एक केसरियाजी कॅपिटल नावाचा फॅक्टर इन्व्हॉल्व आहे. आता केसरियाजी कॅपिटल कोण आहे? तर मुलुंडला एक नॉन बँकिंग फायनान्स एजन्सी NBFC आहे. चॅरिटी कमिशनरने सांगितलं की तुम्हाला 125 कोटी रुपयाचा काय गॅरंटी द्यावी लागेल. त्यांनी केसरियाजी कॅपिटल तयार केली. केसरियाजी कॅपिटलकडे बँकेमध्ये 150 रुपये नाही, 150 रुपये ऑन रेकॉर्ड ना, ऑडिटेड अकाउंट आहे त्यांचं ऑनलाईन. त्यांनी दिली ना 125 कोटीची बँक गॅरंटी देऊन टाकली. म्हणजे ती NBFCनी द्यायची असते, जी काय द्यायची असते. कुठनं दिली, काय दिली, कोणी चौकशी करायला काय कोणाला वेळच नाही. कारण का खालपासनं वरपर्यंत प्रत्येक ऑफिसर ह्याच्यात गुंतलेला होता. प्रत्येक ऑफिसर, तहसीलदार ऑफिस गुंतलेलं होतं, TLR गुंतलेला होता, TMC ऑफिशियल्स गुंतलेले होते. आणि जेव्हा हायकोर्टाने बांबू घातला तेव्हा कुठे जागेवर आले. अध्यक्ष महोदय, दुर्दैवाची गोष्ट आहे की TMCच्या हातात जमीन नाही, TMC TDRची तयारी करते. अध्यक्ष महोदय, लँड वेकंट आहे.
लँडवरती एक झोपडं नाही. आणि TDR कशावर क्लेम केलाय? तर म्हणे तिथे झोपड्या आहेत. झोपड्या दाखवल की नाही? माझ्या पुढे पूर्ण लँडचा गेल्या 1 वर्षाचा सर्वे आहे. दर आठवड्याचे व्हिडिओ आहेत. एक झोपडी नसताना त्यांना TDR देण्यासाठी TMC झोपड्या आहेत असं दाखवायला तयार होतं. आमची मुख्यमंत्र्यांकडनं माफक अपेक्षा आहे. तुम्ही आम्हाला सांगता की सुप्रीम कोर्टाने स्टेटस को दिलाय, पण सुप्रीम कोर्टाने शब्द काय वापरले? त्यांनी हायकोर्टाच्या ऑर्डरवर स्टेटस को नाही दिलाय. परिस्थिती जैसे थे ठेवा म्हणून इन्क्वायरीवरती रोख लावायला सांगितलेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, बँकिन नावाचे जे याचे परचेसर आहेत त्यांनी केलेले जे व्यवहार आहेत ते तपासले तर ही बाब धक्कादायक आहे. अग्रीमेंट करतात कधी, त्या चॅरिटी कमिशनरनी ज्या अटी घातल्या त्या फुलफिल करण्यासाठी एक मोठा एजन्सी घेऊन येतात, त्याच्याशी अग्रीमेंट करतात, त्या अग्रीमेंटवरनं टेंडर भरतात आणि टेंडर मंजूर झाल्या झाल्या जी मोठी पार्टी असते ती रेजिग्नेशन देऊन बाहेर पडते. अरे काय येडे समजता काय लोकांना? अशाच प्रकारचे 5 FIR या रतनची प्रेमजी ट्रस्ट विरुद्ध ठाण्याच्या पोलिसांकडे आहेत. काय माहित नाही ठाण्याच्या पोलिसांचा आणि रतनची प्रेमजी ट्रस्टचे कुठले प्रेमळ नात्याचे संबंध आहेत. आजपर्यंत या 5 FIR विरुद्ध FIR तर नोंदवले, पण 5 FIR मध्ये रतनशी प्रेमजी ट्रस्टचा जो कोणी आहे चालवणारा त्याला साधं चौकशीसाठी सुद्धा बोलवलं नाही. मग FIR नोंदवता कशाला? याचा अर्थ या संपूर्ण डिलिंगच्या मागे पॉलिटिकल हात आहे. हा पॉलिटिकल हात मला माहिती आहे. ज्या अर्थी मुख्यमंत्री याच्याकडे थोडंसं एक पाऊल मागे जातात त्या अर्थी पॉलिटिकल प्रेशरचा वापर झाला आहे. हा आरोप आहे माझा आणि मी हे पुराव्यानिशी सिद्ध करून देईन. त्याचं कारण ज्या गतीने पोलीस इन्क्वायरी स्टार्ट झाली होती त्याच गतीने रिव्हर्स गिअर पडला. जे पोलीस आम्हाला सांगत होते काही दिवसाचा खेळ साला एकदम बेकार झालेला आहे, जे काय झालंय ते संपूर्णच टाकतो, ते पोलीस आम्हाला सांगतात साहेब तुम्ही समजून घ्या ना, साहेब तुम्ही समजून घ्या ना. अरे काय समजायचं? 2,500 कोटीच्या जमिनीचा व्यवहार 100 कोटीमध्ये आटपून त्याचा मलिदा घशात घालण्याचं काम जर कणूक करत असेल आणि शासनाचं नुकसान होणार असेल तर शासकीय यंत्रणेने काय करायचं एकदा शासनाने ठरवावं. अध्यक्ष महोदय, हे बोगस बँक गॅरंटी हे सगळं इकॉनॉमिक ऑफेन्स विंगच्या हातात आहे. स्टेटस कोचा अर्थ हा होत नाही की पोलीस इन्क्वायरी देखील धीम्या गतीने करावी. पण अध्यक्ष महोदय, या प्रकरणामध्ये ते होत आहे आणि हे गंभीर आहे. तहसीलदार उलटं काम करतो, TIला उलटं काम करतो, ठाणे महानगरपालिकेचे उलटे काम करतात. आणि मी इथे सांगतो, जर मी आयुक्तांना फोन करून सांगितलं नसतं की साहेब या फायलीवर सही करू नका, अडचणीत याल, संध्याकाळपर्यंत त्या फायलीवर हा व्यवहार जो सांभाळतोय जो पॉलिटिकल माणूस आहे त्यांच्या आग्रहाखातर आमच्या आयुक्तांनी सही करून टाकली असती. मी चांगुलपणा म्हणून आयुक्तांना फोन करून सांगितलं की सर बी अवेअर, या फाईलवर जर तुम्ही सही कराल तर अडचणीत याल, आणि म्हणून त्या फाईलवर सही झाली नाही. पण ज्यांनी हे उद्योग केले, ज्यांनी फाईल इथपर्यंत आणली त्यांच्याबाबत शासन काही भूमिका घेणार आहे की नाही? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर मुद्दा मी या ठिकाणी मागच्या अधिवेशनातही मांडला होता, या अधिवेशनातही मांडतोय. रतनची प्रेमजी ट्रस्ट, या ट्रस्टची पूर्ण इन्क्वायरी ही चॅरिटी कमिशनरनी करावी अशी आम्ही मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस विनंती केली होती. मी आजही मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. करोडो रुपयांची जमीन आहे. चॅरिटी कमिशनरला पूर्ण चॅरिटी रिवाइंड करायला सांगा, पूर्ण कमिटी रिवाइंड करायला सांगा आणि याच्यावरती प्रशासक नेमा. राजकीय लोकांचे खिशे भरण्यासाठी हे ट्रस्ट नाही,
या ट्रस्टमध्ये मोठ्या मोठ्या लोकांचा सहभाग आहे, करोडो रुपयांची लुटमार चालू आहे, हे अत्यंत जबाबदारीने पुराव्यानिशी सिद्ध करून देतोय. अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये एक बोरिवली ते टिकुजिनीवाडी हा बोगदा होतोय. अध्यक्ष महोदय, आजकाल महाराष्ट्र आणि बोगद्याचं नातं खूप जवळचं झालंय. आम्हाला सगळीकडेच बोगदे लागतात, शॉर्टकट. पर्यावरण, राष्ट्रीय उद्यान वगैरे ते बाजूला ठेवलं. आणि बोगदे करताना पण ते द्यायचे दोनच कंपन्यांना, मेगा आणि नवयुगा. यांनी कोणाशी लग्न केलंय महाराष्ट्रात मला काय कळत नाही, पण सत्ताधाऱ्यांचे लाडके मेगा आणि नवयुगा, ते कॉन्ट्रॅक्ट मेगा, जे कॉन्ट्रॅक्ट नवयुगा. म्हणजे एक तुला घे, एक मला घे, एक तुला घे, एक मला घे, एक तुला घे, एक मला घे. पुण्याचा रिंग रोड उच्चांक आहे, उच्चांक भ्रष्टाचाराचा. तसाच हा बोगदा. तुम्ही महानगरपालिकेत होतात, 2 महिन्यात एस्केलेशननी 2000 कोटी रुपये किंमत वाढली. या फ्रॉम जानेवारी टू मार्च 25 एस्केलेशनमुळे टिकुजिनीवाडी म्हणजे त्या बोरिवली टू टिकुजिनीवाडीचा जो बोगदा आहे 2000 एस्केलेट झाला. जाऊ दे, आता त्याच्याबद्दल काय बोलण्यात पॉईंट नाही, त्याचं समर्थन करण्यासाठी सत्ताधारी तयारच आहेत. पण अध्यक्ष महोदय, तिथल्या स्थानिक रहिवाशांची मागणी अशी आहे की तो जो बोगदा येतो तो पूर्ण रहिवाशांच्या मधनं आदनं काढून तो मेन रोडला घेऊन जात आहेत. आमची मागणी एवढीच आहे, म्हणजे तिथल्या रहिवाशांची मागणी एवढीच आहे की तो जो बोगद्याचा आउटलेट आहे, जो बाहेर जोडणारा मार्ग आहे, तो बोगदा थेट तुम्ही घोडबंदर रोडपर्यंत घेऊन जा आणि घोडबंदरला तो बाहेर काढा. म्हणजे तिथे शांतताप्रिय लोकांनी, आपण जंगल परिसरात राहायला जातो आहोत, आपण राष्ट्रीय उद्यानाच्या जवळ राहायला जातोय, निसर्ग सौंदर्याच्या जवळ राहायला जातो आहोत म्हणून घरं घेतली होती, ते सगळं नष्ट झालेलं आहे. अरे कमीत कमी त्या गाड्यांखाली ते चिरडून मरणार नाहीत, त्यांच्या पोरं बाळा ॲक्सिडेंटमध्ये मरणार नाहीत, ज्येष्ठ नागरिकांना बसायला जागा मिळणार नाही, अशी तर व्यवस्था करू नका. आणि म्हणून तिथे आंदोलन झालं. माझी विनंती आहे, आमचे एकनाथ शिंदे साहेबच त्याचे मंत्री आहेत, आता त्यांनी अर्धवट मागणी मान्य केली की अर्ध्या रस्त्यावर आणूया. युनियाबॅक्स नावाची कंपनी आहे, युनियाबॅक्स. एका साईडला युनियाबॅक्स आहे, एका साईडला TMTचा डेपो आहे. कोणाबद्दल प्रेम आहे तुम्हाला? युनियाबॅक्सच्या मालकाबद्दल? जर एवढ्या 2 मोठ्या जमिनी तुमच्याकडे आहेत तर त्याच्या बाजूनी तुम्ही रस्ता काढा ना, त्याच्यामधनं रस्ता काढा ना. पण त्या जमिनींच्या इथेच तो बोगदा उघडायचा, हे कशासाठी? युनियाबॅक्स कोणाच्या घशात घालायची आहे? करोडो रुपयाची युनियाबॅक्स कोण विकत घेणार आहे? आम्हाला माहिती आहे, पण हे करू नका. तिथल्या नागरिकांचे असे हाल करू नका, हे योग्य नाही. भ्रष्टाचाराने कोणाचं आयुष्य आणि कोणाची शांती उद्ध्वस्त करण्यासाठी म्हणून सत्ता दिलेली नाही, हे कृपया लक्षात घ्या. अध्यक्ष महोदय, केळकर साहेब खूप छान बोलले ठाणे महानगरपालिकेबद्दल, फक्त स्पष्ट बोलू शकले नाहीत की हे शासनामध्ये जोर उरलेला नाही. त्यांना म्हणायचं तेच होतं, पण ते बिचारे वारंवार अधिकाऱ्यांवर घसरत होते. अधिकारी सत्तेचे गुलाम असतात हो. चीफ सेक्रेटरीपासून आमच्या आयुक्तांपर्यंत काय हिंमत आहे काय सत्तेच्या विरुद्ध जाऊन कुठला निकाल घ्यायची? त्यामुळे उगाच त्यांच्यावर बिचाऱ्यांवरती अधिकाऱ्यांवर अधिकारी काही करत नाही. मी इथे आरोप करतो, ठाण्यातले BSUPचे जेवढे प्रकल्प आहेत, ठाण्यामध्ये जेवढी म्हाडाची घरं अलॉट केली आहेत, हिंमत असेल शासनाने आज जाहीर करावं की जेवढे जण तिथे राहतात त्यांची आम्ही पुराव्यासह तपासणी करून व्हाईट पेपर काढू. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार, करोडो रुपयाचा. 50% लोक जे तिथे राहायला गेले आहेत ते ओरिजिनल रहिवाशीच नाही, ते प्रोजेक्ट अफेक्टेडच नाही. नगरसेवकाचे नातेवाईक, नगरसेवकाची मोलकरीण, नगरसेवकाचा पानवाला, नगरसेवकाचा चहावाला, नगरसेवकाचा पिऊन, अधिकाऱ्यांच्या जे काय असेल ते मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही. अरे काय लावलंय काय? तुमच्या बापाची प्रॉपर्टी आहे काय? मुंबऱ्यामध्ये, कौशामध्ये BSUPच्या बिल्डिंगी आहेत, म्हाडाच्या बिल्डिंगी आहेत.
कोणाला घरं दिलेत जरा तपासून बघा. राबोडीच्या जवळ BSUPच्या बिल्डिंग आहेत, म्हाडाच्या बिल्डिंग आहेत, कोणाला घरं दिली आहेत तपासून बघा. आणि कोणामुळे झालं? अध्यक्षमुळे. जर आयुक्त तिच्याकडे कानाडोळा करणार असतील, डोळ्यावर पट्टी बांधणार असतील, तर गरिबांना घरं मिळणार कशी? हा शासनाचा पैसा आहे ना. ते प्रोटेक्शन करणं हे आयुक्तांचं काम नाही आहे. मी आज मागणी करतो की BSUP आणि म्हाडामध्ये जेवढी घरं दिली आहेत त्या प्रत्येकाचं ऑडिट करा. कोण अहो एकाला एक घर द्यायचं तर काही ठिकाणी 3-3 घरं लागून दिली आहेत. मग त्यांनी भिंती तोडून आर्किटेक्चरल सगळा बदल करून 3 बेडरूम हॉल किचन रिव्हल रूम अशा मोठ्या मोठ्या BSUP मध्ये तयार केलं आहे. अरे तुमच्या काय बापाचं आहे का रे? अध्यक्ष महोदय, कुत्रं दळतंय कधी काय आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी हालत आहे. अध्यक्ष महोदय, परत मी त्यांच्याकडेच येतो. केळकर साहेबांनी मिनी क्लस्टर बद्दल बोलले. हा माणूस प्रामाणिकपणाने गेले अनेक वर्ष भांडतोय, अनेक वर्ष ते सांगतायत. साहेब क्लस्टर कधी होणार आहे का? अरे काय येडे बनवता लोकांना तुम्ही. आमच्याकडे मनोरमा नगर नावाचा भाग आहे, 70-80 एकरवर आहे. काय आता नाही पता नाही. मुंबईतला एक नामवंत बिल्डर म्हणे त्याला मिळणार आहे. साहेबांनी याला जरा घालायला सुरुवात केली. महानगरपालिकेचा अधिकार नसताना महानगरपालिकेने नंबरिंग सुरू केलं. मी स्वतः तिथे गेलो. लोकांनी रातोरात ते नंबर पुसायचं काम केलं. पोलीस जातात त्यांच्या घरी. नंबराला कोणी हात लावला? अरे माझ्या घराच्या भिंतीवर कोणी येऊन नंबर लिहिणार असेल, मी मालक आहे ना घराचा. आणि पहिली गोष्ट, माझ्या घराची डेव्हलपमेंट कशी करायची हे ठरवणारे तुम्ही कोण? हे काय लावलं नवीन क्लस्टर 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 क्लस्टर? कधी होणार? 70 एकर, 160 एकर, 56 एकर. अरे काय स्वप्न बघायची तर कशी बघायची? काँग्रेसने प्रस्ताव आणला होता. जे मिनी क्लस्टर बोलतायत ना आमचे केळकर साहेब, हा मिनी क्लस्टर हा काँग्रेसचा प्रस्ताव होता. बिल्डरला नजरेसमोर आणलेला प्रस्ताव नव्हता, गरिबांना समोर ठेवून आणलेला प्रस्ताव होता की 10,000 स्क्वेअर मीटरचा प्लॉट बनवा मिनी आणि डेव्हलपमेंटला काढा. आता इथे 70 एकर, 160 एकर, 156 एकर आणि ऑलरेडी तय. हे मीटिंग कुठे होतात, कोणाबरोबर होतात, कन्सेंट कोण घेतं काय माहीत नाही. पण एवढी मोठी मोठी स्वप्न दाखवायची आणि लोकही फसत नाही हो. अख्खा मनोरमा नगर क्लस्टरच्या विरोधात आहे. अध्यक्ष महोदय, 2 चालत्या शाळा तोडून टाकल्या या क्लस्टरच्या नादात. चालू असलेल्या शाळा, विद्यार्थ्यांना बसायला जागा नाही. वर्षभर लांबच्या शाळेमध्ये नाही तर प्रायव्हेट शाळेमध्ये विद्यार्थी जात आहेत. कुठलं गोरगरिबांचं सरकार हो? हे बिल्डर धार्जिनं सरकार आहे. आता माझ्या मतदारसंघात मनीषा नगर नावाचा प्रकल्प आहे. 40-40, 50-50 वर्ष जुन्या इमारती आहेत. त्यांनाही लावलाय गुळ. तुमचा क्लस्टरमधनं डेव्हलपमेंट करणार बिल्डर आम्ही आणणार. मेन काय तर तुम्ही बिल्डर नका आणू, बिल्डर आम्ही आणणार. अरे तुम नहीं देखने का इसकी तरफ, हम देखेंगे. विटाव्यामध्ये कमीत कमी 25 एकरवर झोपडपट्टी आहे. आणा ना सारे करा ना तिथे 10-10, 5-5, 4-4 एकरचा एखादा प्लॉट आणि येऊ द्या ना एसआरए मधला एखादा चांगला बिल्डर. कशाला पाहिजे क्लस्टर? क्लस्टर तुम्हाला ह्याच्यासाठी हवं आहे कारण क्लस्टरचा एक अधिकारी महानगरपालिकेत बसतो आणि महानगरपालिकेत बसून महानगरपालिकेच्या साहेब सगळ्यांना जेवढा विरोधी पक्षाला वेळ दिला तेवढाच मला मी घेणार नाही. पण अध्यक्ष महोदय, जेवढा विरोधी पक्ष सगळ्यांना जेवढा वेळ दिला तेवढा मला दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, क्लस्टरचा जो गुळ लावण्याचा प्रकार आहे ना, हा गरिबांचा जीव घेणारा प्रकार आहे. अध्यक्ष महोदय, क्लस्टरमुळे काय झालं ठाण्यात? तर क्लस्टरमुळे जे एसआरएचे प्रस्ताव दाखल झालेत गरिबांचे, त्याला सुद्धा कायद्याने नाही आदेशाने बंदी आहे की कुठलाही प्रस्ताव मंजूर करा नका. सगळे प्रस्ताव अडकून पडलेत.
काय गरिबांचं ते एवढं छळ मांडलाय? गरिबांना घेऊ द्या ना त्यांची घरं, बांधू द्या ना त्यांची घरं. अध्यक्ष महोदय, प्रॉब्लेम तर असे वाढलेत की बोलायला सोय नाही. अध्यक्ष महोदय, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, ठाण्याला पाणी मिळत नाही आहे. कळव्यातलं पाणी चोरलं गेलं आहे. घोडबंदरला पाणी नाही आहे. मी वारंवार ही विनंती करतोय की मुख्यमंत्री ठाणे शहरातले होते, आता ते उपमुख्यमंत्री आहेत, पण अतिशय मोठ्या डिपार्टमेंटची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी जर निर्णय घेतला, जर तुम्ही 22,000 कोटी, 40,000 कोटी, 50,000 कोटीचे बोगदे आणू शकता, तर ठाण्यासाठी फक्त 3,000 कोटीमध्ये एक धरण उभं राहणार आहे. का तेवढं काम? अध्यक्ष महोदय, एक वेळ अशी येईल की ठाण्याला पाणीच मिळणार नाही. आणि किती दिवस ठाणेकरांनी बाडगं घेऊन हातात MIDCच्या दारात, स्टेमच्या दारात, इरिगेशनच्या दारात भिका मागत फिरायचं? स्वतःचं हक्काचं पाण्याचं स्तोत्र महानगरपालिकेकडे का नाही? अत्यंत आर्थिक परिस्थिती मजबूत असताना तुम्ही धरणं नाकारलीत. तुम्हाला धरण दिलं होतं 2002 साली. तुम्हाला सांगितलेलं हे धरण बांधा, पण तुम्ही ते बांधलं नाहीत. उद्देश काय होता मला ह्याच्या इथे सांगायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, 2002 साली नाकारलेलं धरण हे ठाण्याला अतृप्त करून गेलं. आज ठाण्याला तहान भागवायला पाणी नाही. अध्यक्ष महोदय, नळाला पाणी नाही. नळाला पाणी नाही आणि पार्श्वभाग धुता येत नाही. अध्यक्ष महोदय, टॉयलेटची अवस्था झोपडपट्ट्यांमध्ये इतकी वाईट आहे की भांडी आहेत तर भरलेलं आहे, पाय ठेवायला जागा नाही. तुम्हाला सगळे म्हणजे रस्ते कॉन्क्रीटकरण करायला, अरे बापरे, मी ती यादी देतोय आता थोड्या वेळात. खटाखट रस्ते बांधले जात आहेत. काय स्मार्ट सिटी रोड्स, मी आता वाचून दाखवीन. गरीबाला बसायला म्हणजे त्याचा पार्श्वभाग धुवायला बसता येत नाही. तो बसला की त्याच्या पार्श्वभागालाच खालची घाण लागते. म्हणजे त्याची घाण जाण्याच्या आत खालनं घाण लागलेली असते. ते टॉयलेट तर सुधारवा गरीबाचे, बाकी काही करू नका. ठाणे महानगरपालिकेची प्राथमिक जबाबदारी आहे वॉटर गटर मीटर. त्या जबाबदाऱ्या सोडून सगळं करतात. अध्यक्ष महोदय, हे घ्या रस्ते, मॉडेल रोड, कोर्ट नाका ते सेंट्रल मैदान 8 कोटी, कोलशेद रोड ते वायुसेना स्टेशन 10 कोटी, SM जोशी ते लेफ्टनंट आत्माराम चौक 14 कोटी, कोपरी मीठ बंदर अष्टविनायक चौक 11 कोटी. एकही रस्ता पूर्ण न करता बिलं आदेयात झाली आहेत. अध्यक्ष महोदय, ही सगळी यादी मी आपल्याकडे पाठवतोय. अध्यक्ष महोदय, ही पाठवा आणि ह्याच्यावरती काहीतरी महानगरपालिकेकडनं रिस्पॉन्सिबिलिटी घ्या, काहीतरी जबाबदारी त्यांना उत्तर द्यायला सांगा. हे त्यांच्या घरचे पैसे नाहीत अध्यक्ष महोदय, हे ठाणेकरांचे पैसे आहेत आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी स्मार्ट सिटीसाठी पाठवलेले पैसे आहेत. बेजबाबदारीची भूमिका तुम्हाला घेता येणार नाही. तुम्हाला जबाबदारीने उत्तर द्यावं लागेल की या पैशाचं नेमकं झालं काय. अध्यक्ष महोदय, गडकरी रंगायतन, आपण नाव ऐकून आपल्याला माहितीच असेल. अध्यक्ष महोदय, 1978 साली गडकरी रंगायतन पूर्ण झालं. आज 45 वर्ष झाली. एकदाही स्ट्रक्चरल ऑडिट नाही, एकदाही नाही आहे. आणि दरवर्षी कमीत कमी हळूच 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटी, कधी सांगायचं वरचं गळतंय, कधी सांगायचं खालनं पाणी येतंय, इथनं सीपेज आहे. असं करता करता कोणीच बघत नाही म्हटल्यावर आता डायरेक्ट 25 कोटीचं टेंडर काढलंय. पूर्वी 1000 माणसं बसायची. स्ट्रक्चरल ऑडिट न झाल्यामुळे तेवढं वजन पेलेल की नाही ही भीती वाटल्यामुळे आता संख्या पण कमी केली. अध्यक्ष महोदय, काहीतरी थोडी तरी जनाची नाही मनाची लाज. एकीकडे गरिबांच्या बिल्डिंगीला 30 वर्ष झाली, 35 वर्ष झाली की C1, A1, 2-1, B1, T1, आणि गडकरी रंगायतनला केवळ पैसे खायला मिळतात म्हणून तुम्ही त्यांना कॅटेगरीज देणार नाही, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिटच करणार नाही. 25-25 कोटी रुपयाचं टेंडर काढणार कशासाठी? घरं भरण्यासाठी. अध्यक्ष महोदय, हे आजचं लेटेस्ट टेंडर हे जवळजवळ 25 कोटी म्हणजे 25.5 कोटीचं आहे आणि त्यामुळे ह्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय,
मी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतोय. माझा शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये म्हाडाच्या मोठ्या मोठ्या वसाहती आहेत. मी जेव्हा गृहनिर्माण मंत्री होतो तेव्हा SPP नगरचे रहिवासी माझ्याकडे आले होते आणि त्यांचा पूर्ण पुनर्विकासाचा प्रस्तावाला जवळजवळ मान्यता देऊन सगळी तयारी करून ठेवली होती. पण नंतर मंत्रिमंडळ गेलं, त्यांचं विचारांचं स्वप्न तसंच राहिलं. अध्यक्ष महोदय, हे आपल्याला हे सगळं माहिती आहे की आपल्याकडे 79A नावाचा एक अधिकार होता. आता मी 50 वर्ष त्या बिल्डिंगमध्ये राहतो. माझा विकासक कोण असावा हे माझा अधिकार नाही. जनरल बॉडीने ठरवलं की X हा आमचा विकासक, तर ठीक आहे ना बाबा, तुझी मान्यता आहे ना, त्याला तुम्हाला सगळ्यांना पटतंय ना हा विकासक, तर कर ना, तो विकासक घे. ही भूमिका आपल्या सगळ्यांची पाहिजे. नाही, आता तसं नाही. आता आम्ही ठरवणार तुझा विकासक कोण आहे, कारण आमच्या मित्रांना ते हवं आहे. आम्ही काम तुमच्यासाठी करत नाही, तुम्ही फक्त मतं देण्यासाठी आहात. तुमची एकदा मतं आली की मग आम्ही ठरवणार तुमचं भविष्य. अध्यक्ष महोदय, लोकशाही मूल्यांची पायमल्ली आहे. 79A हा राज्य सरकारने केलेल्या कायद्यातनं निर्माण झालेला अधिकार होता. तो अधिकारच काढून घेतलाय. आणि हा इथेच नाही तर अशा 20-22 वसाहती आहेत ज्याचा लूट करण्यासाठी म्हणून CNDA आणलं जात आहे. 79A हा कायदा आहे ना, तरतूद आहे. अधिनियमाखाली तरतूद आहे. आपण आतापर्यंत जेवढे गृहनिर्माण प्रकल्प सँक्शन झाले आणि पुढे गेले, भातखळकर साहेब, त्यांनी सगळ्यांनी 79A फॉलो केलं आणि मुंबईत ते फॉलो केलं जातं. आमचं म्हणणं आहे, तुमच्या घराचा आर्किटेक्ट कोण असावा हे तुम्हीच ठरवणार ना. मग ह्यांनी काय पाप केलंय? ह्यांनी काढून टाकलं ना. 79A ची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमचा विकासक म्हाडा ठरवणार. GTB नगरमध्ये डायरेक्ट देऊन टाकलं विकासकाला. हा विकासक आणि हे GTB नगर करा डेव्हलप. त्याच्यावर कमिटी नेमली होती राज्य सरकारने आणि त्या कमिटीने हे सजेशन केलं की म्हाडाने द्यावं. आणि मला एक सांगा, C&D कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपमेंट ही कल्पना कोण गृहनिर्माण मंत्री असताना म्हाडामध्ये आली? त्या गृहनिर्माण मंत्र्यांचं नाव सांगा. मोतीलाल नगरचं टेंडर कोणी काढलं या स्कीमच्या खाली? सगळ्यांना माहिती आहे. उद्या आपलं इतकं सदनाला चुकीचं कृपया सांगू नका. आपण फार सिनियर सदस्य आहात, आपल्याकडे अपेक्षा नाही. मी सांगतो ना, CNDAचं टेंडर काढलं पण कोणाला द्यावं असे निर्देश नाही दिले. निर्देश दिले ना. निर्देश दिलेत. हे त्यांचं कंप्लेंटचं पत्र आहे माझ्याकडे. अध्यक्ष महोदय, आमचा प्रश्न एवढाच आहे की SPP नगरमध्ये जे आहे त्यांना जो बिल्डर हवाय तो द्या ना. गुरु तेज बहादूर नगरमध्ये त्यांना जो बिल्डर हवाय तो द्या ना. तो वरळीचा आदर्श आहे, त्यांना जो बिल्डर हवाय तो द्या ना. तुम्हाला शेवटच्या ह्याच्यात आहोत अध्यक्ष महोदय, माझा शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो आदिवासींशी संबंध आहे. अध्यक्ष महोदय, मी गेले अनेक वर्ष सांगतो की येऊरमध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, मी साधे एक उदाहरण देतो. एक 68/09 नावाची जनहित याचिका होती. 5/3/2015 हायकोर्टाने निकाल दिला की ही जागा आदिवासींच्या ताब्यात द्या. तहसीलदारांनी जाऊन ती आदिवासीच्या ताब्यात दिली.
19/4/2025 निर्मल जैन नावाचा एक माणूस गावगुंडांना घेऊन तिथे घुसला आणि सगळ्या आदिवासींना मारून बाहेर काढलं. हे आदिवासी गेले 2 महिने पोलीस स्टेशनला जात आहेत की आमची तक्रार घ्या. कोणीही तक्रार घ्यायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, शेवटी शेड्यूल ट्राईब कमिशननी दिल्लीहून पत्र पाठवलंय की वाय ऍक्शन हॅज नॉट बीन टेकन. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे? अध्यक्ष महोदय, तिथे 7/12 वरती राखीव वनं लिहिलंय. त्या राखीव वनांवरती प्रायव्हेट लोकांनी कब्जा केलाय. आतमध्ये बंगल्याची कामं चालू आहेत. म्हणजे हे जंगल राज्य आहे की काय? असे 70 एकरचे 7/12 मी आता देतो इथे. 70 एकरचे 7/12 ज्याच्यावरती म्हणजे मला माहित नाही की राखीव वनं असताना विदाउट द परमिशन, म्हणजे कोणाची मान्यता नसताना, काही नसताना बोजा चढवला जातो. राखीव वनावरती बोजा चढवणार, ज्याचा बोजाला नाव आहे तो कोणाला तरी जमीन विकतो, त्याला बाउंड्री मारली जाते, तो माणूस येतो बंगल्याच्या बांधकामाला सुरुवात करतो. अध्यक्ष महोदय, संपूर्ण येऊर उद्ध्वस्त करण्याचं काम चालू आहे. अध्यक्ष महोदय, आदिवासींच्या जमिनी कोणी घेतं, कोणालाही विकतं, आदिवासींना मारून हकलून देतं. अध्यक्ष महोदय, मग सगळे आता आदिवासी 7/12 आहे, त्याला TLRनी मार्किंग करून जमीन हातात दिली. काही दिवसांनी हाच TLR फॉरेस्टचा सर्वे करतो आणि जमीन फॉरेस्ट आहे म्हणून जाहीर करून टाकतो. अरे काय अध्यक्ष महोदय, काय चालू आहे काय? अध्यक्ष महोदय, हे सगळं हे घ्या 7/12. अध्यक्ष महोदय, हे जे रिझर्व्ड फॉरेस्ट आहे, या रिझर्व्ड फॉरेस्टच्या बाबतीत सरकारने निर्णय घेऊन काय ते एकदा आम्हाला सांगा. अध्यक्ष महोदय, येऊरमध्ये जे बंगले बांधले जात आहेत, 1000 स्क्वेअर फीटच्या बंगल्याला मान्यता आहे. अध्यक्ष महोदय, अत्यंत गंभीर आरोप करतोय मी. 1000 स्क्वेअर फीटच्या बंगल्याला मान्यता मिळते. एक महाशय आहेत, त्यांनी 22,000 स्क्वेअर फीटचा बंगला बांधलाय. 22,000 स्क्वेअर फीटचा. अरे जंगल राज्य पण ह्याच्यापेक्षा चांगलं असेल हो. तुम्हाला मॅक्झिमम परमिशन आहे 1150 प्लेंथ. 22,000 स्क्वेअर फीटचा बंगला. तक्रार करून करून लोक दमले, कोणी कारवाई करायला तयार नाही. बंगल्यांचंच एकीकडे तुम्ही सांगता अनधिकृत बांधकामं शहरात असतील तर हे करू ते करू, पाडू, टॉक टॉक टॉक. अरे श्रीमंतांचे बंगले बांधले जातात, त्याच्याकडे का दुर्लक्ष करतायत आयुक्त महोदय? आयुक्तांना वेळ नसेल तर द्या एक माणूस आमच्याबरोबर, मी सगळे बंगले दाखवतो येऊरमधले. हा याचा बंगला, हा याचा बंगला, हा याचा बंगला, हा बनतोय, हे तो बनतोय. अरे पण काहीतरी करा, जरा गरिबांना पण वाटू द्या की राज्य व्यवस्था गरिबांच्या बाजूने आहे, ही श्रीमंतांसमोर लुळी पडलेली नाहीये. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचाराने पोखरलेलं व्यवस्था झाली आहे महाराष्ट्रात. गरिबाला न्याय मिळेल असं वाटत नाही. इथला आदिवासी, इथला दलित, इथला शोषित पिडला जातोय. इथे लुटालूट चालू आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या मी केलेल्या या सगळ्या जे प्रश्न उपस्थित केलेत त्याच्याबाबत या सरकारने गांभीर्याने या ठिकाणी करावा. मी परत एकदा सांगतोय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला विधानसभेतला शब्द आहे, विधानसभेत त्यांनी केलेलं विधान आहे की रतनजी प्रेमजी ट्रस्ट मध्ये झालेला घोटाळा हा गंभीर आहे आणि त्याबाबत सरकार लवकरच योग्य निर्णय घेईल. त्यांनी पोलीस हस्तक्षेपाला देखील आदेश दिले होते. तुम्हाला जरी कोर्टात स्टेटस को असला आणि तुम्ही तो न सांगत असाल तरी तुमचे पोलीस ज्याला घाबरवायचं आहे त्यांना फोन करून घाबरवतातच आहे. रतनजी प्रेमजी ट्रस्टच्या बाजूने आपल्याला कागदपत्र तयार करायची आहेत असा प्रयत्न पोलिसांचा चालू आहे. जर 2,500 कोटींचा घोटाळा तुम्ही अशा पद्धतीने दाबत असाल तर तुम्ही सरकारचं नुकसान करत आहात. मुख्यमंत्र्यांकडनं या आमच्या अपेक्षा नाहीत. मुख्यमंत्र्यांची स्वतःची एक आपली आगळी वेगळी इमेज आहे, ती त्यांनी टिकून ठेवावी. राजकीय दबावाखाली न येता असल्या या चोर लबाडांना पाठीशी घालू नये एवढीच विनंती करतो. थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. खरं तर सुरुवातच केली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची
इलेक्शन लांबल्यात. ते तर सर्वांनाच माहिती आहे, पण मी ज्यावेळी पहिल्यांदा आमदार झालो अध्यक्ष महोदय, तेव्हा संभाजीनगरची इलेक्शन होऊ घातली होती. आणि मग ते 1 करायचं का 2 करायचं, 3 करायचं का 4 करायचं, याच्या गोंधळामध्ये हे सगळं लांबत गेलं. हे सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यामुळं ज्यांनी हा प्रस्ताव मांडलाय त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या आतमध्ये झाकून बघावं की आपण सत्तेच्या फायद्यासाठी 1, 2, 3, 4चा घोळ घातला नसता तर आज आपल्यावरती हे ओरडायची पाळीच आली नसती आणि कुठल्याही भ्रष्टाचाराचा आरोप आपल्याला करता आला नसता. पण दुर्दैव असं आहे की बोलायचं, आपण केलेलं विसरायचं आणि या ठिकाणी फक्त बेछूट असे आरोप करायचे. त्याच्यामुळं या गोष्टीचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. खरं तर अध्यक्ष महोदय, सर्वांगीण विकास ही सूत्री बाळगूनच वाटचाल करावी लागते आणि त्याच्यामुळं मी एक आपल्यामार्फत मागणी करतो की महाराष्ट्रामध्ये सर्वांगीण विकास व्हावा याच्यासाठी अतिशय चांगली अशी नियमावली करण्यात आली. UDCR लागू करण्यात आला. हा संपूर्ण महाराष्ट्रभर लागू केला आहे आणि त्याच्यामुळं अनेक चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, एक राज्यामध्ये एक नियम सर्वत्र असले पाहिजेत. त्यामुळं मी आपल्याकडे मागणी करतोय की हे जे चांगले UDCRचे नियम आपण तयार केलेले आहेत, हे UDCRचे नियम टाउनशिप पॉलिसीला अजूनही लागलेले नाहीत. टाउनशिप पॉलिसी महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे. माझ्या हडपसर मतदारसंघामध्ये मगरपट्टा असेल किंवा अमेनॉरा असेल, हे शेतकऱ्यांचे मोठे प्रकल्प झालेले आहेत आणि हे संपूर्ण जगाला दिशा दाखवणारे प्रकल्प आहेत. पण यामध्ये अजूनही काही शेतकऱ्यांना त्यातून प्रेरणा घेऊन जर त्या भागामध्ये या पद्धतीनं एक सुनियोजित शहर वसवायचं असेल तर त्याच्यासाठी टाउनशिप पॉलिसीला UDCR लागलेच पाहिजेत. कारण टाउनशिप पॉलिसीमध्ये आजही जेवढा तुम्ही महानगरपालिका क्षेत्रामध्ये FSI देताय तेवढा लागू होत नाहीये. त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे करणं अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून आपण आता अजून एक मुंबई वसवायचा प्रयत्न करतोय. तिथे हे सगळं जर केलं तर टाउनशिप पॉलिसी खाली काही शेतकरी एकत्र येऊन चांगलं करू शकतात. हे नियम न लागल्यामुळं कुणाचं नुकसान होतंय अध्यक्ष महोदय, तर भूमिपुत्रांचं नुकसान होतंय. त्याच्यामुळे हे ताबडतोब केलं गेलं पाहिजे अशी माझी आग्रही मागणी आहे. त्याचबरोबर दुसरा एक नियम आपण केलेला आहे की शेतकऱ्यांनी जर स्वतःची जमीन त्या ठिकाणी झोन बदल करून घेतला पैसे भरून, तर त्याला त्या ठिकाणी रेसिडेन्शियल झोन करून मिळतो. परंतु या गोष्टीला सुद्धा UDCRचे नियमावली लागू केलेली नाहीये आणि त्याच्यामुळं मग घोळ काय होणार आहे, कुठला शेतकरी पुढे येणार आहे आणि त्यांनी कशासाठी पुढे व्हावं आणि पैसे भरावेत आणि पैसे भरून फक्त कमी FSI घ्यावा. त्याच्यामुळं हे कायदे करत असताना आपण शेतकऱ्यांचं, भूमिपुत्रांचं हित जपलं पाहिजे. त्यामुळं माझी मागणी पुढची अशी आहे की हे ज्यावेळी झोन बदल होईल आपण त्याच्याप्रमाणे रेडी रेकनर प्रमाणे पैसे भरून घेतो त्या भूमिपुत्राकडून, तर त्याला सुद्धा पूर्ण FSIचा लाभ हा त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, ज्याच्यामुळं अनेक मतदारसंघात महाराष्ट्रातले आमदार सुद्धा पुढे येतील आणि तिथल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून एक चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट होऊ शकेल. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, माझी याच विषयातली तिसरी मागणी आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये आपल्याला UDCR लागू झालेला आहे, पण PMRD क्षेत्र त्याच्या बाजूला आहे आणि PMRD क्षेत्रामध्ये मात्र हा नियम अद्याप पावते लागू झालेला नाही. त्याच्यामुळे हा जर नियम लागू केला तर पुण्याच्या भोवतीला सुद्धा एक सुनियोजित डेव्हलपमेंट आपल्याला करता येईल. आता काय होतंय की लोक छोटे छोटे प्लॉट घेत आहेत आणि त्याच्यावरती घरं बांधतायत. ती त्यांची गरज आहे, ते पण आवश्यकच आहे. पण जर UDCR लागू केला PMRD क्षेत्रामध्ये तर निश्चितप्रमाणे त्याचा फायदा होईल. त्यामुळे मी आपल्या मार्फत शासनाकडे मागणी करतो की त्या ठिकाणी PMRD क्षेत्रामध्ये पण UDCRचे नियम लागू करावेत आणि याची अंमलबजावणी ताबडतोब करून मग टाउनशिप पॉलिसी असेल, PMRD असेल किंवा कलेक्टरांच्या अधिकारामध्ये क्षेत्राचं झोन बदलून घेणं असेल, या तिघांनाही जास्तीचा FSI त्या ठिकाणी मिळावा अशी माझी आपल्याकडे मागणी आहे. अध्यक्ष महोदय,
दुसरा जो विषय आहे त्याच्यामध्ये शहरं वाढतायत, तसं शहरीकरणाचे जे काही परिणाम आहेत ते आपल्याला दिसू लागलेले आहेत. कचरा हा एक सगळ्या शहरामध्ये, महानगरामध्ये अतिशय ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे आणि कचऱ्याची विल्हेवाट लावणे हे अतिशय जिकिरीचं आणि अतिशय कष्टदायक असं काम आज महानगरपालिकेच्या समोर उभं ठाकलेलं आहे. याच्यामध्ये प्रत्येक महानगरपालिका आपल्या परीने कचऱ्यावरती प्रक्रिया करायचा प्रयत्न करते, कारण आता ओपन डम्पिंग बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावरती प्रक्रियाच करावी लागते. पण ही प्रक्रिया करत असताना पुणे महानगरपालिकेच्या बाबतीत मी सांगू इच्छितो की पुणे महानगरपालिकेचे सर्वच्या सर्व कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचे प्रकल्प हे पुण्याच्या पूर्व भागाला एकाच दिशेला एकवटले गेलेत आणि ते संपूर्णचे संपूर्ण माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. आणि त्याच्यामुळं माझ्या नागरिकांना, माझ्या राहणाऱ्या तिथल्या सर्व मतदारांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. त्यांना आरोग्याचे प्रश्न भेडसावत आहेत. लहान मुलांमध्ये श्वसनाचे विकार जडलेले आहेत. वयोवृद्ध माणसांना श्वास घ्यायला त्रास होतोय. गर्भवती महिलांना सुद्धा त्या ठिकाणी विविध समस्यांना सामोरं जायला लागतंय. पुणे महानगरपालिका कचऱ्यावरती प्रक्रिया करायचा प्रयत्न नक्की करते, पण ज्यावेळी एखादा प्रक्रिया प्रकल्प येतो त्यावेळी अध्यक्ष महोदय समजून घेतलं पाहिजे की त्या प्रकल्पाची जेव्हाही कॅपॅसिटी घेतली जाते तर त्या कचऱ्यामध्ये असलेले अनेक प्रकारचे केमिकल, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या वस्तू, प्लास्टिक याच्यामुळं काही वर्षातच त्या प्रकल्पाची एफिशियन्सी, कार्यक्षमता ही 60% येते. त्यामुळं म्हणताना कागदावरती तो जो काही कचरा प्रकल्प धारक आहे तो म्हणतो की माझ्याकडे 100 टन कचरा प्रकल्प प्रोसेस होतोय, परंतु प्रत्यक्षात तसं होत नाही. 60% त्यातला प्रकल्प म्हणजे 60 टन, उदाहरणादाखल सांगतोय, 60 टन होतं आणि मग उरलेल्या 40 टनावरती प्रक्रियाच होत नाही. आणि त्याचं मग काय होतं हे सगळं पुढचा गोंधळ निर्माण होतो. त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी प्रत्येक महानगरपालिकेने ही एफिशियन्सी विचारात घेऊन कचरा प्रकल्पाच्या कॅपॅसिटी ठरवल्या पाहिजेत किंवा त्या मानानं कचरा प्रकल्पाचं डिझाईन केलं गेलं पाहिजे, तरच या माध्यमातून आपल्याला लोकांची कचऱ्याच्या विळखातून सुटका करता येईल. या कचऱ्यामुळं होतंय काय, प्रदूषणाचे नवीन नवीन सगळे विषय आमच्या भागामध्ये तयार होत आहेत. आणि जर तुम्ही सगळ्या प्रदूषणाची मानकं आपण जर बघितली आणि प्रदूषण जे मोजणारे सगळे विविध संस्था करतात किंवा सरकार त्यामध्ये काम करतो किंवा महानगरपालिकेची यंत्रणा आहे, या सगळ्यामधून आपण जर बघितलं तर माझ्या भागामध्ये मग कात्रज असेल, हडपसर असेल, आमचा येवलेवाडीचा भाग असेल, आमचा महम्मदवाडीचा भाग असेल, कोंडव्याचा भाग असेल, मांजरीचा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये हवेची गुणवत्ता ढासळलेली आपल्याला दिसते आणि हवेचं प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होताना दिसतंय. त्यामुळे आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे अध्यक्ष महोदय, आपण महानगरपालिकेवरती हे कंपल्शन केलं पाहिजे की ज्या भागामध्ये तुम्ही कचरा प्रकल्प टाकताल तिथल्या हवेची गुणवत्ता तपासली पाहिजे आणि तिथं पोल्युशन कमी करण्यासाठी जे नवीन तंत्रज्ञान आलंय AI मदतीनं फिल्टर उभारून त्या भागाची हवेची गुणवत्ता राखली पाहिजे, जेणेकरून नागरिकांना श्वसनाचे विकार होणार नाहीत किंवा त्यांना गंभीर असे आजार होणार नाहीत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही पण माझी आग्रही मागणी आहे. माझ्या हडपसर मतदारसंघामध्ये जलसंपदा खात्याचं मोठ्या प्रमाणावर कार्य आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर कॅनल हे माझ्या हडपसर मतदारसंघातून जातात. परंतु परिस्थिती अशी आहे की या कॅनलमध्ये आता पाणी नाहीये. आजूबाजूचे आणि सगळे परिसरातले बाहेर राहणारे लोक कचऱ्याच्या बॅग बनवून आणतात आणि या सगळ्या कॅनलमध्ये तो कचरा फेकून जात आहे. त्यामुळं त्या संपूर्ण कॅनलला कचरा कुंडीचं स्वरूप आलं. मग गाडीतळ परिसर असेल, आमचा DP रोडचा परिसर असेल, आमचा आनंदनगरचा परिसर असेल, 17.5 नळीचा परिसर असेल, माळवाडीचा परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये आज कॅनलची अवस्था, हडपसर गाव असेल, संपूर्ण भागामध्ये घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. त्यामुळे कॅनल साफ कुणी करायचे? पाटबंधारे खातं म्हणता आमच्याकडे यंत्रणा नाही, महानगरपालिका म्हणता आमची ती जागा नाही. मग त्याचा त्रास कुणाला? तर माझ्या नागरिकांना, माझ्या मतदारांना. त्याच्यामुळे याच्यावरती सरकारने काहीतरी
काम केलं पाहिजे, भरीव असं काही केलं पाहिजे आणि संयुक्तपणे ही जबाबदारी राहील असं सांगितलं गेलं पाहिजे आणि पाटबंधारे खातं आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं ती कारवाई होऊन हा एक कचरे साफ झाले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, अशी आमची मागणी आहे. कारण पाण्याचे स्रोत दूषित होत आहेत. हे कचरा इतस्ततः टाकल्यामुळं बोरिंगमध्ये सगळं कचऱ्याचं लिचड जात आहे आणि त्यामुळं नागरिकांना पाणी वापरता येत नाही. त्यामुळे याच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी माझी आग्रही मागणी आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, हे सगळे कॅनॉलचे जे आहेत, ज्यावेळी आदरणीय जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री होते त्यावेळी मी हा प्रस्ताव त्यांच्या पुढे आणला होता आणि त्यांनी सकारात्मक असं त्याच्यामध्ये सांगितलंही होतं की हे जे न वापरात असलेले कॅनॉल आहेत हे बंद करून याच्यावरती जर रस्ता केला तर वाहतुकीची जी समस्या आज पुणे शहराला भेडसावतीये ही कमी होईल. त्यामुळं माझी पुन्हा एकदा सरकारकडे मागणी आहे की हे जे सगळे छोटे बेबी कॅनॉल आहेत हे बेबी कॅनॉल बुजवण्यात यावेत, त्याच्यावरती स्लॅब टाकण्यात यावा आणि त्याच्यावरतून रस्ता करण्यात यावा. त्यामुळं सोलापूर रस्त्याला पर्यायी रस्ते तयार होतील आणि त्याच्यामुळं वाहतुकीची कोंडी सोडण्यासाठी खूप मोठी मदत या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे सरकारने याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि या गोष्टीला प्राधान्य द्यावं आणि माझ्या नागरिकांची वाहतूक कोंडीमधून सुटका करावी अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, पाण्याचा प्रश्न आहे, याच्यामध्ये मांडलाय 293 मध्ये. पाणी हे जीवन आहे आपल्याला माहिती आहे. पुणे शहराच्या वरती पुणे शहराला पाणी पुरवठा करणारी 4 धरणं आहेत. 29 TMC त्याचे कॅपॅसिटी आहे. त्यातलं अर्ध पाणी पिण्याला वापरलं जातं, अर्ध पाणी शेतीसाठी जातं. पण पुणे शहर सातत्यानं वाढतंय आणि त्याच्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये, हडपसर मतदारसंघामध्ये कात्रज पासून कोंढवा, कोंढवा खुर्द, कोंढवा बुद्रुक, महमदवाडी, हडपसर, मांजरी, 17.5, केशवनगर या संपूर्ण परिसर, आत्तवाडी, गोंधळेनगर, ससाननगर या परिसरामध्ये पाण्यासाठी वणवण करायला लागते. त्याच्यामुळं आता आम्हाला मुळशी धरणातून अतिरिक्त पाणी पुणे शहराला टनेल करून आणावं लागणार आहे. त्याशिवाय या पुण्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार नाही. मधल्या काळामध्ये सरकारने भामा आस्केडमधून आम्हाला काही TMC पाणी दिलंय, पण त्याच्यामुळं पुण्याच्या एका भागाचा प्रश्न सुटला आहे. पण पुण्याची व्याप्तीच एवढी वाटते. अध्यक्ष महोदय, तुम्हाला नवल वाटेल की मुंबई महानगरपालिकेपेक्षा पुणे महानगरपालिकेचं भौगोलिक क्षेत्र मोठं आहे आणि आज पुणे शहर हे मुंबईशी लोकसंख्येच्या बाबतीत स्पर्धा करू लागलेलं आहे. अतिशय वेगानं विकसित होणारं शहर जर महाराष्ट्रातलं कुठलं असेल तर पुणे शहर आहे. त्यामुळे पुणेकरांची उद्याची पाण्याची तहान भागवण्यासाठी ह्या जे पाणी समुद्रामध्ये जात आहे, ज्याचा काहीच उपयोग होत नाही, असं टनेल करून ते पाणी आणावं लागणार आहे पुण्याकडे आणि ते पुणेकरांना द्यावं लागणार आहे. त्यामुळे माझी आग्रही मागणी आहे की या प्रकल्पाचा गांभीर्याने विचार झाला पाहिजे, हा तातडीने हातात घेतला पाहिजे आणि पुणेकरांना या सगळ्या पाण्याच्या बाबतीत जो पुढं प्रश्न भेडसावणार आहे, आजच पुणेकरांना पाणी मिळत नाहीये, काही ठिकाणी दिवसाड पाणी आहे, तर ह्या पुण्याच्या पाण्याची समस्या सुटली पाहिजे अशी माझी मागणी आहे. आपण ज्यावेळी म्हणतो, सकाळी खूप चर्चा झाली अतिक्रमणावरती, ही अतिक्रमणं तर रस्त्यावरची ताबडतोब काढली पाहिजेत. अध्यक्ष महोदय, या रस्ते चालताही येत नाही अशी परिस्थिती आहे. फुटपाथ व्यापून गेलेले आहेत, याच्यावरती अतिक्रमणं प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. त्याच्यामुळे हे रस्ते म्हणे मोकळा श्वास घेतला पाहिजे. पुणे महानगरपालिकेने 34 रस्ते हे नो हॉकर्स म्हणून जाहीर केलेले आहेत, तरी सुद्धा त्याच्यावरती हॉकर्स कसे उभे असतात. अध्यक्ष महोदय, पॉलिसी केली, तुम्हीच पॉलिसी केली, तुमच्याच पॉलिसीमध्ये सांगितलं की पुणे शहरातले मुख्य 34 रस्ते हे हॉकर्स फ्री असतील. मग अंमलबजावणी का करत नाहीये? अंमलबजावणी का होत नाहीये? कुठे अडतंय? झारीतले शुक्राचार्य कोण आहेत की ज्यांच्यामुळं यांना आशीर्वाद मिळतोय, पाठबळ मिळतंय आणि त्याच्यामुळं पुणे शहरामध्ये वाहतुकीची समस्या वासून उभी आहे. याच्यावरती महानगरपालिकेने कार्यवाही ताबडतोब झाली पाहिजे, तसे आदेश शासनाने दिले पाहिजेत अशी माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, ऊर्जा हा एक अतिशय महत्वाचा विषय आहे आणि माझ्या मतदारसंघामध्ये आमचा कात्रजचा जो भाग आहे त्याच्यामध्ये संतोष नगर असेल, अंजनी नगर असेल, बाबाजी नगर असेल, त्याच्यानंतर गुरुद्वाराचा सगळा परिसर असेल, त्या परिसरातला कात्रजचा सगळा भाग असेल. हा शहरात आहे, 25 वर्ष झाली शहरात येऊन. पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये
जास्तीचा भार आकारला जातो, विद्युत भार. कारण का तर विनाखंडित वीज पुरवठा मिळावा म्हणून एक स्पेशल आम्हाला बाकीच्या महाराष्ट्रापेक्षा डोमेस्टिकला जास्तीचे पैसे घेतले जातात. तरी सुद्धा या भागामध्ये लाईट जाण्याचं प्रमाण इतकं प्रचंड आहे. अध्यक्ष महोदय, इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण ज्यावेळी बोलतो, जर हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर नसेल माझ्या त्या कात्रज परिसरातल्या लोकांसाठी तर कसं होणार आहे. त्याचप्रमाणे कोंडव्यामधला टिळेकर नगरचा भाग आहे, प्रचंड वेगाने विकसित होतोय, ट्रान्सफॉर्मर उडतायत, ट्रान्सफॉर्मर बसवणार कधी. ऊर्जा विभागाला विचारलं तर त्या खाली त्यांच्याकडं निधीची कमतरता आहे. हा निधी दिला गेला पाहिजे. पुणे शहरासारख्या ठिकाणी जर वीज जात असेल ते अतिशय लाजीरवाणी बाब आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे याच्यासाठी जास्तीचा निधी दिला पाहिजे. गावं आली आहेत पुणे महानगरपालिकेत, या गावांचा आता विकास होतोय. इथे सुद्धा हेच प्रश्न आहेत. पूर्वी शेती होती, फक्त पंपाला पाणी लागायचं, आता तिथं बिल्डिंगा उभा राहायला लागल्यात. आणि याचा सुद्धा ट्रान्सफॉर्मर बसवले गेले पाहिजेत. मांजरी असेल, 17.5 असेल, केशवनगर असेल, या सर्व भागामध्ये जर ट्रान्सफॉर्मर बसवले गेले नाहीत आणि त्या भागामध्ये जर केबल टाकल्या गेल्या नाहीत तर खूप अडचणी होतील. आज आमच्याकडे नागरिक येतात, लाईट नाहीये, लाईटचा प्रश्न निर्माण होतोय, ट्रान्सफॉर्मर वारंवार जात आहेत. अधिकाऱ्यांना दोष देणार नाही, अधिकारी त्यांच्या परीने काम करायचा प्रयत्न करतायत, एक चांगलं काम करायचा प्रयत्न करतायत, पण शेवट मटेरियल सुद्धा मिळलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय याच्यामध्ये काम झालं पाहिजे. शाळेच्या बाबतीतला विषय, शाळेची गुणवत्ता तर वाढतीच आहे. महाराष्ट्रामध्ये शाळेची गुणवत्ता अतिशय चांगली आहे, पण जेव्हा आपण फक्त बाह्य स्वरूपाकडे लक्ष देणार आहे का शाळेच्या, शाळेमध्ये जी मुलं जातात शहरामध्ये, हा प्रश्न मोठा आहे अध्यक्ष महोदय. आपण सुद्धा शहरातून येता, जे शाळेत मुलं जातात त्यांना बस सोडायला जातात, त्या बस मध्ये आपला मुलगा गेल्यानंतर त्या बस मधून संध्याकाळी एक मिनिट, सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, हे वाहतूक जो करतात विद्यार्थी वाहतूक, या विद्यार्थी वाहतुकीसाठी अतिशय सुस्पष्ट असे नियम शासनाने केलेले आहेत. पण परिस्थिती अशी आहे की पालक हे आता शाळा लांब असते, तिथे सोडण्यासाठी शक्य नसतं, त्याच्यामुळं नाईलाज असतो, गाडी लावावी लागते. आणि ज्यावेळी हे होतं त्यावेळी त्या पालकाला मुलगा घरी असतोपर्यंत त्याच्या जीवात जीव नसतो. अनेक छोट्या छोट्या बालकांवरती लैंगिक अत्याचाराची प्रकरणं आपण सगळ्यांनीच पाहिलेली आहेत, या सगळ्या महानगरामध्ये झालेली. त्याच्यामुळं माझा प्रश्न असा आहे की ही अंमलबजावणी काटेकोरपणे करणार का. नियमावली केली पण अंमलबजावणी कोण करणार, त्या नियमावलीची पायमल्ली होतीये का, हे कोण बघणार. सीसीटीव्ही गाडीत आहेत, लावलेत, तो बंद पडलेला कॅमेरा काय करणार आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय याच्यावरती सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये ऑनलाईन जुगाराचं जे फॅड वाढतंय ते अतिशय धोकादायक आहे आणि आपण पुढच्या पिढीला नक्की कुठे नेणार हे त्याच्यातून आपल्याला पाहिलं पाहिजे. जंगली रमी असेल, ऑनलाईन जुगार असेल, त्याचप्रमाणे ड्रीम 11 असेल, माय सर्कल 11 असेल, क्रिकेट सारखा खेळ अतिशय लोकप्रिय आहे. त्या लोकप्रियतेचा आणि तरुणांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये असलेला त्याचा ओढा बघून या अशा प्रकारच्या आमिष दाखवून या सगळ्या विद्यार्थ्यांना बळी पाडलं जात आहे. किशोरवयीन विद्यार्थी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, हे सगळे या ट्रॅपमध्ये जाळ्यात अडकत चाललेले आहेत. आणि त्याच्यामुळं या ज्या सगळ्या वेबसाईट आहेत यांच्या बद्दलच प्रश्नचिन्ह एकंदर निर्माण झालंय. त्याच्यामुळं याच्या बाबतीत सुद्धा कठोर निर्णय करण्याची गरज आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, पुण्याच्या पाण्यावरती चर्चा झाली. ही चर्चा होत असताना सांगितलं की पुणे ताबडतोब थोडा पाऊस झाला की पुण्याच्या रस्त्यावरून नदी वाहतीये. अध्यक्ष महोदय, मला असं विचारायचं आहे की या शहरामध्ये किती नाले होते, नकाशावर किती होते, किती बुजवले गेले, ते कुणाच्या सांगण्यावरून बुजवले गेले, सगळे पुणेकर हा प्रश्न विचारतायत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी तुमच्या मार्फत हा प्रश्न विचारतो की वळवले किती गेले, बुजवले किती गेले, याचं कुठंतरी श्वेतपत्रिका सरकार काढेल का.
कारण ह्या सगळ्या गोष्टींमुळं आज पुणेकरांना अनेक अडचणींना सामोरं जायला लागतंय. मान्य आहे की आता ढगफुटीसारखा पाऊस पुण्यात पडतोय, तासात 100 मिलीमीटर पाऊस होतोय, पण हे जरी नैसर्गिक असलं, पर्यावरणाच्या बदलामुळे होत असलं, तरी काही नदी नाले वळवण्यात आलेले आहेत, बुजवण्यात आलेले आहेत. हेही सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. त्यामुळे या बाबतीत काय करणार आहे याचंही उत्तर दिलं गेलं पाहिजे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे सगळे जे प्रश्न आहेत पुण्याच्या विकासाचे, हे एकमेकाशी सांगड घातलेले आहेत. पर्यावरणाचा ऱ्हास आपण करतोय, पर्यावरणाच्या बाबतीत सांगतोय झाडं तोडू नये असं आपला कायदा आहे. पण अध्यक्ष महोदय, दुसऱ्या बाजूला असं होतंय की त्याच्यामुळं त्या झाडांना कुणी हातच लावायला तयार नाही. रस्त्याच्या कडेला आलेली झाडं पावसाळ्यामध्ये जी जुनी झालेली झाडं आहेत, जीर्ण झालेली झाडं आहेत, ती पडतायत, लोकांच्या अंगावर पडतायत, गाड्यांवर पडतायत, अपघात होत आहेत. त्यामुळं झाडं तोडू नये हा कायदा आम्हाला सगळ्यांनाच मान्य आहे. झाडाची जोपासना झाली पाहिजे, पर्यावरण रक्षण झालं पाहिजे. पण जी झाडं धोकादायक झाली आहेत याची पाहणी करायची यंत्रणा कुठे आहे? त्याचा अहवाल कधी देणार? एखाद्याचा जीव गेल्यावरती. त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय, ही यंत्रणा सुद्धा महानगरपालिकेमध्ये उभारली गेली पाहिजे, त्याशिवाय या गोष्टी थांबणार नाहीत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, अशी यंत्रणा सुद्धा आपण उभारावी असं मला वाटतं. पर्यावरणावर बोलताना शहरातल्या लोकांच्या बाबतीत त्यांच्या आरोग्याच्या प्रश्नाशी खेळ चालू आहे. पुणे असेल, मुंबई असेल, मोठी जी महानगर आहेत, भाजीपाल्यांवरती आणि खाद्यपदार्थांवरती भेसळ आणि भाजीपाल्यांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती फवारलं जाणारे केमिकल, हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. आणि जशी पंजाबमध्ये कॅन्सरची ट्रेन निघते, याला जर आवर घातला नाही या रासायनिक आणि झाराला, विषांना, रासायनिक विषाला, तर आपल्याकडं सुद्धा ती परिस्थिती येईल. हळूहळू आपल्याकडं कॅन्सरचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, या संदर्भात सुद्धा कडक कायदे करण्याची गरज आहे. औषध कंपन्या आणतायत, फवारणी मारली त्याला ती कीड दाद देत नाही, अजून स्ट्रॉंग औषध आणतायत, पण त्याचा मानवी देहावरती आणि मानवी जीवनावरती काय परिणाम होतोय याचा अभ्यास कुणीच करत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या गोष्टीकडे सुद्धा अतिशय गांभीर्याने बघितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखं खूप आहे, पण मला जाणीव आहे बाकीचेही सभागृहात बसलेत आणि माझ्याही पक्षाच्या सदस्यांना बोलायचं आहे. त्याच्यामुळं बाकीचे विषय नंतर मांडायला आपण कधीतरी संधी द्याल अशी मला खात्री आहे. बोलून दिलं त्याबद्दल धन्यवाद. संजय मिश्राम सर. नाहीये गांभीर्य आहे की नाही सत्ताधारी पक्षाला, सरकारला गांभीर्य आहे की नाही? मोजा, कोरमच नाहीये. दोन आता जबाबदारी नाही का? 51 सदस्य आहेत, त्यांची जबाबदारी नाही का कोरम पूर्ण करायची? विरोधी पक्षाचा ठराव आहे, विरोधी पक्षाची जबाबदारी नाही? अरे तुम्ही आहे बा, बाकी कुठे? कोरम तर ठेवा, कोरम तर ठेवा की सभागृहात. आव्हाड साहेब ऐका साहेब, त्यांना बोला साहेब, पण आव्हाड साहेब बोलू दिलं पाहिजे. बोलणारे सदस्य आहेत, मंत्री आहेत ना, हे काय 2 मंत्री बसलेत ना. नाही पण त्यांना आता त्यांना बोलतेत, बोलू द्या. बोला मिश्राम साहेब बोला. हो बोला मिश्राम साहेब बोला. काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्येष्ठ नेते बोला. पॉइंट ऑफ प्रोसिजर. अध्यक्ष महोदय, खरं पाहिलं तर या सभागृहामध्ये 293चा जेव्हा प्रस्ताव येतो किंवा कोणताही प्रस्ताव जेव्हा या ठिकाणी आणला जातो, सत्ताधारी पक्षाची ती जबाबदारी असते की या ठिकाणी कोरम मेंटेन केलं पाहिजे आणि ज्या विषयाशी संबंधित या ठिकाणी आवश्यकता आहे ते मंत्री सुद्धा या ठिकाणी उपलब्ध असले पाहिजेत. ठीक आहे की या ठिकाणी 3-4 मंत्री उपलब्ध आहेत, पण कोरम नाही ना अध्यक्ष महोदय. 288च्या या सभागृहामध्ये कोरम कुठे आहे अध्यक्ष महोदय, सांगा ना मला. आहेत साहेब, 29 आले.
आले आले दोघही 29 पूर्ण झाले. पण आता नाही मंत्री महोदय, आता हे 29 झाले, आले ते 2, 27 होते, दोन्ही आले. आता सुरू करा मिश्राम साहेब. अहो पण विषय महत्वाचा आहे, बोला मिश्राम साहेब बोला. काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्येष्ठ नेते डॉक्टर नितीन राऊत बोलतील. मला बोलायला त्यांनी सांगितलं. तुम्ही नाही बोलणार का मिश्राम साहेब? नाही पण थांबा ना मग. असं तुम्ही अध्यक्ष महोदय साहेब, अतुल भातखळकर साहेब. अध्यक्ष महोदय बोला. अहो तसं नाहीये, इथं जे लिस्ट आली त्याप्रमाणे तुमचं नाव घेतलंय. तुम्ही नाही बोलणार तर इथं पुढचे त्यावेळेस रोटेशन येईल ना. रोटेशन आल्यानंतर बोलतील. ऐका ना, पण त्यांनी बोलायला सुरुवात केली होती. अशी प्रोसेस नाही, त्यांनी आधी सांगायला पाहिजे. प्रशांत बम साहेब. अहो तुम्हाला अध्यक्ष महोदय, 293च्या ठरावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. द्या ना कागद, द्या ना. आणि खरं म्हणजे अहो तसं सांगता येणार नाही, लिखी द्या. काँग्रेस तर्फे झाले ना, त्यांनी अमीन पटेल साहेब झाले ना. नुसार अध्यक्ष महोदय बोलतील ना. नाही यांच्या नंतर बोलतील. तुम्ही आपण बम साहेब बोला. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. हे लिस्ट प्रमाणे आहे. आणि आजच्या या प्रस्तावाचा महत्वाचा जो जिस्ट आहे, महत्वाचा जो विषय आहे, तो साधारणतः राज्यामध्ये ज्या लोकल ऑटोनॉमस बॉडीज आहेत, म्हणजे सदस्य आहेत, नगरसेवक असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, ते नसल्यामुळे प्रशासक लोकांची जी काही मनमानी चालू आहे त्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय आजची ही चर्चा विशेष आहे. बाकीचे विषय आहेत राहुल पाटील. परंतु मी अध्यक्ष महोदय संभाजीनगर या महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलणार आहे. आणि त्यामध्ये मला बोलताना ऍडव्हान्स तुम्हाला हे सांगितलं, नमूद केलं पाहिजे की गेल्या 10 ते 12 वर्षापासून अध्यक्ष महोदय केंद्राचा आणि राज्याचा प्रचंड निधी प्रत्येक महानगरपालिकेला दिला जातो. तसाच तो संभाजीनगरमध्ये सुद्धा वेगवेगळ्या लेखाशीर्षमध्ये अध्यक्ष महोदय दिला जातो. मग ते रस्ते असतील, रस्त्यामध्ये जवळपास संभाजीनगरला 1800 ते 2000 कोटी मागच्या या काळामध्ये 2 ते 3 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय दिले गेले. ड्रेनेज करता कोट्यवधी रुपये 400 ते 500 कोटी रुपये अध्यक्ष महोदय देण्यात आले. पाणी पुरवठ्याला 2700 कोटी रुपये अध्यक्ष महोदय या संभाजीनगर करता अध्यक्ष महोदय देण्यात आले. G20 असेल, एज्युकेशन सिस्टम असेल, एज्युकेशन बाबतीमध्ये पैसा असेल किंवा वेगवेगळ्या ट्रेनिंग असतील, पंतप्रधान आवास योजना असेल अध्यक्ष महोदय, फुटपाथ असतील, वेगळ्या वेगळ्या हेडमध्ये प्रचंड कोट्यवधी अरब रुपये अध्यक्ष महोदय या संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला दिले जातात. आणि विशेष निवडक जे शहर होते महाराष्ट्रातले, त्यात स्मार्ट सिटी या बाबतीत संभाजीनगरची, छत्रपती संभाजीनगरची निवड झाली. आणि त्याप्रमाणे तो निधी जवळपास 1000 कोटी रुपये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला देण्यात आला. विषय असा अध्यक्ष महोदय की सरकारचं काम केलं. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय पंतप्रधान महोदय श्री मोदीजी असतील, किंवा दोन्ही शासनांनी प्रचंड पैसा महानगरपालिकेला दिला. काम हे होतं, खाली जेव्हा बॉडी नाही आहे तेव्हा प्रशासकांनी हा पैसा चांगल्या रीतीने ड्यू प्रोसेस उपयोगात आणून शहराचा चांगला विकास केला पाहिजे होता. वस्तुस्थिती काय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय जी श्रीकांत या नावाचे आयुक्त सध्या या शहरामध्ये अध्यक्ष महोदय आहेत. अध्यक्ष महोदय आश्चर्य वाटेल, या ग्रहस्थांनी अक्षरशः शहराचं बकालीकरण करून टाकलेलं आहे. गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून ते आलेले आहेत. आणि आल्यानंतर त्यांच्याकडनं अपेक्षा होती पाण्याचा प्रश्न जो होता 4 ते 5 दिवसाचा तो कमी व्हावा, 2 ते 3 दिवसावर यावा, रोज पाणी मिळावं. 2 प्रकारे पाण्याचा विषय होता अध्यक्ष महोदय. एक होतं जी आहे व्यवस्था
त्यात आपण देऊ शकत होतो 280 MLD पाणी रोज या शहराला लागतं आणि सध्या 170 मिळत होतं. परंतु काही उपाययोजना त्वरित केल्यानंतर ते मिळत होतं आणि नवीन जी पाणी पुरवठा योजना अध्यक्ष महोदय सुरू होती त्यामध्ये जवळपास 300 MLD ची परवानगी होती. या पद्धतीने हे पाणी 4-5 दिवसाला मिळणारं त्वरित 2 दिवसावर यावं, 1 दिवसावर यावं या अपेक्षा होत्या. सन्माननीय जी श्रीकांत साहेब हे यांची जर तुम्ही हिस्ट्री बघितली अध्यक्ष महोदय, यांनी आल्याबरोबर वेगळ्या पद्धतीनं कामाची सुरुवात केली आणि सगळं कॉन्सन्ट्रेशन कशा पद्धतीनं प्रत्येक बाबतीमध्ये करप्शन करता येईल याच पद्धतीनं त्यांचं सगळं आचरण अध्यक्ष महोदय राहिलेलं आहे. मला हे सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये हे आले त्याच्या अगोदर हे अकोल्याला होते. अकोल्याला यांचा CCTV कॅमेरा बाबतीमध्ये काहीतरी गडबड केली होती कलेक्टर म्हणून यांनी. त्याची LAQ झाला हाऊसमध्ये, इन्क्वायरी लागली, एका डिव्हिजनल कमिशनरने केली, दुसऱ्यांनी केली, दोघांनी त्यांच्यावर ठपका ठेवला. परंतु त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे त्यांना अकार्यकारी पदावर खरं म्हणजे नेमण्याचा आदेश पण झालेला होता. पण त्यानंतर लातूर नंतर GSTचे उपायुक्त म्हणून संभाजीनगरला आले आणि तदनंतर आता अध्यक्ष बोला मी चिठ्ठी लिहून ठेवलेली याच्याकरताच, म्हणजे मला वाटतं तुम्हाला माहित नसेल अध्यक्ष महोदय की जस्ट मी सुरू झालो आणि माझ्या अगोदरचे तुम्ही सगळं हिशेब काढून बघा 30 मिनिट ते 45 मिनिट सगळे बोललेले आहेत. बोला. आणि फक्त इतकंच सांगतो बोलायच्या अगोदर अध्यक्ष महोदय बघा प्रश्न आम्ही का मांडतोय, IAS अधिकाऱ्याकडनं काही वेगळ्या अपेक्षा असतात. आपण डायरेक्ट IAS ऑफिसरला उच्च पदस्थ प्रिन्सिपल सेक्रेटरी किंवा या पदांवर का बसवतो, कारण त्यांना सगळी ग्रास्पिंग असते, ते त्वरित निर्णय घेऊ शकतील, प्रत्येक 1 न 1 रुपयाचा उपयोग खाली जनतेपर्यंत देऊ शकतील आणि सगळ्यांची त्यांनी म्हणजे त्याला कोऑर्डिनेट ठेवलं पाहिजे. अध्यक्ष महोदय आपल्याला आश्चर्य वाटेल, हे आल्यानंतर पाणी पुरवठा मी जो सांगत होतो आपल्याला कॉन्ट्रॅक्टर PMC MJP त्याच्यानंतर दुसरे ते PMC काढून दुसरे PMC वेगवेगळ्यामध्ये कोऑर्डिनेट ठेवून त्यांनी ही योजना कार्यान्वित केली पाहिजे. त्यांनी काय केलं अध्यक्ष महोदय माहिती आहे, सगळ्यात अगोदर 3 वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर्स म्हणजे हे जे पाणी पुरवठ्याचे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्याकडनं अगोदर काही चुका झालेल्या होता. जॅकवेल जो बनवायचा होता अध्यक्ष महोदय त्याच्या अगोदर जो आपण कॉफर डॅम बनवतो तो कॉफर डॅम त्यांनी ब्लॅक कॉटन सॉइल मध्ये नाही बनवला, त्याच्या प्रचंड मुरुम त्याच्यामध्ये टाकण्यात आलं, कॉफर डॅम फेल झाला. पर्यायाने जॅकवेल वेळेवर बनवता आली नाही, पर्यावरणाच्या परवानग्या होऊन सुद्धा जॅकवेल सर्वात महत्वाचं काम असतं पाणी पुरवठ्याचं. आणि जेव्हा सन्मान्य हे आयुक्त तिथं आले त्यांचं काम होतं ह्यांचं कोऑर्डिनेट करून व्यवस्थितरित्या जॅकवेल आणि कॉफर डॅमचं काम पूर्ण करावं. पण अध्यक्ष महोदय यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलावून तुझ्या चुका कशा झाल्यात त्या चुकांवर अध्यक्ष महोदय घेवाण देवाण करून चुप्प राहिले. कोणत्याही ज्या ऍक्शन त्यांनी त्यांना सांगून, ऍक्शनचा अर्थ असा नाही की त्याला काढून टाका किंवा दंड लावा, त्यांच्याकडनं चांगलं काम करून घेतलं पाहिजे होतं, ते न केल्यामुळे टप्प्याटप्प्याने ही आज अशी अवस्था आहे छत्रपती संभाजीनगरची. 14 ते 17 दिवसामध्ये पाणी मिळतंय आज त्या शहराला अध्यक्ष महोदय. प्रचंड बेहाल आहेत, सगळे सांगून थकले. पण आयुक्त महोदय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कोणतीही कारवाई करून त्या पाणी पुरवठ्यावर लक्ष देत नाहीये. मी तसं सांगितलं, हे अकोल्याला होतंय, अकोल्यामध्ये त्यांच्यावर कारवाई, लातूरमध्ये प्रॉब्लेम, GST मध्ये प्रॉब्लेम आणि हे ह्याचे सीझन करप्ट ऑफिसर झाले अध्यक्ष महोदय याच्याकरता. आणि म्हणून त्यांनी आल्याबरोबर 2-3 कामं जी केली तिथे त्यांनी एक सगळे कॅफो, त्याच्यानंतर रिटायर्ड जे सिटी इंजिनियर आहे म्हणजे एक्झिक्युटिव्ह होते त्यांच्याकडे चार्ज होता अतिरिक्त भाराचा, कॅफो तिथं होते वाहुळे, त्यानंतर अविनाश भास्करराव देशमुख, काझी, त्यानंतर ह्या सगळ्यांची त्यांनी अक्षरशः दुसरा शब्द नाही अध्यक्ष महोदय माझ्याकडे टोळी बनवली. कारण हे कॅफो जे होते हे डेप्युटी डायरेक्टर फॉर अकाउंट म्हणून त्यांचं प्रमोशन झालं होतं, पण त्यांनी ते 3 वर्षापासून नाकारलं, त्याच ठिकाणी राहिले. आणि त्याच ठिकाणी राहताना शासनाची UDची परवानगी घेतली, फायनान्सची परवानगी घेतली नाही, त्यांनी फायनान्सची परवानगी घेतली पाहिजे होती अध्यक्ष महोदय. जुने सगळे लफडे यांचे करप्शन हे करण्याकरता यांनी टोळी बोलावली. आणि GST मध्ये हे उपायुक्त होते, तिथून जेव्हा या इकडे आले GSTचे 5 अधिकारी अध्यक्ष महोदय यांनी अक्षरशः डेप्यूट करून आपल्याकडे घेतले. आणि
जेव्हा कचऱ्याचा प्रश्न आला रेड्डींचा, अध्यक्ष महोदय, कचऱ्याचा जेव्हा प्रश्न आला तेव्हा त्यांच्याकडे गाड्या असायला पाहिजे, त्या कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टरकडे त्या गाड्या नव्हत्या, वेइंग मशीन नव्हतं, वाउचर नव्हतं, फक्त बिलं काढत होते. परंतु कॅफो आणि ह्या सन्मान्य जी श्रीकांत साहेबांनी कोणतीही त्यांच्याकडनं काम व्यवस्थित करून घेतलं नाही. पण जितकं चुकलं त्याला काढ, दुसऱ्याला टाक, असं करत करत फक्त करप्शन करत राहिले. अध्यक्ष महोदय, आपल्याला अध्यक्ष महोदय ड्रेनेजचा विषय होता. ड्रेनेज मध्ये सर्व ड्रेन हे पाईपलाईनद्वारे ईटीपीला जायला पाहिजे, एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला, एसटीपीला, आणि तिथं सगळं त्याच्यावर प्रक्रिया संपवून ते पाणी पुन्हा खत म्हणून वापरलं पाहिजे. ते वापरलं नाही, त्यावर ते बोलले नाही, त्यावर कोणती ऍक्शन घेतलं नाही. तिघा कॉन्ट्रॅक्टर करणं अध्यक्ष महोदय, मॅनेजमेंट करून, आणि त्यांना फक्त करप्शन करता वापरण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मला 5 मिनिटं पण नाही झाली ना. नाही 13 मिनिटं झाली. नाही अध्यक्ष महोदय, तुम्ही बोला पण मी माझ्यातर्फे आम्हीच बोलतो फक्त. नाही बोला पण 13 मिनिटं झाली, 5 नाही. बोला अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी 6 वाजून 10 मिनिटापासून सुरुवात केली आहे. हा नाही 40 मिनिटं अतुल भाऊ, अगोदर 40 मिनिटं दिले अध्यक्ष महोदय, तुम्ही बघून घ्या ना अध्यक्ष महोदय. हा असं करू नका अध्यक्ष महोदय. आणि महत्वाचे काय होतं अध्यक्ष महोदय माहिती का, कायम मुंबईच्या आणि इकडच्या चर्चा चालतात आणि मराठवाड्याच्या चर्चा होत नाही. इतकी महत्वाची चर्चा अध्यक्ष महोदय. आणि बरं का अध्यक्ष महोदय, पुढे मी जे मांडणार आहे ना, तुम्हाला पण इंटरेस्ट येईल अध्यक्ष महोदय, की कशा पद्धतीने हे लोक काम करू लागले. एक IAS अधिकारी, म्हणजे यांना IAS तरी आपण म्हणावं का, कित्येक IAS असे अध्यक्ष महोदय, त्यांचा आदर करावा वाटतो, इतके फास्ट ते काम करतात, त्या बाबतीत काही नाही. पण काही असे अध्यक्ष महोदय आहेत की यांना तुम्ही जर एक्सपोज नाही केलं तर हे लाईफमध्ये जिथे जिथे असणार तिथे हेच काम करणार, त्यांच्यावर कारवाई करावी लागेल. म्हणून मी अध्यक्ष महोदय आपल्याला बोलतोय. यांनी वेगवेगळ्या टाईपचे जेव्हा करण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला पाणी पुरवठा किंवा ह्या बाबतीमध्ये सांगितलं, पण पुढे जाऊन यांनी अध्यक्ष महोदय एक बायो मायनिंगचा टेंडर काढला. केंद्राने अध्यक्ष महोदय 12 लाख मेट्रिक टन करता 66 कोटी रुपये दिले. म्हणजे प्रत्येकाचा हिस्सा वेगवेगळा होता, स्टेटचा, लोकल बॉडीचा आणि त्याचा. यांनी गंभीर बाब आहे अतुल भाऊ, 66 कोटी रुपयाचं बायो मायनिंगचं 12 लक्षाचं टेंडर. आपण अमाऊंट पुट्टू टेंडर करतो, जे काही टेंडरमध्ये असेल नाही, फक्त EMD त्यांनी 33 लाख रुपये टाकून दिली, सर्व कार्टेल. आणि यामध्ये फक्त 10 लाख मेट्रिक टन त्या 66 कोटी रुपयामध्ये बसवलं. आश्चर्याची बाब, टेंडर काढताना GST सह टेंडर काढलं 66 कोटी रुपयाचं, आणि पुन्हा त्यांनी 21.82% अधिकचा दाखवून अध्यक्ष महोदय त्यामध्ये GST वर आणखीन GST लावला. हालाकी या योजनेला GST लागू नाहीये. मी वेळोवेळी पत्रव्यवहार करत होतो, जेव्हा लक्षात आणून दिलं तेव्हा त्यांनी बिलामध्ये GST देणं बंद केलं. पण हा तोपर्यंतचा जवळपास 24 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार अगोदरच अध्यक्ष महोदय यांनी करून ठेवला होता. या बायो मायनिंगची अध्यक्ष महोदय सखोल चौकशी झाली पाहिजे या माध्यमातून, ही माझी विनंती अध्यक्ष महोदय. पुढे आपण हे कधीच ऐकलं नसेल, राज्यामध्ये वेगवेगळ्या टेंडरमध्ये मॅनेजमेंट होते. एक टेंडर जे समजा HPCL, BPCL, ONGC असतात, लिमिटेड पेट्रोलियम कंपनीचे कंट्रोल आयटम आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये यांनी जे टेंडर फ्लोट केलं, म्हणजे हे AB देशमुख, वाहुळे आणि यांच्या रॅकेटने, जी श्रीकांतच्या, अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये ते टेंडर टाकताना लिमिटेड शब्द टाकून दिला. याचा अर्थ असा, जेव्हा तुम्ही टेंडर टाकणार, जी नावं त्याच्यामध्ये टाकलेली आहेत 4 ते 5 लोकांची, त्यांनाच टेंडर भरता येईल, बाकीच्यांना भरता येणार नाही. अध्यक्ष महोदय, हा गुन्हा राज्यामध्ये कुणी केला नसेल, हा छत्रपती संभाजीनगरमध्ये या आयुक्तांनी केला. अध्यक्ष महोदय, मी पत्र दिलं त्यांना, या टाईपचं दिलं, लिमिटेडचे टेंडर काढले अध्यक्ष महोदय. आणि हा 40 कोटी रुपयाचा निधी आलेला आज तागायत. काहीचे लिमिटेड टेंडरचे वर्क ऑर्डर दिलेत आणि 40 कोटी रुपयांचे आजतागायत वर्क ऑर्डर झाले नाही, पण UC देऊन टाकला. युटिलायझेशन सर्टिफिकेट, हा पैसा आम्ही सगळा खर्च केला. आणि या टाईपमध्ये अध्यक्ष महोदय अशा IAS अधिकाऱ्यांची चौकशी नाही व्हायची तर काय करावे लागेल तुम्हाला?
पुढे अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी यांनी 2 गाड्या घेतल्या. 2 गाड्या घेतल्यानंतर 2 गाड्यांचे चॉईस नंबर घेण्याकरता 22,000 रुपये मोजले अध्यक्ष महोदय. 22,000 रुपये गव्हर्नमेंटचे पैसे असे प्रश्न 22,000 रुपयाचा नाही अध्यक्ष महोदय, पण यांना अलाउड नाहीये. जे नंबर भेटतील गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांना ते त्यांनी घेतले पाहिजे. कित्येक दिवस संचिका लपून ठेवली होती, पण जेव्हा माहिती मागितली तेव्हा देण्यात आली. एक भयंकर प्रकार अध्यक्ष महोदय, कोणत्याच IAS अधिकाऱ्यांनी मला वाटतं असं कधी केलं नसेल कॉर्पोरेशनमध्ये आयुक्त असताना. तसा प्रकार यांनी केला आणि तो मी तुम्हाला आवर्जून सांगतो. एक आपल्यामध्ये महानगरपालिकेची ऍक्ट आहे 1949ची महानगरपालिका ऍक्ट. याच्यामध्ये एक सेक्शन अध्यक्ष ठेवायचं आहे. स्टँडिंग कमिटी नाही आहे तर ते ठराव ठेवू शकतात. अध्यक्ष महोदय, या कमिशनर साहेबांनी काय केलं माहिती आहे? स्वतःच्या घरावर अध्यक्ष महोदय दर महिन्याला आणीबाणीचा विदाऊट टेंडर 67(3) क जो फक्त आपल्याला एकदम आता माझी म्हणजे बिल्डिंगच पडणार आहे कॉर्पोरेशनची किंवा काही भूकंप झालाय अशा वेळेला जो पैसा वापरायचा आहे तो त्यांनी घरी रिन साबण, झाडू, व्हील पावडर आणि साधं सुद्धा नाही अध्यक्ष महोदय 2,92,000 रुपयाचं दर 2 महिन्याला असं केलं. आणि ह्याच्यामध्ये आयटम जर तुम्ही बघितले अध्यक्ष महोदय, बॉम्बे डाईनचे नॅपकिन, त्याच्यानंतर झाडू, खराटे, गुड नाईट लिक्विड, व्हीम लिक्विड, डेटॉल साबण, हे पहिल्या महिन्याला अध्यक्ष महोदय 2,92,000, दुसऱ्या महिन्याला 1,16,000, तिसऱ्या महिन्याला 2,91,000, चौथ्या महिन्याला चौथ्या वेळेला 2,71,000 अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर 2,19,000, 2,82,000, 2,92,000 असे सगळे ह्याच गोष्टीवर. म्हणजे जे लिक्विड, हँगर, डिनर सेट, पेन ट्रे प्रत्येक 2-2 महिन्यामध्ये 2-2, 2.5 लाख रुपयाचे विदाऊट टेंडर अध्यक्ष महोदय घरी अशा पद्धतीने वापरतात. माझा सवाल आहे अध्यक्ष महोदय, काय आपण भाकरी काय लिक्विड मध्ये हा तेच म्हणायचं मला की भाकरी काय हे लिक्विड रीन मध्ये टाकून चुरून खातात की काय दर महिन्याला, आणि हा पैसा त्यांना घ्यायला अलाउड तरी आहे का? खरंच आहे अध्यक्ष महोदय, काहीतरी वाटली पाहिजे. एक IAS अधिकारी आहे, याच्यावर नाही थांबले अध्यक्ष महोदय. त्यांनी त्यांच्या बंगल्यावर, स्विमिंग पूलवर याच सेक्शनचा उपयोग करून अध्यक्ष महोदय 2,31,00,000 रुपये लाइटिंग लाव, हे लाव. एकीकडे ड्रेनेज जर तुम्हाला तुंबलं तर त्याचे पैसे हायकोर्टमध्ये यांनी ऍफिडेव्हिट दिलाय की महानगरपालिकेकडे पैसे नाहीये म्हणून, आणि एकीकडे अध्यक्ष महोदय कोट्यवधी रुपये स्वतःच्या बंगल्यावर विदाऊट टेंडर बरीच कामं केली नाही त्यांनी स्वतः, आणि आयुक्ताच्या निवासस्थानावर झालंय, स्वतः त्याला मंजुरी दिली आहे. ठराव सुद्धा हेच घेतात कारण की तिथे बॉडी नाही आहे. विषय मी का बोलतोय? बॉडी नसल्यामुळे प्रशासकांची खरोखर मनमानी काय चालू आहे अध्यक्ष महोदय. डीपी झाला आता छत्रपती संभाजीनगरचा, जेव्हा डीपी होतो तेव्हा आपण लँड भूमापनाकडनं आपण पूर्ण EPO घेतो अध्यक्ष महोदय. एक्झिस्टिंग जो लँड यूज असतो ELU तो घेतो, तो आपण पूर्ण एम्पोज करतो आपल्या नगरपालिकेच्या नकाशावर, आणि त्यानंतर आपण डिक्लेअर करतो, मग सजेशन ऑब्जेक्शन मागवतो. हे सगळं त्यांनी बेकायदेशीर कारण भूमापनवाला मी पत्र दिलं एका मंत्री महोदयांनी, त्यांनी सुस्पष्ट लिहून दिलं की हे सगळं याच्यामध्ये सदोष आहे. मनाप्रमाणे जेव्हा हे सजेशन ऑब्जेक्शन झाले, हेअरिंग झाल्यानंतर मायनर मॉडिफिकेशन, म्हणजे समजा आता कर्वेचर आहे त्याला आपण स्क्वेअर करून घेतलं, छोटे करायच्या जागेवर मोठे आरक्षण आणखीन अध्यक्ष महोदय यांनी टाकून ठेवले. इतकंच नाही अध्यक्ष महोदय, ज्या एक्झिस्टिंग जागा होत्या ह्याला आता एक 15 दिवसापूर्वी अध्यक्ष महोदय एका मुलाचा मर्डर झाला अध्यक्ष महोदय. दुर्दैवाने काही गुंड प्रवृत्तीच्या मुलांनी त्याचा हे केला, मर्डर केला, आणि तिथले सगळे एन्क्रोचमेंट करण्याकरता ठीक आहे, एन्क्रोचमेंट करायला आपली काही हरकत नाही, पण अध्यक्ष महोदय या आयुक्तांनी याचा फायदा करप्शन करता असा घेतला की जर समजा अतिक्रमण आहे, सरकारी जागेवरचं अतिक्रमण आहे, मॅटर कोर्टमध्ये गेलं, कोर्टाने स्पष्ट सांगितलं अध्यक्ष महोदय, ऑर्डर आहे माझ्याकडे की तुम्ही प्रोसेस फॉलो करा, जर नवीन असेल तर ऍक्विजिशन करा, मालकीचं असेल तर त्याच्या तुम्ही पूर्ण प्रोसेस फॉलो करा. परंतु अजिबात नाही, असं दादासारखे 50-50 JCB घेऊन निघाले. एन्क्रोचमेंट काढायचा माझा अजिबात विरोध नाही, पण
समजा मालकीची जागा आहे माझी 60 फूट, पण मी तिथं बांधकाम परमिशन नसेल घेतलेली, तर त्याला कायदा आहे, तुम्हाला मला नोटीस द्यावी लागते. हे बांधकाम एक तर तुम्हाला रेग्युलराईज करता येतं किंवा त्याला तुम्हाला दंड आकारता येतो. अध्यक्ष महोदय, इथं उपर तुम्हाला पाडायचं असेल तर माझं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं. गोर गरिबांची घरं अध्यक्ष महोदय त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये यांनी सगळं बुलडोजर आणि सगळं JCB लावून अध्यक्ष महोदय काढलं. आता डीपी प्लॅन, जो सदोष डीपी प्लॅन यांनी एक्सपोज केला, बाहेर एक्सप्लोर केला अध्यक्ष महोदय, त्यामध्ये 30 मीटरचे रोड जे 20 वर्षापूर्वी फायनल झालेले होते, बिल्डिंग परमिशन देण्यात आलेल्या होत्या, त्या बिल्डिंग परमिशनच्या ठिकाणी यांनी 45 मीटरचा रोड अध्यक्ष महोदय दाखवला डीपी मध्ये. दाखवल्यानंतर तुम्हाला समोरवाल्याकडनं ती लँड ऍक्विजिशन करून घ्यावी लागेल, नोटीस द्यावी लागेल, त्यांना मुआवजा द्यावी लागेल, मोजून घ्यावी लागेल. तसं काहीच न करता स्वतःची मनमानी करून आणि हे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय यांनी केला होता. एक ना म्हणजे कोणतीही गोष्ट येऊन भेटणे म्हणजे बुरट्या चोड्या, खंड्या मागणे, दरोडे टाकणे, अशा प्रकारच्या सिंधी कॉलनीमध्ये एका ग्रहस्थाचा अध्यक्ष भावाभावामध्ये एक त्यांनी मार्जिन फक्त वाढवली, त्यांच्यावर FIR टाकली. FIR टाकून अध्यक्ष महोदय पैशाचा व्यवहार करून आणि त्याला रेग्युलराईज करण्याच्या देण्यात होतं. मला 1-2 बाबी निदर्शनास अजून आणायला पाहिजे अध्यक्ष महोदय. आपल्या हाऊसमध्ये एक LQ झाला होता. छत्रपती एक मिनिट छत्रपती राऊत साहेब सगळे जण बघा तुम्ही 40 हा प्लीज लागलं. राऊत साहेबांनी सांगितलं त्यांचा वेळ पण मला द्या म्हणून. तर अध्यक्ष महोदय 23 मिनिट झाले, बोला. अध्यक्ष महोदय, या हाऊसमध्ये एक LQ झाला होता की छत्रपती संभाजीनगरमध्ये बेकायदेशीर TDR देण्यात आले. 221 TDRचा प्रश्न होता. चौकशी लागली. जेव्हा आपण या हाऊसमध्ये एखादा प्रश्न विचारतो त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला सुधारणा करायला वाव नसतो. जे घडलं त्याच्यावर काय शिक्षा द्यायची किंवा बरोबर असेल तर बरोबर म्हणावं. परंतु आश्चर्याची बाब, चौकशी झाली. त्याच्यामध्ये त्यांनी 194-95 हे सर्वसाधारण अनियमितता झाली असं दाखवलं. सर्वसाधारण अनियमितता कोणत्या अध्यक्ष महोदय? ज्या ठिकाणी 74 स्क्वेअर मीटरचं TDR द्यायला पाहिजे होता त्या ठिकाणी 282चा दिला. ज्या ठिकाणी नाले होते त्याचा TDR देऊन टाकला. ज्यांच्या जागा नव्हत्या त्या देऊन टाकल्या. TDRचा शुल्क न घेता देऊन टाकला. आणि या सगळ्यांना आता बोलावून अध्यक्ष महोदय मॅनेज करतात. इतकंच नाही, 9 रोड अशा आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अध्यक्ष महोदय TDR लोड करताच येत नाही. त्या ठिकाणी अगोदर लोड करून प्रस्ताव तयार करून आणि मग शासनाला पाठवू लागले काय की आम्हाला याच्यामध्ये मार्गदर्शन घ्या. म्हणजे अगोदर सर्व करायचं. TDRचा जो मामला होता अध्यक्ष महोदय त्यामध्ये आजतागायत शासनाने सुद्धा त्याला कोणतंही रेग्युलराईज करण्याची ऑर्डर दिलेली नाही, पण कोणताही पैसा भरून घेतला नाही. त्याला रेग्युलराईज करताना जे चुकीचं होतं त्याला त्यांनी नष्ट केलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि 21 जे TDR होते जे अगदी म्हणजे ज्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला होता तो सुद्धा अध्यक्ष महोदय यांनी दाबून ठेवलेला आहे. एक ना अनेक प्रकार हे IAS अधिकारी अध्यक्ष महोदय करतात. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की हे जे प्रकार आहेत की टेंडरिंग करताना लिमिटेड टेंडर करणे, 67(3)(c)चा उपयोग पूर्ण भारतात कोणत्याही IAS अधिकाऱ्यांनी असा केला नसेल अध्यक्ष महोदय. एखाद्या वेळेला चूक घडू शकते कधी पण प्रत्येक महिन्याला त्याचाच आधार घेऊन कोट्यवधी रुपये उचलणे आपल्या ह्याच्याकरता उचलणे. अध्यक्ष महोदय, शेवटच्या 1-2 बाबी फक्त मी आपल्या समोर मांडतो. असेच प्रकार अध्यक्ष महोदय, आपण घडी घडी बेल वाजवताय, थोडंसं मी माझं आटपतो अध्यक्ष महोदय घेतोय. माझी विनंती या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्त श्री जी श्रीकांत वाहुळे जे कॅफो आहेत, तुम्ही मला आता बोलायला थांबवतात, नाहीतर इतके पुरावे घेऊन आलो होतो अध्यक्ष महोदय मी आज. तुम्हाला अध्यक्ष महोदय सांगतो, खरोखर एखाद्या मोठ्या टोळीला लाजवेल असे देशमुख, वाहुळे, काझी, दंडे, काय त्यांच्या GST मधून आलेले काही लोक, ह्या सगळ्यांनी हे टोळकं मिळवून प्रत्येक टाईपच्या करप्ट प्रॅक्टिस, सीझन्ड करप्शन करतायत अध्यक्ष महोदय हे. म्हणून माझी विनंती आहे शासनाला अध्यक्ष महोदय, या बाबतीतल्या 3 टाईपच्या चौकशा कमीत कमी लागल्या पाहिजे. इमिडिएटली आतापर्यंतचा CIG म्हणजे तुमचा जो हे असतो सेंट्रल गव्हर्नमेंटचा आणि स्टेटचा मिळून जो ऑडिट असतो, मागच्या 3 वर्षापासून ऑडिट झालेले नाही. इंटरनल ऑडिट करतायत. इंटरनल ऑडिटरने अध्यक्ष महोदय यांच्या कार्यकाळामध्ये हे सगळं बेकायदेशीर करतायत, प्रशासकीय कार्यवाही करा असे सुद्धा नमूद केलेत.
म्हणून ती चौकशी एक त्यांच्यावर लावण्यात यावी. नंबर 2, टेक्निकल एक कमिटी, त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय एक IAS रँकचाच माणूस पाहिजे. अध्यक्ष महोदय त्यांची एक टेक्निकल टीम त्यांच्या खालची, त्यांची तुम्ही एक इन्क्वायरी लावली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि एक त्रयस्थ 5 ते 6 आमदार आम्ही सोडून अध्यक्ष महोदय द्या, म्हणजे आम्हाला त्यांच्याकडे पुरावे देता येतील. आणि अँटी करप्शनची चौकशी, ह्या 4 चौकशा अध्यक्ष महोदय लावल्या पाहिजे. दुसरं अध्यक्ष महोदय, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण जेव्हा हे मीना म्हणून होते CO, त्यांनी सुद्धा 47 वेळेला एकाच बाबतीमध्ये मी पत्रव्यवहार केला अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये. आणि जेव्हा घडतंय डे 1 पासून सांगतोय की हे बरोबर काम होत नाहीये, क्वालिटी होत नाहीये, शेवटी कामं न करता कित्येक पैसे काढले तरी त्या बाबतीमध्ये ते म्हणजे चुप्प राहिले अध्यक्ष महोदय. तिसरं, एक चव्हाण म्हणून होते अध्यक्ष महोदय माजलगाव मध्ये, आता ते अँटी करप्शन मध्ये म्हणजे धरले गेले अध्यक्ष महोदय, 6 लाख रुपये घेताना. यांच्या बाबतीमध्ये मी शासनाला 2 वर्षापूर्वीच कळवलं होतं. त्यांच्यावर डी लागली होती अध्यक्ष महोदय, सर्वात महत्वाचं आहे डी लागली होती. मला सांगण्याचा सारखं आहे, एखादी गोष्ट जेव्हा आपण प्रूव्ह करतो त्यानंतर सुद्धा इन्क्वायरी होत नाही, म्हणून या अधिकाऱ्यांच्या हिमती वाढतात करप्शन करायला. शेकडो हजारो कोटीचे भ्रष्टाचार करायचे आणि एकतर लोक 80% लोक मंत्रालयामध्ये यांना वाचवायलाच बसलेले आहेत. हे कधी त्यांच्यावर काही कारवाई होऊ देत नाही आणि एखादी कारवाई शेवटपर्यंत गेली त्याला थंड बस्त्यामध्ये ठेवावं या अधिकाऱ्यांनी मिळून. हे काही बरोबर नाही. म्हणून माझी या निमित्ताने विनंती आहे, ह्या सगळ्या बाबतीतली छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेची उत्तरामध्ये चौकशी संपूर्णता लावावी. मला पूर्ण अध्यक्ष महोदय आपण बोलू दिलेलं नाहीये, ठीक आहे, आपल्याकडे पण वेळेचा हे असेल, बाकीच्यांना पण आहे, लवकर तुम्हाला हाऊस बंद करायचं आहे, परंतु मी लेखी स्वरूपामध्ये या सगळ्या बाबी शासनाकडे देणार आहे आणि या बाबतीतल्या सर्व चौकशा आपण करून एक टाइम बाउंड फ्रेम मध्ये द्यावं असं माझ्या बोलण्यावरनं आपण आदेशित केलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. राऊत साहेब. धन्यवाद आपले. मी आज या ठिकाणी विरोधी पक्षाने सादर केलेला महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये माझे विचार मांडायला मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मागील काही वर्षापासनं मुंबई, पुणे, नागपूरसह अनेक महापालिकांचे कार्यकाल संपले असतानाही या ठिकाणी निवडणुका घेण्यात आलेल्या नाहीत. खरं पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुका न घेणे म्हणजे भारतीय संविधानाच्या कलम 243 अन्वये त्याचं थेट उल्लंघन आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेचा कार्यकाल हा 5 वर्षापेक्षा अधिक असू शकत नाही. कार्यकाल संपण्याच्या 6 महिने अगोदरच निवडणुका घेणं बंधनकारक असतं आणि जर वेळेत निवडणुका घेतल्या नाहीत तर ती संस्था विसर्जित झालेली मानली जाते आणि त्याऐवजी प्रशासकांची नेमणूक त्या ठिकाणी होते. अध्यक्ष महोदय, सर्वोच्च न्यायालयाने अनेक वेळा म्हटलेलं आहे की निवडणुकांची वेळ ही पवित्र आहे आणि ती टाळता येणार नाही. काल परवा जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला त्याच्यात सुद्धा तेच सांगण्यात आलं, केवळ मतदार यादी नसेल, आरक्षण ठरलेलं नसेल अशा कारणांवर निवडणुका पुढे ढकलणं हे घटनाबाह्य ठरते. अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी राज्य शासनाला विनंती आहे की त्यांनी या प्रसंगी तातडीनं लवकरात लवकर निर्णय या ठिकाणी घ्यावा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लावाव्यात. कारण ह्या निवडणुका न झाल्यामुळं आज शहरातली परिस्थिती अत्यंत दुर्लक्षित आणि दुर्दशापूर्ण अशी झालेली आहे. त्या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य असं की उत्पन्नाचं घटलेलं स्तोत्र आणि बेबंदशाहीमुळे बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांची अवस्था प्रचंड बिकट झालेली आहे आणि या ठिकाणी जे लेआउट विकसित करण्यात येतात ते लेआउट सुद्धा विकसित करत असताना नियम सुद्धा पायदळी या ठिकाणी तोडवले आहेत. अध्यक्ष महोदय, मी नागपूरचा आहे आणि नागपूर ही आपल्या राज्याची उपराजधानी आहे. मागील 3 वर्षापासून त्या ठिकाणी प्रशासकाचं राज्य आहे आणि प्रशासक हा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी वागतो आहे जणू काही तो त्या ठिकाणी एका पक्षाचा कार्यकर्ता अशा पद्धतीने त्या ठिकाणी वागतो. अध्यक्ष महोदय, आम्ही जे विरोधी पक्षामध्ये आहोत
आमच्या मतदारसंघात लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही. सांगायला जर गेलं तर नागपूर शहरामध्ये 2 एजन्सीज काम करतात. एक नागपूर महानगरपालिका, दुसरी नागपूर सुधार प्रन्यास. जरी 90% भाग नागपूर सुधार प्रन्यासच्या अधिपत्याखाली आमचा येत असला तरी त्या ठिकाणी मालमत्ता कर तर महानगरपालिका घेते, अनेक स्वच्छतेचे कर, पिण्याच्या पाण्याचे कर सगळे महानगरपालिका घेते. परंतु त्या ठिकाणी आज शहर वाढत असताना, लोकांच्या गरजा वाढत असताना त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं. अध्यक्ष महोदय, हे मी स्वतःच म्हणतोय, अशातला भाग नाही. आज जेव्हा पावसाळा सुरू झाला, अतिवृष्टी जेव्हा या ठिकाणी 9 तारखेला झाली, त्यावेळेला जे नुकसान झालं, विदर्भात नुकसान झालं, अनेक ठिकाणी पिकं उद्ध्वस्त झालीत. आणि आमचं शहर तर स्मार्ट सिटी आम्ही त्याला म्हणतो, विकासाचं शहर. स्वतः मुख्यमंत्री तिथले आहेत, स्वतः केंद्रीय मंत्री जे सर्वोच्च या ठिकाणी आहेत, नितीन गडकरी जे तिथले आहेत. आता जर आपण लक्षात घेतलं तर मी आपणास सांगेन की या ठिकाणी बोलत असताना या लोकांनी काय म्हटलं. अध्यक्ष महोदय, आमदार संदीप जोशी 18 जून 2025 रोजी म्हणतात की नागपूर महानगरपालिकेच्या प्रशासनावर टीका करत असताना स्वच्छता व्यवस्थेतील अपयश हे संपूर्णपणे यांच्या प्रशासनाच्या कार्यभारामुळे झालं. सुमारे 7000 स्वच्छता कर्मचारी असूनही मूलभूत स्वच्छता राखण्यामध्ये महापालिका या ठिकाणी अपयशी ठरली आणि देवाच्या भरोश्यावर चालणारी पालिका अशा शब्दामध्ये त्यांनी त्या ठिकाणी बोलवण केली. अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे सन्माननीय सदस्य आमदार प्रवीण दटके यांनी 19 जूनलाच काल परवाच त्या ठिकाणी म्हटलं की नाले सफाईतील अक्षम्य दुर्लक्ष याच्यामुळे शहरामध्ये ठिकाणी पाणी शिरलं आणि ते पाणी शिरल्यामुळं या शहराची दुर्दशा या ठिकाणी झाली. आणि त्याच्यामुळं या ठिकाणी आमचे सन्माननीय खासदार नागपूरचे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजींनी कान उघडणी अध्यक्ष महोदय त्या अधिकाऱ्यांची सर्वांची केली. आणि त्यांनी प्रश्न उपस्थित केला की इतका विकासाचं काम या ठिकाणी करत असताना या ठिकाणी पाणी साचलंच कसं, घराघरामध्ये पाणी शिरलंच कसं. अध्यक्ष महोदय, तर या संबंधीची राज्य शासन चौकशी करणार आहे का? राज्य शासनाने जो पैसा विकासाचा त्या नागपूर शहरात घातला तो पैसा गेला कुठं, कुठं पाणी मुरलंय, कुठले टेंडर काढले, त्या निविदेमध्ये भ्रष्टाचार झाला की काय झाला, निविदा ह्या अधिकच्या कशा देण्यात आल्या त्या ठिकाणी, याची चौकशी राज्य शासन करणार आहे का? अध्यक्ष महोदय, केवळ इतकंच नाही तर 2023 मध्ये अशीच अतिवृष्टी झाली आणि तिथल्या नाग नदीचं स्वरूप, पिवळ्या नदीचं स्वरूप जणू काही वैनगंगा किंवा गोदावरीच्या नद्यांसारखं झालं. लोक सांगायला लागली बोटी चालायला लागल्या, बोटीला लोकांना काढण्यात आलं. आजही तीच परिस्थिती नागपूर शहरात होती, ती बदलली नाही. अध्यक्ष महोदय, मग तुम्ही कोट्यावधी रुपयात या ठिकाणी जो घातला तर हा आर्थिक घोटाळा नाही तर काय? अध्यक्ष महोदय, जनतेच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. आणि जलप्रलयाची स्थिती दरवर्षी व्हायला लागली. 23ला झाली, 24ला झाली, 25ला झाली. माझ्याकडे नागपूर सुधार प्रन्यासने या संबंधी जेव्हा प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केला त्यावेळेला निधी मागितला, देण्यात आलाच नाही. आणि ज्या ठिकाणी ज्या कामासाठी निधी मागितला त्याच ठिकाणी याही वेळेला त्रास सुरू झाला लोकांना आणि आज तिथली परिस्थिती अत्यंत वाईट आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छेन की स्मार्ट सिटी आम्ही म्हणतो आणि स्मार्ट सिटी म्हणत असताना काय आहे स्मार्ट सिटी आमची? तर स्मार्ट सिटी अध्यक्ष महोदय, केवळ आता अनेक भाग शहरातले आमचे अंधारात राहतात, रस्त्यावर प्रकाश नाही, अनेक चौकात सीसीटीव्ही आहेत पण सुरू नाहीत, उद्यानं अविकसित आहेत, खेळाच्या मैदानाची दुर्दशा झालेली आहे आणि हीच स्मार्ट सिटी आमच्याकडे आहे. अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं या स्मार्ट सिटीमध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला अध्यक्ष महोदय. आता आजच एक ट्विट मी या ठिकाणी वाचत होतो की नागपूर स्मार्ट सिटी म्हणजे काय, की नागपूरमध्ये सिव्हिल लाईन्स आहे, आपलं विधान भवन त्या सिव्हिल लाईन्स मध्ये अध्यक्ष महोदय, त्या सिव्हिल लाईन्स मध्ये करोडपती गल्लीमध्ये पाणी शिरलं आणि त्या ठिकाणी लोक म्हणतात की जेव्हा करोडपती गल्लीची अपेक्षा आहे तर मग आमची काय अवस्था राहणार या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, या स्मार्ट सिटीमध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. 300 कोटीपेक्षा जास्त रुपये त्या ठिकाणी खर्च करण्यात आले. ज्या ठेकेदाराला काम देण्यात आलं त्या ठेकेदाराने त्या ठिकाणी कामच केलं नाही, त्याची गुणवत्ता अत्यंत खराब दिसली अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी रस्ते, पाईपलाईन, स्मार्ट LED ह्या ज्या गोष्टी होत्या त्याचा खर्च वाढवण्यात आला आणि मोठ्या कामांचे 5-6 भाग करून प्रत्येकावर स्वतंत्र टेंडर दाखल करून त्या ठिकाणी त्याच लोकांना त्या ठिकाणी देण्यात आला अध्यक्ष महोदय. हे मी म्हणत नाही, या ठिकाणी लोकांनी RTI मधनं माहिती गोळा केली. या प्रकल्पामध्ये NSS, CDCL ने स्मार्ट रस्ते, CCTV इत्यादी जे लावलेत तो पैसा गेला कुठं? 40-50% कमी रकमेच्या दरात या शहरामध्ये कामं झाली कशी? आणि जी LED लाईटसाठी प्रति युनिट 1700 रुपये दाखवण्यात आले अध्यक्ष महोदय, बाजारात जर आपण गेलात तर बाजारामध्ये 8,000 रुपये ते 10,000 रुपयाला ते लाईट्स या ठिकाणी मिळतात. आणि OCW 24/7 पाणी देणार असं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं आम्हाला. आता हे सगळं करत असताना OCWनी त्या ठिकाणी काय केलं अध्यक्ष महोदय, तर OCWनी सुद्धा त्या ठिकाणी पाणी देत असताना आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं नाही आणि पाण्याच्या नावावर त्या ठिकाणी फार मोठा घोळ त्या ठिकाणी केला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी सांगू इच्छेन आपल्याला की आमच्याकडे OCW अमृत योजना जी आहे त्या अंतर्गत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करते आणि त्याचं अमृत योजनेचा 3रा टप्पा सुरू आहे. त्या 3ऱ्या टप्प्याचं काम ज्या परिसरात मध्ये माझ्या मतदारसंघात करायचं होतं अध्यक्ष महोदय, ते त्या ठिकाणी झालं नाही आणि ते न झाल्यामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार त्या ठिकाणी करण्यात आला. तो पैसा गेला कुठं अध्यक्ष महोदय? त्या पैसा ज्या ठिकाणी गेला त्याची माहिती या ठिकाणी मिळाली पाहिजे ना अध्यक्ष महोदय. पण ती माहिती या ठिकाणी शासन देणार आहे का हे मला या ठिकाणी विचारायचं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मागे आमच्याकडे अंबाझरी उद्यान आहे, त्या अंबाझरी उद्यानामध्ये काम करत असताना मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी गेले होते स्वतः. त्यांनी त्या ठिकाणी लोकांना सांगितलं की तुमचे प्रश्न चांगले ज्वलंत आहेत, आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला मदत करू. आणि त्या ठिकाणी आंबेडकर सभागृहाचं काम होतं ते बनवून देऊ असं सांगितलं, पण प्रत्यक्षात ते देण्यात आलेलं नाहीत अध्यक्ष महोदय. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी या शहराची पूर्ण वाट लावण्यात आली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 3 फ्लायओव्हर हे गॅरंटी पिरियड मध्ये आहेत आणि त्याचे ठेका NHAI या कंपनीला देण्यात आला. आता मला सांगा की ते आता तुटले, त्यामध्ये क्षतिग्रस्त झालेत, तर याला जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करणार आहे की नाही सरकार? आणि हे करत असताना अध्यक्ष महोदय, आता काल परवा आपण बातमी या ठिकाणी वाचली असेल की एका पुलाचं उद्घाटन होणार आहे आणि ते उद्घाटन होत असताना तो राष्ट्रीय महामार्ग 53 त्यावरचा पूलच तो तुटून गेला, घसरून गेला तो पूल. तर या सगळ्या प्रकारची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. माझ्या मतदारसंघाच्या शेजारी कोराडी थर्मल पॉवर स्टेशन आहे अध्यक्ष महोदय, आणि कोराडी थर्मल पॉवर स्टेशनची पूर्ण धूळ ही माझ्या मतदारसंघामध्ये येते. रात्रभर जर गाडी उभी राहिली आणि सकाळी जर गाडी पुसायला तुम्ही गेलात तर 1 इंचीचा थर त्या ठिकाणी कोळशाचा मिळतो अध्यक्ष महोदय. ही सरकार, ही महानगरपालिका आणि येथील व्यवस्था ही या बाबींकडे लक्ष देणार आहे की नाही अध्यक्ष महोदय? पण ते या ठिकाणी होत नाही अध्यक्ष महोदय. या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की आता एक आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनामध्ये अध्यक्ष महोदय आपल्या आझाद मैदानामध्ये लोक येऊन बसलेले आहेत. मंगळवार पेठ आपल्या पुण्यातली, त्या पुण्याच्या मंगळवार पेठमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आहे, त्या भवनाचा विस्तारीकरणाचा प्रश्न होता. ती जी जमीन
तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी देऊ केलेली होती, ती जमीन या ठिकाणी हिरावून दुसऱ्यांना त्या ठिकाणी विकासकाला देण्यात आली अध्यक्ष महोदय, आणि त्याचसाठी आंदोलन या ठिकाणी चाललंय. माझी सरकारला विचारणा आहे की सरकार या संबंधी आपलं मनोगत या ठिकाणी सांगणार आहे की नाही, त्या ठिकाणी ते जे आंदोलन चाललं त्यांना न्याय मिळवून देणार आहे की नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये आणि नागपूर शहरामध्ये झोपडपट्ट्या अनेक आहेत. नजुलच्या झोपडपट्ट्या आहेत, नागपूर सुधार प्रन्यासच्या आहेत, नागपूर महानगरपालिकेच्या आहेत, आणि 426 झोपडपट्ट्या आज आहेत, त्याच्यापैकी 300 अधिकृत आहेत. आणि या झोपडपट्ट्यांचे पट्टे वाटपाचं काम जे या लोकांनी घोषित केलं ते अजूनही झालेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं ही सरकार त्या ठिकाणी पट्टे वाटपाचं काम करणार आहे की नाही, आणि ते काम करत असताना न्याय मिळवून देणार आहे की नाही, हे सुद्धा मला या ठिकाणी विचारावंसं वाटतं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण ऐकलं असेल नागपूरमध्ये VCA स्टेडियम आहे, आधी क्रिकेटच्या मॅचेस त्या ठिकाणी व्हायचं. रस्त्याचं काम 3 महिन्यात 2 वेळा केलं गेलं, आणि दोन्ही वेळेला जी माहिती आली की तो रस्ता त्या ठिकाणी झालाच नाही. आणि या ठिकाणी महानगरपालिकेतील ठेके व परवाने ज्या पद्धतीने दिले जातात ते अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी ठरतं, आणि ते ई टेंडर म्हणतात, परंतु या ठिकाणी जे काम होतं ते दिसतच नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळं महसुलाची गळती, तांत्रिक भ्रष्टाचाराला वाव मिळतो, प्रॉपर्टी टॅक्स 60-70% होतो, आणि तो प्रॉपर्टी टॅक्स काही लोक भरत नाही, महानगरपालिका वसूल करत नाही, परंतु गरिबांना मात्र त्या ठिकाणी त्रास देत असते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला मांडेल की हा जो या ठिकाणी आमचा प्रशासक आहे, हा प्रशासक शासनाचा IAS अधिकारी आहे. त्या IAS अधिकाऱ्यांनी समतोलपणे सर्वांना समभागामध्ये विकास करत असताना मदत केली पाहिजे, न्याय दिला पाहिजे अध्यक्ष महोदय. परंतु तसं करताना दिसत नाही, सावत्रपणा ठेवतो, दुजाभाव करतो, आणि त्या पद्धतीची वागणूक या ठिकाणी केली जाते. तर अशा अधिकाऱ्यांना ही शासन बटणीवर आणणार आहे की नाही या संबंधी सुद्धा विचार झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री सडक योजनेप्रमाणे आमच्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री सडक योजना आणली, आणि आता जेव्हा आपण या सडक योजनेवर काम करतो, चांगलं काम सुरू आहे, परंतु आपल्याकडे जे पांधन रस्ते आहेत इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत, आणि शेतकऱ्यांचं उत्पादन हे जर शहरामध्ये आणि मोठ्या शहरामध्ये जर पोहोचवायचं असेल तर त्यांना सुद्धा रस्ते बनवावे लागतील. त्यामुळे माझी विनंती राहणार आहे सन्माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी आपल्या मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत पांधन रस्ते बनवण्यासंबंधीचा प्रस्ताव त्या ठिकाणी घ्यावा, आणि पांधन रस्ते सुद्धा आपल्याकडे त्या ठिकाणी बांधून देण्याचं काम करावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगेल की माझ्या मतदारसंघामध्ये 5 पोलीस स्टेशन आहेत. 5 पोलीस स्टेशन पैकी एक अत्यंत जुनं 70-72 वर्ष जुनं पोलीस स्टेशन आहे, आणि ते एकच होतं आधी, आता 5 झालेत. त्या पोलीस स्टेशनची इमारत कधीचीच गेली, त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना बसायला जागा नाही, काही नाही. ही सरकार ती इमारत बांधून देणार आहे की नाही. दुसरं पोलीस स्टेशन जे आमच्याकडे जरीपटक्यात झालं ते मी आमदार निधीमधून जे सभागृह बांधलं त्याच्यात मला द्यावं लागलं, आणि त्याला सुद्धा जागा नाही, बिल्डिंग नाही. तिसरं पोलीस स्टेशन कपिलनगर मध्ये हे किरायाच्या घरात आहे अनेक वर्ष, ते सुद्धा बांधून होत नाही. आणि कळमना पोलीस स्टेशनचा तर पत्ता सुद्धा लागत नाही अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगेन की मोठ्या प्रमाणात आमच्या शहरामध्ये संघटित माफियांचा हैदोस वाढलेला आहे, आणि हे सगळं लक्षात घेऊन गुन्हेगारीवर कुठंतरी त्या ठिकाणी आळा घालणं हे या ठिकाणी करावं लागणार आहे. अलीकडे सांगण्यात येतं की नवीन DPR तयार होईल, नवीन DPR तयार होईल, आणि नवीन DPR तयार करत असताना 2000 साली जो डेव्हलपमेंट प्लॅन या ठिकाणी करण्यात आला, त्या डेव्हलपमेंट प्लॅन मधले अनेक कामं हे गायबच आहेत अध्यक्ष महोदय. उदाहरणार्थ 882 प्लॉट जे होते त्याचं रिझर्वेशन होतं, नवीन याच्यामध्ये ते रिझर्वेशन गायब करण्यात आलं. 27 प्लेग्राऊंडचे रिझर्वेशन गायब करण्यात आलं, पार्किंगचे 23, स्कूल गार्डन मार्केटचे रिझर्वेशन गायब करण्यात आलं.
तर याला दोषी कोण अध्यक्ष महोदय? तर या संबंधी शासन योग्य कारवाई करणार आहे की नाही हे सुद्धा मला शासनाला आपल्या माध्यमातून विचारायचं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अनेक बाबी या ठिकाणी मांडायच्या होत्या आणि मांडत असताना पर्यावरणाचे धोके सुद्धा या ठिकाणी आहेत अध्यक्ष महोदय. माझ्याकडे एक तलाव आहे, मंगळवारी तलाव. आपण पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून तलावाचं खोलीकरण करतो, सौंदर्यीकरण करतो आणि लोकांना त्याचा उपयोग व्हावा असा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. परंतु त्या तलावाला रस्तेच नाही आहेत, चारही बाजूनी वेढलेल्या झोपडपट्ट्या. परंतु महानगरपालिका त्या ठिकाणी त्या तलावामधलं चांगलं काम व्हावं यासंबंधी कारवाई करत नाही अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीनं जर या ठिकाणी काम चालत असेल तर काय म्हणावं या सरकारला आणि काय सांगावं की जेणेकरून या ठिकाणी न्याय मिळू शकेल शहरातल्या लोकांना. आपण एकीकडे म्हणतो की आपल्याकडे लोकांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत, पण नोकऱ्या दिल्या जातात काय? काय वास्तव आहे राज्याचं? राज्यामध्ये आज 2024 मध्ये 75,000 पदभरतीची घोषणा झाली होती, परंतु ते करण्यात आली का अध्यक्ष महोदय? आणि ती कधी करणार आहेत याविषयी सुद्धा या ठिकाणी कुठेही काय स्पष्टता नाही. आणि निधीचा तर सोडा, विरोधी पक्षात आम्ही आहोत म्हणून आम्हाला निधी दिला जात नाही. आणि जेव्हा आपण विकासाची गोष्ट करतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात आहोत, रयतेचं राज्य म्हणतो, तर रयतेमध्ये तर विरोधी पक्षाचेही सदस्य येतात ना अध्यक्ष महोदय. तर आम्हाला सुद्धा या ठिकाणी निधी दिला जाणार आहे की नाही हा माझा प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय 2 मिनिटं मला द्या, मी थांबवतोय मला. अध्यक्ष महोदय, प्रदूषण वाढत आहे आणि पावसाळा आला की आपण वृक्ष लागवड करत असतो. काल परवा एक मीटिंग आमच्या पालकमंत्र्यांनी नागपूरमध्ये घेतली आणि वृक्ष लागवडीच्या संबंधी त्या ठिकाणी चर्चा होती की आम्ही इतके लाख वृक्ष लावणार आहोत. आणि ती यादी जेव्हा मी नागपूर महानगरपालिकेची पाहिली अध्यक्ष महोदय, त्यामधलं माझा मतदारसंघच गायब होता. म्हणजे एकही झाड लावणार नाही तिथं तुम्ही. सगळे मैदानं तुम्ही ताब्यात घेतले, सगळे गार्डन घेतले, परंतु काहीच बदल बनवणार नाही का अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, आपण म्हणतो की विदर्भाचा विकास केला जावा, विदर्भामध्ये नवनवीन उद्योग आणले जावेत, परंतु प्रत्यक्ष मिहान कार्गो हब आणि SEZ जो त्या ठिकाणी आहे तिथल्या जमिनी आपण दिल्या कोणाला? किती रोजगार त्या ठिकाणी बनला, किती तयार झाला या संबंधी विचार करत असताना मला असं वाटतं, माझी राज्य शासनाला सूचना आहे आपल्या माध्यमातून की राज्य शासनानं जसा मुंबई आणि दिल्ली मुंबई हा इंडस्ट्रियल कॉरिडॉर केला, तसा दिल्ली नागपूर हैदराबाद हा कॉरिडॉर करून त्याला जर समृद्धी सोबत जोडलं तर या ठिकाणी व्यवसाय वाढेल, उद्योगाला चालना मिळेल आणि त्या ठिकाणची बेरोजगारी सुद्धा त्या ठिकाणी संपुष्टात येईल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोलत असताना मला सांगावं असं वाटतं की अनेक ठिकाणी या ठिकाणी काम करत असताना एक मी मगा सांगितलं तुम्हाला, त्यावर थोडंसं 2 मिनिटं बोलून कन्क्लूड करतो आहे की अमृत पाणी योजना जी आहे त्या अमृत योजनेअंतर्गत निकृष्ट दर्जाची कामं आमच्या नागपूर शहरात झाली आणि अनेक कामं त्या ठिकाणी अजूनही प्रलंबित आहेत, अपूर्ण आहेत. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला माहिती देऊ इच्छेन की जी OCW या माध्यमातून काम करते त्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये अमृतकाल योजनेच्या 3ऱ्या टप्प्याचे पैसे मिळाले. बिनाकी 1, बिनाकी 2 आणि 25 किलोमीटर जलवाहिनी अमृत 2 या प्रकल्पाअंतर्गत प्रस्तावित होती, परंतु प्रत्यक्षात 14 किलोमीटर जलवाहिनी टाकण्याचे काम पूर्ण केले आणि बाकीचे त्या ठिकाणी सुरू करण्यात आले नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अमृत 2 अंतर्गत ही जी योजना होती त्याला तांत्रिक मंजुरी होती, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने दिली होती, पण त्या ठिकाणी कामं झाले नाहीत. आणि त्यामुळं काय झालं की माझ्या मतदारसंघातल्या अनेक वस्त्या या नळाच्या पिण्याच्या पाण्याच्या कनेक्शन पासून वंचित आहेत अध्यक्ष महोदय. आता जेव्हा पावसाळा आला त्या पावसाळ्याच्या पाण्यामध्ये नळाच्या पाईपांमध्ये ते पाणी गेलं आणि दूषित पाणी लोकांना प्यावं लागलं. त्यामध्ये बिनाकी, इंदोरा आणि वैशालीनगर, रमाईनगर हे सगळ्या ठिकाणी हे झालेलं आहे, नुकसान झालं आहे. तर मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाला विनंती करेल की ज्या अधिकाऱ्यांनी
त्या योजनेमधला पैसा वळवून दुसरीकडे नेला आणि निकृष्ट दर्जाची कारवाई काम माझ्या मतदारसंघात केलं, त्याच्यावर राज्य शासनाने तात्काळ कारवाई करावी, त्यांना निलंबित करावं अशी सूचना या ठिकाणी करून आपण मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आपले धन्यवाद मानतो आणि थांबतो. धन्यवाद. प्रस्तावान्वये मी आज बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महाराज, परभणी महानगरपालिकेची निर्मिती 2012 साली झाली आणि या महानगरपालिकेबरोबर चंद्रपूर महानगरपालिका असेल किंवा लातूर महानगरपालिकेची निर्मिती झाली आणि त्यावेळेस नगरपालिका असताना लोकल बॉडी टॅक्स हे कलेक्शन असायचं, पण लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलन केल्यामुळं ते आमचं कलेक्शन खूप कमी झालं आणि त्या आधारावर आम्हाला GSTचं अनुदानसुद्धा खूप कमी प्रमाणात मिळतं आहे. म्हणून परभणी नगरपालिका असेल, लातूर नगरपालिका असेल, चंद्रपूर नगरपालिका असेल किंवा नव्यानं झालेली किंवा जुनी अकोला नगरपालिका असेल, धुळे नगरपालिका असेल, आमची सगळ्यांची महानगरपालिकांची मागणी आहे की आम्हाला हे अनुदान रद्द करावं आणि सहाय्यक अनुदान आम्हाला सुरू केल्याशिवाय आमच्या महानगरपालिका हे जिवंत राहणार नाही. पण आमची सातत्याची शासनाकडे मागणी आहे की अशा प्रकारचं अनुदान, सहाय्यक अनुदान आम्हाला मंजूर करावं. परभणी महानगरपालिकेचं तुम्हाला बोलायचं झालं तर जवळपास 50 कोटीची देणी आमच्या महानगरपालिकेवर आहे. तीच परिस्थिती लातूरची आहे, तीच परिस्थिती चंद्रपूरची आहे. म्हणून GSTचं जे अनुदान आहे, जे फक्त 8% वाढतं आणि सहाय्यक अनुदान हे 10% दरवर्षी वाढवलं जातं, म्हणून सहाय्यक अनुदान सुरू करावं अशा प्रकारची मागणी सातत्यानं मी मंत्री महोदयाला करतोय आणि सातत्यानं शासनासमोरही आमची ही मागणी आहे. पण आजपर्यंत त्या मागणीला कसल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही. अध्यक्ष महाराज, परभणी महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर आपण पाहिलं असेल की गेल्या कित्येक वर्षापासून मी सातत्यानं मागणी करतोय की अमृत 2 अभियानाअंतर्गत आमचं येलदरीपासून समांतर पाणी पुरवठा योजना असेल किंवा भुयारी गटार योजना असेल किंवा आमचं नाट्यगृह असेल किंवा डिगी नाला खोलीकरण रुंदीकरण असेल, या सगळ्या योजनेच्या बाबतीमध्ये सातत्यानं आमचा पाठपुरावा चालू आहे. अध्यक्ष महाराज, अमृत 2च्या अंतर्गत 157 कोटीची योजना 2022ला होती. तशाच प्रकारे परभणी शहरी भुयारी गटार योजना 408 कोटीची 2022ला होती, जी आज वाढून जवळपास डबल झालेली आहे. हाय पॉवर कमिटीने सुद्धा याची मान्यता दिलेली आहे. फक्त आमदार तिथला विरोधी पक्षातले असल्यामुळं आमदार असेपर्यंत ही योजना द्यायचीच नाही अशा प्रकारची अघोषित घोषणा शासनाने केलेली आहे. म्हणून सातत्यानं आम्ही पाठपुरावा करतोय. जेवढे आयुध माझ्याकडे उपलब्ध आहेत तेवढे आयुध वापरण्याचा प्रयत्न मी करतोय. कोर्टातही मी गेलो, मी बाहेर पायऱ्यावरही बसलो, मी तर मला जेवढं बोलता येईल तेवढं बोलण्याचा प्रयत्न करतोय. मी सातत्यानं मोर्चे काढतोय. हाय पॉवर कमिटीने मंजुरी देऊन सुद्धा फक्त ह्याला वर्क ऑर्डर दिली जात नाही. काय परभणी काय भारतात नाही का? परभणी काय बाहेर देशात आहे का? मग अशा प्रकारचा दुजाभाव आपण का करता, हा माझा दुसरा सवाल या शासनाला. आज 2022 पासून सातत्याने मी पाठपुरावा करतोय. अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना, अध्यक्ष महाराज, त्यामुळे ग्रीन ट्रिब्युनलला आम्हाला सातत्यानं दंड ठोकतोय की तुम्ही का करत नाहीत, का करत नाहीत. आमचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित असताना सुद्धा आजपर्यंत यावर कसल्याच प्रकारचं भाष्य शासन करत नाही. भीमनगर येथे अंडरपाससाठी सुद्धा माझे सातत्यानं प्रयत्न चालू आहेत. या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री, फायनान्स मिनिस्टर अजितदादाकडे आमच्या सातत्यानं बैठका होत आहेत. भीमनगर परिसरामध्ये जवळपास 2 लाखाची वस्ती आहे आणि तिथून रेल्वे जात असताना जवळपास दिवसातून 50-60 वेळेस ते फाटक पडलं जातं. त्यामुळं अतोनात नुकसान लोकांचं होतं आहे. आपण मुंबईसाठी 1-1 लाख कोटीचे बोगदे तयार करता. समृद्धी एक्सप्रेस हायवेला जवळपास 12 कोटी सिमेंट बॅग वापरल्या गेल्या. शक्तीपीठ आम्ही म्हणतोय की आम्हाला शक्तीपीठाची गरज नाही, शक्तीपीठ दिलं जातं. शेवटी आपल्याला रोड कुठं बांधायचे, प्रायोरिटी कशाला द्यायची, हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. शेवटी भारत देश हा ग्रामीण भागात राहतो. आमचं म्हणणं आहे की आपण शक्तीपीठ करण्यापेक्षा जर गावापासून तालुक्यापर्यंत चांगले रस्ते केले, तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत जर चांगले रस्ते केले तर एक विकासाचं चांगलं स्ट्रक्चर, एक मॉडेल आपण देशाला देऊ शकू. पण अशा प्रकारची रस्ते निर्मिती केली पाहिजे. आज परभणी मुंबईला येणारे लोक किती येतात? 1%, 2%. पण तालुक्याहून जिल्ह्यात येणारे लोक किंवा ग्रामीण भागातून तालुक्यात येणारे लोक यांचं जर तुम्ही रेशो बघितला तर खूप मोठ्या प्रमाणावर फरक असल्यामुळं आपल्याला विकास करायचा आहे, रस्ते बांधायचे तर गावाचे रस्ते झाले पाहिजे, तालुक्याचे रस्ते झाले पाहिजे आणि जिल्ह्याचे रस्ते झाले पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. एवढं मी या निमित्तानं सांगेल.
अध्यक्ष महाराज, बाळासाहेब ठाकरे ग्रामपंचायत कार्यालय आपण बांधली, गेल्या 4 वर्षापूर्वी बांधलेले कार्यालय आजपर्यंत आपण त्याला निधी उपलब्ध करून देऊ शकलो नाही. फक्त 10% निधी आपण त्याला दिलेला आहे. आमच्या भागामध्ये निजामकालीन शाळा आहेत, जवळजवळ 50 वर्षापासून त्या शाळा अस्तित्वात आहेत. त्या शाळा पडायला झालेल्या आहेत. विनोद तावडे साहेब जेव्हा शिक्षण मंत्री होते त्यावेळेस मी अशा संध्याकाळच्या वेळेसच एक लक्षवेधी लागली होती आणि त्यावेळेस आम्ही या सगळ्या बाबी त्यांच्यासमोर ठेवल्या की ह्या शाळा जर पडल्या आणि काय दुर्घटना घडली तर शासनावर 302 दाखल करायचं का. त्यावेळेस एक विशेष हेड विनोद तावडे साहेबांनी निर्माण केला आणि त्या माध्यमातून काही निधी देण्याचा प्रयत्न केला, पण त्या निधीवर काही भागलं नाही अध्यक्ष महाराज. म्हणून या निजामकालीन शाळेला शासन कधी निधी उपलब्ध करून देणार. आणि मी तर म्हणे की वन स्ट्रोक या सगळ्या शाळा जर बांधल्या तर पुढे होणारे धोके निश्चित आपल्याला या निमित्तानं टाळता येतील. एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आरोग्य विभाग हे सर्वसामान्य माणसाच्या सेवेसाठी आहे, त्यांच्या आरोग्याच्या रक्षणासाठी आहे. काही काय भ्रष्टाचाराचं कुरण झालंय हे काय आमच्या लक्षात येत नाही अध्यक्ष महाराज. गेल्या 2 वर्षापूर्वी एक टेंडर निघालं, 60 कोटीचं टेंडर ह्युमन रिसोर्स सप्लायचं होतं अध्यक्ष महाराज. 60 कोटीहून 600 कोटीपर्यंत ते टेंडर नेण्यात आलं. आज तुम्ही पाहिलं असेल, इक्विपमेंट असतील, मेडिसिन परचेस असेल, कसल्याच प्रकारचा नियम त्याच्यामध्ये तुम्ही शासनानं म्हणजे नियमाची पायपल्ली करण्याचं काम केलं आणि ज्याला वाटेल त्याला टेंडर देण्याचं काम केलं. कसल्या प्रकारचं WHO आपण नियम पाळले नाहीत किंवा इन हाऊस टेस्टिंग आपण कसल्या औषधाची केली नाही. म्हणून आपण पाहिलं असेल की प्रचंड प्रमाणामध्ये आरोग्य खात्यामध्ये आज भ्रष्टाचार चालू आहे. सन्माननीय CM साहेब अतिशय कर्तव्यदक्ष CM आहेत. त्यांनी सांगितलंय खाऊंगा ना खाणे दूंगा, पण हे खालचे लोक खातच चाललेत अध्यक्ष महाराज. म्हणून हे कुठं ना कुठं तरी आपण रोखलं पाहिजे, यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगेन अध्यक्ष महाराज, मराठवाड्यासाठी किंवा विदर्भासाठी आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी वैज्ञानिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आली होती. 1994 मला वाटतं 94 साली जी स्थापना याच्यासाठी झाली की सगळे काही निधी पुण्या मुंबईलाच जात होता, म्हणून एक समांतर विकास या महाराष्ट्राचा व्हावा यासाठी अशा प्रकारचे कॉन्स्टिट्युशनल बॉडी, स्टॅट्युटरी बॉडी यानिमित्त निर्माण करण्यात आली होती. पण आज त्याला मुदतवाढ देण्यात आलेली नाही. सातत्यानं त्याला पुनर्जीवित करा यासाठी मराठवाडा वैज्ञानिक विकास महामंडळ पुनर्स्थापित करा यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. पण शासन त्या बाबतीमध्ये सुद्धा मला वाटतंय की उदासीन आहे. विविध प्रकारच्या अध्यक्ष महाराज तुम्ही पाहिलं असेल की जवळपास या महाराष्ट्राला बेरोजगारीनं असं आपल्या विळाख्यात आणलेलं आहे. बेरोजगारी असेल, महागाई असेल, कसल्याच प्रकारची भरती गेल्या 10-15 वर्षापासून होत नसल्यामुळं अध्यक्ष महाराज मोठ्या प्रमाणावर आत्महत्या होत आहेत. शेतकरी जसं आत्महत्या करतायत तशाच प्रकारच्या आत्महत्या युवक सुद्धा करतायत. 35 वर्षापर्यंत आमच्या इथल्या युवकांचे लग्न होत नाहीत कारण नोकऱ्या नाहीत. आणि कॉन्ट्रॅक्च्युअल जी भरती सुरू आहे सगळ्या महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज, की आमच्या परिसरामध्ये तर फक्त मी म्हणून कलेक्टर आणि सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस हे 2 पदं सोडले तर सगळेच कॉन्ट्रॅक्च्युअल किंवा ज्याला काय म्हणतात 11 महिन्याच्या त्या टेम्पररी फेजवरती भरती करण्यात आलेली आहे. म्हणून कॉन्ट्रॅक्च्युअल शब्द महाराष्ट्र शासनानं काढून टाकावा. या कॉन्ट्रॅक्च्युअलमुळे बऱ्याच युवकांवर अन्याय होतोय. 10 आणि 12 हजारावर त्याचं काय होणार नाही, त्याला कसल्या प्रकारची बेनिफिट नाही, तो रिटायर झाल्यानंतर त्याला कसल्या प्रकारची इन्शुरन्स सुद्धा नाही. आणि ज्या हे कंपन्या आहेत हे शासनातल्याच काही मंत्र्या लोकांच्या कंपन्या आहेत आणि ऑनलाईन त्यांच्या नावावर ते पैसे सुद्धा ट्रान्सफर होत नाहीत. हेच पैसे मध्ये खाऊन टाकतात आणि 10 आणि 5 हजारावर यांचं रक्त पिण्याचं काम कोण करत असेल तर या कंपन्या करतात अध्यक्ष महाराज. म्हणून कॉन्ट्रॅक्च्युअल हे शब्द ह्या डिक्शनरीतून काढून टाकला पाहिजे असं यावेळेस माझं म्हणणं आहे. बसा थोडं ऐका ना, आता 2 मिनिटं ऐका. अध्यक्ष महाराज, कंपनीचे मालक कोण आहेत ह्याची सुद्धा चौकशी CBI कडनं आपण केली पाहिजे की स्लीपिंग पार्टनर कोण आहे, ॲक्टिव्ह पार्टनर कोण आहे, कोणाच्या नावावर पैसे ट्रान्सफर होतात, या सगळ्या गोष्टीचा उहापोह या सभागृहात झाला पाहिजे अध्यक्ष महाराज. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही कमीत कमी युवकांना तर सोडलं पाहिजे. युवकांच्या भविष्याबरोबर शासनाला खेळण्याचा कसल्या प्रकारचा अधिकार नाही. म्हणून आपल्याला माझी या निमित्तानं मागणी आहे याची सुद्धा संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. आणि जे कॉन्ट्रॅक्च्युअल आहे हे शब्द या महाराष्ट्र शासनाच्या डिक्शनरीतून आपण हटवला पाहिजे. सगळ्यांनी मिळून
याचा विरोध केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी या निमित्त आपल्यासमोर करतोय. अध्यक्ष महाराज, MIDCच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर फक्त पुण्या, मुंबई आणि संभाजीनगरपर्यंतच मर्यादित हे औरंगाबाद आपलं महाराष्ट्र आहे का? ग्रामीण भागामध्ये जर MIDC औद्योगिकरण करायचं असेल तर एखादा विशेष कायदा किंवा वीज बिलामध्ये एखादी सूट आपण देणार आहोत का, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं औद्योगिकरण होईल, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत का? अध्यक्ष महाराज, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. अध्यक्ष महाराज, आमच्याकडे अंगणवाडी आहेत. अंगणवाडी मंत्री महोदया होत्या, आता स्मार्ट अंगणवाडी करू म्हणल्या. आमच्याकडे अंगणवाडीला जागाच नाही, अंगणवाडीला बिल्डिंगच नाही, अंगणवाडीमध्ये लाईट नाही, अंगणवाडी सेविकेला 10,000च्या वर पगार नाही, आणि तुम्ही स्मार्ट सिटी जशी आणली तशाच प्रकारची फेल योजना ही स्मार्ट अंगणवाडी एक आणलेली आहे. म्हणून आधी अंगणवाडी सुधरा, त्यानंतर स्मार्ट करायच्यात का नाहीत हे आपण बघू. मोठे मोठे शब्द वापरल्यानं अध्यक्ष महाराज विकास होत नसतो. विकास करायचा असेल तर तळागाळातील लोकांबरोबर आपली नाळ असली पाहिजे. खरी काय गरज आहे महाराष्ट्राची हे आपण ओळखली पाहिजे. अध्यक्ष महाराज, खरी काय गरज आहे आपण ओळखली पाहिजे. अध्यक्ष महाराज, आम्ही खाली ग्रामीण भागात काम करत असताना तुम्ही पाहिलं असेल की अंगणवाडी सेविका आहेत, जवळपास 70,000 अंगणवाडी सेविका आहेत जे खाली काम करतात, आशा वर्कर आहेत. आणि 70,000 आशा वर्करला आपण किती पैसे देतो? ते ग्रामीण भागातील आम्ही त्यांना डॉक्टर म्हणतो. सगळे कामं जवळपास 70 हेडवर ते काम करतात अध्यक्ष महाराज, आणि त्यांना आपण पगार देतो 10,000 रुपये. 2,000 केंद्र शासनाचे, 10,000 महाराष्ट्र शासनाचे. मग ही त्यांची पिळवणूक नाही का? त्यांना कसल्याच प्रकारचं इन्शुरन्सचं कव्हरेज नाही, कवच नाही, कसल्याच प्रकारची ग्रॅज्युएटी नाही, रिटायरमेंटच्या काही त्यांच्या पॉलिसीज नाहीत. मग हे यांच्या जीवनाबरोबर खेळण्याचं काम आपण करत नाहीत का? मग एकीकडे आपण म्हणतो की आम्ही 60 लाख कोटी रुपये खर्चले, 60,000 कोटी रुपये खर्चले, सिमेंट कॉन्क्रिटिंगचे रस्ते बनले. ग्रीन ट्रिब्युनलला सांगितले की आता सिमेंट कॉन्क्रिटिंगचे रस्ते बांधू नका. मग आता बांधलेले काय करायचे? उघडून टाकायचे का? या अशा सगळे प्रश्न शासनासमोर मांडून उभा आहेत. कास्ट व्हेरिफिकेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल अध्यक्ष महाराज, जातीचं प्रमाणपत्र घ्यायचं मला 1 वर्ष खेटे मारावं लागतात. लोकांचे ॲडमिशन होईनात अध्यक्ष महाराज. सगळे कॉन्ट्रॅक्च्युअल 12-13 हजारावर ते लोक कसे काम करतील? आता आमच्या परभणीमध्ये फक्त 8च अधिकारी उपलब्ध आहेत. आता 2,000 लोकांनी अर्ज केले दर महिन्याला. 2,000 लोकांचं कास्ट व्हेरिफिकेशन 8 लोक कसे करू शकतील? जे की कॉन्ट्रॅक्टर, त्यांना कसल्याच प्रकारची जबाबदारी नाही. कधी उद्या सोडून जातील हे कोण सांगू शकत नाही. म्हणून कमीत कमी जे असे डिपार्टमेंट आहेत जे अतिशय महत्त्वाचे आहेत त्या खात्यामध्ये तरी आपण परमनंट लोक, कायमस्वरूपी लोक भरती करावं, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी आपल्यासमोर करतोय. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये काम करत असताना, ग्रामीण भागामध्ये काम करत असताना अनेक गोष्टीवर मला बोलायचं आहे, पण मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की ज्या काही OBCच्या काही प्रश्न असतील, काही आमच्या युवकांचे प्रश्न असतील, या प्रश्नाबद्दल सुद्धा अनेक अडचणी आमच्या समोर निर्माण झालेल्या आहेत. आपण पाहिलं असेल पर्यावरण खात्याच्या संदर्भामध्ये सुद्धा प्लॅस्टिक बंदी आणली पाहिजे. टप्प्याटप्प्यानं का असना, पण जोपर्यंत आपण प्लॅस्टिक बंदी आणणार नाहीत तोपर्यंत खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं, मी तर म्हणून पर्यावरण खात्याचं, म्हणजे पर्यावरण खातं त्यामध्ये काही जरी केलं तर त्यात काही फरक पडणार नाही. म्हणून आपण प्लॅस्टिक बंदीवर सुद्धा या निमित्तानं विचार करावा. तुम्ही पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की ग्रामीण भागामध्ये काम करत असताना लाईट आमच्या इकडे उपलब्ध नाही. सर्व्हर सातत्यानं डाऊन होतोय. सर्व्हर डाऊन झाल्यानंतर एक जर आम्हाला आमचं सर्टिफिकेट काढायचं असेल तर एक दिवस लागतो अध्यक्ष महाराज. म्हणून माझे शासनाकडे विनंती आहे की जे काही वेबसाईट या निमित्तानं आहेत त्या वेबसाईटच्या माध्यमातून त्या सर्व्हरची कॅपॅसिटी आपण वाढवली पाहिजे. मग त्या सर्व्हरची कॅपॅसिटी 100% वाढवली तरच खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचं आता ॲडमिशन चालू आहे, विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनला त्यामध्ये मदत होईल. MHA-DBT असेल, BSc नर्सिंग वेबसाईट असेल, फार्मर्स ID असेल किंवा आपलं सरकार असेल, जोपर्यंत या सगळ्या वेबसाईटच्या आपण सर्व्हरची कॅपॅसिटी वाढवणार नाहीत तोपर्यंत याचं काही होणार नाही. म्हणून जशा काय प्रकारचं यांचं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे, या कंपनीबरोबर काय कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे हे सुद्धा सभागृहामध्ये कुणी येऊन सांगावं मंत्री महोदयाने, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपलं या निमित्ताने आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बुर्जी पटेल, अर्जुन खोतकर, हिकमत उडान, आनंद तिडके, बाबूराव कोहळीकर, मंजुळा गावित,
संजय गायकवाड, विजय शिवतारे, राजेश मोरे, विश्वनाथ भोईर, अमोल खटाळ, विठ्ठल लंगे, शांताराम मोरे, संतोष बांगर, अभिजित पाटील, सुलभाताई खोडके. माननीय अध्यक्ष महोदय, 293 अन्वय प्रस्तावावर बोलत असताना या ठिकाणी मी अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये बोलत असताना या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचे मी मनापासून अभिनंदन करते आणि आभार मानते की गेल्या 5 वर्षामध्ये अमरावती शहराच्या विकासासाठी त्यांनी भरपूर निधी दिला, म्हणून माझ्या अमरावती शहरामध्ये विकासात्मक कामं होत आहे. त्याबद्दल मी खरंच दादांचे मी मनापासून आभार मानते. परंतु हे मानत असताना या ठिकाणी मी शासनाला विनंती करते की आमच्या अमरावती महानगरपालिका ही ड वर्गाची आहे आणि ड वर्गाची असल्यामुळे उत्पन्नाचं कुठलं साधन नाही आणि त्या संदर्भातच बोलत असताना अमरावती शहराची महानगरपालिका ही जवळपास 1929ची बिल्डिंग आहे आणि ब्रिटिशकालीन बिल्डिंग असल्यामुळे ती दगडी विटेमध्ये बांधलेली आहे. त्यानंतर 76 ते 74मध्ये अनेक टप्प्याटप्प्यामध्ये त्या ठिकाणी बिल्डिंगची बांधणी झाली. त्यामुळे आज या ठिकाणी मला सांगावंसं वाटते की त्या अमरावती शहरामध्ये मध्यभागी ही अमरावती महानगरपालिकेची इमारत आहे आणि जवळपास त्या ठिकाणी 6706 चौरस मीटरची शहराच्या मध्यभागी ही जागा आहे. परंतु या ठिकाणी प्रत्येक जर आपण डिपार्टमेंट भेटलं, शिक्षण विभाग असेल, सार्वजनिक विभाग असेल किंवा स्वच्छता विभाग असेल, वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये वितरित केलं आहे आणि त्याच्यामुळे येणारा सामान्य माणसाला त्या ठिकाणी जाण्यासाठी आणि प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जात असताना खालीवर उतरावं लागतं आणि त्यामुळे सामान्य माणसाला त्या ठिकाणी त्या माणसाला प्रश्न मांडण्यासाठी किंवा त्या प्रश्नाला न्याय मिळवण्यासाठी फिरावं लागतं. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे. सन्माननीय अजितदादा एकनाथ शिंदे साहेब आमच्या अमरावतीला विमानतळाच्या उद्घाटनाच्या वेळेस जेव्हा आले होते त्यावेळेस या अमरावती महानगरपालिकेचा बिल्डिंगचा विषय, प्रशासकीय बिल्डिंगचा विषय त्या ठिकाणी मांडला होता. त्यावेळेस सन्माननीय अजितदादांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केल्या की अमरावतीची जे काही महानगरपालिकेची प्रशासक इमारत आपल्याला बांधायची आहे त्यासाठी आपण सार्वजनिक बांधकाम विभाग, आयुक्त आणि इतर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून PMC नेमण्यात यावी आणि PMCच्या माध्यमातून हा प्रस्ताव तयार करावा अशा सूचना दिल्या. त्या माध्यमातून या ठिकाणी PMCची या ठिकाणी नेमणुकीचा प्रस्ताव तयार होत आहे. मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की त्या माध्यमातून PMCनी जेव्हा प्रस्ताव या ठिकाणी आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभागात पण जेव्हा प्रस्ताव येईल त्यावेळेस शासनाने महानगरपालिकेची जी प्रशासकीय इमारत आहे त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा व अमरावती शहरामध्ये एक चांगली महानगरपालिकेची प्रशासकीय इमारत होईल अशी या ठिकाणी मी आशय व्यक्त करते. त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला सांगत असता अमरावती महानगरपालिका ही ड वर्गाची आहे. महानगरपालिकेचं उत्पन्नाचं साधन फक्त टॅक्स वसुली आणि बाजार परवाड्याच्या माध्यमातून आहे. आपण पहिले जकात करत होतो, नंतर LBT आली, नंतर GST आली आणि या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून महानगरपालिकेला जो काही पैसा मिळत होतो तो फार कमी मिळतो आहे आणि त्यामुळे फक्त टॅक्स वसुली, कारण मागच्या वर्षी या ठिकाणी सांगत असताना आमच्या इथे टॅक्स वसुली फक्त 40 कोटी होत होती, परंतु मागच्या वर्षी या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही घरांची मोजणी केली, त्या ठिकाणी बांधकामाची मोजणी केली. त्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेच्या टॅक्सच्या माध्यमातून उत्पन्न वाढलेलं आहे आणि त्यातून या ठिकाणी कामं चालू आहेत. परंतु या ठिकाणी वित्त विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्र शासनाने अमरावती महानगरपालिकेला कुठलाही निधी दिलेला नाही आहे, तो शिल्लक आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची की वित्त विभागातला जो काही पैसा शासनाकडे स्थगित आहे तो सुद्धा महानगरपालिकेने आम्हाला द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. कारण या ठिकाणी शहरीकरण खूप वाढत आहे, दिवसेंदिवस कॉलनी वाढत आहे. अमरावती शहराचं या ठिकाणी असणाऱ्या अनेक कॉलनी वाढत आहे, तिथले कामं त्या ठिकाणी होत नाही. म्हणून त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी शासनाने सुद्धा या ठिकाणी महानगरपालिकेला मदत करावी अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच नगरोत्थानमधून या ठिकाणी DP जे अमरावती महानगरपालिकेचे जे DP रस्ते होते त्यासाठी शासनाने निधी दिला, परंतु तो निधी देत असताना त्याच्यामध्ये 30% महानगरपालिकेने भरावे असे सांगितले आहे. महानगरपालिकेचं उत्पन्नाचं कुठलं साधन नसल्यामुळे त्या ठिकाणी 30% महानगरपालिका या ठिकाणी ते भरू शकत नाही. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की ज्या ड वर्गाच्या महानगरपालिका आहे किंवा आमच्या अमरावती महानगरपालिकेची जी
ड वर्गाची आहे त्याला सुद्धा आपण त्या ठिकाणी 30%वरून फक्त 5% त्या ठिकाणी निधी महानगरपालिकेचा आणि उर्वरित निधी हा शासनाचा द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते की जेणेकरून हे DP रस्ते चांगले होतील आणि अमरावती शहरामध्ये जे काही DP रस्ते मंजूर आहेत ते सुद्धा होईल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करते. त्यासोबतच दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महानगरपालिकेच्या शाळा. माझ्या अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये महानगरपालिकेच्या शाळा आहे. त्या शाळेमध्ये 1000, 2000, 1500, 1200, 400, 500 असे विद्यार्थी आहे. परंतु त्या ठिकाणी असताना वर्गखोल्या ह्या शिकस्त झाल्या आणि त्या ज्या शाळा काही बांधलेल्या आहेत त्या जर आपण बघितलं तर जवळपास 1928 पासूनच्या काही शाळा आहेत आणि अशा 20 शाळा अशा आहे की त्या नवीन बांधण्याची गरज आहे. आणि आपल्या DPDCमधून नेहमीच म्हणते की आम्हाला आमच्या अमरावती महानगरपालिकेच्यासाठी शाळेसाठी जागा निधी उपलब्ध करून द्यावा, परंतु त्या ठिकाणी सांगितलं जातं की DPDCचा पैसा फक्त ग्रामीण भागातील शाळांसाठी, जिल्हा परिषदच्या शाळेसाठी दिल्या जाते, महानगरपालिकेच्या शाळेसाठी दिल्या जात नाही. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की ज्या काही आमच्यावर 20 शाळा अशा आहे की शिकस्त झाल्या आणि त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहे अशा शाळेला सुद्धा आपण निधी उपलब्ध करून द्यावा जेणेकरून विद्यार्थ्यांच्या आयुष्याला किंवा त्यांच्या जीवाला धोका होणार नाही आणि चांगले विद्यार्थी घडतील यासाठी शासनाने विचार करावा. त्यासोबतच विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी शिकस्त झालेल्या अनेक शाळेच्या रूम्स आहेत त्यासुद्धा शिकस्त झाल्या, त्यासुद्धा बांधण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा. त्यासोबतच काही शाळा अशा आहे की त्या शाळेच्या ठिकाणी शौचालय नाही आहे, महानगरपालिका बांधू शकत नाही आहे. आपण म्हणतोय की प्रत्येक शाळेमध्ये पाण्याची व्यवस्था आणि शौचालयाची व्यवस्था असली पाहिजे. म्हणून मला शासनाला विनंती करायची की त्या ठिकाणी 17 शाळा अशा आहे आमच्या महानगरपालिकेच्या काय त्या ठिकाणी शौचालयाचं बांधकाम करायचं आहे. म्हणून असा आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून शाळेच्या माध्यमातून आम्ही प्रस्ताव तयार केलेला आहे. तो मी शासनाकडे पाठवते आणि त्यासोबतच शासनाने या ठिकाणी या आमच्या अमरावती महानगरपालिकेच्या शाळेसाठी निधी उपलब्ध करून द्यावा की जेणेकरून विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था होईल, चांगले शिक्षण घेण्याची व्यवस्था होईल आणि चांगले विद्यार्थी घडतील अशी मला या ठिकाणी आशा व्यक्त करावी वाटते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडीचा आपण प्रस्ताव करतो आणि अंगणवाडीची परिस्थिती तीच आहे की या ठिकाणी आपण DPDCमधून पैसे मागायला गेलं जिल्ह्यामध्ये तर त्या ठिकाणी सांगते की जिल्हा परिषदेच्या ज्या ग्रामीण भागातल्या अंगणवाडी आहेत त्यांनाच पैसे देत आहे, शहरी भागातल्या अंगणवाडींना पैसे देत नाही आहे, देता येत नाही. परंतु महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे परंतु अंगणवाडीच्या त्या ठिकाणी शाळा बांधल्या जात नाही, निधी दिला जात नाही. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी ज्या काही अंगणवाडीचा प्रस्ताव आमच्या माझ्या अमरावती मतदारसंघापासून ज्या दिला आहे त्यासाठी मी तसं शासनाला पत्र देते तर त्या ठिकाणी त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच आपण म्हणतो झाडे लावा, झाडे लावले पाहिजे. म्हणून माझ्या अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये मी यावर्षी 30,000 झाडं लावण्याचा त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी असणाऱ्या मूलभूत सुविधेच्या माध्यमातून ज्या काही कॉलनी आहेत तिथले ग्राउंड असेल त्याला चेनलिंग फेन्सिंग केलं आणि चेनलिंग फेन्सिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाडं लागले पाहिजे. म्हणून महानगरपालिका आणि वन विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही झाडं घेतली आहे आणि तो झाडं लावण्याचा सुद्धा प्रोग्राम या ठिकाणी आम्ही आखला आहे आणि येणाऱ्या या वर्षामध्ये 2-3 महिन्यामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये महिन्यामध्ये आम्ही जवळपास 30,000 झाडं लावणार आहे जेणेकरून त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये हे पर्यावरण राखलं जाईल आणि अमरावती ही हिरवीगार कशी होईल यासाठी आमचे निश्चितच प्रयत्न आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या इथे पर्यटनासाठी अमरावती शहरामध्ये 2 स्थान आहे, 2 स्थळं आहे. त्याच्यामध्ये एक आमची शिवटेकडी आहे आणि त्या शिवटेकडी खूप जुनी आहे आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे परंतु त्या टेकडीचं सौंदर्यीकरण झालेलं नाही आहे. मागच्या वेळेस शासनाने त्या ठिकाणी आम्हाला 3 कोटी रुपये दिले होते त्याच्या सौंदर्यीकरणासाठी, त्याचे 2 कोटी आले परंतु 1 कोटी शिल्लक आहे. परंतु त्या माध्यमातून त्याचं पर्यटन स्थळ काही निर्माण होऊ शकत नाही किंवा त्याचं सौंदर्यीकरण होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असल्यामुळे त्या ठिकाणी पर्यटन स्थळ जर तयार झालं तर निश्चितच त्या ठिकाणी आमच्या अमरावती शहराचं एक चांगलं पर्यटन स्थळ होईल. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की यासाठी एक चांगला टेकडीचा नव्याने प्लॅन तयार करायचा आम्ही ठरवलं आहे आणि त्या प्लॅन तयार करून त्या ठिकाणी पर्यटन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी शिवटेकडी याला सौंदर्यीकरणासाठी एक पर्यटन स्थळ तयार करण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करते. त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे वडाई गार्डन म्हणून हे पर्यटन स्थळ आहे.
वडाई गार्डन असं आहे की वडाई गार्डन आहे, मध्ये तलाव आहे, त्याच्या लागून असणारे जंगल बांबू गार्डन आहे. म्हणजे बांबू गार्डन आणि वडाई तलावच्या मध्ये वडाई गार्डनच्या मध्ये एक तलाव आहे. वडाई गार्डनच्या माध्यमातून केंद्र शासनानं आम्हाला 19 कोटी रुपये दिले होते आणि 19 कोटीच्या माध्यमातून या ठिकाणी महानगरपालिकेचा जो हिस्सा होता तो पूर्ण खर्च झाला. परंतु केंद्र शासनाने महाराष्ट्र शासनाकडे पैसे पाठवले आहे, पण ते पैसे आमच्या अमरावती महानगरपालिकेला मिळाले नाही, म्हणून ते काम थांबलं आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की जेणेकरून ते पैसे, साहेब 2-3 तर मुद्दे मांडू दे, तर ते पैसे त्या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर जे काही केंद्र शासनाचे पैसे महाराष्ट्र शासनाकडे आले ते आमच्या अमरावती महानगरपालिकेला द्यावं आणि जेणेकरून ते कामसुद्धा होईल. त्यासोबत नवीन प्रस्ताव तयार करतात. त्याला बांबू गार्डनमध्ये तलाव आहे, म्हणून येणाऱ्या पर्यटन स्थळाच्या माध्यमातून वडाई गार्डनमधून त्या ठिकाणी बांबू गार्डनमध्ये जाण्यासाठी आम्हाला जो काही ब्रिज पाहिजे त्या तलावाच्या वरून, त्या ब्रिजचा सुद्धा आम्ही या ठिकाणी किंवा एखादा रोपवे सारखा जर आपल्याला करता आला तर तसा प्रस्ताव सुद्धा आम्ही तयार केलेला आहे. तो सुद्धा या ठिकाणी आम्ही शासनाला पाठवणार आहे. म्हणून शासनाला विनंती करायची आहे की वडाई गार्डन प्लस फॉरेस्ट बांबू गार्डन आणि मधला तलाव याला जोडणारा ब्रिज किंवा रोपवे आपण त्या ठिकाणी द्यावा, अशी या ठिकाणी त्याला निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अमरावतीमध्ये भुयारी गटार योजना. ही भुयारी गटार योजना जवळपास 6-7-9 मध्ये मंजूर झाली होती आणि मंजूर झाल्यानंतर त्याचं अर्धवट काम झालं आणि अर्धवट काम झाल्याच्यानं ती आता बंद अवस्थेतच आहे. अर्ध्या शहराची झाली, अर्ध्या शहराची झाली नाही आणि भुयारी गटार पूर्ण योजना झाले नसल्यामुळे सांडपाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून त्या ठिकाणी शासनाकडे अमृत 2 मध्ये 200 कोटीचा प्रस्ताव मंजूर आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की जे अमरावती महानगरपालिकेतला अर्धवट राहिलेला भुयारी गटारचा जो काही प्रश्न आहे तो निकाली काढण्यासाठी आणि 200 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे, त्याला सुद्धा आपण मंजुरी द्यावी, जेणेकरून त्या ठिकाणी भुयारी गटार योजना ही आमची पूर्णत्वास येईल. स्वच्छ अमरावती शहरातलं जे गटाराचं पाणी आहे ते वाहून जाईल अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोपडपट्टी पुनर्विकास महानगरपालिकेतला, कारण महानगरपालिकेमध्ये शहरामध्ये काही झोपडपट्ट्या आल्या, परंतु त्या झोपडपट्ट्याचा विकास करत असताना त्या ठिकाणी अमरावतीचं सौंदर्यीकरण वाढलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी मला शासनाला विनंती करायची आहे की झोपडपट्टी पुनर्विकास मनपा क्षेत्र SLRची स्कीम म्हाडाच्या माध्यमातून लागू करावी अशी मी मंत्री महोदयांना पत्र दिलं आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की जसे तुम्ही मुंबई असेल, पुणे असेल, मोठ्या सिटीमध्ये त्या ठिकाणी SLRची स्कीम राबवता, त्याच पद्धतीनं माझ्या अमरावती शहरामध्ये सुद्धा या ठिकाणी SLRची स्कीम आपण मंजूर करून द्यावी आणि जेणेकरून शहराची सुद्धा या ठिकाणी झोपडपट्टी निर्मूलन त्या ठिकाणी त्या लोकांना सुद्धा आपल्याला चांगलं घरं देता येईल यासाठी शासनाला विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PR कार्ड. आज या ठिकाणी लोक 20-30 वर्षापासून राहत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं PR कार्ड नाही आहे. त्यांच्याकडे सगळं कागदपत्र आहे पण PR कार्ड येत नाही. PR कार्डच्या 3-4 मिटिंगा घेतल्या तेव्हा विचारलं तर अधिकारी ते सर्वे चालू आहे, सर्वे होत नाही, त्याच्यामुळे PR कार्ड होत नाही. म्हणून सामान्य माणसाला या ठिकाणी खूप त्रास होतो. म्हणून शासनाने अशी त्या ठिकाणी सूचना कराव्या. शासनाने त्या ठिकाणी त्या आमच्या PR कार्डच्या संदर्भात त्या ठिकाणी शासनाने सांगावं आणि आमच्या अमरावती शहरामध्ये अनेक भाग असे आहे की ते PR कार्ड बिना आहे. म्हणून या PR कार्डच्या संदर्भात सुद्धा शासनाने अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्या ठिकाणी PR कार्डचं सुद्धा लवकरात लवकर मिळेल अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमरावती शहरामधून खूप मोठे मोठे नाले गेले आहेत आणि अनेक वर्ष झाले की त्या ठिकाणी पूर येतं. नाल्याच्या बाजूनी घरं आहेत आणि घरं असल्यामुळे त्या ठिकाणी ते नाल्याचं पाणी लोकांच्या घरामध्ये बसतं, सापं जातात, त्या ठिकाणी अनेक घटना घडतात. म्हणून ह्या नाल्याचं सुद्धा DPR करणं फार गरजेचं आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की अमरावती शहरामधून जे काही मोठे मोठे नाले गेले आहे त्याचा DPR सुद्धा शासनाने बनवावा आणि त्यातून त्यांना असं नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून त्याला मंजुरी द्यावी, जेणेकरून लोकांच्या घरामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी जाणार नाही. मागच्या वर्षीचीच एक घटना आहे की एक मुलगा त्या नाल्यामध्ये वाहून गेला. 12 ते 14 वर्षाचा मुलगा वाहून गेला. म्हणजे किती मोठा नाला असेल, किती मोठा फोर्स असेल आणि शहरामध्ये पाणी आलेलं त्याच्यात वाहून गेला आणि तो मुलगा मृत्युमुखी पडला. म्हणजे अशा घटना घडणार नाही यासाठी सुद्धा शासनाने या ठिकाणी विचार करावा आणि त्या ठिकाणी त्याचा DPR बनवून माझ्या अमरावती महानगरपालिकेमध्ये अमरावती माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये पैसे उपलब्ध करून द्यावे अशी त्या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच विदर्भात आमच्या अमरावती शहरामध्ये MIDC जागा आहे आणि MIDC जागामध्ये नवीन उद्योग व गुंतवणूक आणण्यासंदर्भात उदासीनता आहे. कारण त्या ठिकाणी असणाऱ्या MIDCमध्ये आपलं शासनाने त्या ठिकाणी सोयी सुविधा द्यायला पाहिजे, त्या दिल्या जात नाही. 2च प्रश्न राहिले.
सुविधा दिल्या जात नाही, त्याच्यामुळे त्या ठिकाणी बेरोजगारांची संख्या वाढली आहे. हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी ग्रॅज्युएट होऊन बाहेर निघतात, पण त्यांना नोकरी मिळत नाही. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी या उद्योगाच्या संदर्भात सुद्धा शासनाने विचार करावा आणि त्याला त्या ठिकाणी यावं. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूरची नगर परिषद आहे, परंतु अचलपूरच्या नगर परिषदेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तिथले जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे आणि सेवानिवृत्त कर्मचारी आहे त्यांचा पगार वेळेवर होत नाही आणि पगार वेळेवर नसल्यामुळे त्या लोकांना फार मोठ्या संकटाला समोर जावत आहे. त्यांचं सेवानिवृत्ती वेतनसुद्धा केलं जात नाही म्हणून आणि त्याची जे काही अनुदान मिळते ते वेळेवर मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या याच्यावर परिणाम होतो. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची की आमच्या नगरपरिषद अचलपूर इथल्या आस्थापनावर कार्यरत असलेल्या सहाय्यक जे काही शासनाचं शिल्लक सहाय्यक अनुदान असते ते परिषदेला देण्यासाठी संबंधित योग्य ते आदेश व्हावे, जेणेकरून त्या ठिकाणी असणाऱ्या आमच्या कर्मचाऱ्यावर उपासमारीची पाळ येणार नाही किंवा संकटाला तोंड देता येणार नाही अशी या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबतच अतिक्रमणाचा विषय सगळ्यांनी मांडला, तो सुद्धा अमरावती शहरामध्ये माझ्यासुद्धा अतिक्रमणच्या ठिकाणी फुटपाथ आपण लोकांना जाण्यासाठी करतो, पण त्या ठिकाणी नुसतं गाड्या लागल्या जाते, लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ते मोठे केले, फुटपाथ बांधले, परंतु त्या ठिकाणी फुटपाथवरच्या गाड्या सगळ्या रस्त्यावर येतात, त्याच्यामुळे त्या ठिकाणी भरपूर ॲक्सिडेंट होतात. आणि या ॲक्सिडेंटमुळे त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी नेहमीच आम्ही तक्रारी केल्या, पण त्या ठिकाणी ते अतिक्रमण बाजूला होत नाही. छोट्या लोकांनी बिझनेस केला पाहिजे, पण नियमात राहून केला पाहिजे. अतिक्रमण सुद्धा झालं नाही पाहिजे, जेणेकरून सामान्य माणसाला त्याचा त्रास होणार नाही, याची सुद्धा दक्षता या ठिकाणी महानगरपालिकेने घेतली पाहिजे. तसे आदेश आपण शासनाने द्यावे अशी या ठिकाणी विनंती करते. आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार थांबवते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मैं 293 के उस पर बोलने खड़ा हुआ हूँ. अध्यक्ष महोदय, आपको पता है अच्छी तरह से कि पिछले कई सालों से कारपोरेशन का इलेक्शन नहीं हुआ, म्यूनिसिपैलिटी का इलेक्शन नहीं होने से सर बहुत ही हालत ख़राब है. कोई नगर सेवक नहीं है, कोई जिम्मेदार नहीं है, रास्ते गलियां सब स्थिति, टॉयलेट्स इतनी ख़राब हालत में है महोदय, मैं बताऊं गलियां इतनी ख़राब हैं कि इंसान तो जाने दिए, जानवर के जाने की भी जगह नहीं है. और बार बार हम बोल रहे हैं कि उन गलियों की दुरुस्ती कराया जाए, कुछ फंड दिया जाए, परंतु कोई सुनने को तैयार नहीं है. अध्यक्ष महोदय, मुंबई शहर के अंदर ऐसी स्थिति अगर है तो मैं समझता हूँ इस पर सरकार को ध्यान देना बहुत ज़रूरी है. सरकार के ख़जाने से सीमेंटेड रोड के लिए बहुत बड़ी रकम निकली अध्यक्ष महोदय, लेकिन मैं देख रहा हूँ कि वो जो जिसको टेंडर पास होता है वो सब कंट्रैक्टर को देता है, सब कंट्रैक्टर किसी और को देता है, फिर तीसरा किसी और को देता है, लेकिन काम देकर भूल जाता है, काम होता नहीं. रोड खोद दिया, महीनों रोड खुदा पड़ा रहता है, लोगों को जाने का रास्ता नहीं है, पानी भरा हुआ है, परंतु कंट्रैक्टर को कुछ ख्याल नहीं. अध्यक्ष महोदय, जब कंप्लेन कर दो तो जवाब मिलता है कि हाँ हमने उसको फाइन मार दिया. फाइन मारने से 4 दिन काम हुआ, फिर काम रुक जाता है. अध्यक्ष महोदय, सीमेंटेड रोड बनने के पहले यूटिलिटी यानी पानी की पाइप, इलेक्ट्रिक पाइप, सीवरेज पाइप वगैरह वगैरह सब ध्यान देना चाहिए, परंतु कंट्रैक्टर लोग बिल्कुल ध्यान देते नहीं है. सीमेंटेड रोड बनाने के बाद यूटिलिटी के लिए फिर उसको खोदना पड़ता है. हालत इतनी ख़राब है कि सारी जितने पानी के पाइप हैं सड़ चुके हैं और लोगों को सीवरेज का पानी आता है, बाटल में लेकर आते हैं. हमें शर्म आती है कि इस तरह का पानी मानकुछ शिवाजी नगर में लोगों को पीने के लिए मिल रहा है. अध्यक्ष महोदय, विजिलेंस को शिकायत करो तो विजिलेंस कहती है कि हम देखते हैं, थोड़ा कमीशन उनको और मिल जाता है, काम अच्छा कुछ होता नहीं, सिर्फ कमीशन बढ़ता है. अध्यक्ष महोदय, श्री राजीव गांधी जी ने कहा था 1984 में कि 100 रुपया निकलता है खजाने से तो 15 रुपया पहुंचता है. मुझे लगता है अब और भी कम हो गया है. यह इस पर सरकार को ध्यान देना बहुत ही जरूरी है. अध्यक्ष महोदय, मेरी विधानसभा बिल्कुल स्लम है, बिल्कुल झोपड़पट्टी है, शहर की सारी गंदगी वहां आती है, अस्पतालों का जो डिस्पोजल वहाँ आता है, वहीं स्लाटर हाउस है. अब वहाँ जानवरों को जलाने का भी प्रोग्राम हो गया है, वहाँ 11 करोड़ रुपया लगा के जानवरों को जलाया जा रहा है. मेरी मांग है सरकार से कि तुरंत उसको बंद किया जाए. वो बिल्कुल वहाँ की जनता उसको सुनने को तैयार नहीं. बहुत बड़ा आंदोलन वहाँ शुरू होने वाला है. अब बड़े पैमाने पर वहाँ RC प्लांट सीमेंट का चल रहा है, वो भी बंद होना चाहिए. लोगों को बहुत बड़ा प्रॉब्लम वहाँ पर अध्यक्ष महोदय, जिसकी वजह से हो रहा है केमिकल, इलीगल केमिकल वहाँ चल रहा है. मैंने कई बार बात किया, वहाँ कितनी आग लगती है उसकी वजह से. वहाँ पे पॉल्यूशन का बहुत बड़ा प्रॉब्लम, लेकिन कोई सुनने को तैयार नहीं. स्पोर्ट्स क्लब नहीं, वहाँ पे स्पोर्ट्स कम्प्लेक्स नहीं है, कॉलेज खोलने की जगह नहीं है, जो है
टेक्निकल कॉलेज नहीं है, मेडिकल कॉलेज नहीं है, और जो भी जगहें वहां पर हैं सारी जगहें म्युनिसिपल बीएमसी की और कलेक्टर की भूमि माफियाओं ने कब्जा करके रखा है। 15-15, 20-20 एकड़ और करोड़ रुपया उस पर कमा रहे हैं। सरकार का तो ध्यान नहीं है। सरकार को तुरंत वो जगहें खाली करा करके वहां पे लोगों को सुविधाएं देना चाहिए, वहां पे मैदान बनना चाहिए, वहां पर अध्यक्ष महोदय अस्पताल बनना चाहिए, स्कूल बनना चाहिए, कॉलेज बनना चाहिए। अध्यक्ष महोदय बच्चों को खेलने का मैदान है ही नहीं। मंडाला, मानखुर्द, शिवाजी नगर में बीएमसी का कोई स्कूल ही नहीं है, बहुत बड़ी जगह है, और कोई म्युनिसिपल मार्केट नहीं। सब्जी बेचने वाले, मछली बेचने वाले सड़क पर बैठे हैं, उनको हटाया जाता है। रोज बेचारे आते हैं और जाते हैं, लेकिन उसका कुछ नहीं हो पा रहा है। अध्यक्ष महोदय, उसका सरकार को ध्यान देना बहुत ही जरूरी है। अध्यक्ष महोदय, दवाएं, अस्पतालों में दवाएं मिलती नहीं है। अभी दवा मैं सरकार से पूछना चाहता हूं, अगर हमें एविडेंस दे ला करके कि सरकार की अस्पताल में लोग दवाएं जो है बाहर से लाने को देते हैं, दवाएं देते नहीं, तो सरकार क्या फाइन करेगी? कुछ करेगी या नहीं करेगी? अस्पतालों के अंदर एक्सरे, ब्लड, ये डायग्नोस्टिक सेंटर, जो डायग्नोटिक्स टेस्ट के लिए ब्लड हो, एक्सरे हो, सोनोग्राफी हो, ये लोग सब बाहर भेज देते हैं मैक्सिमम जगहों पर। और गरीब को जो कहा जा रहा है सरकार बहुत सुविधाएं दे रही है, ये सुविधाएं नाम की हैं। उन अस्पतालों पे जो लोग बाहर भेजते हैं और वहां कमीशन लेते हैं, सरकार क्या उस पर कार्रवाई करेगी, ये मालूम होना चाहिए। धुलिया में हीरे मेडिकल कॉलेज के अंदर सिटी स्कैन के एमआरआई स्कैन की मशीन 5 साल से डिमांड है, लेकिन आज तक वो वहां मशीन पहुंची नहीं। अध्यक्ष महोदय, जल्द से जल्द वहां मशीन पहुंचना चाहिए। कैंसर की बीमारी बहुत बढ़ रही है, हर जिले में कैंसर का इलाज होना चाहिए। अध्यक्ष महोदय, एमटी अग्रवाल अस्पताल मूलुन में है, बीएमसी का अस्पताल मूलुन में वेस्ट में 1100 करोड़ रुपया सरकार ने खर्चा किया। 2 साल से अस्पताल तैयार है। वहां पर अध्यक्ष महोदय, युवा ब्रिगेड एसोसिएशन, वहां पर उत्तर भारतीय एसोसिएशन, सब कितने दिनों से वहां पर आंदोलन कर रहे हैं। यह अस्पताल रेडी है। यह अस्पताल किसी को प्राइवेट किसी को देना बिल्कुल नहीं। यह अस्पताल बीएमसी चलाना चाहिए। लोगों को बहुत बड़ा प्रॉब्लम है। अध्यक्ष महोदय, वहां पे ओम प्रकाश अग्रवाल साहब ने 1958 में इसे दान में दिया था, फ्री दिया था, और वो अस्पताल अभी बंद पड़ा है, शुरू नहीं हो पा रहा है। अध्यक्ष महोदय, वो अस्पताल जल्द से जल्द शुरू होना चाहिए। अध्यक्ष महोदय, हमारे यहाँ देवनार डंपिंग ग्राउंड खाली कराने के लिए सरकार ने 2368 करोड़ का जो है टेंडर निकाला है, जिसमें 311 एकड़ में से 124 एकड़ धारावी को दिया जाएगा, जो धारावी के लोगों को लाकर यहाँ बसाया जाएगा। अध्यक्ष महोदय, वहां पहले से कोई फैसिलिटी नहीं लोगों के लिए, बेसिक फैसिलिटी है नहीं। आमतौर से जो लोगों की जरूरत होती है, मेडिकल कॉलेज, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, खेल का मैदान, स्पेशल स्कूल के बच्चों के लिए इंजीनियरिंग कॉलेज वगैरह वगैरह, कोई फैसिलिटी नहीं है। हाउसिंग का काम शुरू होने से पहले मेरी सरकार से डिमांड है कि सरकार अनाउंस करे कि वहां पहले सारी फैसिलिटीज लोगों को दी जाएगी, उसके बाद यहां हाउसिंग का काम शुरू होगा। अध्यक्ष महोदय, बीएमसी स्कूल में टीचर्स का ट्रांसफर की जो पॉलिसी बनी है, 80% टीचर इस पॉलिसी को बताते हैं कि ये पॉलिसी जिला परिषद के मुताबिक बनाई गई है, न कि बम्बई बीएमसी स्कूल के को देखकर बनाई गई है। बम्बई के टीचर्स की जो अटेंडेंस होती है बायोमेट्रिक होती है, अटेंडेंस देते हैं। अगर टीचर ट्रेन में आते हैं, ज्यादातर लोग लोकल ट्रेन में आते हैं, लोकल ट्रेन लेट हो गई, अगर 2 मिनट लेट होती है ना, तो उसकी फाइन भरनी पड़ती है। बहुत प्रॉब्लम है। मेरी मांग है कि सरकार सरकार जो टीचर्स हैं, उन टीचर्स से बात करके एक नया कुछ जो है इसकी कुछ स्ट्रेटजी बनाए। ये जो बनी है पहले से जो टीचर्स के लोग के ट्रांसफर के लिए, ये बिल्कुल लोगों को मंजूर नहीं है। अध्यक्ष महोदय, हमारे यहाँ सरकार कुपोषित मुक्त की तरफ कदम उठाने का दावा सरकार करती है, मगर राज्य में 1,82,443 कुपोषित बच्चे पाए गए हैं, जिसमें से 30,800 बच्चे तीव्र कुपोषित हैं। 1,51,643 बच्चे मध्यम कुपोषित पाए गए हैं। इसमें से ज्यादातर बच्चे उपनगर और मानखुर्द शिवाजी नगर मेरे इलाके में। अध्यक्ष महोदय, इसका कारण यह है कि वहां के बच्चों को अच्छी क्वालिटी का खाना नहीं मिल रहा है, बच्चों के लिए अच्छे डॉक्टर्स नहीं है, जो जरूरी सामान है वो नहीं मिलता है। पोल्यूशन की बहुत बड़ी प्रॉब्लम है। एसएमएस कंपनी और डंपिंग ग्राउंड की वजह से लोग मर रहे हैं। आंगनवाड़ी चलाने के लिए भाड़ा बहुत कम है, उनको जितना भाड़ा देना चाहिए नहीं मिल रहा, उस भाड़े में कोई जगह उनको नहीं मिल रही। अध्यक्ष महोदय, मेरी मांग है सरकार की तरफ से मेरे विधानसभा क्षेत्र के बच्चों के लिए सेंटर बनाया जाए, जिसमें बच्चों का डॉक्टर, अच्छी क्वालिटी का खाना, बच्चों के लिए लगने वाली आवश्यक दवाएं और अन्य जरूरी चीजों उपलब्ध की जाए, तथा जहां जहां कुपोषित बच्चों की संख्या ज्यादा है इलाके में इस तरह की स्पेशल सेंटर बनाए जाए, और जिससे कुपोषित बच्चों पर नियंत्रण लग सके। अध्यक्ष महोदय, हमारे यहाँ बहुत बड़ा प्रॉब्लम है
टीबी का सेंटर नहीं हमारे यहाँ है। मेरी मांग है कि टीबी के सेंटर शुरू किया जाए ताकि टीबी के मर्ज का इलाज हो सके। आपने बोलने का अवसर दिया, मैं आपका बहुत बहुत आभारी, धन्यवाद। जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, 293च्या विरोधी पक्षाच्या वतीनं मांडण्यात आलेल्या प्रस्तावावर मी बोलतोय. अध्यक्ष महोदय, काल परवाच 12 किल्ल्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश झालेला आहे. अध्यक्ष महोदय, मराठेशाहीचा जाज्वल्य इतिहासची साक्ष देत छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले किल्ले आज उभे आहेत. अध्यक्ष महोदय, याची काही ऐतिहासिक कागदपत्र आहेत. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे दुर्गराज रायगड बांधण्यासाठी 50,000 होनचा खर्च त्यांना आला होता, असे रेकॉर्ड आहे. मी हिरोजी इंदुलकरांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी स्वराज्याची राजधानी बनवली, ती फक्त 50,000 होन त्या काळात खर्च करण्यात आले. अध्यक्ष महोदय, आज काय चाललेलं आहे? आज अध्यक्ष महोदय, करोडो रुपये रस्त्यावर खर्च होतात, उद्घाटनानंतर काही वेळातच पूल पडतात. अध्यक्ष महोदय, आपण गुजरातचं मॉडेलही कोसळताना मागच्या काळात काही बघितलं. अध्यक्ष महोदय, उदाहरणं देतो. मी भातखळकर साहेबांना लक्षात येईल की आपण मंत्रिमंडळाच्या बाहेर आहे, पण राज्य कसं चाललंय. 8 किलोमीटरच्या रस्त्यासाठी राज्याने आपल्या 2,763 कोटी रुपये खर्च केले. विरार अलिबाग मल्टी मॉडल कॉरिडॉरच्या फेज 1च्या कामासाठी सरकारने 2,763 कोटी रुपये खर्च केले. या प्रकल्पाच्या एका टप्प्यात 5.2 किलोमीटरसाठी 2,672 कोटी रुपये खर्च केले. पहिल्यांदा 334 कोटी रुपये एका किलोमीटरला खर्च येणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यात मी जे सांगितलं त्यात 513 कोटी रुपये एका किलोमीटरला खर्च येणार. म्हणजे आपल्या मतदारसंघात जर हा पैसा खर्च केला, 513च्या ऐवजी 100-150 समजू शकतो, पण 513 म्हणजे फार झाले. अध्यक्ष महोदय, बरं सेवा तर मिळाली पाहिजे. मग जागोजागी खड्डे पडलेले आहेत, अनेक प्रश्न तयार होतात. अध्यक्ष महोदय, अनेक ॲक्सिडेंट्स होतात. या सगळ्यांनी या राज्यातल्या रस्ते बांधणीच्या बाबतीत काही प्रश्नचिन्ह अध्यक्ष महोदय तयार होतात. मी अध्यक्ष महोदय महसूल विभागातला भ्रष्टाचाराच्या विषयी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री झालेले आहेत. त्यांचं इंटेन्शन मला फार क्लिअर वाटतं आणि प्रत्येक गोष्टीला इमिजिएट त्यांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह असतो. पण अध्यक्ष महोदय, त्यांच्या निदर्शनाला आणून देण्यासाठी मुद्दामून हा मुद्दा मी मांडतोय. अध्यक्ष महोदय, आज महसूल विभागात ACB अँटी करप्शन ब्युरो काय सांगतं तर जूनपर्यंत जवळपास 100 गुन्ह्यांची नोंद झाली. त्यात 140 लाचखोर सापडले. हे कोण आहेत? शासकीय कर्मचारी आहेत सगळे. नाशिक जिल्हा पहिल्या नंबरला आला आणि पुणे जिल्ह्याचा नंबर 2 आलेला आहे या लाच घेण्याच्या प्रकरणात. अध्यक्ष महोदय, सरकार म्हणतं आम्ही भ्रष्टाचाराचे विरोधी आहे, पण सरकारी कर्मचारी खाली सगळे वजन दिल्याशिवाय, वजन ठेवल्याशिवाय साहेब कामच करत नाहीत. वरनं ऑर्डर जरी आली तरी खाली कर्मचारी काम करताना, आता आमदारांनी सांगितलं तरी चालत नाही. आमदारांनी सांगितलं तर हो साहेब, जी साहेब, ताई काय काळजी करू नका, मी उद्या करतो. आणि तो जो माणूस ज्याचं काम असतं तिथं जातो, त्या माणसाला इतकं कासावीस करून सोडतात की तो परत त्या आमदाराकडे किंवा त्या मंत्र्याकडे जातच नाही. तो म्हणतो ठीक आहे, मिटवा आणि आमचं करून द्या. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात सांगली जिल्ह्यात आमच्या चांदोली धरण झालं. माझ्या मतदारसंघात 40-50 वर्षापूर्वी पुनर्वसन झालं. त्या पुनर्वसन ज्यांचं झालं त्यांची 3री पिढी आहे, पण अजून त्यांना अनेकांना प्लॉट मिळाले नाहीत, अनेकांना पुनर्वसनाला त्यांच्या हक्काची जमीन मिळाली नाही. काही कुटुंब अशी आहेत की तिकडं डोंगरामध्ये त्यांचे 50 एकर, 7 एकर, 80 एकर, 100 एकर गेले. इथं त्यांना 3 एकर आहे, पण ते 3 एकरही आपण अजून दिलेले नाही. अध्यक्ष महोदय, त्यांची 3री पिढी मोबदल्यासाठी भांडते. माननीय पुनर्वसन मंत्र्यांना आता मी वेळ मागितली आहे. परवा
गणेश नाईक फॉरेस्टमधली लोक आहेत म्हणून गणेश नाईक साहेबांनी फार चांगला वेळ देऊन आमची मिटिंग घेऊन बरेच प्रश्न मार्गी लावले. पण हे अजून प्रश्न सुटलेले नाहीत. 1974-75 सालापासून ते बाहेर पडलेले आहेत. पण अध्यक्षमध्ये मी तुम्हाला एक उदाहरण देईन की या प्रकरण असं आहे, पुणे जिल्ह्यातलं आहे, 2दा नाही तर 30 वेळा भातखळकर साहेब एका लाभधारकाला फायदा मिळालेला आहे. अध्यक्षमध्ये हे कसं झालं तर मी अध्यक्षमध्ये काही निवडक अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन गेल्या काही वर्षात हा मोठा कार्यक्रम केलेला आहे. स्थानिक दलाला त्याच्यात आहेत. पुनर्वसनाच्या नावाखाली प्रकल्पग्रस्तांच्या हक्कावर डल्ला टाकण्याचा काम अध्यक्ष महोदय झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्या टेमघर प्रकल्प बाधितांचे लवारडे पुनर्वसन गावठाण ते मी सांगतो अध्यक्ष महोदय. अध्यक्षमध्ये शिरूर तालुक्यातील राऊतवाडी शिक्रापूर येथील शासकीय भूखंडावर टेमघर प्रकल्पग्रस्तांसाठी राखीव जागेत स्मशानभूमी केली. सार्वजनिक रस्ते, गटार लाईन सगळी होती. ती उद्ध्वस्त करून यावरती अनधिकृत प्लॉटिंग व्यवसाय केला आणि हे तहसीलदारांच्या चौकशी अहवालात नमूद केलेलं आहे. माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत सगळे. मी भाषण थोडक्यात करावं म्हणून सगळे वाचून दाखवत नाही. पण अध्यक्ष महोदय, आपल्याला अध्यक्ष महोदय तहसीलदारांच्याकडून या सगळ्या गोष्टींचा खुलासा होईल आणि तहसीलदारांनी देखील हे रेकॉर्ड आहे माझ्याकडं. आणि अध्यक्ष महोदय, लवारडे पुनर्वसन गावठाण, राऊतवाडी शिक्रापूर या गावठाणातील स्मशानभूमी, सार्वजनिक शौचालय, गटार लाईन, सार्वजनिक रस्ते इत्यादी उद्ध्वस्त करून प्लॉटिंग केल्याबाबत दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याबाबत उपजिल्हाधिकारी पुनर्वसन पुणे यांनी उपविभागीय अधिकारी पुणे शहर शिरूर यांना पत्रच पाठवलेलं आहे. ते सगळे माझ्याकडे रेकॉर्ड आहे. त्यात वेळ घालवणं योग्य नाही. पण माझ्याकडं त्याच्यासाठी फोटो देखील आहेत त्या संदर्भातले की त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय स्मशानभूमी आणि शेड आहे ते सगळं काढून आता खाली प्लॉट बांधण्याचं काम प्लॉटिंग दिसतंय. अध्यक्ष महोदय, भूखंड वाटप झाल्यानंतर 1 वर्षाच्या आत सदर ठिकाणी निवासी होणे ही अट असताना देखील या अटीचं सर्रास उल्लंघन करून 1 वर्षाच्या आत या भूखंडाची विक्री करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, यासाठी आपल्याकडे डॉक्युमेंट आहे. त्यांना ऑर्डर देतानाच तशी अट घातलेली आहे. चासकमान प्रकल्पाच्या प्रकल्पग्रस्तांना मंजूर करणे. दत्तात्रय नंदन सावंत, मौजेवाडा, तालुका खेड, पुणे प्रदान केलेल्या भूखंडाचा वापर निवासी कारणासाठी करायचा आहे व सदर आदेशाचे दिनांकापासून 1 वर्षाच्या आत वापर निवासी वापरासाठी करणे बंधनकारक राहील अशी ऑर्डरच आहे. पण त्याचंही उल्लंघन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि अध्यक्ष महोदय त्याची परस्पर दुसऱ्यालाच विक्री करण्यात आली. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे याच ठिकाणी अध्यक्ष महोदय मुद्दा 3 तिसरा असा आहे की एका व्यक्तीच्या कुटुंबात एकच भूखंड ही अट असताना देखील सर्रासपणाने एका व्यक्तीच्या कुटुंबातील वडील, मुलगा, पत्नी, सून, मुलगी यांच्या नावे बेकायदेशीर सर्रास भूखंड वाटप केलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि यासाठी देखील माझ्याकडे डॉक्युमेंट आहे. इथं कागद आहे. इथं कमल मारुती उभे, कमल मारुती उभे, कमल मारुती उभे, कमल मारुती उभे 4 प्लॉट कोंडापुरी गावात त्यांना देण्यात आले. चंद्रकांत मारुती उभे, चंद्रकांत मारुती उभे, चंद्रकांत मारुती उभे, चंद्रकांत मारुती उभे, कोंडापुरी 4 प्लॉट. म्हणजे अध्यक्ष महोदय, एकाच कुटुंबाला किती जागा द्यायची याची नियमावली असताना अध्यक्ष महोदय या ठिकाणी सर्रास भूखंडाचं वाटप हे घरातल्या लोकांना झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, काही कुटुंबांना तर 10 पेक्षा अधिक भूखंडाचं वाटप झालेलं आहे. हे उभे, कानगुडे, मरगळे, बावदाने आणि अनेक कुटुंब आहेत. पण अध्यक्ष महोदय 10 पेक्षा अधिक भूखंडाचं वाटप एकाच कुटुंबाला झालेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय त्याचंही रेकॉर्ड माझ्याकडे आहे. अंकुश मारुती कानुगडे आणि ते मारुती कानुगडेंची 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 मुलं किंवा पत्नी किंवा मुली असं काय काय नावं आहेत.
कानुगडेंचं पुढं लक्ष्मण कानुगडे पाटील कानुगडे ह्यांनाही नावं आहेत. अध्यक्ष महोदय, एकाच प्रकल्पाला वेगवेगळ्या ठिकाणी भूखंडाचे वाटप करण्यात आलेलं आहे. ते देखील अध्यक्ष महोदय माझ्याकडे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे. आणि त्यात अध्यक्ष महोदय निवृत्ती लक्ष्मण कानगुडे राऊतवाडीला त्यांना जमीन आहे. मग निवृत्ती लक्ष्मण कानुगडे प्लॉट नंबर 108/1 प्लॉट नंबर 13 आपटीला त्यांना प्लॉट दिलेला आहे. मग निवृत्ती लक्ष्मण कानुगडेंना आपटीला अजून एक प्लॉट दिला आहे. निवृत्ती लक्ष्मण कानुगडेंना अजून एक प्लॉट आपटीला दिलेला आहे. रमेश सोनूगुंडला एक प्लॉट राऊतवाडीला दिला आहे. रमेश सोनूगुंडला कोंडापुरीला एक प्लॉट दिलेला आहे. अशी मोठी यादी अध्यक्ष महोदय आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या संदर्भात सरकारने खरं म्हणजे चौकशी करणं गरजेचं होतं. अध्यक्ष महोदय, तहसीलदारांकडून भोगावटा वर्ग 1 करताना अटी शर्तीच्या नियमाचे भंग करण्यात आलेला आहे. त्याचंही अध्यक्ष महोदय माझ्याकडे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे. आणि त्यात वर्ग 2चे भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याबाबत आदेश पारित झाल्यामुळे खालीलप्रमाणे 7/12 सदरी अंमल दिलेला असे. असं गाव नमुना 6 मधले सगळे कागद आहेत. ते सगळे वाचून मी आपला वेळ घेत नाही अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, त्याबरोबर जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय हस्तांतरित करण्यात मनाई असताना देखील बेकायदेशीरपणे भूखंडाचे हस्तांतर करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्याचेही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स माझ्याकडे आहेत. या ठिकाणी महसूल मंत्री असते तर मी त्यांना दाखवले असते. पण या ठिकाणी मी नक्की त्यांना संध्याकाळी किंवा उद्या पोच करेन. त्यात लिहिलेलं आहे की जे उपजिल्हा अधिकारी पुनर्वसन पुणे वहिवाटदाराने त्यांना देण्यात आलेल्या गावठाणाचे भूखंड प्लॉट जिल्हाधिकारी पुणे यांचे पूर्व परवानगीशिवाय हस्तांतर करता कामा नये. तरी हस्तांतर खालच्या खाली झालेलं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, एकंदर आता भूखंड एका प्रकल्पासाठी आरक्षित असताना दुसऱ्या प्रकल्पातील लाभार्थ्यांना बेकायदेशीर भूखंड वाटप करण्यात आले. त्याचंही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स माझ्याकडं अध्यक्ष महोदय, ते सगळं वाचून मी वेळ घेत नाही. थोडक्यात मला अध्यक्ष महोदय आपल्या आणि माननीय मंत्री महोदयांच्या निदर्शनाला आणायचे की हे महाघोटाळा आहे आणि शेकडो, आता हजारो कोटी, मला माहीत नाही तिथं किती किमती आहेत, पण ते शिरूर तालुक्यातलं असल्यामुळे, पुण्याच्या जवळ असल्यामुळं माझ्या मतदारसंघातल्या एकेका माणसाला अध्यक्ष महोदय 40 वर्ष आपण प्लॉट देऊ शकलेलं नाही. आणि इथं अध्यक्ष महोदय एकाच कुटुंबाला 10 प्लॉट, 12 प्लॉट, 15 प्लॉट मी वाचून दाखवलं अध्यक्ष महोदय, किंवा एकाच माणसाला 3 वेगळ्या गावात प्लॉट. हे जरा गंभीर आणि धक्कादायक आहे अध्यक्ष महोदय. म्हणून माझी सरकारला नम्र विनंती आहे की यात सखोल लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, दस्त नोंदणीचे आता गैरप्रकार सुरू झालेले आहेत अध्यक्ष महोदय. खरेदी विक्रीचा दस्त कोणत्याही जिल्ह्यात कुठेही नोंदवण्याचे आता 1 मे 2025 पासून सुरुवात केलेली आहे. एक जिल्हा एक दस्त असं अध्यक्ष महोदय नोंदणी सुरू केलेली आहे. अध्यक्ष महोदय, आता सद्यस्थिती जी दस्त नोंदणी केली त्यात प्रामुख्याने काय गैरप्रकार आढळतात? बनावट व्यक्ती उभी करून दस्त केला जातो. मृत व्यक्ती जिवंत दाखवून दस्त नोंदणी होते. शेतकऱ्यांच्या, विशेषतः डोंगरी भागातील मोठ्या प्रकल्पांच्या लगतच्या जमिनी खरेदी फसवणूक करून केल्या जातात. कुटुंबातील हिस्से निश्चित झालेले नसताना एका भावाने कुटुंबातील व्यक्तीचे हिस्से विकणे असे उद्योग होतात. सामायिक मालकीच्या इमारतीतील एकाचा हिस्सेदाराने लीज डीड करणे किंवा रेरा नोंदणीकृत नसणारे बेकायदेशीर बांधकामातील प्लॉट्स व प्लॉट विक्री, फ्लॅट्स आणि प्लॉट विक्री किंवा 7/12 इतर अधिकारात सरकारचे नाव असताना होणारी दस्त नोंदणी, भूसंपादनाचे सरकारी शिक्के पडलेले असताना होणारी दस्त नोंदणी आणि धर्मादाय आयुक्त यांची परवानगी आवश्यक असताना विश्वस्तांनी अधिकार नसताना न्यासाची मिळकती विकणे अगर भाड्याने देणे. देवस्थानच्या जमिनी, मी मागे 2दा हा विषय मांडला, देवस्थानच्या जमिनी आमच्या भागात काही लोकांनी लुटल्या, परस्पर नावाने करून घेतल्या आणि परस्पर त्याचं विक्री देखील करून केली. अडाणी लोकांना चेक न देता दस्तामध्ये मोबदला नमूद करणे, यात दस्तास योग्य मुद्रांक लावलेला नसणे, कमी मुद्रांक शुल्काचे दस्त नोंदवून शासनाचा महसूल बुडवणे, या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय फार गंभीर आहेत.
दस्त नोंदणी करताना सध्याच्या कायद्यातील अडचणी आहेत. त्यात शेतकरी कळल्यावर असा नोंद झाला मग तो शेतकरी त्याची तक्रार घेऊन तलाठ्याकडे जातो. मंडल अधिकारी तहसीलदार यांच्याकडे जाऊन नोंद करू नये म्हणून विनंती करतो, दस्त रद्द करा म्हणतो, करू नका म्हणतो. पण मुद्रांक जिल्हाधिकारी व दुय्यम निबंधक यांच्याकडे जातो. एका नोंदणीकृत झालेला खोटा खरेदी विक्री दस्त रद्द करण्याचे अधिकार महसूल अधिकाऱ्यांना, नोंदणी विभागाच्या अधिकाऱ्यांना नसून ते न्यायालयाला आहेत. म्हणून त्या गरीब माणसाला न्यायालयाकडे जावं लागतं. एक 17 एकराचा परस्पर एका म्हाताऱ्या बाईला घेऊन जाऊन दस्त नोंदणी झाली. ती 17 एकरच्या 17 एकर लुटली. आता कुणाचं नाव घेतलं की परत सगळे उभे राहतील. पण 17 एकर जमीन ती त्या बाईची लुटली. ती सारखी इथं बसली आहे आझाद मैदानात. बनावट दस्त रद्द करण्यासाठी न्यायालयात स्वतंत्र दावा करावा लागतो. आता अध्यक्षमध्ये वर नमूद बाबी ध्यानात घेऊन प्रस्तावित एक राज्य एक नोंदणी प्रणालीमध्ये आता नवीन प्रणाली सरकार करणार आहे. अध्यक्ष महोदय, आता उद्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगडचे लोक इथंही मुंबईतही राहतात. अध्यक्ष महोदय, म्हणजे 3 भाऊ गावात आणि 1 मयत असल्यास एक भाऊ कामानिमित्त मुंबईला आला आणि मुंबईतला भाऊ किंवा तो मयत असल्यास त्याचे वारसदार गावाकडची जमीन परस्पर विकतात. त्यांच्यापुरता हिस्सा न विकता सहहिस्सेदाराच्या हिस्स्यातील काही जमीन विकून मोकळा होतो तो. आणि मग भावाला कळल्यावर काही महिन्याने किंवा वर्षाने तो तलाठ्याकडे जातो. मग त्याला सांगितलं जातं तुम्ही वर जावा. आता आपण कुठलाही म्हणजे सावरकरांची जमीन त्यांच्या जिल्ह्यात जर असेल तर ती इथं मुंबईत बसून ते व्यवहार करू शकतात. सावरकर करू शकतात, सावरकरांचा भाऊही करू शकतो. मग सावरकरांच्या भावाने उदाहरणार्थ जर जमीन विकली दुसऱ्याला तर सावरकरांना पुढच्या वर्षीच कळणार रानात गेल्यावर, तो तिथं दुसरा शेतकरी आल्यावर. आणि मग तिथनं पुढं तक्रारी म्हणजे एक दस्त एक राज्य एक दस्त हा प्रकार जरा डेंजरस आहे. तर सभागृहामध्ये किंवा एखादी कमिटी सरकारने करावी. आणि हे असं करायला लागलं तर अजून आधीच लफडे पार आहे त्याच्यात आणि हे डबल सुरू होईल. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की फसवणूक लोकांची फार होईल आणि मग लोक फार मोठ्या प्रमाणात हे करतात. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी मिळत नाही वगैरे वगैरे आहे. आता आमच्याकडे 7 कामं 24 साली 13 ऑगस्ट 24 साली 6 कामे मंजूर केली. आमच्या जिल्ह्यात 2 कोटी मंजूर आहे. 7 मार्च 2024ला 7 कामे मंजूर असून 2 कोटी रुपये मंजूर आहे. 13 कामे पूर्ण झाली पण त्यांना पैसेच मिळालेले नाहीत. आता हे पेमेंट वगैरे मिळालं नाही त्याच्यावर मी बोललो आहे. त्यामुळे आज सभागृहाचा वेळ जास्त घेत नाही मी अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, काय होतं की आता विशेषतः ग्रामपंचायतीत बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना, आता सांगली जिल्ह्यातील 20 ग्रामपंचायतींना स्वतःचे कार्यालय स्थापन करण्यासाठी निधी दिला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यात विरोधी पक्षाचा मतदारसंघच नाही. मिरज, आटपाडी, जत, विटा, शिराळा या भागाला निधी दिलेला आहे. पलूसनं काय आमच्या विश्वजित कदमांच्या मतदारसंघाने काय पाप केलं, तासगावच्या आमच्या रोहित पाटलांच्या मतदारसंघात काय त्यांनी पाप केलं. त्यांच्या मतदारसंघात तासगाव कवठे मंकाळ हे 2 तालुके असणारा आमच्या रोहितचा मतदारसंघ आहे. तिथे एखादी तर ग्रामपंचायत घ्यायची. पलूस, कडेपूर 2 तालुके असणारा मतदारसंघ ते विश्वजित कदमांचा आहे. एखादं काम घ्यायचं. जयंत पाटलावर राग असेल तर ठीक आहे, त्याचं घेऊ नका. पण किमान अध्यक्ष महोदय, ह्या इतर मतदारसंघात तरी न्याय देण्याचं काम हे सरकारने केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, बरं, गरिबांना अन्न देणाऱ्यांची बिलं आता थकवलेली आहेत. शिवभोजन थाळी पेमेंटच येत नाही. कितीतरी महिने 7 महिने त्यांचं पेमेंट आलेलं नाही. अध्यक्ष महोदय, जवळपास 2.25 लाख थाळ्या दिल्या जातात रोज. आजही 27 मार्च 24 पर्यंत 18,83,00,000 शिवभोजन थाळ्या लाभार्थ्यांना देण्यात आल्या. 5 रुपयात ही थाळी दिली जाते. अध्यक्ष महोदय, आता ही योजना बंद सरकार करायला लागले का त्याचाही खुलासा उत्तरात व्हावा. कारण कंत्राटदारांना मार्चपासून शिवभोजन थाळीचं बिल मिळालं नाही. सध्या महाराष्ट्रात फक्त 407 शिवभोजन थाळी आहेत. तेही बिलं त्यांची वेळेवर मिळत नाहीत.
प्रत्येक महिन्याला बिल मिळावं म्हणून सर्व केंद्र चालक एकत्रित येऊन अध्यक्ष महोदय विनंती करतात. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सरकारकडे पैसे नसले तरी गरीबातल्या गरीब माणसाचे पैसे अधिक करावेत. हे रस्ते वगैरेचं पेमेंट जरा उशिरा केलं तरी चालेल. आता अध्यक्ष महोदय, SRAचा प्रकल्प फॉर्जेट स्ट्रीटला आहे, त्या ठिकाणी नामदेववाडी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे, तसेच विठ्ठलवाडी व पाटीलवाडी SRA प्रकल्प 2010 पासून प्रलंबित आहेत. म्हणजे भातखळकर साहेब ह्याच्यावर जास्त प्रकाश टाकू शकतील. अध्यक्ष महोदय, 15 वर्ष होऊन देखील आजतागायत रहिवाशांना घरं मिळाली नाहीत, काम पूर्ण झाले नाही. मागच्या अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केला होता, पण काहीच कार्यवाही झाली नाही. पंतप्रधान मोदी साहेबांनी 2024ला घरपर्यंत सर्वांना घरं देणार अशी घोषणा केलेली. इथं तर स्वतःचं असणारं घर गेलं, आता स्वतःच्या हक्काचं घर पण अध्यक्ष महोदय मिळत नाही. एक डायलॉग अध्यक्ष महोदय आपण ऐकला असेल, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. अध्यक्ष महोदय, हा बिल्डर वेगळा आहे, हा त्योहार पे त्योहार, त्योहार पे त्योहार असं करतो या सगळ्या या प्रोजेक्ट्समध्ये. अध्यक्ष महोदय, रहिवासी दिवाळीच्या आधी बिल्डरकडे गेले तर त्यांना सांगितलं दिवाळीत चावी देतो, दिवाळीनंतर गेले तर म्हणतो गुढीपाडव्याला चावी देतो. अध्यक्ष महोदय, अशा या बिल्डरला ह्या फॉर्जेट स्ट्रीटच्या नामदेववाडी कोऑपरेटिव्ह हाऊसिंगचा यांना ब्लॅकलिस्ट करावं आणि त्याचं हक्काचं घर त्यांना लवकर मिळेल यासाठी अध्यक्ष महोदय आपण प्रयत्न करावा. आणखीन 1-2 मुद्देच आहेत. सुशिक्षित बेरोजगार आणि इतर अभियंता. आता भंडारा जिल्ह्यातील कंत्राटदार मजूर संस्था, सुशिक्षित बेरोजगार व इतर अभियंता यांनी केलेल्या कामाची बिलं 17 कोटी, आदिवासी भाग आहे हा. अध्यक्ष महोदय, आदिवासी भागात 17 कोटी रुपयाची बिलं पेंडिंग आहेत. अध्यक्ष महोदय, साधारणपणे किती पेंडिंग आहेत त्याची यादी काढली तर ती परत पुनरावृत्ती होईल, कारण मागच्याच आठवड्यात याच्यावर मी बोललोय. अध्यक्ष महोदय, रास्त भाव धान्य दुकानदार 55,000 आहेत. त्यांचं महाराष्ट्रात 6 महिने त्यांचं धान्य विक्रीचं कमिशन मिळालेलं नाही. याबाबत या दुकानदारांनी वारंवार पत्रव्यवहार करून देखील त्या स्वस्त धान्य दुकानदारांचं कमिशन दिलेलं नाही. यंदाच्या वर्षी अर्थमंत्र्यांनी रास्त भाव धान्य दुकानदारांच्या कमिशनमध्ये क्विंटलला 20 रुपये इतकी वाढ केल्याची घोषणा केली, पण अध्यक्ष महोदय ती वाढ तुटपुंजी आहे असं त्यांचं मत आहे. अध्यक्ष महोदय, पण आहे ती पण जे काही त्यांचं देणं आहे तेच सरकार देत नाही आणि 6 महिने त्यांना त्याचं पेमेंट मिळालेलं नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आता तो ॲम्ब्युलन्सचा घोटाळा, औषधांच्या खरेदीचा घोटाळा, असे घोटाळे बरेच मागच्या काळात उघडकीला आले आहेत, पण सरकार त्याच्यावर काही फार लक्ष देत नाही. CVCची गाईडलाईन डावलून केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थाचे प्रमाणपत्र नसलेल्या कंपनी संगनमताने टेंडर वाटप होतं वगैरे, ते सगळे मुद्दे मांडून अध्यक्ष महोदय मी वेळ घेत नाही. पण माझी अध्यक्ष मध्ये विनंती आहे की एकतर दर्जा बिघडायला लागलाय, सरकारी अधिकारी प्रचंड अडवणूक करून परस्पर कारभार करायला लागलेत, आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला मगाशी पुणे जिल्ह्यातल्या या धरणग्रस्त लाभार्थ्यांच्या वाटप करण्यात आलेल्या पद्धती सांगितल्या. पुणे शहर, पुणे जिल्हा, रायगड जिल्हा जिथं जमिनीच्या किमती जास्त आहेत तिथं असे अनेक भ्रष्टाचार झालेले असतील. मी एकच म्हणजे टिप ऑफ द आईसबर्ग म्हणतात तसा एक भ्रष्टाचाराचा नमुना आपल्याला सांगितला, आणि त्यासाठी सरकारला माझी आपल्यामार्फत विनंती आहे की सरकारने त्या प्रकरणाची चौकशी करावी आणि लवकरात लवकर जमीन दुरुस्त करून द्यावी. धन्यवाद. अतुल भातखळकर. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षांनी या ठिकाणी 293 अन्वये जो प्रस्ताव आणलेला आहे त्या प्रस्तावाला विरोध करण्याकरता आणि त्याच्यावर माझे विचार व्यक्त करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर विधिमंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या संसदीय आयुधांच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सोडवणं हे आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षित असतं, आणि याच्यामध्ये राजकारण न आणता सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवणं. परंतु विरोधी पक्षाचा हा प्रस्ताव आपण या ठिकाणी पाहिला, आणि या प्रस्तावाची सुरुवात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या सन्माननीय सदस्य आदित्य ठाकरे
यांनी केली आणि त्यांचंही भाषण मी पूर्णपणे ऐकलं आणि माझ्या लक्षात आलं की जसं मराठीचा नव्हता, मुंबई महानगरपालिकेचा होता, तशाच पद्धतीने हा ठरावसुद्धा हा जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता नाही आहे, त्याच्यावर चिंतन करण्याकरता नाही आहे, तर आता महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यातून आलेला खोटा कळवळा आणि उमाळ्याने त्या ठिकाणी भाषणं करण्याचं काम केलं आहे. अध्यक्ष महोदय, प्रस्तावाची सुरुवातच कशाने, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यामध्ये गेल्या काही वर्षापासून झालेल्या नाहीत. आता खरं तर 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती स्वर्गीय राजीव गांधीजींनी केल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दर 5 वर्षाने करण्याचं काम राज्य निवडणूक आयोगाकडे आहे. पण त्या ठिकाणी कोविडच्या नावाखाली त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्यांनी त्यावेळेच्या संभाजीनगरची निवडणूक असेल, अजून कुठल्या महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका असतील, या पुढे ढकलण्याचं काम केलं. म्हणजे कोविडच्या काळामध्ये पश्चिम बंगाल बिहारच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पण त्यावेळेच्या महाविकास आघाडी सरकारला राज्यातल्या नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुका घेण्याची इच्छा नव्हती आणि मग निवडणुका पुढे ढकलण्याचा सिलसिला चालू केला. मग वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी न्यायालयात पाठवलं. म्हणजे 236 नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत करण्याचा निर्णय यांनी घेतला, कारण त्या नावाखाली मुंबई महानगरपालिकेची वॉर्ड रचना आपल्याला सोयीची व्हावी. पण सरकार बदलल्यानंतर 227चा निर्णय सरकारने केला, त्याच्याविरुद्ध उच्च न्यायालयात गेले, त्याच्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात गेले, उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयात वेगवेगळ्या नावावर पिटिशन केल्या गेल्या आणि या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचं पाप हे कोणाचं असेल तर त्या महाविकास आघाडीच्या सरकारचं आणि नेत्यांचं आहे. आणि आज या ठरावाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नकाशरू ढळण्याचं काम हे त्या ठिकाणी करतायत. तीन वर्ष झालेत आणि जेव्हा महाविकास आघाडीची हरकत काय आपली हरकत काय नाही, तुम्ही जे सांगतायत की एवढ्या वर्षापासून महाविकास आघाडीची सरकार जेव्हा होती त्यांनी हे थांबून ठेवलेलं आहे महानगर, तीच हरकत आहे आमची. यार हरकत काय, ती आमची हरकत आहे. हरकत काय, निवडणूक झाली नाही यांचं म्हणणं असं आहे की महाविकास आघाडी सत्तेमध्ये असताना सदस्य आपली मतं मांडतायत. तुम्हाला जेव्हा संधी मिळेल तेव्हा तुम्ही तुमची मतं मांडा. तुमच्या नेत्यांनी 1 तास भाषण करून अर्वाच्य भाषेमध्ये पण भाषण केलेलं आहे. काय काय म्हटलंय ते रेकॉर्डवरती आहे, त्यामुळे तुम्ही थोडा पेशन्स ठेवावा. ठीक आहे, आपण त्यांना सांगितलं, ठीक आहे. मी भाषण करत असताना जे सन्माननीय सदस्य आत्ता बोलतायत त्यांनी 2दा हाच प्रकार केला. आपण त्यांना परवानगी दिलीच साहेब. मग असा बायस्ड नेचर असू नये ना. नाही, परवानगी दिलीच ना त्यांना. नाही, पण म्हणजे ह्या पद्धतीने आपण त्यांना सांगणं नाही, परवानगी त्यांना दिलेली आहे. आपण ज्या सदस्यांनी त्यांनी आक्षेपार्ह असं काहीच विधान केलं नाही ना. कुठे आक्षेपार्ह विधान केलं होतं? आक्षेपार्ह असं आहे, पॉइंट वरती बोलत होते. अध्यक्ष महोदय पॉइंट वरती होता, त्यांना संधी दिली ना. पक्षाचे सदस्य नाही, संधी दिली. पण जेव्हा तिथले सदस्य आमच्या भाषणांमध्ये अडथळे आणून निष्कारण कर, आम्हाला आमची मतं मांडू द्या ना. मला काय मांडायचं ते आत्ता मांडा. ते आपली मतं मांडतायत ना. पण आमच्या मतांमध्ये कसं मत घालायचं? तुम्ही आपली मतं मांडलीच ना. अध्यक्ष महोदय, आवडचं पण 35 पहिली गोष्ट, आपण अध्यक्षांवर असे हेत्वारोप करणं योग्य नाही, पण ठीक आहे, मी त्या विषयात जात नाही. आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीयेत. आता त्या होऊ घातल्या आहेत, पण त्या 3, 4, 5 वर्षे या राज्यात झालं नाही, याचं पाप कोणाच्या
माथ्यावर असेल, त्याचा दोष कोणाच्या माथ्यावर असेल तर तो महाविकास आघाडीच्या माथ्यावर आहे, हे या निमित्ताने मला या ठिकाणी सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, या चर्चेला प्रारंभ करत असताना विरोधी पक्षाच्या आमदारांनी अनेक विषय मांडले. मुंबईविषयीचं प्रेम, पर्यावरणाविषयीचं प्रेम, या ठिकाणी काही मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी मांडले. मी निवडणुकीचा उल्लेख केला. यांनी सांगितलं की बेस्ट ही जी मुंबई शहराची एक वाहतूक व्यवस्था आहे ती संपवण्याचं काम गेल्या 2-2.5 वर्षामध्ये होत आहे. अध्यक्ष महोदय, या बेस्टला जगवण्याचं काम हे मुंबई महानगरपालिका दर वर्षाला 100 कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी करते. हा निर्णय कोणी केला असेल तर तो माननीय देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने केलेला आहे. अध्यक्ष महोदय, हे खासगीकरणाच्या संदर्भात बोलतात. बेस्टचं खासगीकरण कोणी केलं? बेस्टचे डेपो विकायला परमिशन कोणी दिली? बेस्टच्या बसेसचं खासगी तत्वावर त्या ठिकाणी बेस्टच्या बसेस चालवण्याचं काम, तो निर्णय हा तुमच्या काळात झाला. आणि तुम्ही आज बेस्ट विकण्याच्या बाबतीतली भाषा करताय. ज्यांनी बेस्टचं खासगीकरण केलं त्यांना हे बोलण्याचा अधिकार नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पर्यावरणाविषयी बरंच काही सांगितलं गेलं. पर्यावरणाच्या नावावर पर्यावरणाचा कसा ऱ्हास चालू आहे. यांच्या काळामध्ये पर्यावरणाचं एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सिवेज ट्रीटमेंट प्लांट हे बसवण्याची आवश्यकता आहे. पण यांना 25 वर्षामध्ये सिवेज ट्रीटमेंट प्लांट बसवता आले नाहीत. पण ज्या वेळेला माननीय देवेंद्रजींचं सरकार 2014ला आलं, नवीन निकष तयार केले आणि मुंबई शहरामध्ये 6 STP प्लांट बसवण्याचा निर्णय केला. पण यांच्या सरकारच्या काळात काय झालं अध्यक्ष महोदय? त्या STP प्लांटचं टेंडर काढलं गेलं आणि त्या टेंडरची कॉस्ट ही एवढी इन्फ्लेटेड होती की सर्वोच्च न्यायालयाने तुमच्याच काळामध्ये तत्कालीन महानगरपालिका आयुक्तांना एका हिअरिंगला सांगितलं की महानगरपालिकेचे आयुक्त आम्हाला इन पर्सन प्रेझेन्स मध्ये पाहिजेत आणि महानगरपालिकेच्या या STPच्या टेंडरमध्ये सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केल्यानंतर त्या ठिकाणी त्या टेंडर प्राइजेची किंमत कमी झाली. पर्यावरणाच्या बाबतीतला अत्यंत महत्वाचा निर्णय, पण यांना तो 25 वर्षात कधीही करता आला नाही. यांना पुण्याच्या रिव्हरफ्रंटची आठवण झाली की पुण्याच्या रिव्हरफ्रंटचं काय झालं म्हणताना बोलले पुण्याचं रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन चालू आहे. अरे तुम्हाला पुण्याच्या रिव्हरफ्रंटची आठवण झाली, पण तुम्ही जिथे राहता त्याच्या बाजूला असलेल्या मिठी नदीच्या भ्रष्टाचाराची आठवण कशी नाही झाली? त्या मिठी नदीचा गाळ, त्या मिठी नदीचं रुंदीकरण तुम्ही वर्षानुवर्षात काय करू शकला नाहीत? या मिठी नदीच्या भ्रष्टाचाराची चौकशी चालू आहे. दिनू मोर्याला EOW बोलवतीये, चेतन कदमला आत घेतलंय. त्याच्यावरही थोडा प्रकाश टाकायला पाहिजे होतात. त्याच्यावर का नाही बोललात? तुम्ही मिठी नदीचं काय वाटोळा केलात? तुम्ही मुंबई शहरातल्या अन्य नद्यांचं काय वाटोळा केलात? अध्यक्ष महोदय, ते म्हणाले की पुणे शहरामध्ये मेट्रोचे पिलर हे नदीमध्ये आहेत. आपण माझ्याकडे या पोयसर नदी आहे, या पोयसर नदीच्या रुंदीकरणाचा प्रोजेक्ट त्यांनी हातात घेतला. कितीचं टेंडर काढलं? 2,500 कोटीचं. आणि त्या 2,500 कोटीच्या टेंडरमध्ये पोयसर नदीवरची अतिक्रमणं दूर करण्याचं नाव नाही. त्या अतिक्रमणांच्या माध्यमातून पोयसर नदी दूषित होतेच आहे. पण या पोयसर नदीच्या आत त्या ठिकाणी 6 STP प्लांट बसवण्याचं काम चालू आहे. म्हणजे इकडे खराब पाणी अतिक्रमणाच्या माध्यमातून येतच आहे, पण केवळ वेगवेगळ्या कंपन्यांना काम द्यायचं आणि पोयसर नदीच्या पात्रामध्ये त्या ठिकाणी STP प्लांट ची उभारणी करायची आणि त्या STP प्लांटच्या उभारणीमुळे
त्या ठिकाणी पोयसर नदीच्या प्रवाहामध्ये बाधा येते आणि पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी साठण्याचं काम त्या ठिकाणी होतंय. अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे यांना मिठी नदीच्या भ्रष्टाचाराची चिंता नाहीये, पण यांना पुण्याच्या रिव्हर फ्रंटची, आणि खरं सांगायचं तर पर्यावरणाच्या नावाखाली यांनी केवळ विकासाला विरोध करण्याचं काम केलं. आणि म्हणूनच आरे कॉलनीतल्या मेट्रोच्या कारशेडला स्टे देण्याचं काम केलं. आणि या ठिकाणी मग बेड्सचा विषय असेल, पर्यावरणाचा विषय असेल, बरंच काही त्या ठिकाणी बोललं गेलं की मुंबई शहराचे फायनान्सेस, स्थानिक स्वराज्य संस्थांचे फायनान्सेस, आणि बोलताना बोलून गेले की जीएसटीमुळे आता मुंबईला काही मिळत नाहीये. ते हेही विसरून गेले की जीएसटीच्या बाबतीतली घटना दुरुस्ती आणि कायदा या सदनाने आणि लोकसभेने जेव्हा पारित केला तेव्हा ते सुद्धा आमच्याबरोबर सत्तेमध्ये होते आणि त्यांच्या संमतीनेच त्या ठिकाणी जीएसटीची घटना दुरुस्ती आणि जीएसटीचा कायदा हा त्या ठिकाणी पास झाला होता. पण एकदा राजकारण करायचं ठरवलं की मग किती खोटं बोलायला आपल्याला मुभा आहे, अशा थाटात त्या ठिकाणी बोलण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न केला गेला. सिमेंट कॉन्क्रीटीकरण रोड त्याच्यावर काही भाष्य केलं गेलं, आणि मुंबई शहरामध्ये अनेक रोडला युटिलिटी ज्या हे असतात त्याच्यामुळे सीसी न करण्याचा निर्णय आम्ही घेतला होता. सन्माननीय सदस्यांना एवढंही माहिती नाहीये की माननीय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेजींच्या सरकारने जे टेंडर काढलं या संदर्भातलं, त्या टेंडरमध्ये युटिलिटी कॉरिडॉर आहेत, त्या टेंडरमध्ये जॉईंट व्हेंचर करायला परवानगी नाहीये. आणि त्याच्यामुळे केवळ दरवर्षीप्रमाणे खड्डे भरण्याचं कॉन्ट्रॅक्ट आणि त्याचं टेंडर काढता येणार नाही, म्हणून या रोडच्या सीसीकरणाला विरोध करण्याचं काम या ठिकाणी करतायत. अध्यक्ष महोदय, या संदर्भातला बैठक झाली, पण तो सदनामध्ये प्रश्न मीच मांडला होता, माझ्या प्रश्नाच्या संदर्भात बैठक झाली होती. आणि त्याच्यामुळे मुंबईकर लोकांच्या हिताकरता त्या ठिकाणी सीसीकरणाचं काम अत्यंत गतीने राज्य सरकारच्या मार्गदर्शनामुळे महानगरपालिकेने हातात घेतलं. यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले. मला प्रश्न पडला, मग तुम्ही लोकायुक्तांकडे का नाही गेलात? तुम्ही उच्च न्यायालयात का नाही गेलात? त्या ठिकाणी तुमच्याकडे कुठलेही पुरावे नसल्यामुळे ना लोकायुक्तांकडे जाण्याचं धाडस तुमच्यात होतं, ना उच्च न्यायालयात जाण्याचं धाडस होतं, ना साधं प्रश्न लावण्याचं पण भान तुम्हाला नव्हतं. आणि त्याच्यामुळे यांनी भ्रष्टाचारावर बोलावं म्हणजे आपल्याला काय वाटतं, मुंबईकर जनता विसरली का? कोविड सेंटरमध्ये कोणी भ्रष्टाचार केला, बॉडी बॅगमध्ये कोणी भ्रष्टाचार केला, खिचडीत कोणी भ्रष्टाचार केला, पर्यावरणाच्या नावाखाली मुंबई शहराच्या विकासाची वाट थांबवण्याचं काम कोणी केलं, हे सगळं मुंबईकर आणि महाराष्ट्राची जनता त्या ठिकाणी त्यांना माहिती आहे. बोलता बोलता बोलून गेले. धारावीच्या प्रश्नावर बोलताना, धारावीचं टेंडर खरं तर यांच्याच काळात निघालं आणि ज्या टीडीआरचा उल्लेख केला त्या टीडीआरला कॅप करण्याचं काम हे कोणाच्या सरकारने केलं, तर नंतर आलेल्या एकनाथ शिंदे आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने केलंय. तुम्ही काढलेल्या टेंडरमध्ये त्या ठिकाणी टीडीआरला कॅपच नव्हती. रेल्वेची जमीन दिली. सन्माननीय एक सदस्य आता गेले, ते गृहनिर्माण मंत्री असताना त्यांनी या सदनात सांगितलंय की माननीय देवेंद्रजींना सांगितलं, मी तुमच्या नेतृत्वाखाली येतो दिल्लीमध्ये, पण रेल्वेची जमीन धारावीच्या प्रोजेक्ट करता द्या. हे तेच लोक सांगत होते अध्यक्ष महोदय. पण अदानीच्या नावाने बोंबाबोंब करायची, मुंबई विकली, मुंबई विकली. अरे तुम्ही मुंबई विकून खाल्लीत आणि त्यामुळे यांना अंबानी चालतो, अंबानीच्या लग्नात नाचायला तयार असतात.
पण यांना अदानी चालत नाही, हा दुटप्पीपणा मुंबईची आणि महाराष्ट्राची जनता ओळखू नये एवढंच मी या निमित्ताने सांगतो. अध्यक्ष महोदय, यांनी 25 वर्षात काय केलं? 2021-22ला मालाडला कुरारमध्ये एक कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचं नाव काय होतं? मागेल त्याला पाणी. म्हणजे 25 वर्ष सत्तेत राहिल्यानंतर धोरण काय? मागेल त्याला पाणी. म्हणजे इतके वर्ष सत्तेत राहिल्यानंतर पाण्यासारखी मूलभूत गरज, पण जो मागेल त्याला पाणी मिळत नव्हतं आणि त्याच्यामुळे मागेल त्याला पाणी हे धोरण आणण्याकरता 23-24 वर्ष यांना लागली. अध्यक्ष महोदय, पाणी, वीज, रस्ते, गटार या सगळ्याकरता स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. पण माझ्या मतदारसंघात सुद्धा आणि ज्या भागाचा मी आता उल्लेख केला तिकडे सुद्धा आजही अशी परिस्थिती आहे की ती लोक उंचीवर राहतात आणि त्यामुळे महानगरपालिका त्यांना पाणी हे त्यांच्या घरापर्यंत पोचवत नाही, ते खालच्या टाक्यांपर्यंत आणून ठेवतात आणि तिथून टाकीतून ते पाणी त्यांच्या विभागात नेण्याकरता जो काही वेगळा खर्च येतो तो खर्च आजही मुंबईकर जनता त्या ठिकाणी भरते. म्हणजे ते मुंबईकर जनता टॅक्स भरतेच आहे. आणि त्याच्यामुळे या चर्चेच्या निमित्ताने माझी ही पण एक मागणी आहे की हा जो काही एक अपबार भाव मुंबईकर जनतेमध्ये आहे तो त्यातून आपण त्या ठिकाणी तो दूर करण्याची मागणी मी या निमित्ताने करतोय. अध्यक्ष महोदय, खरं तर मुंबई शहराचा चेहरामोहरा गेल्या 8-10 वर्षामध्ये हा बदललाय. धारावीचा उल्लेख केला गेला आणि धारावीचा उल्लेख करताना काय म्हणाले की बीडीडी चाळीसारखा विकास करा. त्याला आमची तयारी आहे. अरे पण बीडीडी चाळीचा विकास केला कोणी? या मुंबई शहरातला बीडीडी चाळीत राहणारा मराठी मनुष्य जो 180 चौरस फुटाच्या घरात राहतो त्याला स्वतःच्या मालकीचं 500 चौरस फुटाचं घर बीडीडी चाळीच्याच ठिकाणी वरळीमध्येच देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय देवेंद्र फडणवीसांच्या आणि एकनाथ शिंदेजींच्या सरकारने केलंय. आणि आता जुलै एंडला या बीडीडी चाळीतल्या लोकांना पहिलं आपल्या घरांचं चावी वाटपाचं काम या जुलै एंडला होणार आहे. ही मराठी माणसाची चिंता आहे. पत्रा चाळीसारखं मराठी माणसाला देशोधडीला लावण्याचं काम आम्ही केलं नाही. आमच्या सरकारच्या काळामध्ये पत्रा चाळीतल्या लोकांची बांधकाम पूर्ण करण्याचं काम सुद्धा हे आमच्या सरकारच्या काळात झालं. आणि त्यामुळे बीडीडी चाळ असेल, एसआरएचा असेल, मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, रोडचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणं असेल, ही सगळी कामं ही कोणाच्या काळात झाली असतील तर मुंबई शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम हे माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि माननीय एकनाथ शिंदेजींच्या या सरकारच्या काळात झालंय. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजना मुंबई शहरात लागू नव्हती, ती आपण लागू केली. या निमित्ताने मी आपल्याकडे मागणी करतो की प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ज्या लोकांना घरं पाहिजेत त्यांची एक वेटिंग लिस्ट या ठिकाणी लवकरात लवकर तयार केली पाहिजे अशी मागणी या निमित्ताने मी करतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर फार गतीने आणि झपाट्याने बदलतंय. पण मुंबई शहरातले विकास नियोजन आराखड्यातले जे रस्ते आहेत ते रस्ते गतीने विकसित होण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे या चर्चेच्या निमित्ताने मी ही मागणी करतो की माझ्या मतदारसंघासह अख्ख्या मुंबई शहरामध्ये हे जे डीपी रोड आहेत हे डीपी रोड युद्ध पातळीवर विकसित करण्याचं काम केलं पाहिजे अशी मागणी या निमित्ताने मी करतोय. मुंबई शहरातला दुसरा प्रश्न जो आहे तो आहे भूमिगत पार्किंगचा प्रश्न आहे. भूमिगत वाहनतळाची एक पॉलिसी ही 2014 ते 2019 सरकारच्या काळात आणली गेली. पण ही पॉलिसी, पार्किंगची पॉलिसी, त्याची अथॉरिटी ही 2034च्या डीपीत निर्माण केली गेली. पण ती अथॉरिटी निर्माण केली आहे, पण भूमिगत वाहनतळ निर्माण करणं सुद्धा एकेका वॉर्डामध्ये 2, 3, 4 अशा पद्धतीने भूमिगत वाहनतळ उभे करण्याची मागणी या निमित्ताने मी करतोय. अध्यक्ष महोदय,
खरं तर मुंबई महापालिकेवर बोलण्यासारखं बरंच काही आहे, या ठरावावर बोलण्यासारखं बरंच काही आहे. पण डीपी 2034 हा माननीय देवेंद्रजींच्या सरकारने यशस्वीरित्या पूर्ण केला. पण या डीपीच्या इम्प्लिमेंटेशन करता त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या अंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अंतर्गत एक वेगळं त्या ठिकाणी डिपार्टमेंट असलं पाहिजे, त्याची एक कालबद्ध योजना असली पाहिजे आणि तरच त्या ठिकाणी विकास नियोजन आराखडा जो आहे तो खऱ्या अर्थाने विकसित होईल. एक निर्णय त्या डीपी मध्ये घेतला होता की 6 मीटरचा रोड जरी असेल तरी 1.5 मीटरचा रोड तो रुंद करून त्या ठिकाणच्या इमारतींचा पुनर्विकासाला TDR देण्याची त्या ठिकाणी योजना होती. पण प्रत्यक्षात कितीही GR काढले तरी त्याचा अंमलबजावणी ही होत नाहीये. त्याकरता जे आवश्यक आहे ते आवश्यक बदल सुद्धा करावेत अशी मागणी मी करतोय, ज्यामुळे 6 मीटरच्या रस्त्यावरच्या ज्या इमारती आहेत त्यांचा पुनर्विकास सुद्धा या निर्णयामुळे सुखद होईल. त्याचबरोबर झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या बाबतीत अध्यक्ष महोदय मी दुपारपासून बसलोय. झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या बाबतीत अनेक चांगले निर्णय घेतलेत. मी या संदर्भामध्ये 2-3च आपल्याला आपल्या माध्यमातून सूचना करू इच्छितोय की झोपडपट्टी पुनर्विकास योजने जेव्हा पूर्ण होते तेव्हा रिहॅब कॉम्पोनंट मधल्या प्रत्येक व्यक्तीच्या नावावर 40,000 रुपये त्या ठिकाणी डिपॉझिट करून ठेवण्याचा नियम आहे. एकतर हे 40,000 रुपये वाढवण्याची मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतोय. त्याचबरोबर आता सोलर पद्धतीचा सगळीकडे उपयोग होतोय आणि जर का सोलर सिस्टीम बसवली तर रिहॅब कंपोनंट मधले लिफ्ट, कॉमन एरिया यातला सगळ्याच बिल जे येतं, जे बिल देणं रिहॅबच्या बिल्डिंगला परवडत नसतं आणि त्यामुळे ओसी देण्यापूर्वी रिहॅबच्या बिल्डिंगला या सगळ्या विषयातलं काम करणारी सोलर सिस्टीम बसवणं हे मॅन्डेटरी करावं अशी मागणी सुद्धा या चर्चेच्या निमित्ताने मी करतो. त्याचबरोबर PTC PAP मध्ये परावर्तित करण्याची मागणी या सदनामध्ये मी गेले 2 वर्ष करत होतो. मला सरकारचं अभिनंदन करायचंय. PTC 50% PAP परावर्तित करण्याचा GR आता सरकारने काढलाय. पण अध्यक्ष महोदय, PTC ज्या पूर्वीच सरकारकडे जमा झालेल्या आहेत त्या या नवीन GR प्रमाणे PAP परावर्तित होत नाहीयेत आणि त्यामुळे माझी या चर्चेच्या निमित्ताने आपल्याकडे मागणी आहे की ज्या PTC ऑलरेडी सरकारकडे सुमारे 6,000 PTC सरकारकडे आहेत त्या सुद्धा पूर्वलक्षी प्रभावाने त्यातल्या 50% PTC सुद्धा PAP मध्ये परावर्तित कराव्यात आणि त्यामुळे ही जी विकास कामं आहेत ही विकास कामं अधिक गतीने होतील. आणि शेवटचा मुद्दा मी अध्यक्ष महोदय मांडतो की आज माझा क्रमांक 9 वर एक प्रश्न पण लागला होता अनधिकृत बांधकामाच्या विषयी. अध्यक्ष महोदय, 2009चा GR राज्य सरकारने काढलेला माझ्या हातात आहे. या GR मध्ये 2009लाच अनधिकृत बांधकाम थांबवण्याकरता काही कार्यप्रणाली या GR मध्ये आहे आणि ज्याच्यामध्ये नागरी पोलीस आहेत, नागरी न्यायालय आहेत, नागरी पोलीस ठाणे आहेत आणि याची कार्यपद्धती या 3-4 पानाच्या GR मध्ये 2009च्या GR मध्ये या ठिकाणी आहे. या 2009च्या GR ची सुद्धा त्या ठिकाणी अंमलबजावणी येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये करावी अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतो आणि या ठरावाला विरोध करून माझे 2 शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. किरण लहामटे. माझी विनंती आहे की थोडंसं दोन्ही बाजूच्या सदस्यांनी टाइम बाउंड जर बोललं तर सर्वांनाच आपल्याला वेळ देता येईल आणि सर्वांना वेळ द्यावा. हाऊस बंद करायची घाई करू नये. आदित्य साहेब 1 तास बोलले साहेब, तेव्हाही आम्ही बोललो नाही. अरे ते बरोबर आहे, पण तुम्ही 1 तास बोलले त्यामुळे मी तुमच्याही बाजूने बोलून राहिलो की सर्व सदस्यांना बोलायला मिळेल आणि म्हणून थोडासा टाइमही वाढवून द्यावा लागेल अध्यक्ष महोदय आपल्याला. पॉइंटेड मुद्दे मांडा. अध्यक्ष महोदय, विरोधकांचा 293चा प्रस्ताव आहे आणि त्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी मी उभा आहे. आता ह्या क्रम फॉलो करणार. जे काही मुंबई शहराबद्दल सांगितलं जातंय की रस्त्यांची दुरावस्था, प्लास्टिकचा अतिवापर, डम्पिंग ग्राउंड,
तर मला वाटतं हे सगळं या 5-10 वर्षात झालेलं नाही. किंबहुना आपण 5-7 वर्ष मागे गेलं तर रस्त्यांची अवस्था काय होते हे आपल्याला माहीत आहे. मुंबई शहरासह ग्रामीण भागातल्याही रस्त्यांची अवस्था कशी होते हे आपल्याला माहीत आहे. माझा अकोले मतदारसंघ आदिवासी तालुका आहे, की बऱ्याच ठिकाणी वाड्यापाड्यांवरती रस्तेच नव्हते. या सरकारनं बिरसा मुंडा योजना आणली आणि खेड्यापाड्यात वाड्यापाड्यांपर्यंत रस्ते पोचले. मुंबईमध्ये आपण पाहतोय तर कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल किंवा आता कॉन्क्रीटच्या रस्त्यांची कामं चाललेत, ही मोठ्या गतीनं चालू. जो काही मुंबई गोवा हायवेचा प्रश्न आहे तर तोही मार्गी लागणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की पावसाळ्याचे दिवस हे पावसाळ्याचे दिवस काम करणं अवघड पडतं. इकडं हा जो प्रदूषणाचा प्रश्न येतोय, प्लास्टिकचा अति वापर असेल किंवा बाकी डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न असेल तर हे सगळीकडेच आहे. शहरामध्ये आता खेड्यामध्ये व्हायला लागले. आमच्या अकोले नगरपंचायत क्षेत्र आहे तिकडे हा प्रॉब्लेम उभा राहिला. शहराचं गटारांचं पाणी थेट नद्यांमध्ये जायला लागलंय आणि ज्या चांगल्या नद्या आहेत त्या प्रदूषित व्हायला लागल्या. या निमित्तानं सरकारनं पुढची पावलं उचलावी आणि जिथं नगरपंचायत आहेत, मोठ्या ग्रामपंचायत आहेत, तिथं STP प्लांट दिले पाहिजे. ज्या प्लास्टिकवरती रिसायकलिंग करता येत नाही ते प्लास्टिक वापरावरती बंदी आली पाहिजे. आणि जिथं मोकळ्या जागा आहेत तिथं नागरिक शिस्त पाळत नाही, कचरा कुठेही टाकून देतात, तर त्याला शिस्तीत आणलं पाहिजे. काही ठिकाणी दंडात्मक कारवाया झाल्या पाहिजे. आमच्या तालुक्यामध्ये रस्त्याची कामं जोरात चालू आहे. आजूबाला रस्त्याची कामं जोरात चालू आहे. पण जे ठेकेदार आहेत ठेकेदार जुनेच आहे. 20 वर्षापूर्वीचे 30 वर्षापूर्वीचे जे नाठाळ ठेकेदार आहेत ते काय आज तयार झालेत असं नाही. उलट हे मोठे ठेकेदार जास्त कामं घेऊन ठेवतात आणि कामं करत नाही. त्यांना मधल्या काळात निवडणुकांच्या आधी सरकारच्या विरोधात रोष वाढवायचा होता यांना. आणि ठेकेदारांना तसं पाहिलं तर कुठल्या पक्षाचं हे महत्वाचं नाही. त्यानं काम जर क्वालिटीचं नाही केलं तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तो जर सरकारची बदनामी विनाकारण करत असेल, शासनाची बदनामी करत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अरे रोड करताना एका पावसाळ्याच्या आधी 3-6 महिन्यात उकडून जातोय म्हणजे असली कुठली परिस्थिती. आणि त्यांना जर पाठीवर शी घालण्याचं काम जर कुणी करत असेल तर मला वाटतं त्याला जनता क्षम्य करणार नाही. आता काही ठेकेदारांनी मग आम्ही लक्षवेधीच्या निमित्तानं त्यांच्या माहिती घेतल्या आणि आरोप प्रत्यारोप आमच्यावर करायला, शिंगा खेळायला सुरुवात केली. एकत्र सगळे जण झाले. त्यांचा मनसुबा वेगळा होता का 2024च्या निवडणुकीमध्ये आपण कामं नाही केली का जनतेचा रोष वाढेल आणि ह्या आमदाराला आपण पाडून टाकू. पण तसं काही झालं नाही, कारण तिथं काही चांगली पण माणसं आहेत, त्यांनी काम केलं आणि परत असं सगळीकडे झाले. परत हे सरकार आलं, त्यात आम्ही पण निवडून आलो. पण आता तेच ठेकेदार काही जण म्हणतात की आमच्या यंत्रणेकडनं चौकशा करा. जर त्यांची मागणीच आहे तर ह्या निमित्तानं माझं म्हणणं आहे की जिथं जिथं निकृष्ट कामं झाली त्याच्या चौकशा झाल्या पाहिजे. तर हे वारंवार अशा पद्धतीनं कामं करणारी लोक आहेत, निकृष्ट कामं करणारे, त्यांची कामं काढून घेतली पाहिजे महाराष्ट्रामध्ये. ह्या कुठं ज्या एजन्सी आहेत त्यांना कामं नाही करू दिले पाहिजे. आमच्याकडचं एक तर बारी संगमनेरचं आमच्याकडे पर्यटन खूप जोरात आहे. म्हणजे महाबळेश्वर सारखं पर्यटन अकोले तालुक्यामध्ये आहे. तिथं शनिवार रविवार खूप गर्दी असते. परंतु माझ्याकडं आदरणीय देवेंद्रजींनी जो काही रस्ता दिला होता बारी संगमनेर, तो पूर्णत्वाला जाता जाता परत तिथं एकतर काय आधीच्या नेतृत्वाला कंटाळून कुणी रस्ताच घेत नव्हता. बळच देवेंद्रजींनी त्यावेळेला ठेकेदारांना घ्यायला लावला, त्यांनी काम केलं, पण अति पावसाच्या प्रदेशामध्ये तो रस्ता टिकत नाही. मला वाटतं त्याच्यात हिंमत असेल तर ठीक आहे. त्याच्यात काय होतं, इंजिनियर किंवा बाकीची जी यंत्रणा आहे ती घसरली जाते, तर तो रस्ता त्यांच्याकडं जर त्याच्याशी होणं नसेल तर तो रस्ता काढून घेतला पाहिजे. त्याच्यावरती परतचा निधी टाकून त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं पाहिजे. खरं तर कुणीतरी म्हटलं म्हणे, विरोधकांचं म्हणणं आहे का कॉन्क्रिटीकरण करू नका, हे पर्यावरणाच्या विरोधातलं आहे. मी सांगतो की जिथं अतिपावसाचा प्रदेश आहे, मग तो कोकण असो नाही तर आमच्याकडचा प्रदेश असो, इथं पाऊस इतका पडतो की
3 महिन्यात 6 महिन्यात रस्ते खड्डे पडायला सुरुवात होते. तिथं कॉन्क्रीटचेच रस्ते झाले पाहिजे म्हणून आदरणीय देवेंद्रजींनी निर्णय घेतला की जिथं 1000 लोक वस्तीची गावं आहेत त्या गावांना कॉन्क्रीट रस्त्यानं भविष्याच्या काळामध्ये जोडणार. याचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे. कारण आज शहरामध्ये कामं चालू आहेत, खेड्यातली जनता वाट पाहते. शाळांच्या परिस्थिती पाहिले तर माझं तर सरकारला नम्र विनंती आहे की सगळ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या खूप चांगल्या झाल्या पाहिजे, सगळीकडे इमारती झाल्या पाहिजे. माझ्या तालुक्यात कामं चालू आहेत, काही शाळांना निधी कमी पडतोय, तर भविष्याच्या काळात पालकमंत्र्यांनी आमचा निर्णय घेतला आणि प्राधान्यानं जिल्हा नियोजनमधून जिल्हा परिषद शाळांना निधी द्यायला सुरुवात केली. आम्ही पण आमदार निधी तिथं वापरला. बऱ्याच वेळेला आमदार जिल्हा परिषदेच्या शाळा खोल्यांवरती निधी वापरत नाही. पण पहिली गावातली शाळा चांगली असली पाहिजे, स्मार्ट असली पाहिजे, गव्हर्नमेंटची स्कूल डिजिटल असली पाहिजे, गावातली स्मशानभूमी चांगली असली पाहिजे, गावामध्ये मंदिरं जितके महत्त्वाचे तितके इतर सुविधा पण महत्त्वाच्या आहेत. आणि मला वाटतं तिथला जो लोकप्रतिनिधी आहे त्याच्यावरती हे अवलंबून आहे. त्याला भेटणारा निधी आहे, तो निधी कसा वापर होतो तो ज्याच्या त्यानं ठरवायचा आहे. म्हणजे जर असं केलं तर प्रत्येक मतदारसंघाचा विकास होण्यासाठी मदत होऊ शकेल. बाकी जे काही बोगस प्रमाणपत्रांचा किंवा प्रमाणपत्र भेटत नाही, जात पडताळणी प्रमाणपत्र, तर मला वाटतं आदिवासी समाजामध्ये आमच्याकडं राखताना आदिवासी जन्माला येतो, म्हणजे पोटी जन्माला यावं लागतं. म्हणजे असं सर्टिफिकेट देत नाही की याचं लग्न त्याच्याशी झालं आणि मग द्या सर्टिफिकेट. तर मला वाटतं त्याच्यासाठी वंशावळ पाहावं लागते, 50 वर्षापूर्वीचे पुरावे पाहावं लागतात. तर ते पुरावे पाहिलेच गेले पाहिजे, कारण आदिवासी समाजामध्ये सर्वात मोठी घुसखोरी आहे आणि ती रोखण्यासाठी उशीर लागला तर ठीक आहे, परंतु तिथं योग्यरित्या जे काही जात पडताळणी अधिकारी आहे त्यांनी काम केलं पाहिजे. कारण आतापर्यंत आमच्याकडं नोकऱ्यांमध्ये 150 आदिवासी घुसलेले आहेत, खरे आदिवासी मात्र नोकऱ्यांपासून दूर आहेत. मग त्या सगळ्यांचा तसा विचार केला पाहिजे. आपण पाहत असाल शहरामध्ये झोपडपट्ट्यांचा प्रश्न बऱ्यापैकी मागे लावण्याचा प्रयत्न चालू आहे. आधी स्पीड काय होता, आता स्पीड काय हा सगळ्यांनाच माहीत आहे. पण जसा शहरामध्ये म्हाडा मिनी म्हाडाच्या माध्यमातून तुम्ही घराचे प्रश्न सोडवता, तसे खेड्यामध्ये किंवा तालुका प्लेसला पण झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे. माझ्याकडे इंदिरानगरची झोपडपट्टी ती बऱ्याच वर्षापासून आहे. लोकांच्या जागेची मोजणीच होत नाही, घरकुल बांधायला जागाच नाही, तर घरं बांधायची कुठं? मग अशा वेळेला सरकारची जबाबदारी सरकार फेटाळत पण नाही आहे. कारण देवेंद्रजी खूप चांगले निर्णय घेतले, तर त्या लोकांना 2 मजल्याची 3 मजल्याची त्या तालुका प्लेसला किंवा शहरामध्ये राजूरसारखं शहर आहे तिथं बांधकामाला परवानग्या भेटल्या पाहिजे आणि तशी घरकुलं झाली पाहिजे. आणि असं झालं तर सगळ्यांचाच घरकुलाचा प्रश्न सुटेल. आता तर एक सकाळीच अध्यक्षांनी जे निवेदन केलं तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की गटारांवरती जे काही अतिक्रमण केले बाहेरची जी लोक आहेत तर त्यांना सुद्धा घेऊन आपण 2011ची जी आहे तर त्यांच्यासाठी घराचा प्रयत्न केला जाणार किंवा त्यांना पण हक्क दिला जाणार. खरं तर ही भारतात राहणारी महाराष्ट्रात राहणारी जी लोक आहेत तर त्यांना त्यांचा हक्क दिला पाहिजे. आणि सरकारनं हे कधीच डावललं नाही की असं होणार नाही म्हणून. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांबरोबर एकनाथ शिंदे साहेब आणि सर्व मंत्रिमंडळ खूप गतीनं काम करत आहे. आणि तुम्ही पाहत असेल की पहिल्यापेक्षा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जे काही निर्णय घेतले तर ते खूप चांगले निर्णय आहे. पण शहराबरोबर आहे ग्रामीण भागाकडे पण लक्ष द्या. नदी प्रदूषण हा मोहीम प्रदूषण दूर करण्यासाठी मोहीम हातामध्ये घेतली पाहिजे. सामान्य माणसाला घरकुल भेटलं पाहिजे त्यासाठीची मोहीम हातात घेतली पाहिजे. त्या झोपडीतही नळाचं पाणी शुद्ध भेटलं पाहिजे त्यासाठी मोहीम हातात घेतली पाहिजे. शाळेपासून कुणीच वंचित राहिलं नाही पाहिजे त्यासाठी मोहीम घेतली पाहिजे. आणि आरोग्याच्यासाठी पण सरकार कटिबद्ध राहिलं पाहिजे, कुणी उपाशी राहणार नाही यासाठी सरकारचं धोरण असलं पाहिजे. आणि तशी धोरणं येताना सरकारच्या माध्यमातून दिसते. त्यामुळं हा जो काही विरोधकांचा 293चा प्रस्ताव आहे त्याला मी विरोध करतो. आणि सरकारच्या मागं आता सरकारनं जो काही निर्णय घेतलेले आहेत आतापर्यंत त्याला मी पाठिंबा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. वरुण सरदेसाई.
महोदय, अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या 293च्या प्रस्तावावर मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या पूर्वी सन्माननीय सदस्य अतुलजी भातखळकर यांनी प्रचंड आक्रमक असं भाषण केलं. मला वाईट फक्त एवढ्याच गोष्टीचं वाटलं की एवढं आक्रमक भाषण करत असताना त्यांच्या पक्षाचे एका हाताच्या बोटावर मोजणे एवढे सुद्धा आमदार उपस्थित नव्हते. अध्यक्ष महोदय, खरं तर माझा आणि त्यांचा काही फार जुना परिचय नाही, पण हा त्यांच्यावर अन्याय आहे. त्यांना आपण मंत्रिमंडळात घेतलं नाहीत. मुंबई अध्यक्ष अनेक वर्ष आम्ही ऐकतोय करणार ते नाही करत. किमान आपल्या प्रतोदाना माझी विनंती आहे की त्यांना आदित्यजींच्या भाषणाला उत्तर द्यायचं होतं तर किमान पहिलं किंवा दुसरं तरी भाषण द्यायला पाहिजे होतं. काही हरकत नाही, पुढच्या वेळी आपण त्यांना लवकर भाषण द्याल म्हणजे त्याला उत्तरसुद्धा त्यांना मिळेल. कसं आहे की आपण म्हणालात तसं आदित्य ठाकरे साहेबांनी या संपूर्ण प्रस्तावाची सुरुवात केली आणि विरोधी पक्षाचा संपूर्ण काय प्रस्ताव आहे त्यावर ते जवळपास तासभर बोललेले आहेत. त्यामुळे मी काही संपूर्ण प्रस्तावासंदर्भात बोलणार नाही, कारण माझ्यानंतर सुद्धा विरोधी पक्षाच्या अनेक आमदारांना इकडे बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावावर जर आपण नीट सगळे मुद्दे वाचलेत तर त्यामध्ये मुंबईतील वांद्रे पूर्व विभागातील रखडलेला पुनर्विकास प्रकल्प याचा देखील उल्लेख आहे. अध्यक्ष महोदय, मी ज्या विभागाचं प्रतिनिधित्व करतो वांद्रे पूर्व, हा वांद्रे पूर्व विधानसभा सध्या एक गोल्ड माईन म्हणून ओळखला जातोय. एका बाजूला BKC सीलिंग सुद्धा कनेक्शन आहे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेचं कनेक्शन आहे, आता नवीन हायकोर्ट येणार आणि म्हणून आता 5 वर्षापूर्वी जे भाव होते त्याच्या जवळपास दुप्पट हे भाव झालेले आहेत. पण असं असताना तिकडची वस्तुस्थिती काय अध्यक्ष महोदय? 43 SRA प्रकल्प हे सुरू असून सुद्धा तिकडच्या गोरगरीब नागरिकांना अजूनही त्यांच्या हक्काची घरं मिळत नाही. खरं तर SRA ही जे काय संपूर्ण व्यवस्था निर्माण केली गेली ही गोरगरिबांना घरं देण्याकरता निर्माण करण्यात आली. यापूर्वी काय झालं, कुठल्या सरकारने काय केलं, तुम्ही काय केलं, मी काय केलं, यावर मी काय बोलणार नाही, कारण दॅट इज एंडलेस. मी जेव्हापासून निवडून आलो मी तेवढंच आपल्याला सांगू इच्छितो. अध्यक्श महोदय, मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त पुनर्विकास प्रकल्प हे मार्गी लागले पाहिजेत. पण दुर्दैवाने SRAची जी संपूर्ण संस्था आहे ही गोरगरिबांना घरं देण्याच्या ऐवजी बिल्डरांचं भलं कसं व्हावं याकडे कुठेतरी त्यांचं जास्त इन्क्लिनेशन आहे का असं सारखं माझ्या मनात मला वाटू लागलेलं आहे. गेल्या अधिवेशनामध्ये शिवालिक व्हेंचरची जी काही 3K ची स्कीम आहे त्या संदर्भात मी एक लक्षवेधी मांडली होती. वेगवेगळ्या जे काही सगळे पुनर्विकास प्रकल्प रखडले त्या संदर्भात मी सांगितलेलं. मुंबईतली एकमेव क्लस्टर योजना 3K स्कीम ही माझ्या मतदारसंघात आहे. 22 मिनिटं लक्षवेधी चालली. लक्षवेधीच्या शेवटी मला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की आपण एक जॉईंट मीटिंग घेऊ आणि या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देऊ. दुर्दैवाने आता पुढचं अधिवेशन आलं, 2 दिवसांनी ते अधिवेशन संपेल, आजतागयत ती मीटिंग लागली नाही. आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण आदेश शासनाला द्यावे की ऑन फ्लोअर ऑफ द हाऊस जेव्हा आपण सांगतो की मीटिंग घेऊ, किमान ती मीटिंग तरी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, विरोधक म्हणून अधिवेशन हे आमचं एकमेव प्लॅटफॉर्म आहे जिकडे आम्ही आमची व्यथा मांडू शकतो आणि तुम्ही आमचे पालक आहात, आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, आज ह्या शिवालिक व्हेंचर्सची इतकं हळू गतीने काम चालू आहे, त्याची हायकोर्टात सुद्धा केस चालू आहे. तिकडे जेव्हा लोकांचं निष्कासन करण्यात आलं तेव्हा जे फर्स्ट फ्लोअरवर राहत होते त्या लोकांना अक्षरशः ॲग्रीमेंट करून दिलेले आहेत की तुम्हाला आम्ही घरं देणार. काही वर्ष त्यांना भाडी सुद्धा दिली, व्यवस्थित ॲग्रीमेंट आहेत. आणि मग आता सांगतात आता शासनाचा निर्णय आम्ही देऊ नाही शकत. मग जर शासनाचा निर्णय होता तर तुम्ही काही वर्ष भाडी का दिली, तुम्ही ॲग्रीमेंट का बनवून दिल्या? आणि त्यामुळे या स्कीममध्ये अडकलेले 250 लोक जे 1+1च्या वरच्या माळ्यावर राहतात, ज्यांच्याकडे म्हाडाच्या वेगवेगळ्या रिसीट आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा अध्यक्ष महोदय माझी अपेक्षा आहे की लवकरात लवकर निर्णय झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, तिकडे आंबेवाडीचा परिसर आहे, सगळे बौद्ध बांधव आणि भगिनी तिकडे राहत असतात. त्यांचा अनेक वर्षांपासून अनेक दिवसांपासून विषय आहे की आमचं बुद्ध विहार हे कसं होणार, त्याचं डिझाईन कसं असेल, एवढं एकदा विकासकांनी पुढे यावं, ट्रान्सपरन्सी असावी, एखादी जॉईंट मीटिंग लावावी. आणि तिकडे आपल्याला विश्वास बसणार नाही, तब्बल 8 ते 10 हजार बौद्ध बांधव आपले राहतात. त्यांचं म्हणणं आहे की आमची एकच मागणी आहे, एक चांगलं सुसज्ज बुद्ध विहार आम्हाला द्या. ते देखील होत नाही.
एवढ्या छोट्या छोट्या विषयांकरता गरिबांची कामं होत नाहीत, त्यांना घरं मिळत नाहीत, त्यांच्या हक्काची विहारं मिळत नाहीत. आपण काय मोठ्या मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गप्पा मारून उपयोग होणार सांगा मला. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात गॉसिया कंपाऊंड नावाची पुनर्वसन प्रकल्प सुरू आहे. 10-15 वर्षांपासून सुरू होता. आता पुढच्या 2-3 महिन्यामध्ये त्याचं कुठेतरी कंप्लिशन आलं. गेल्या अख्ख्या आठवड्याभरामध्ये एका माजी आमदाराचे गुंड रोज रात्री जातात, तिकडच्या कन्स्ट्रक्शन साईटवरच्या लोकांना मारतात आणि खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न करतात. मी पोलिसांना म्हटलं, तुम्ही याच्यावर कारवाई का करत नाहीत? पोलीस दररोज जे मारतात त्यांना उचलतात, पोलीस स्टेशनमध्ये आणून बसवतात आणि मग सांगतात ह्याचा फोन आला, या अमक्या माणसाचा फोन आला, ते सत्तेतले लोक आहेत, त्यांच्यावर आम्ही कारवाई कशी करणार. मग अध्यक्ष महोदय, एका बाजूला सरकारने सांगायचं की आम्हाला गोरगरिबांना घरं द्यायची आहेत आणि दुसऱ्या बाजूला सत्तेत असलेल्याच माणसांनी प्रकल्प थांबवून कुठेतरी खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न करायचा. हे किती योग्य अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात भारतनगर आहे. भारतनगरचा पुनर्वसन प्रकल्प देखील अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. डिसेंबरमध्ये जेव्हा कोणती ॲग्रीमेंट न करता तिकडचा विकासक अदानी जेव्हा ते तोडकाम करायला गेले तेव्हा JCB समोर सुद्धा उभा राहणारा मीच होतो. माझी एवढीच मागणी होती की आपण ज्या काही जर आपण एविक्शन करत असाल तर किमान प्रत्येक झोपडीधारकाबरोबर आपण ॲग्रीमेंट केल्या पाहिजेत. आता त्या विकासकांनी 100% लोकांबरोबर ॲग्रीमेंट केलंय ते मान्य आहे, पण ती जमीन म्हाडाची आहे, गॅझेटेड म्हाडाचा लेआउट आहे. मग त्यांची मागणी आहे, जर आम्ही म्हाडाचे मूळ धारक आहोत तर आम्हाला 3310च्या अंतर्गत का, आम्हाला 33(5)च्या अंतर्गत म्हाडाच्या माध्यमातून पुनर्विकास का करण्यात येत नाही. आणि तो आता विषय हायकोर्टात प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, हायकोर्टामध्ये हा विषय प्रलंबित असताना शासनाने सुद्धा ही भूमिका घेतली पाहिजे की होय, हे म्हाडाचं गॅझेटेड लेआउट आहे, इकडचं पुनर्वसन हे म्हाडाच्या तहतच करणार, कारण गव्हर्नमेंट नक्की काय से देते ह्यावर आता त्याचा पुनर्विकास हा सगळा प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जो काही हायकोर्ट उभा राहतोय तिकडे गौतम नगर नावाची वसाहत होती आणि चांगल्याला चांगलं म्हणणं एवढं माझं मोठं मन आहे. मी खरंच मनापासून मुख्यमंत्री महोदय आणि PWD मिनिस्टर शिवेंद्रराजे भोसले साहेबांचं अभिनंदन करतो, कारण 2 अधिवेशनात मी वारंवार त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि सांगितलं की या लोकांना कुठे मालाड, मालवणी, मुंबईच्या बाहेर वसई विरारला पाठवण्यात येते, कुठेतरी यांचं पुनर्वसन वांद्र्यातच झालं पाहिजे. आणि कधी न होता 3 महिन्याच्या आत निर्णय झाला आणि अख्ख्या 2 इमारतींमध्ये गौतम नगरच्या लोकांना तिकडे 3 महिन्यामध्ये शिफ्टिंग देण्यात आलं. पण अध्यक्ष महोदय, केलं ना अभिनंदन, चांगलं त्याला चांगलंच म्हणणार. पण अध्यक्ष महोदय, मला सांगा, एवढा चांगला निर्णय घेतल्यानंतर अपेक्षित काय होतं? मीरबाई, पुरा बिल्डिंग रेडी आहे, OC पण आली आहे, पण एकत्र चाव्या नाही दिल्या, शिफ्टिंग नाही केलं. काय सुरू केला कार्यक्रम एसआरएनी? एकदा एकनाथ शिंदे साहेब एसआरए ऑफिसला गेले, 10 लोकांना बोलवलं, कार्यक्रम केला रईसभाई, 10 चावे शिंदे साहेबांच्या हाताने. पुढच्या महिन्याला आशिष शेलार साहेब गेले, पालकमंत्री, त्यांना काहीतरी म्हणजे ते बर्थडेला गिफ्ट देतात ना तसं, आशिष शेलार साहेब गेले, त्यांना परत एकदा 10 लोकांना बोलवलं, त्यांच्या हाताने चाव्या. नंतर मला फोन केला, तुझा पण विरोध नको, स्थानिक आमदार म्हणून तू ये, माझ्या हातून 10 चाव्या. OC येऊन 2 महिने झाले, चाव्या देत नाहीत. त्यानंतर काय केलं? शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं, आता भाजपच्या पदाधिकाऱ्यांना बोलवणार आहे. अध्यक्ष महोदय, काय पोरखेळ लावून ठेवलंय? गोरगरिबांच्या घरांशी आपण त्याचा पॉलिटिकल इव्हेंट करतोय. मी म्हणतो ना, तुम्ही मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्यांच्या हाताने चावे वाटा, पण सगळी घरं तयार आहेत, OC आलेली आहे, मग SRAचे अधिकारी केवळ मंत्री महोदयांसमोर स्वतःची कॉलर टाईट करायला कशालाही शोभाजी करतात? काय मिळणार आहे करून? अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे SRAच्या CEOंना जे पुनर्वसन प्रकल्पामध्ये बिल्डर काम करत नाही त्यांना सुओ मोटो 13-2 म्हणजे विकासकाला काढून टाकण्याची कारवाई करण्याचे संपूर्णपणे आपण त्यांना ताकद दिली. मी म्हणालो तसं माझ्या मतदारसंघातील 43 प्रकल्प रखडलेले आहेत. काही बिल्डर हे स्वतःहून प्रयत्न करतायत, सोसायटीची सुद्धा मागणी नाही, यांना काढू नका, ठीक आहे, पण असे अनेक प्रकल्प आहेत जिकडे सोसायटीचे लोक मला येऊन भेटले, मला म्हणाले आम्ही 19 वर्ष घराच्या बाहेर राहतोय, आम्हाला रेंट मिळत नाही, मद्रासवाला नावाचा प्रकल्प आहे, आणि सांगितलं की ह्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. मी पत्र दिलं, आज पत्र देऊन 2.5 महिना झाला, एक हिअरिंग नाही लागली. अध्यक्ष महोदय, हिअरिंग लागते, बिल्डर कसं तरी मॅनेज करतो, हिअरिंगची पुढची तारीख लागते. लोढा साहेब, अजूनपर्यंत आपण त्याला काढू नाही शकलो. पहिला LOI 2006चा, आज आपण 2025 मध्ये होत. 19 वर्ष झाली, एका विकासकांनी एकही घर बांधलं नाही,
एकही वीट रचली नाही मुंबईच्या सांताक्रूज भागामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये. पण आपण सगळे मिळून त्या एका विकासकासमोर आपल्याला नतमस्तक व्हायला लागतं. आपण काही करू नाही शकत. अध्यक्ष महोदय, मी एक शेवटचं उदाहरण सांगतो असंच अजून एका विकासकाचं, आणि थांबतो कारण अनेक लोकांना बोलायचंय. माझ्या त्याच मतदारसंघामध्ये जय शिवसाई नावाचा प्रकल्प आहे. सेम केस, 2006चा पहिला एलो आहे. त्यानंतर एक बिल्डिंग बांधली, बाकीच्यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये पाठवून टाकलं, काही लोकांना बाहेर काढून टाकलं. आता रेंट देत नाही, आता त्या लोकांची फिकर करत नाही. मी निवडून आलो. मी सगळ्यात आधी काय केलं की बाबा या विकासकांनी त्याचा परफॉर्मन्स नाही, तो प्रोजेक्ट पूर्ण करू शकत नाही, त्याच्याकडे फायनान्स नाही, त्याला 13-2 मध्ये निष्कासित करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, 3 महिने झाले SRAंनी मला उत्तर नाही दिलं. अध्यक्ष महोदय, त्याच जय शिवसाईमध्ये त्यांच्या स्लम सोसायटीच्या इलेक्शन लागलेल्या. आपण अध्यक्ष महोदय कृपया ऐका, आपण यू विल ऑल्सो बी गेट शॉक. स्लम सोसायटीच्या इलेक्शन झाल्या, 2 पॅनल आपापसात लढली. एका पॅनलचे 10 निवडून आले, दुसऱ्या पॅनलचे 9 निवडून आले. आमदाराच्या पत्राला 3-3 महिने उत्तर लागत नाही. ज्या पॅनलचे 9 निवडून आलेले ते विकासकाकडे गेले, सांगितलं की आम्ही तुलाच रिटेन करतो. एक साध्या पेपरवर पत्र दिलं आणि सांगितलं निवडून आलेल्या एका सदस्याला डिस्क्वालिफाय करून टाका. आज पत्र दिलं, उद्या ऍडिशनल कलेक्टर SRAंनी हिअरिंग लावली, एका दिवसात डिस्क्वालिफाय करून टाकलं. का? निवडणूक होऊ नये, 9-9 झाले. ही गोष्ट झाली 10 मेला. आजची तारीख पहा. त्यानंतर वारंवार आजपर्यंत त्या स्लम सोसायटीला अध्यक्ष आणि सचिव आम्ही नेमू नाही शकलोय. 4 वेळा ती इलेक्शन लागली. जो इलेक्शन ऑफिसर असतो ना लोढा साहेब, त्याला मी अतिशय जबाबदारीने सांगतो, एक मंत्रिमंडळातला मंत्री हा SRA मध्ये फोन करतो, माझ्याकडे पुरावे आहेत, मी पुराव्याशिवाय बोलत नाही, फोन करतो आणि सांगतो इलेक्शन होऊ नये द्यायची. 2 वेळा इलेक्शन ऑफिसर, इलेक्शन लागली, नोटीस आली, लोक जमली, इलेक्शन ऑफिसरनी फोन स्विच ऑफ करून टाकला. शेवटी मी SRAत गेलो, बोला काय फालतूगिरी लावून ठेवली आहे, पुनर्विकास होणार कसा? काय केलं? इलेक्शन ऑफिसर बदली केला, नवीन इलेक्शन ऑफिसर नेमला. तो इलेक्शन ऑफिसर सुद्धा कधी म्हणतो पाऊस जास्त पडलाय, निवडणूक लावतो, निवडणुकीच्या दिवशी येतच नाही. आज अध्यक्ष महोदय 4 वेळा सेक्रेटरी आणि अध्यक्षाची स्लम सोसायटीची इलेक्शन होऊ शकली नाही, केवळ अधिकाऱ्यांच्या रॅकेटमुळे. कसं आपण पुढे जाणार अध्यक्ष महोदय? कसं पुढे जाणार? माझा एक शेवटचा विषय आहे, तेवढंच मी बोलून सांगणार आहे. अध्यक्ष महोदय, काय आहे की यापूर्वी आम्ही काय केलं, 2.5 वर्षामध्ये काय झालं, आता आपण काय करतोय, हे सगळं आपण वारंवार राजकारण करत राहू. पण अध्यक्ष महोदय, एक सरळ सोपा GR आपल्याला सगळ्यांना मान्य आहे की एका अधिकाऱ्याची एका डिपार्टमेंटमध्ये नेमणूक झाली की 3 वर्षानंतर त्याची बदली करायची असते. मग अध्यक्ष महोदय SRA मध्ये ते का होत नाही? SRA मध्ये का होत नाही? एवढ्या राजकारणाची उलथापालथ झाली, 4 पक्षाचे 8 पक्ष झाले, वेगवेगळी समीकरणं जुडली गेली. पण 2017 साल से रईस भाई जो अधिकारी थे ना, 2017 से, तभी कौन था पावर में? शिवसेना यूनाइटेड, बीजेपी. उसके बाद आया महाविकास आघाड़ी, उसके बाद आए शिंदे साहब, अजीत दादा, और ये पहले अजीत दादा भी नहीं थे, शिंदे साहब और बीजेपी, उसके बाद अजीत दादा ज्वाइन हुए, अब ये 3 आए. एवढी वेगवेगळी समीकरणं होऊन 3 अधिकारी जे SRAचे डिसिजन मेकिंग आहेत ते अजूनही तिकडेच आहेत. 8 वर्ष झाली अध्यक्ष महोदय. बावनकुळे मॅडम ज्या या रजिस्ट्रार आहेत, ज्या या इलेक्शन जबाबदारी घ्यायची त्यांची ज्यांच्यावरील जबाबदारी आहे, निबंधक आहेत, 2018 सालची नियुक्ती आहे, 7 वर्ष झाले. का बदली होत नाही अध्यक्ष महोदय? सरकार बदलतायत, मंत्री बदलतायत, म्हणजे सरकार आणि मंत्री जबाबदार नाहीये. विकासक ठरवणार आता मुंबई कशी चालणार. अध्यक्ष महोदय, उत्तरं मिळाली पाहिजेत. मिटकर 2017 सालची त्यांची नियुक्ती आहे, 8 वर्ष झाले अजून बदली नाही. अध्यक्ष महोदय, वाणी नावाचे इंजिनियर आहेत, 17 वर्ष झाले. यांचं मूळ डिपार्टमेंट कुठलं आहे माहितीये? वॉटर रिसोर्सेस. वॉटर रिसोर्सेसचा इंजिनियर आहे, 17 वर्षापूर्वी SRAत आलाय. आज SRA मध्ये तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बनला, त्याची अजूनही बदली नाही झाली. 17 वर्षापूर्वी कोणाचं गव्हर्नमेंट होतं, आता कोणाचं गव्हर्नमेंट आहे, तेव्हाचे आमदार होते नाही, अजून आहेत नाही माहिती नाही, पण वाणी आहेत तिकडे आहेत. जोपर्यंत अध्यक्ष महोदय 7-7, 8-8 वर्ष अधिकाऱ्यांच्या बदल्या होणार नाहीत ना, तोपर्यंत माझ्यासारखे किती आमदार इकडे येऊन ओरडू दे, किती 13-2च्या नोटिसा पाठवू दे, मुंबईचा विकास होऊ शकणार नाहीत. हे सगळे विकासकाला मिळालेले लोक आहेत. माझी आपल्याद्वारे विनंती आहे, राजकारण व्हायचंय तेव्हा होईल, निवडणुका येईल तेव्हा तुम्ही किती चांगले आम्ही किती चांगले बोलत राहू, पण मात्र
मुंबईच्या सामान्य गरिबांना जर आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर कुठेतरी या SRA ला आपण वटणीवर आणलं पाहिजे. त्याकरता माझी सरकारला सुद्धा विनंती आहे, सरकारच्या मंत्र्यांना सुद्धा विनंती आहे, कोणतरी तुमच्याकडे येतं, तुमची जी खाती नाहीत, तुम्ही मुंबईचे नाही, कशाला फोन करून दुसऱ्यांच्या मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करता. या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, मी अतिशय जबाबदारीने सांगतो, मी असं बोलणार नव्हतो पण मला बोलायला भाग पाडलं गेलं. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की जे 43 SRA प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये आहेत हे लवकरात लवकर मार्गी लागावे. आज जसं मोठ्या मनाने मी गौतम नगरसाठी सरकारचं अभिनंदन केलंय, पुढच्या 2-3 वर्षानंतर किंवा पुढच्या निवडणुकीच्या पूर्वीचं जे भाषण असेल, माझी आपल्याला विनंती आहे सरकारने असं काम करावं की 43 ते 43 प्रकल्प माझ्या मतदारसंघातले मार्गी लागले, म्हणून मला सरकारचं अभिनंदन करता आलं पाहिजे. असं काम सरकारने करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला वेळ दिलात म्हणून मी आपले आभारी आहे. धन्यवाद. मिहीर कोटेचा. अध्यक्ष महोदय, एक मिनिट. 293चा विरोधकांचा कोटेचा साहेब, असं आहे, UBT, मग BJP, मग काँग्रेस, मग शिवसेना, मग राष्ट्रवादी, शरद पवार आणि राष्ट्रवादी असा क्रम आहे. त्या क्रमानुसार आपण जातोय. ते NCP नंतर तुम्हाला घेतो. अध्यक्ष महोदय, एक मिनिट. याच्यानंतर काँग्रेस आहे. काँग्रेसमध्ये पहिले संजय मेश्राम आहेत, मग ज्योतिताई गायकवाड आहेत, मग आपण आहात. अध्यक्ष महोदय, विरोधकांचा 293च्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी मी उभं आहे. आताच विधानसभा सदस्य वरुण सरदेसाई यांनी खूप फोकस्ड भाषण केलं आणि सांगितलं मी राजकारण करत नाही, पण जे मुद्दे होते ते मांडले. पण 1 तास या सभागृहात जो पहिला भाषण आम्ही ऐकला तो फक्त आणि फक्त राजकारणाचा होता. अध्यक्ष महोदय, विधानसभा सदस्य आदित्य ठाकरेजींनी खूप डिटेलमध्ये भ्रष्टाचार, पर्यावरण, कशा प्रकारे मुंबई संपत आली या विषयावरती भाषण चालू करण्याच्या आधी उर्दूचा एक शेर त्यांनी इकडे सांगितलं. मलाही एक शेर सांगायचंय. 100 चूहे खाके बिल्ली हज को चली. अध्यक्ष महोदय, 100 चूहे खाके बिल्ली हज को चली. मुंबईमध्ये गेल्या 25 वर्षात मुंबई लुटली कोणी, मुंबईमध्ये भ्रष्टाचार कोणी केलं हे सर्वांना माहिती आहे. आता अध्यक्ष महोदय, त्यांनी बरेच विषय मांडले. नगरसेवक नाही आहेत, मुंबई महानगरपालिकाची निवडणुका होत नाही आहेत. पण अध्यक्ष महोदय, मला अजूनही आठवतोय, मी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. 227 सीटवरनं 236 सीट करायची आणि त्या माध्यमाने वॉर्डाची बाउंड्रीची पुनर्रचना करायची. आता साधारणपणे ते पुनर्रचना करण्याचा काम हे मुंबई महानगरपालिकाचे असेसमेंट डिपार्टमेंट करते. पण अध्यक्ष महोदय, जो देशाचा 1 नंबरचा पॉलिटिकल एनालिस्ट आहे त्यांच्याकडनं आणि परम्युटेशन कॉम्बिनेशन मध्ये सर्वात जास्त आपली सीटा कशा निवडून येणार तशी पुनर्रचना केली. त्यांनी जे पेन ड्राईव्ह दिली तीच पेन ड्राईव्ह मुंबई महानगरपालिकांनी सजेशन ऑब्जेक्शन साठी पब्लिश केली आणि हे निवडणुकाची वार्ता करतायत. अध्यक्ष महोदय, कचरा पूर्ण मुंबईमध्ये कचऱ्याचा ढग आहे. जिकडे बघाल तिकडे कचरा आहे. अध्यक्ष महोदय, 2 दिवसाआधीच मी लक्षवेधी लावली होती. पूर्ण मुंबईचा कचऱ्याचा कंत्राट यांनीच दिला होता. साधारणपणे एखादा कचरा उचलायचा कंत्राट आपण 3 वर्ष 5 वर्ष देणार, पण यांनी 25 वर्षासाठी दिलं. पर्यावरण मंत्री झाले, पण मुंबईचा उपनगरातील राहणारे मुंबईकरांना यांचा नेमणूक केलेला कचऱ्याचा कंत्राटदारमुळे जो 365 दिवस दुर्गंधी वास सोसावा लागतो त्यावर तर पर्यावरण मंत्र्यांनी काही केलं नाही. अध्यक्ष महोदय,
कशा प्रकारे महानगरपालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा हेल्थसाठी पण आपण काळजी घेतली पाहिजे, हे सर्व बोलताना ते बोलले की मलाही प्रॉब्लेम होता, मला भुरकट दिसत होता, मी जमिनीवरती बसायचो, मग थोडं पुढे जाऊन बसायचो जमिनीवरती. अध्यक्ष महोदय, बॉम्बे स्कॉटिश स्कूल पहिल्या दिवशीपासून तिकडे बेंचीस आहेत. बॉम्बे आहे स्कॉटिश स्कूलमध्ये जमिनीवरती विद्यार्थी का बसायचे हे मला कळत नाही. बॉम्बे स्कॉटिश स्कूल. अध्यक्ष महोदय, म्हणजे बोलताना आपण काय बोलतो हे तर लक्षात घ्या. आपण कोणत्या शाळेत शिकून आलोय. जाऊ द्या. अध्यक्ष महोदय, हॉस्पिटल बोलले शासनाने आपला दवाखान्याची सुरुवात केली, औषध नाही, हॉस्पिटलमध्ये औषधं नाही आहे, अवस्था वाईट आहे. अध्यक्ष महोदय, आता मुरजी पटेल नाही आहेत माझे मित्र, रईसभाई आहेत. रईसभाईंना माहिती आहे 7 हिल हॉस्पिटल हैदराबाद की कंपनी को रईसभाई किसने बेचा? 7 हिल हॉस्पिटल यांनी विकली. आणि आज या सभागृहात विषय मांडणी करतायत भ्रष्टाचाराचे. हैदराबादची कंपनीला विकली यांनी. अध्यक्ष महोदय, मला एक सांगा, आरोग्य हॉस्पिटलवरती एवढे बोलले. अध्यक्ष महोदय, पुन्हा मी सांगतो, पूर्ण जगाला ज्यांनी बंद पाडला त्या महामारी कोविड मध्ये यांनी काय केलं? सत्तेत हे होते जम्बो कोविड सेंटर. अभी रईस भाई, ये तो ऑन रिकॉर्ड है, FIR हुआ है. मुलुंड मध्ये जो जम्बो कोविड सेंटर होता त्याचा जे मेडिकल मॅनेजमेंटचा जो कॉन्ट्रॅक्ट होता त्याचा डॉक्टर्स, नर्सेस, वॉर्ड बॉयज. अध्यक्ष महोदय, आमचा वॉर्ड ऑफिसरचा ऑन रेकॉर्ड रिमार्क आहे ज्याच्यावरती FIR झाली की यांनी ज्यांना त्यांच्याच पक्षाचा एका व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. अध्यक्ष महोदय, त्या म्हणजे तुम्ही कबूल करतायत ना, त्या काळात तुम्ही घोड केला ते कबूल करतायत, त्या काळात घोड केला ते कबूल करतायत. अध्यक्ष महोदय, जम्बो कोविड सेंटर मध्ये भ्रष्टाचार आला लक्षात. वरुणजी, मला हे सांगा, पूर्ण मुंबईत एकही कॉन्ट्रॅक्टर नाही भेटला. बिल्डरला नेस्को सेंटर बांधायला दिलं ना. एका बिल्डरला नेस्को कोविड सेंटर बांधायचं कॉन्ट्रॅक्ट दिलं. यांना कोणी भेटत नव्हता. बिल्डर कुर्स्या, पंखे, पलंग हे सर्व सप्लाय करत होतं. आणि आज हे विषय करतायत की भ्रष्टाचार चाललाय महानगरपालिकेत. अध्यक्ष महोदय, रस्त्यावरती बोलले. आज सर्व पूर्ण मुंबई बघते 50% CC रोडचे काम झाले, पण त्या CC रोडवरती आता खड्डे तर नाहीये. अध्यक्ष महोदय, 25 वर्ष काळा श्वेतपत्र जे पैसे मुंबई महानगरपालिकाने रोडवरती खर्च केले ना, तेवढा पैशात तर चांदीचे रोड झाले असते. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे विसंवाद बघा. कोविड मध्ये ऑक्सिजन टँक सप्लाय करायचा कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं? हायवे कन्स्ट्रक्शन कंपनी. अध्यक्ष महोदय, कोविड मध्ये लोक मरत होती, त्यावेळी यांना लक्षात आलं की राणीचे बागेत आपण दुर्मिळ प्राणी आणले पाहिजे कोविडच्या काळात. आणि म्हणून कोविडच्या काळात राणीच्या बागेत दुर्मिळ प्राणी आणण्यासाठी 300 कोटी रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट त्यांनी केलं. अध्यक्ष महोदय, अभिमानाने सांगतो, मी प्रेस कॉन्फरन्स घेतली, पुरावे दिले. निविदा निघाल्यानंतर त्यांना ती निविदा रद्द करावी लागली. मला अभिमान आहे, मुंबईकरांचे घामाचे 300 कोटी रुपये मी वाचवले. अध्यक्ष महोदय, हे भ्रष्टाचाराची वार्ता करतात. अध्यक्ष महोदय, CC रोड एक त्यांनी 675 कोटी रुपयाचा ट्रेंचिंग कॉन्ट्रॅक्ट काढला होता. अध्यक्ष महोदय, ऑन रेकॉर्ड आहे.
10 पॅकेजेस होते. आम्ही आयुक्त महोदयांना लेटर दिलं होतं की हे 10 पॅकेजेस या 10 कंपन्यांना या रकमामध्येच लागणार. आणि 2 दिवसाने ज्यावेळी ते निविदा उघडण्यात आली तर जसं आम्ही लिहून दिलं होतं तसंच 10 पॅकेजचे 10 कॉन्ट्रॅक्टर 10 रक्कम तशीची तशी हे कार्टलायझेशनचा भांडाफोड आम्ही केला. अध्यक्ष महोदय, हे या सभागृहात भ्रष्टाचाराची वार्ता करतायत. अध्यक्ष महोदय, हे सर्व सोडा. मृत रुग्णांचे बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले, मजुरांसाठी खिचडीचे कॉन्ट्रॅक्ट, आता खिचडीचे कॉन्ट्रॅक्ट मध्ये पण पैसे खाल्ले. आता म्हणणार आम्ही आरोप करतोय. अरे अध्यक्ष महोदय, पुरावे दिले. ज्याला खिचडीचा कॉन्ट्रॅक्ट भेटला होता, महानगरपालिकेने 1 तारीखला दुपारी 12 वाजता जर त्याच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केले तर 12 वाजता